दाता होता कालातीता दाता श्रीराम मंदहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित वृन्द्यानुत सन्धान परसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शील शौर्य निज भाव भव्य मालोल नव्य श्रीराम बाल सूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सनकामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मंदहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित वृन्द्यानुत सन्धान परसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम इंदुवदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाग्य श्रीराम दशरथनन्दन दशमुख भञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम दशरथनन्दन दशमुख भञ्जन दशावतारि जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुख भञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे तु जानकी रमणा जय तु स्वानंद पूर्णा जय तु कानन विहारा जय
जयतु सुजनमन्दारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् राम राम जय राजा राम राम जय सीताराम राम राम जय राजा राम राम जय सीताराम धाता त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता काला दीता दाता श्रीराम मन्दहासं मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत स्कन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमाला शतशूरा श्रीराम शीलशौर्य निज भाव भव्य मालोल नव्य श्रीराम बालसूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सनकामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम बिन्दुवदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाग्य श्रीराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम जानकी मोहन जय जनहित जीवन जय जागृत विग्रह जय सुग्रीवमित्र जय हम लगे बच्चे
स्वानन्दपूर्णा जयतु काननविहारा जयतु सुजनमन्दारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् राम राम जय राजा राम राम जय सीताराम राम राम जय राजा राम राम जय सीताराम दाता त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता काला दीता दाता श्रीराम मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शीलशौर्य निज भाव भव्यमालोल नव्य श्रीराम बालसूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सनकामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम इंदुवदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाग्य श्रीराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि
जयतु जानकी रमणा जयतु स्वानन्दपूर्णा जयतु काननविहारा जयतु सुजनमन्दिरा सदैकान्तपरायणाः प्रविशन्ति परं देवं नारायणमनामजम् उच्चक्रमान्तगत्वेन कुर्युः पूजां हरे सदा लक्ष्म्यादे क्रमशः पूजां ज्ञात्वा भागवतात्ति स्वतन्त्रपूज्यता बुद्ध्या न दद्युः किञ्च कस्यचित् ब्रह्माद्याः न संज्ञाये वर्णत्वेनोदिताश्रुतौ मानवाख्याश्च मुनयः तान् यजन्ति न चेतरान् पितृत्वेन गुरुत्वेन साक्षात् भागवतत्वतः अपभ्रष्टा अवेदाश्च ब्रह्माद्याख्यादिता अपि देवसंज्ञाश्च दीनत्वात् पूजयेयुर्न तान् क्वचित् यद्भागवतबुद्ध्यैव दत्तं ब्रह्मादयस्वरा वैदिकाः प्रतिगृह्णीयुः अपभ्रष्टास्तथेतरत् यथा क्रमपरिज्ञानात् एकान्तित्वाच्च केवलम् अच्छिद्रात्वाच्च नियतो मोक्षोऽन्यत्र विपदविडम्बनं विष्णो भक्तिर्विशेषेण मोक्षावाप्तौ हि कारणं तद्भक्तेषु क्रमेणैव रमाद्येषु तदन्तरं तृतीयवैराग्यं न चान्यन्मोक्षकारणम् एतत्साधनता हेतोः तदन्यद्धिविधीयते अतोऽन्यत् सर्वकृच्छापि गच्छेदेवाधरन्तमः अस्मिन् सुनिश्चितो नित्यं मोक्ष्ये वान्यो कोऽपि सन् तस्तेषां क्रमं वक्ष्ये देवानां यः श्रोषुरः पृथिवी सर्वभूतेभ्यः सदा सर्वगुणैर्वरा रसः सारो वरश्चेति शब्दा एकार्थवाचकः पृथिव्याः वर्णश्रेष्ठस्तस्मादोषधि देवता सोमस्तस्मात्तु पुरुषो रुद्रो यत्कौंस्य देवता तस्मात् सरस्वती वाक्यश्रेष्ठा स्यात्स्वरूपिणी सैव श्रेष्ठा ततो वायुः वरिष्ठः सामनामकः समत्वात् सर्वभूतेषु सामनाम्नां च देवता ततश्रेष्ठतमो विष्णुः श्रेष्ठतमः सदा श्रेष्ठतमश्रेष्ठतमाचापि परमात्मपरो विभुः परमर्थियुतत्राच्च परार्थ्य इति कथितः इति सारनिर्णये अतिशयेन परमर्थिगुणः परमः परार्थः उत्तमेभ्योऽपि अधिपरमोत्तमम् एव न तु परमपरार्थ्यरसतमत्वं परस्मादासमन्ताद्रथं रद्धं हि परार्थं तेन उत्तमत्वेन ज्ञेयं परार्थी तेन असङ्ख्यागोचरत्वेन ज्ञेयं परार्थ्यं परार्थोत्तमं परार्थी तेन असङ्ख्यागोचरत्वेन ज्ञेयं परार्थ्यम् इत्यतः परार्थित्वं श्रियो भवति श्रियो परार्थ्यः भगवान् अतः रसानां रसतमः परमः परार्थ्यः पृथिव्याः सोमवरुणयोश्च ओषध्यब्देवतात्वेन रुद्रस्य च लिङ्गदेवतात्वेन प्रसिद्धेः ऋगादीनामेव विमर्शः क्रियते कतमर्गित्यादिना तज्ज्ञानस्य विशिष्टफलत्वाच्च वाचश्च सरस्वतीत्वेन प्रसिद्धेः वाग्ऋचोः ऐक्याच्च न विमर्शः कृतः विशेषात् प्राणसंयुक्ता वागर्गित्यभिधीयते ऋगताविति धातोर्हि ऋक्त्वं सर्गाभिमानिनी विशेषसंयोगहीना यथा सैव सरस्वती तदा तस्यापरासैव प्राणसंयोगिनी मता प्राणयोगवियोगाभ्यां सैषैकापि विभिद्यते वागे वर्क्तच्छ्रुतौ प्रोक्ता प्राणः सामेति कीर्तितः अक्षयाद्गतिरूपत्वादक्षेषु रमणादपि अक्षरं भगवान् विष्णुः ओमित्युच्चत्वहेतुतः इति शब्दोऽन्यथा भावनिवृत्त्यर्थ उदाहृतः एवमत्युच्च एवासौ सर्वदैतद्धृति स्थितः उद्गीयमान उद्गीतो भगवान् पुरुषोत्तमः तस्मादोमित्यनुज्ञानं कुर्वन्त्येते जनाः सदा त्वदुक्तं तत्तथा कुर्याद् भगवानेव केशवः इत्यभिप्रायतः शब्दः प्रवृत्तः स पुरातनैः तदेतरज्ञैस्तु जनैः स्वानुज्ञेति प्रतीयते ओमित्यजं पूर्णवाची समृद्धिर्ह्योमितीरिता समृद्धस्ते हि कामोऽयमित्यनुज्ञाथवा भवेत् अतः समृद्धिवाची स्याद्धरेरों शब्द ईरितः इति वादीयतेऽनुज्ञा हरिस्तव समृद्धितः वाक्प्राणौ दम्पती चापि संसृज्येते जनार्दने मुक्तौ तत्प्रसादेन संसृज्यन्ते ततः परे
तद्दारेणैव साक्षात् प्राणः संसृज्यते हरौ तेनैव विष्णुने यञ्चत्रयी विद्या प्रवर्तते ओमित्युक्त्वा हि तद्व्याख्या सर्वैर्मन्त्रैः प्रवर्तते ॐ नामकस्य पूजार्थं विष्णोरेव सदैव हि महिम्ना सारभूतेन विष्णुना ज्ञोज्ञ एव च कुरुतः कर्मणाज्ञस्य मुक्तिर्ज्ञस्य भवेत्तु सा स्वयोग्यन्तु परिज्ञानं यत्तस्योपनिषत् स्मृतम् अक्षरं भगवान् विष्णुः तस्योपप्रणवस्मृतः उपाख्यातु तद्व्याख्येत्येवमाह श्रुतिः परा इति तार्तीये परार्धं परमादुच्चं परार्धं तु ततोऽधिकं परार्धि स्यात् परार्ध्यमिति तत्परं परतः परमाच्चैव परार्धो वायुरीरितः परार्धिनी श्रीरुद्दिष्टा परार्ध्यो भगवान् हरिः इति शब्दनिर्णये देवासुराः वै यत्र संयेतिरे उभये प्राजापत्याः तद्धदेवाः उद्गीतम् आजह्नुः अनेन अनभिभविष्याम इति तेह नासिक्यं प्राणमुद्गीतम् उपासाञ्चक्रिरे तं ह असुराः पाप्मना विविधुः तस्मात् तेन उभयं जिघ्रति सुरभि च दुर्गन्धि च पाप्मना ह्येष विद्धः अथः वाचमुद्गीतमुपासाञ्चक्रिरे तां ह असुराः पाप्मना विविधुः तस्मात् तया उभयं वदति सत्यञ्च अनृतञ्च पाप्मना ह्येषा विद्धा अथः चक्षुरुद्गीतमुपासाञ्चक्रिरे तद्ध असुराः पाप्मना विविधुः तस्मात् तेन उभयं पश्यति दर्शनीयञ्च अदर्शनीयञ्च पाप्मना हि एतद्विद्धम् अतः श्रोत्रमुद्गीतमुपासाञ्चक्रिरे तद्धासुराः पाप्मना विविधुः तस्मात् तेन उभयं शृणोति श्रवणीयञ्च अश्रवणीयञ्च पाप्मना हि एतद्विद्धम् अतः मनः उद्गीतमुपासाञ्चक्रिरे तद्ध असुराः पाप्मना विविधुः तस्मात् तेन उभयं सङ्कल्पते सङ्कल्पनीयञ्च असङ्कल्पनीयञ्च पाप्मना हि एतद्विद्धम् अतः य एवायं मुख्यः प्राणः तमुद्गीतमुपासाञ्चक्रिरे तं ह असुराः ऋत्वा विदध्वम् असुरीयथ अश्मानम् आखणं ऋत्वा विध्वंसेत् एवं यथा अश्मानम् आखणं ऋत्वा विध्वंसते एवं ह वै वसः विध्वंसते य एवं विधि पापं कामयते यश्च एनम् अभिदासति स एषः अश्माखणः नैवैतेन सुरभि न दुर्गन्धि विजानाति अपहतपाप्मा हि एषः तेन यदश्नाति यत्पिबति तेन इतरान् प्राणान् अवत्येतमु एव अन्ततो वित्त्वा उत्क्रामति व्याददात्येव अन्ततः इति तं ह अङ्गिराः उद्गीतमुपासाञ्चक्रे एतमु एव अङ्गिरसं मन्यन्ते अङ्गानां यद्रसः तेन तं ह बृहस्पतिः उद्गीतमुपासाञ्चक्रे एतमु एव बृहस्पतिं मन्यन्ते वाग्हि बृहती तस्याः एष पतिः तेन तं हायास्य उद्गीतमुपासाञ्चक्रिरे एतमु एव आयास्यं मन्यन्ते आस्याद्यदयते तेन तं ह बकोदाल्भ्यः विदाञ्चकार सः नैमिषीयानामुद्गाता बभूव सः स्मैभ्यः कामान् आगायति आगाताः ह वै कामानां भवति य एतदेवं विद्वान् अक्षरम् उद्गीतमुपास्ते इत्यध्यात्मम् उद्गीताख्यस्य विष्णोः विशिष्टप्रतिमा वायुरेव अतः सर्वोत्तमत्वज्ञानपूर्वकं तस्मिंस्ततोऽपि उत्तमत्वेन उपासित एव भगवान् सम्यक् फलं ददाति इति दर्शयति वाजो मुख्यधियेति च इति भगवद्वचनं यस्माद् वाजो स्मृतो विष्णुः वाजोर्मुख्यतजाखिलाः देवैः प्राणे जनार्दनः भागात्मकं तथा स्वं श्रोत्रात्मकं चैव सूर्यं चक्षुस्वरूपिणं रुद्रं मनस्वरूपं च शेषं चाहं स्वरूपिणं चित्तात्मकं च गरुडं पापेन विविधुस्वरान् असुरास्तैर्यतो विद्धास्तस्मात् ते दोषयोगिनः मुख्यवाजौ जरादेवा शरीरस्थे च सूर्यके विष्णुमुद्गीतनामानं तदा तञ्च विदध्वसुः यदा विदध्वसुः प्राणं विध्वस्तास्ते तदा सुराः अख्यन्याश्मानमेवाप्य लोष्टो विध्वंसते यथा प्रतिमां प्रेयसीं प्राप्य विष्णोः प्राणं तथा सुराः तस्मादादित्य संस्थेव शरीरस्थेऽपि चानिरे बलज्ञानात्मके दिव्याकृतिमत्युज्ज्वलात्मनि सर्वदेवोत्तमे विष्णुम् उपासीत ततोऽधिकम् अस्योपासनया देवाः सर्वे नामानि भेजरे इन्द्रो बृहस्पतिः शम्भुः इत्याद्याः प्राणगायतः प्राणस्य नामशब्दाश्च मुख्यतो विष्णुसंस्थिता इति प्रध्याने उद्गीताख्यं परं विष्णुम् उपास्त्याजह्नुरञ्जसा तथा विप्राण एवासौ प्रीतिमागादुपासितः इति च प्राणं प्राप्त्यैव विध्वस्ताः यथा सर्वे सुरास्तथा तदुपासकस्यश्चापि प्रतीपं दातुमिच्छति इति च एवं विदित्वा संसारान् मुक्तिमेष्यत्य संशयं विष्णुमप्यन्ततो वेत्ति प्राणवेत्ता यतस्फुटं वीति विष्णुः समुद्दिष्टः विशिष्टत्वात्तु सर्वतः
आददात्येव तं प्राणवेत्तान्ते तत्प्रसारतः प्राणात् परन्तु चे विष्णुं जीवांश्चैवावरांस्ततः ये विदुस्ते विदुः प्राणं नान्मीमता इति च अथ अधिदैवतं य एव असौ तपति तमुद्गीतम् उपासीत उद्यन्वा एष प्रजाभ्यः उद्गायति उद्यंस्तमः भयम् अपहन्ति अपहन्ताः वै भयस्य तमसः भवति य एवं वेद समान उ एवायं चासौ च उष्णः अयमुष्णोऽसौ स्वरः इति इमम् आचक्षते स्वरः इति प्रत्यास्वरः इत्यमुं तस्माद्वा एतमिमम् अमुं च उद्गीतमुपासीत अथ खलु व्यानमेव उद्गीतमुपासीत यद्वै प्राणिति स प्राणः यदपानिति सः अपानः अथ यः प्राणापानयोः सन्धिः सः व्यानः यः व्यानः सा वाक् तस्मादप्राणन्नपानन् अन्नवाचम् अभिव्याहरति या वाक् सर्क्तस्मादप्राणन्नपानन् ऋचम् अभिव्याहरति यर्क्तस्मादप्राणन्नपानन् सामकायति यत्सामः सः उद्गीतः तस्मादप्राणन्नपानन्नुद्गायत्यतो यान्यन्यानि वीर्यवन्ति कर्माणि यथाग्नेः मन्थनमजातेः सरणं दृढस्य धनुषः आयमनम् अप्राणन्नपानन्स्तानि करोति एतस्य हेतोः व्यानमेव उद्गीतमुपासीत अथ खलु उद्गीताक्षराणि उपासीत उद्गीत इति प्राणः एव उत्प्राणेन हि उत्तिष्ठति वाग्गीर्वाचः हि गिरः इत्याचक्षते अन्नम् अथ मन्ये हि इदं सर्वं स्थितं द्यौः एव उदन्तरिक्षं गीः पृथिवी यथा इमादित्यः एव उद्वायुः गीः अग्निस्थं सामवेदः एव उद्य सामवेद एव उद्यजुर्वेदः गीहिर्ग्वेदस्थं दुग्धेऽस्मै वाग्दोहं यः वाचः दोहः अन्नवानन्नादो भवति य एतान्येवं विद्वानुद्गीताक्षराण्युपास्ते उद्गीत इति अथ खल्वाशीः समृद्धिः उपसरणानि इत्युपासीत येन साम्ना स्तोष्यन्त्यात्तत्सामोपधावेद्यस्यामृचि तां ऋचं यदार्षेयं तं ऋषिं यां देवताम् अभिष्टोष्यन्स्यात्तां देवताम् उपधावेद्येन छन्दसा स्तोष्यन्स्यात्तच्छ तच्छन्द उपधावेद्येन स्तोमेन स्तोष्यमाणः स्यात् तं स्तोमम् उपधावेद्यां दिशम् अभिष्टोष्यन् स्यात् तां दिशम् उपधावेदात्मानम् अन्ततः उपसृत्य स्तुवीत कामं ध्यायन् अप्रमत्तः अभ्यासः ह यदस्मै सकामः समृद्ध्येत यत्कामस्तुवीत इति यत्कामस्तुवीत इति आदित्यसंस्थितो नित्यं प्राणस्तपतिनापरः प्रकाशनं च तपनं काष्ठवत् सूर्यकं भवेत् सूर्यमण्डलको वायुः उदयास्तमयोज्झितः अभिप्रजाभ्य उद्यंश्चैवोद्गायति जनार्दनम् आदित्यमण्डलस्थश्च सर्वप्राणिगतस्तथा वायुः समान एवायम् उष्णोऽसावपि च स्फुटं तस्मादस्मिन्नमुष्मिन् वाप्युद्गीताख्यं जनार्दनम् उपासीत विमोक्षाय सर्वकामाप्तये तथा इति च केशवस्वस्वतन्त्रत्वात् तद्रतेर्मारुतस्वरः शरीरस्थश्च सूर्यस्थः प्रतिपत्या समन्ततः मां प्रतीत्यत एवासौ प्रत्यास्वर उदाहृतः प्राणाद्यास्त्रिविधाः पञ्चप्रधानो वायुरेव च मुख्यपञ्चकरूपः सन् गरुडो मध्यपञ्चकः अवमः पञ्चकस्त्वन्ये प्राणाद्यास्तस्य सूनवः इति त्रेधा विभागोऽयं विभागोऽन्यश्चतुर्थकः प्राणापानो शेषवीन्द्रौ तथोदानसमानकौ रुद्रेन्द्रौ तत्परश्रेष्ठो वायुर्व्यान उदाहृतः तस्मिन्नुद्गीतनामानम् उपासीत हरिं परं योऽसौ व्यानकतो विष्णुः स वाग्ऋक्सामकस्वता उद्गीते च स एवैकस्तस्माद्यानाधितत्क्रियाः उद्गीतनामा भगवान् स्थितो व्यानादिपञ्चके वीर्यवत्कर्मकृत् तस्माद्व्यान एव उदाहृतः तस्माद्व्यानगतं विष्णुम् उपासीत इव नित्यशः यद्यप्येको हि भगवान् सर्वदा सर्ववस्तुकः अनूनोद्रिक्तमहिमः निर्विशेषः सदैव च तथापि तत्क्रियाभेदान्नामरूपादिकं सत्त्वेऽपि पूर्णैश्वर्यैकहेतुतः अविशेषोऽपि भगवान् सर्वशक्तित्वहेतुतः विशेषहेतुकं सर्वं करोत्यभिकृतः सदा उद्गीताक्षरकं चैव प्राणादिषु च संस्थितम् आशीस्समृद्धिहेतुष्वप्यखिलेषु व्यवस्थितम् एकमेव हरिं वेद यस्य सर्वोष्टमाप्नुयात् इति च उच्छब्दवाच्याः प्राणाद्याः अन्नाद्यास्थित
आत्मानं परमात्मानम् अन्तरस्सर्वतो अन्ततः सर्वोत्तमत्वेन सर्वत्र उपसृत्य ओमित्येतदक्षिणम् उद्गीतम् उपासीत ॐ इति हि उद्गायते तस्य उपव्याख्यानं देवाः वै मृत्योः बिभ्यतः त्रयीं विद्यां प्राविशं ते छन्दोभिः आच्छादयन् यदेभिराच्छादयन् तच्छन्दसां छन्दस्त्वं तानु तत्र मृत्युः यथा मत्स्यम् उदके परिपश्येद् एवं पर्यपश्यत् ऋचि साम्नि यजुषि तेनुवित्वा ऊर्ध्वाः ऋचः साम्नः यजुषः स्वरमेव प्राविशन् यदा वा ऋचम् आप्नोति ओमित्येव अतिस्वरति एवं सामैव यजुः एषः उस्वरः यदेतदक्षरम् एतदमृतम् अभयं तत्प्रविश्य देवाः अमृताः अभयाः अभवन् सः यः एतदेवं विद्वान् अक्षरं प्राणोत्येतदेव अक्षरं स्वरम् अमृतमभयं प्रविशति तत् प्रविश्य यदमृताः देवाः तदमृतो भवति स्वरतेस्तु स्वरो विष्णुः तद्रतेर्वाजुरुच्यते वाजुस्वरे स्वरं विष्णुमोमाख्यं समुपासिरे देवास्तेनामृतं प्राप्ताः मुख्याख्यं मृत्युवर्जिताः मारणान् मृत्युरित्युक्ता दुर्गा तद्भगितस्वराः ओमित्युपास्यतं विष्णुं परमामृतमापिरे इति सञ्जाने ऊर्ध्वाः उत्तमाः अथ खलु य उद्गीतः स प्रणवः यः प्रणवः स उद्गीतः इत्यसौ वा आदित्यः उद्गीतः एष प्रणवः ओमिति ह्येष स्वरन्येति एतम एव अहमभ्यागाशिषं तस्मान् मम त्वमेकोऽसि इति ह कौशीतकिः पुत्रमुवाच रश्मीं स्त्वं पर्यावर्तयतात् बहवः वै ते भविष्यन्ति इत्यधिदैवतम् अथ अध्यात्मं य एवायं मुख्यप्राणः तमुद्गीतमुपासीत ओमिति ह्येष स्वर्णेति एतम एव अहमभ्यागाशिषं तस्मान् मम त्वमेकोऽसि इति ह कौशीतकिः पुत्रमुवाच प्राणां स्त्वं भूमानम् अभिगायतात् बहवो वै ते भविष्यन्तीति अथ खलु य उद्गीतः स प्रणवः यः प्रणवः स उद्गीतः इति होत्रशतनाद्दैवापि दुरुद्गीतम् अनुसमाहरति इत्यनुसमाहरति आदित्यसंस्थितो वायुः प्रणवस्तद्गतो हरिः प्रकृष्टत्वाच्च नेतृत्वात् गतित्वात् अखिलस्य च उद्गीत उच्चैर्गेयत्वात् स एव पुरुषोत्तमः स एव प्राणगोदेः ओमित्येव सदा जपन्न इत्येष भगवान् विष्णुर्ध्यायन्नेकं तमक्षरम् एकपुत्रो मुक्तिमेति ध्यायन् प्राणेषु रश्मिषु बहुपुत्रो विमुक्तः स्यात् तस्मात् ध्यायेत् तथा परम् इति च प्राणस्थं भूमानम् अभिगायत् उरुद्गीतम् अनुसमाहरति अनुरूपमेव करोति होत्रसदनस्थमग्निं भगवन्तं ध्यात्वा अन्यथा गानजं दोषम् अग्नौ ध्यात्वा हरिं परम् अपाकरोति तस्मात् तं ध्यायेदेवाग्निकं सदा इति त्रैविद्ये इयमेवर्गग्निः सामः तदेतरेतस्यां ऋच्यद्यूढं सामः तस्मादृच्यद्यूढं सामः गीयते इयमेव साग्निरमस्तत्सामः अन्तरिक्षमेवर्ग्वायुः सामः तरेतरेतस्यां ऋच्यद्यूढगं साम तस्मादृच्यद्यूढगं साम गीयते अन्तरिक्षमेव सा वायुरमस्तत्साम द्यौरेवर्गादित्यः साम तरेतरेतस्यां ऋच्यद्यूढकं साम तस्मादृच्यद्यूढकं साम गीयते द्यौरेव सारित्योमस्तत्साम नक्षत्राण्येवर्चन्द्रमाः साम तरेतरेतस्यां ऋच्यद्यूढकं साम तस्मादृच्यद्यूढकं साम गीयते नक्षत्राण्येव सा चन्द्रमाः अमस्तत्साम अथ यदेतरादित्यस्य शुक्लं भाः सैवर्गथ यन्नीलं परः कृष्णं तस्मात् साम तरेतरेतस्यां ऋच्यद्यूढकं साम तस्मादृच्यद्यूढकं साम गीयते अथ यदेवैतत् आदित्यस्य शुक्लं भाः सैव साथ यन्नीलं परः कृष्णं तदमस्तत्साम अथ यः एषः अन्तरादित्ये हिरण्मयः पुरुषः दृश्यते हिरण्यश्मश्रुः हिरण्यकेशः आपृणखात् सर्व एव सुवर्णः तस्य यथा कप्यासं पुण्डरीकमेवम् अक्षिणी तस्योदिति नाम स एष सर्वेभ्यः पाप्मभ्यः उदितः उदेति हवै सर्वेभ्यः पाप्मभ्यः एवं वेद तस्यर्चसाम जगेष्णौ तस्मादुद्गीतः तस्मात्त्वेवोद्गातै तस्य हि गाता स एषः ये च
अमुष्मात् पराञ्चः लोकाः तेषां चेष्टे देवकामानाञ्च अधिदैवतम् अथ अध्यात्मं वागेवर्प्राणः साम तरेतरेतस्यां धृच्छद्यूढकं साम तस्माद्धृच्छद्यूढकं साम गीयते वागेव सा प्राणः अमस्तत्साम चक्षुरे वर्गात्मा साम तरेतरेतस्यां ऋच्छद्यूढकं साम तस्मादृच्छद्यूढकं साम गीयते चक्षुरेव सात्मामस्तत्साम श्रोत्रमेवर्ङ्मनः साम तरेतरेतस्यां ऋच्छद्यूढकं साम तस्मादृच्छद्यूढकं साम गीयते श्रोत्रमेव सा मनो अमस्तत्साम अथ यदेतदक्ष्णः शुक्लम्भाः सैवर्गथयन्नीलं परः कृष्णं तत्साम तरेतरेतस्यां ऋच्छद्यूढकं साम तस्मादृच्छद्यूढकं साम गीयते अथ यदेवैतदक्ष्णः शुक्लम्भाः सैव साथयन्नीलं परः कृष्णं तदमस्तत्साम अथ यः एषः अन्तरक्षिणी पुरुषः दृश्यते सैवर्तत्साम तदुक्तं तद्यजुस्तद्ब्रह्म तस्य एतस्य तदेव रूपं यदमुष्यरूपं यावमुष्य गेष्णौ तौ गेष्णौ यन्नाम तन्नाम स एष ये च एतस्मादर्वाञ्चः लोकाः तेषां चेष्टे मनुष्यकामानाञ्च इति तद्ये इमे वीणायां गायन्ति एतन्ते गायन्ति तस्मात् ते धनसनयः अथ य एतदेवं विद्वान् साम गायत्युभौ साम गायति सः अमुनैव स एष ये च अमुष्मात् पराञ्चः लोकाः तांश्च आप्नोति देवकामास्तांश्च अथ अनेनैव ये च एतस्मादर्वाञ्चः लोकाः तांश्च आप्नोति मनुष्यकामांश्च तस्मादु हैवं विरुद्गाता ब्रूयात् तन्ते आगायानि इत्येषः ह्येष कामगानस्य ईष्टे य एवं विद्वान् साम गायति साम गायति अग्निरसूर्यनीरेषु वायुस्थस्व सामदेवता उर्वीवियद्युशुक्लेषु ऋग्देवी स्था सरस्वती सेति भार्या हि वाग्देवी प्राणो महपतिलीरितः एवं तौ सामनामानौ उभावेवाप्युता हतौ अतो हि सामवेदो जन्म ऋक्सामात्मक ईरितः वागाश्वेवमेवैतौ वाक्प्राणौ सर्वदा स्थितौ तयोरन्तस्थितो विष्णुः कारकौ तस्य बाहुः ऋक्सामाभ्यां स उन्नामा पापोदगश्चोच्च एव च इत्यादि सत्तत्वे कप्यासरक्तपद्माक्षः सूर्यवश्चाक्षगश्च सः गायकस्तस्य विष्णोर्जः स स्वर्ग्यांश्च नृलोकान् कामान् दद्यान्नरश्चेत् स्यात् सुराणां च नृणामपि मोक्षतो गिरिराजुः स्यात् मुख्योद्गातो निरः इति च तस्मादुत्कीथ उच्चौसौ गायते गीयते क्षित गीयतेति च इति आत्मा जीवः सरस्वती चक्षुस्थाः जीवस्थो वायुरीरितः विदित्वातावभवदेवो तद्गन्ध्यायेद्धरं सदा इति मानसे दृश्यते ज्ञानदृष्ट्याय सूर्यचक्षुषिणैचैकरात् रङ्नामाज्ञातरूपत्वात् सामनित्यसमत्वतः उक्थमुत्थापकत्वाच्च यजुर्याध्यस्वरूपतः ब्रह्मसौ पूर्णरूपत्वादेवं सर्वाभिधानवान् इति च यथा बदरिकानाथः द्वारकानाथ इत्यपि अवाङ्नाथः पराङ्नाथः इति तद्वदिहोच्यते सर्वनाथोऽपि भगवान् सन्निधानविशेषतः इति च
सप्रवाहनः जैविरिः उवाच भगवन्तौ अग्रे वदतां ब्राह्मणयोः वदतोः वाचं श्रोष्यामि इति सः शिलकः शालवत्यश्चैकिताजनं दाल्भ्यम् उवाच हन्त त्वा पृच्छामीति पृच्छ इति होवाच का साम्नः गतिः इति स्वरः इति होवाच स्वरस्य का गतिः इति प्राण इति होवाच प्राणस्य का गतिः इत्यन्नमिति होवाच अन्नस्य का गतिः इत्याप का गतिरिति आप इति होवाच अपाङ्का गतिः इति असौ लोकः इति होवाच अमुष्यलोकस्य का गतिः इति न स्वर्गं लोकम् अतिनयेत् इति होवाच स्वर्गं वजं लोकं सामाभिसंस्थापयामः स्वर्गसंस्थावं हि साम इति तं ह शिलकः शालवत्यश्चैकिताजनं दाल्भ्यम् उवाच अप्रतिष्ठितं वै किल ते दाल्भ्यः साम यस्त्वेतर्हि ब्रूयात् मूर्धा ते विपतिष्यति इति मूर्धा ते विपतेदिति हन्त अहम् एतत् भगवतः वेदानि इति विद्धि इति होवाच अमुष्य लोकस्य का गतिः इत्यजं लोक इति होवाच अस्य लोकस्य का गतिः इति न प्रतिष्ठां लोकम् अतिनयेत् इति होवाच प्रतिष्ठां वयं लोकं साम अभिसंस्थापयामः प्रतिष्ठासंस्थापं हि साम इति तं ह प्रवाहणः जैविलिः उवाच अन्तवद्वै किल ते शालावत्यः साम यत्स्वेतर्हि ब्रूयात् मूर्धा ते विपतिष्यति इति मूर्धा ते विपतेरिति हन्त अहमेतद् भगवतः वेदानीति विद्धीति होवाच अस्य लोकस्य का गतिः इत्याकाश इति होवाच सर्वाणि हवा इवानि भूतानि आकाशादेव सपत्पद्यन्ते आकाशं प्रत्यस्तम्यन्ति आकाशो हि एव एभ्यः ज्यायानाकाशः परायणं स एष परोवरीयानुगीतस्य एषोऽनन्तः परोवरीयः हास्य भवति परोवरीयसः ह लोकान् जगति एतदें विद्वान् परोवरीयां समुद्गीतमुपास्ते तं हे एतम् अतिधन्वा शमुनकः उदरशाण्डिल्याय उक्त्वा उवाच यावत् एनं प्रयातमुद्गीतं वेदिष्यन्ते परोवरीयः हैभ्यस्तावदस्मिन् लोके लोकः जीवनं भविष्यति तथा अमुष्मिन् लोके इति स य एतमेवं विद्वानुपास्ते परोवरीयः एव हास्य अस्मिन् लोके जीवनं भवति तथाष्मिन् लोके लोके इति अग्निस्सामाभिमानी स्यात् वरुणस्तु स्वरात्मकः प्राणावराभिमानी तु सूर्य एव प्रकीर्तः अन्नाभिमानी दक्षश्च शक्रस्त्वभिमानवान् द्व्यात्मकश्च शुभः प्रोक्तः क्रमेणैवोत्तरोत्तराः क्रमेण मोक्षे प्राप्याश्च पूर्वेषोत्तरोत्तरा पूर्वेषामुत्तरोत्तराः इति निवृत्ते अग्नेः वागात्मकत्वात् उदकात्मकत्वात् स्वरस्य आदित्य एव प्राणोन्नं वै प्रजापतिः इति श्रुतेः आपः एव इन्द्रो द्यौर्वावरुद्रः इत्यादेश्च विशेषज्ञानसम्प्राप्त्यै जानन्तोऽपि परं हरिं भ्रुजुर्देवाश्चतुषः तदन्यस्य परात्मताम् इति ब्रह्मतर्के स्वर्गाभिमानि रुद्रं प्रति साम अभिसंस्थापयामः तत्स्तावकं हि साम मूर्धा ते विपतेरिति यः कश्चित् ब्रूयात् चेत् विपतिष्यति ब्रह्मैव हि पृथिव्यात्मा विष्णुराकाशनामकः आदीप्तत्वाद्विरीयांश्च परमो हरिरेव हि इति सत्तत्वे शुभाशुभानां दाहादौ साम्यात् सामाग्निरीरितः स्वो विष्णुस्सागरेरन्ता वरुणो तस्वरस्मृतः उदयाज्जगत्प्रणेतृत्वात् सूर्यः प्राण उदाहृतः अत्ता रुद्रस्तद्विरोधात् दक्षस्यादन्ननामकः स्वो विष्णुस्तद्रतिर्वाजुस्तद्गोमुक्तौ सदाशिवः अतः स्वर्गो स्वसंस्थत्वात् असाविति च कीर्तितः सर्वदेवान्तरत्वात् ब्रह्मादिं समुदाहृतः लोकोज्ञानस्वरूपत्वात् एतेषां परमो हरिः ब्रह्मतर्के आपालनादापः इन्द्रः अधिकं वरीयान् परोवरीयान् तत्परोवरीयः अस्य रक्षकं भवति यावतः द्वापरादिपर्यन्तम्
मटचीहतेषु कुरुष्वातिक्या सह जाययोषस्तिः चाक्रायणः इभ्यग्रामे प्रद्रानकः उवास सहेभ्यं कुल्माषान् खादन्तं बिभिक्षे तं होवाच न इतः अन्ये विद्यन्ते यच्च ये मे इमे उपनिहिताः इत्येतेषां मे देहि इति होवाच तान् अस्मै प्रददौ हन्त अनुपानम् इत्युच्छिष्टं वै मे पीतं स्यादिति होवाच न स्विदेते अपि उच्छिष्टामः इति न वा अजीविष्याम् इमान् न खादन्निति होवाच कामो म उदपानमिति सह खादित्वा अतिशेषान् जायायाः आजहार साग्रे एव सुभिक्षा बभूव तान् प्रतिगृह्य निदधौ सः प्रातः सञ्जिहान उवाच यद्बतान्नस्य लभेमहि धनमात्रां राजा असौ यक्ष्यते समा सर्वैः आर्त्विज्यैः वृणीत इति तं जाया उवाच हन्त पत इम एव कुल्माषाः इति तान् खादित्वा अहं यज्ञं विततमेयाय तत्र उद्गातॄन् आस्तावे स्तोष्याम विवेशस प्रस्तोतारम् उवाच प्रस्तोतर्या देवता प्रस्तावम् अन्वायत्तातां चेद अविद्वान् प्रस्तोष्यसि मूर्धा ते विपतिष्यति इत्येवमेव उद्गातारम् उवाच उद्गातर्या देवता उद्गीतमन्वायत्तातां चेद अविद्वान् उद्गास्यसि मूर्धा ते विपतिष्यति इत्येवमेव प्रतिहर्तारमुवाच प्रतिहर्तर्या देवता प्रतिहर्तारम् अन्वायत्तातां चेद अविद्वान् मूर्धा ते विपतिष्यति तेह समारताः तूष्णीम् आसाञ्चक्रिरे उपमाष्टका स्थूला मटचीति प्रकीर्तिता इति च निर्णये आसन्नयौवनायोषेदाटकीत्यभिधीयते इति च प्रद्रवन्ननार्थं प्रद्राणक इति लिथा इति च अथैनं निजनाना उवाच भगवन्तं वा अहं विविदिषाणि इत्युषस्तिरस्मि चाक्रायणा इति होवाच स होवाच भगवन्तं वा अहमेभिः सर्वैः आर्त्विज्यैः पर्यैशेषं भगवतो वा अहम् अवित्यान्यानवृषि भगवांस्त्वेव मे सर्वैः आर्त्विज्यैः इति तथा इत्यथ तर्ह्येते एव महति सृष्टास्तु अतां यावत्त्वेभ्यः धनं दद्याः तावन्मम दद्याः इति तथेतिह यजमानः उवाच अथ हीनं प्रस्तोतोपस्साद देवता प्रस्तावं तां चेदविद्वान् प्रस्तोष्यति मुद्धाते प्रतिष्ठि मागवाचत्कतमासा देवता इति प्राण इति होवाच सर्वाणि हवा इमानि भूतानि प्राणमेव अभिसंविशन्ति प्राणम् अभ्युज्जिहते सैषा देवता प्रस्तावम् अन्वायत्ता तां चेदविद्वान् प्रस्तोष्यः मूर्धाते व्यपतिष्यति अथ उत्तस्य मया इति अथ हैनम् उद्गातोपाससा अथ हैनम् उपसार उद्गार्या देवता उद्गीतन्वायत्ता तां चेदविद्वान् उद्गास्यसि मूर्धा ते विपतिष्यति इति मा भगवान् एव उचित्करमा सा देवता इत्यादित्यः इति होवाच सर्वाणि हवा इमानि भूतानि आदित्यमुच्चैः सन्तं गायन्ति सेषा देवतोद्गीतमन्वायत्ता तां चेदविद्वान् उद्गास्य मूर्धा ते विपतिष्यति तां चेद्विद्वान् प्रतिहरिष्यसि मूर्धा ते विपतिष्यति इति मा भगवान् कथमासा देवता इत्यन्नमिति होवाच सर्वाणि वा इमानि भूतानि अन्नमेव प्रतिहरमाणानि जीवन्ति देवता प्रतिहारम् अन्वायत्ता तां चेदविद्वान् प्रतिहरिष्यः मूर्धा ते व्यपतिष्यत् तथा उक्तस्य मया इति प्राणस्थविष्णुसूयन्ते यतस्ततः प्रस्तावदेवता आदित्यसंस्थितोष्णो यत्सदा सर्वगीतगीतपत्यग्निः भुङ्क्ते गानस्य देवता देवता तस्मात् एव पुरुषोत्तमः अन्नस्थैव जीवन्ति भूतान्येतानि विष्णुना प्रतिहार देवता तस्य प्रतिहारो हि भोजनम् इति च उच्चैः सन्तमुक्तं सन्तम् अथातः शौः उद्गीतः तद्धकोदाल्भ्यः ग्लावो वाहित्रेयः
तमन्येष्वानः उपसमेत्य ऊचुः अन्नं नो भगवान् आगायतु अशनायाम वा इति तान् होवाच इहैव मा प्रातः उपसमीयात इति तद्धबकोदाल्भ्यः ग्लावो वा मैत्रेयः प्रतिपालयाञ्चकार तेह यथैव इदं बहिष्पवमानेन स्तोष्यमाणाः संरब्धाः सर्पन्ति इत्येव माससृपुः तेह समुपविश्य हिञ्चक्रुः ओमदामों पिबामों देवो वरुणः प्रजापतिः सवितान्नमिहाहरदन्नपतेन्नमिहाहराहरोमिति दल्भपुत्रः बकः मित्रया पुत्रार्थे स्वीकृतः ग्लाववत्तूष्णीं स्थितत्वात् तया ग्लाव इत्युक्तः ग्लावनामको जातः अतः उभयथा अस्य निर्देशः भवति इत्यर्थः प्रसादार्थं बकस्यापि वाजनोक्तश्रूपिणः शौवोद्गीत इति प्रोक्तः रुद्रादीनां स्वरूपिणाम् उपासितः पौर्णमास्यां शौवोद्गीतेन केशवः सर्वाभीष्टं ददातीति प्रातरित्याहमारुतः ओमदामादिकं मन्त्रं वाजुनोक्तं देवताः वायुस्थविष्णुमुद्दिश्य हिङ्कृत्य प्रापुरीप्सितं देवो विष्णुश्च वायुश्च सर्वज्ञत्वात् क्रमेण तु वरुणौ वरणीयत्वात् सवितारो प्रसूदितः प्रजानां च पति तद्वत्क्रमादेव प्रकीर्तितौ इति च अयं वावलोकः हावकारः वायुः हायिकारः चन्द्रमाः अथकारः आत्मेहकारः अग्निकारः आदित्यः ऊकारः निहवः एकारः विश्वे देवाः औहोईकारः प्रजापतिः हिंकारः प्राणस्वरः अन्नं या वाग्विराड अनिरुक्तस्त्रयोदशाः स्तोभः सञ्चरः हुक्कारः दुग्धे अस्मै वाग्दोहं यो वाचः दोहः अन्नवानन्नादो भवति य एतामेवं साम्नाम् उपनिषदं वेद इति श्रीमच्छान्दोग्योपनिषदि प्रथमोऽध्यायः भूयतेऽत्राग्निहोत्रादिः हावकारस्त्रियं ततः हेत्याश्चर्यपदायाति हेतिवा सुखकृत्वतः हायिकारस्ततो वायुः अथेत्युक्तमनन्तरम् अनन्तर्यास्य सूर्यास्तथेतः नितराम् आह्वन्त्येनम् इतीन्द्रो निहस्मः इति सरस्वती सैवान्यदेवता प्रोक्ता जाता प्राणेन नीयते सर्वभागात्मकाया आचार्य विरचिते छान्दोग्योपनिषद्भाष्ये प्रथमोऽध्यायः। ओम समस्तस्य खलु साम्ना उपासनं साधु यत् खलु साधु तत्साम इत्याचक्षते यदसाधु तदसाम इति तदुताप्याहुः साम्नैनम् उपागादिति साधुना तदाहुः असाम्नैनम् उपागादित्यसाधुना एनम् उपागादित्येव तदाहुः अथ उता अथोताप्याहुः सामनोपतेति यत्साधु भवति साधुपतेत्येव तदाहुः असामनोपतेति यदसाधु भवति असाधुपत इत्येव तदाहुः स य एतदेवं विद्वान् साधु साम इत्युपास्ते अभ्यासोह साधवः
धर्माः आचगच्छेयुः उपचनमेयुः समस्तस्य पूर्णस्य साधुत्वात् सामनाम्नः विष्णोः उपासनं साधु सारत्वेन मेयं साम सारत्वेन धार्यं साधु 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 इत्येक एव अर्थः साधुत्वात् सामनामानं समस्तगुणपूर्तितः समस्तञ्ज उपासीत नारायणमनामयं सर्वसाम्नां देवतेति समुक्तः साधु भाक् इति सामसंहितायां लोकेषु पञ्चविधं साम उपासीत पृथिवी हिङ्कारः अग्निः प्रस्तावः अन्तरिक्षमुद्गीतः आदित्यः प्रतिहारः द्यौः निधनम् इत्यूर्ध्वेषु अथ आवृत्तेषु द्यौः हिङ्कारः आदित्यः प्रस्तावः अन्तरिक्षम् उद्गीतः अग्निः प्रतिहारः पृथिवीनिधनं कल्पन्ते हास्मै लोकाः ऊर्ध्वाश्च आवृत्ताश्च य एतदेवं विद्वान् लोकेषु पञ्चविधं साम उपास्ते नारायणाख्य उद्गीत उद्गेयः प्रणवेन यत् उद्गच्छन्ति यतोऽस्माद्वा वासुदेवादिमूर्तयः प्रथमावतारूपत्वात् वासुदेवः परः पुमान् प्रस्तावो निधनञ्चापि सङ्कर्षण उदाहृतः सङ्कर्षणो हि संहृतः प्रद्युम्नः परमेश्वरः हिङ्कार इति सम्प्रोक्तो हि इति सृष्टिरुदीर्यते प्रसिद्धता हि सृष्टिः स्यादनिरुद्धः परो विभुः प्रतिहार इति प्रोक्तः स हि कार्येष्विदं जगत् प्रतिहरेन्नित्यं मूर्तिप्रतिहृतेस्तथा ते पृथिव्यादिषु सदा तन्नामानः प्रतिष्ठिताः पृथिवीत्यादिशब्दार्थाः ते हि मुख्यत ईरिताः तत्सम्बन्धात् तदर्थत्वं पृथिव्यादेरमुख्यतः प्रथमादेव सस्यादेः पृथिवीत्वमुदाहृतम् अग्नित्वमदनाच्चैव ह्यन्तरीक्षणयोगतः अभावाद्व्यवधानस्य त्वन्तरिक्षमितीर्यते आदानादायुषश्चैव स आदित्य इतीरितः द्यौः क्रीडाकारणत्वाच्च तत्सर्वं हि परे हरौ इति च पञ्चात्मकं यो लोकेषु सर्वोपास्ते हरिं परम् ऊर्ध्वारः संस्थितास्तस्य पञ्चैव दशमूर्तयः मोक्षादिकमभीष्टं यत्कल्पान्तेस्य सदैव हि इति च वृष्टौ पञ्चविधं साम उपासीत पुरः वातः हिङ्कारः मेघः जायते स प्रस्तावः वर्षति स उद्गीतः विद्योतते स्तनयति स प्रतिहारः उद्गृह्णाति तन्निधनं वर्षति हास्मै वर्षति हय एतदेवं विद्वान् वृष्टौ पञ्चविधं साम उपास्ते पंचरूपन्तु यौ विष्णौ प्रञ्चरूपन्तु यौ विष्णुं पुरोवातादिषु स्थितम् उपास्ते वृष्टिरस्मै स्याद् वर्षयत्यस्य मुक्तिगान् सर्वभोगांश्च भगवान् पञ्चरूपी जनार्दनः इति च सर्वासु अप्सु पञ्चविधं साम उपासीत मेघो यत्संप्लवते स हिङ्कारः यद्वर्षति स प्रस्तावः याः प्राच्यः स्यन्दन्ते स उद्गीतः याः प्रतीच्यः स प्रतिहारः समुद्रो निधनं नहाप्सु प्रैत्य अप्सुमान् भवति य एतदेवं विद्वान् सर्वासु अप्सु पञ्चविधं साम उपास्ते अप्सु पञ्चविधोपासि यो नारायणवान् भवेत् न चास्य मृतिरप्सु स्यात् अप्सुषद्भगवान् हरिः इति च अप्सु स्थितनारायणवान् मुक्तो भवति इत्यर्थः अपः सूतः इस्यप्सुः भगवान् दीर्घलोपेन अप्सुमान् इति वा अपः सूतः इत्यप्सूः भगवान् दीर्घलोपेन अप्सुमान् इति वा ऋतुषु पञ्चविधं साम उपासीत वसन्तो हिङ्कारः ग्रीष्मः प्रस्तावः वर्षा उद्गीतः शरत्प्रतिहारः हेमन्तो निधनं कल्पन्ते हास्मा ऋतवः ऋतुमान् भवति य एतदेवं विद्वान् ऋतुषु पञ्चविधं साम उपास्ते हेमन्तशिशिरयोः ऐक्येन पञ्चत्वं ऋतूनामानमृतुगं ऋतत्वाद् ऋतुनामकः इत्युपासीतयो विष्णुं पञ्चात्मानममुष्यैः मोक्षादीन् कल्पते चास्य ऋतुसंस्थो जनार्दनः रक्षत्वात्तेन तद्वांश्च सदैव स्यादुपासकः इति च वासस्य सुखकारित्वाद् वसन्तः पुरुषोत्तमः नीरादेर्गरणाद् ग्रीष्मः वर्षणाद् वर्ष उच्यते शम्रातीति शरत्प्रोक्तः हेमन्तो हिमकारणात् इति च पशुषु पञ्चविधं साम उपासीत अजाः हिङ्कारः अवयः प्रस्तावः गावः उद्गीतः अश्वाः प्रतिहारः पुरुषः निधनं भवन्ति हास्य पशवः पशुमान् भवति य एतदेवं विद्वान् पशुषु पञ्चविधं साम उपास्ते पालनात् सुखरूपत्वात् पशुनामा जनार्दनः मुक्तस्तद्वान् भवत्येव पशुषूपासको हरेः इति च यज्ञेनाञ्चन हेतुत्वात् अजस्थो भगवान् अजः अविस्थस्वविरेवोक्तः ऊर्णया शीततो वनात् गौश्च सद्गतिहेतुत्वात् गोस्थः स पुरुषोत्तमः अश्वश्चैवाश्वगन्धृत्वात् पुरुषः पूर्तिहेतुतः इति च भवन्ति हास्य पशवः इति प्रसिद्धपशवः एव अजाः इत्यादि बहुवचनं बहुरूपत्वात् भगवतः प्राणेषु पञ्चविधं परोवरीयः साम
उपासीत प्राणः हिङ्कारः वाक्प्रस्तावः चक्षुरुद्गीतः श्रोत्रं प्रतिहारः मनोनिधनं परोवरीयांसि वा एतानि परोवरीयः हास्य भवति परोवरीयसः ह लोकान् जगति य एतरें विद्वान् प्राणेषु पञ्चविधं परोवरीयः साम उपास्ते इति तु पञ्चविधस्य परस्मारुत्तमं प्रोक्तं परो इति ततः परं परोवरं परं तस्मात् प्रोक्तं पारोवरीयकं परोवरीयांसि एतानि विष्णोः रूपाणि सर्वशः तेषां विशेषो नैवास्ति सरातानि समानिः अत्युत्तमोत्तमान्येतान्यन्यस्मात् सर्वतोऽपितो इति च प्राणो नेतृत्वतो विष्णुः वाक्सर्ववचनात् सदा चक्षुश्च दर्शनान् नित्यं श्रोत्रं श्रवणहेतुतः मनोमन्त्रत्वतश्चास्य ह्येक एव तु पञ्चधा इति च परोवरीयः ब्रह्म अस्य भवति सर्वापेक्षितदातृत्वात् अथ सप्तविधस्य वाचि सप्तविधं साम उपासीत यत्किञ्च वाचः हुमिति स हिङ्कारः यत्प्रेति स प्रस्तावः यदेति स आदिः यदुदिति स उद्गीतः यत् प्रतीति स प्रतिहारः यदुपेति स उपद्रवः यन्नीति तन्निधनं दुग्धेऽस्मै वाग्दोहं यो वाचः दोहः अन्नपानन्नादो भवति य एतरें विद्वान् वाचि सप्तविधं साम उपास्ते आदिः कल्पादिहेतुत्वात् क्रोडात्मा केशवस्वजं दुष्टोपद्रवकर्तृत्वात् नरसिंह उपद्रवः इति च हुङ्कारसहिते वाक्ये प्रद्युम्नस्त्वसदा स्थितः आकारयुक्ते वाराहो वासुदेवः प्रसंयुते नारायणस्तथोद्युक्ते प्रतियुक्ते निरुद्धकः उपयुक्ते नृसिंहश्च नीतिसङ्कर्षणस्तथा अभावे यावदेते स्युः तावत्तद्दैवतं स्मृतम् एवं सप्तविधं विष्णुं य उपास्ते परं विभुं वाङ्नामा भगवांस्तस्य भवेत् सर्वार्थदोहकृत् इति च अथ खलु अमुम् आदित्यं सप्तविधं साम उपासीत सर्वदा समः तेन सामः मां प्रति इति सर्वेण समस्तेन साम तस्मिन्निमानि सर्वाणि भूतानि अन्वायत्तानि इति विद्यात् तस्य यत् पुरोदयात् सः हिङ्कारः तरस्य पशवः अन्वायत्ताः तस्मात् ते हिङ्कुर्वन्ति हिङ्कारभाजिनो हि एतस्य साम्नः अथ यत् प्रथमोदिते स प्रस्तावः तरस्य मनुष्याः अन्वायत्ताः तस्मात् ते प्रस्तुतिकामाः प्रशंसाकामाः प्रस्तावभाजिनो हि एतस्य साम्नः अथ यत् सङ्गमवेलायां स आदित्यः तरस्य वयांस्यन्वायत्तानि तस्मात् तानि अन्तरिक्षे अनारम्भणान्यादाय आत्मानं परिपतन्त्यादिभाजिनः हि एतस्य साम्नः अथ यत् सम्प्रति मध्यन्दिने स उद्गीतः तरस्य देवाः अन्वायत्ताः तस्मात् ते सत्तमाः प्रजापत्यानाम् उद्गीतभाजिनो हि एतस्य साम्नः अथ यदूर्ध्वं मध्यन्दिनात् प्राग् अपराह्नात् सः प्रतिहारः तरस्य गर्भाः अन्वायत्ताः तस्मात् ते प्रतिहृताः नावपद्यन्ते प्रतिहारभाजिनो हि एतस्य साम्नः अथ यदूर्ध्वम् अपराह्नात् प्राग् अस्तमयात् सः उपद्रवः तरस्य अरण्याः अन्वायत्ताः तस्मात् ते पुरुषं दृष्ट्वा कक्षं श्वभ्रमित्युपद्रवन्ति इत्युपद्रवभाजिनः हि एतस्य साम्नः अथ यत् प्रथमास्तमिते तन्निधनं तरस्य पितरोऽन्वायत्ताः तस्मात् तान् निदधति निधनभाजिनो हि एतस्य साम्नः एवं खलु अमुम् आदित्यं सप्तविधं साम उपास्ते आदित्यस्थं वरं विष्णुं ध्यायेदादित्यनामकं सप्तरूपं सामचासौ सर्वदा सामरूपतः सर्वेषां मां प्रतीत्येव दृष्टिसाम्याच्च सामसः दृष्टिसाम्यं मण्डलस्य विष्णुस्तस्य च कारणं तस्मिन्निमानि भूतानि सर्वाण्येवाश्रितानि हि उदयात् पूर्वमेवासौ भवेत् प्रद्युम्ननामकः पश्वाधारस्तदात्मासो वासुदेवस्तथोदये आश्रयश्च नृणां तत्र वराहः सङ्गवेतु सः तत्र पक्ष्याश्रयो विष्णुस्तथा नारायणाभितः मध्यन्दिने स आधारो देवानां च ततः परम् अनिरुद्धः स आधारो गर्भस्थानां सदैव हि ततः परं नृसिंहाख्यः स आरण्याश्रयो मतः अथास्तमितवेलायां स सङ्कर्षण इतीरितः आश्रयस्य पितॄणां च सप्तात्मकमुपास्यतं प्राप्नोति परमं स्थानं मुक्तः संसारसागरात् इति च हिङ्कारनामानम् आश्रितत्वात् हिङ्कुर्वन्ति प्रस्तावाश्रयात् प्रस्तुतिकामाः प्रारम्भकामाः प्रशंसाकामाश्च प्रारम्भावतारत्वात् प्रशंसादेवतात्वाच्च तस्य सर्वाधारत्वाद् वराहस्य तदाधाराणां पक्षिणाम् अनाधारेणैव गमनं नारायणनामार्थत्वेन सर्वगुणपूर्त्या उपासनात् सर्वोत्तमाः देवाः इतरमूर्तीनामपि सर्वगुणपूर्त्या उपासने नारायणोपासनमेव भवति सर्वगुणपूर्त्यर्थत्वात् नारायणशब्दस्य अनिरुद्धाश्रयत्वात् गर्भाणां पितुः शरीरादन्यत्र प्रतिहृताः अपि न विनश्यन्ति वर्धन्ते च तत्रैव
अन्यद्धि भुक्तं जीर्यते एव धाता गर्भं दधातु ते इति च श्रुतिः धाता हि भगवान् अनिरुद्धः विष्णुः त्वष्टा प्रजापतिः धाता इति च चतुर्मूर्तयो हि उच्यन्ते योनिक्लिप्तिर्वासुदेवाद् रूपं सङ्कर्षणात् भवेत् आसेककर्म प्रद्युम्नाद् अनिरुद्धाच्च धारणम् इति च व्याप्तेर्विष्णुर्वासुदेवस्त्वष्टात्वेषाद्वितीयकः प्रजापतिः प्रजापातान्निषेकः पातनं ततः प्रजापतिस्तु प्रद्युम्नः धाता धारणकर्मतः अनिरुद्ध इति प्रोक्तः कृष्णरामौ तथाश्विनौ इति च कक्षश्वभ्रे नृसिंहस्य सदावस्थितिकारणात् द्रवन्ति कक्षश्वभ्राभ्यां इति त्र्यक्षरं तत्समम् आदिः इति द्व्यक्षरं प्रतिहारः इति चतुरक्षरं ततः इहैकं तत्समम् उद्गीत इति त्र्यक्षरम् उपद्रवः इति चतुरक्षरं त्रिभिस्त्रिभिः समं भवति अक्षरम् अतिशिष्यते त्र्यक्षरं तत्समं निधनमिति त्र्यक्षरं तत्सममेव भवति तानि हवा एतानि द्वाविंशतिः अक्षराणि एकविंशत्यादित्यमाप्नोति एकविंशो वा इतः असौ आदित्यः द्वाविंशेन परमादित्याज्जयति तन्नाकं तद्विशोकम् आप्नोतीह आदित्यस्य जयं परः हास्य आदित्यजयाज्जयो भवति य एतदेवं विद्वान् आत्मसंमितमतिमृत्यु सप्तविधं साम उपास्ते यस्यान्यः सदृशो नास्ति स्वरूपाणि समानि च स आत्मसंमितो विष्णुः अतिमृत्युरमृत्युतः प्रद्युम्नादिस्वरूपेण स विष्णुः सप्तथा स्थितः समानितानि सर्वाणि ज्ञानानन्दबलैस्तथा ज्ञानादित्रयवाचीनि त्र्यक्षराण्यपि सर्वशः हिङ्कारादीन् नामानि सर्वेषामपि सर्वशः आदिनाम्नः प्रकारस्तु योज्यस्यात् प्रतिहारतः तेन त्र्यक्षरमेव स्यान्नामद्वयमपि प्रभोः उपद्रवे तु वःकारः यद्यपि व्यतिरिच्यते नामनारायणस्यैव सोऽपि क्षीराब्धिशायिनः व्यञ्जनस्वरसर्गैस्तु सोऽपि ज्ञानादिवाचकः त्रिवर्णत्वात् समस्वोऽपि ज्ञानाद्यैः पुरुषोत्तमः वःकारार्थपरिज्ञानात् प्राप्योऽब्धिशयिनः प्रभुः एकविंशार्णविज्ञानात् प्राप्योऽसौ सूर्यमण्डले स एव भगवान् विष्णुः द्वाविंशद्रूपमान्यतः तान्येव सप्तरूपाणि विविद्यन्ते त्रिधा एकः पयोब्धिशयनः इति द्वाविंशतिः प्रभोः प्रद्युम्नाद्यास्तु चत्वारः द्विषण्मासेषु संस्थिताः त्रिशस्त्रिशः केशवाद्याः वसन्तादिषु पञ्चमः रूपद्वयञ्च षष्ठस्य स्थितं मत्स्यादिपञ्चकं तृतीयं पृथिवीसंस्थं जामदज्ञाख्यमेव तत् अन्तरिक्षद्युसूर्येषु सप्तमस्य त्रिधा तनुः रामः कृष्णः कल्किरिति तज्ज्ञानात् तान्यवाप्य च द्वाविंशेन पयोब्धिस्थं प्राप्यते रूपमक्षरम् एतद्वाविंशकं रूपं नाकं च सुखवर्जनात् पूर्णानन्दस्वरूपत्वाद् विशोकं शोकनाशनात् इति साम्यसंहितायां प्राप्नोति इह आदित्यस्य जयम् इह पृथिव्यादिषु स्थितभगवत्प्राप्तावपि आदित्यस्थ एव प्राप्यते ऐक्यात् परोह अस्य आदित्यजयाज्जयो भवति आदित्यस्थस्य आदित्यनाम्नः भगवतः प्राप्त्या परः जयः रूपान्तरप्राप्तिः इति भवति रूपान्तरप्राप्तिरपि भवति स्वरूपमेकं प्राप्तस्तु विष्णोः स्यात् सर्वरूपकः ऐक्यात् तथापि सम्प्राप्तिः बहुपास्त्या सुखाधिका इति च जयो नाम प्राप्तिरेव धनजिते स्वर्जिते सत्राजिते इत्यादिवत् केशवादिरूपेण ललाटादिषु स्थितेः इतः एकविंशः इत्युच्यते चित्रादियोगदातृत्वात् मासनामा स्वयं हरिः लोकः प्रकाशरूपत्वात् आदित्यश्चादनादपाम् इति च मनः हिङ्कारः वाक् प्रस्तावः चक्षुरुद्गीतः श्रोत्रं प्रतिहारः प्राणः निधनमेतद् गायत्रं प्राणेषु प्रोतं स य एवम् एतद् गायत्रं प्राणेषु प्रोतं वेद प्राणी भवति सर्वमायुरेति ज्योग्जीवति महान् प्रजया पशुभिर्भवति महान् कीर्त्या महामनाः स्यात् तद्व्रतं प्राणसंस्थे हरौ प्रोतं गायत्रं साम सर्वदा तद्वाचकं नियम्यञ्च इत्यतः प्रोतमितीर्यते चेत्यतः प्रोतमितीर्यते प्राणस्थविष्णोः सामीप्यात् तत्स्थमेतरितीर्यते क्वचिन्निर्देशसामीप्याद् विष्णोरेतदितीर्यते इति च प्राणस्थविष्णुलाल्यत्वात् प्राणीत्येवा विधीयते मोक्षस्तु सर्वमायुष्यान्नित्यत्वात् ज्योक्समस्तवित् इति च
अभिमन्थति स हिङ्कारः धूमो जायते स प्रस्तावः ज्वलति स उद्गीथः अङ्गाराः भवन्ति स प्रतिहारः उपशाम्यति तन्निधनं संशाम्यति तन्निधनम् एतद्रथन्तरमग्नौ प्रोतं स य एवमेतद्रथन्तरम् अग्नौ प्रोतं वेद ब्रह्मवर्चस्यन्नादो भवति सर्वमायुरेति ज्योग्जीवति महान् प्रजया पशुभिर्भवति महान् कीर्त्या न प्रत्यङ् अग्निमाचामेत् न निष्ठीवेत् तद्व्रतं मन्थनादिस्थितं यस्तु तन्नामानं हरिं परं तत्तत्क्रियैकहेतुत्वाद् योऽग्नौ ध्यायेज्जनार्दनम् रथन्तराश्रयं पञ्चरूपं स च विमुच्यते इति च उपमन्त्रयते स हिङ्कारः ज्ञापयते स प्रस्तावः स्त्रिया सहशेते स उद्गीथः प्रतिस्त्रीं सहशेते स प्रतिहारः कालं गच्छति तन्निधनं पारं गच्छति तन्निधनमेतद्वामदेव्यं मिथुने प्रोतं स य एवम् एतद्वामदेव्यं मिथुने प्रोतं वेद मिथुनी भवति मिथुनात् प्रजायते सर्वमायुरेति ज्योग्जीवति महान् प्रजया पशुभिर्भवति महान् कीर्त्या न काञ्चन परिहरेत् तद्व्रतम् मिथुनस्थं पञ्चरूपं ध्यात्वैव पुरुषोत्तमम् अत्यागी च स्वभार्याणाम् मुच्यते नत्र संशयः इति च मिथो नयतीति मिथुनं भगवान् उद्यन् हिङ्कारः उदितः प्रस्तावः मध्यन्दिनः उद्गीथः अपराह्नः प्रतिहारः अस्तयन्निधनम् एतद् बृहदादित्ये प्रोतं स च एवमेतद् बृहदादित्ये प्रोतं वेद तेजस्वी अन्नादो भवति सर्वमायुरेति ज्योग्जीवति महान् प्रजया पशुभिर्भवति महान् कीर्त्या तपन्तं न निन्देत् तद्व्रतम् अभ्राणि सम्प्लवन्ते स हिङ्कारः मेघः जायते स प्रस्तावः वर्षति स उद्गीथः विद्योतते स्तनयति स प्रतिहारः उद्गृह्णाति तन्निधनम् एतद्वैरूपं पर्जन्ये प्रोतं स च एवमेतद्वैरूपं पर्जन्ये प्रोतं वेद विरूपांश्च सुरूपांश्च पशूनवरुन्धे सर्वमायुरेति जोग्जीवति महान् प्रजया पशुभिर्भवति महान् कीर्त्या वर्षन्तं न निन्देत् तद्व्रतं वसन्तः हिङ्कारः ग्रीष्मः प्रस्तावः वर्षा उद्गीथः शरत्प्रतिहारः हेमन्तः निधनम् एतद्वैराजं ऋतुषु प्रोतं स ज एवमेतद्वैराजं ऋतुषु प्रोतं वेद विराजति प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसेन सर्वमायुरेति जोग्जीवति महान् प्रजया पशुभिर्भवति महान् कीर्त्या ऋतून्न निन्देत् तद्व्रतं पृथिवी हिङ्कारः अन्तरिक्षं प्रस्तावः द्यौरुद्गीथः दिशः प्रतिहारः समुद्रो निधनमेताः शक्वर्यः लोकेषु प्रोताः स च एवमेताः शक्वर्यः लोकेषु प्रोताः वेद लोकी भवति सर्वमायुरेति ज्योग्जीवति महान् प्रजया पशुभिर्भवति महान् कीर्त्या लोकान्न निन्देत् तद्व्रतम् अजाहिङ्कारः अवयः प्रस्तावः गावः उद्गीथः अश्वाः प्रतिहारः पुरुषः निधनमेताः रेवत्यः पशुषु प्रोताः स च एवमेताः रेवत्यः पशुषु प्रोताः वेद पशुमान् भवति सर्वमायुरेति जोग्जीवति महान् प्रजया पशुभिर्भवति महान् कीर्त्या पशून्न निन्देत् तद्व्रतं लोमहिङ्कारः त्वक् प्रस्तावः मांसमुद्गीथः अस्थिप्रतिहारः मज्जानिधनमेतद् अज्ञायज्ञीयमङ्गेषु प्रोतं स य एवम् एतद्यज्ञायज्ञीयमङ्गेषु प्रोतं वेद अङ्गी भवति नाङ्गेन विमूर्च्छति सर्वमायुरेति जोग्जीवति महान् प्रजया पशुभिर्भवति महान् कीर्त्या संवत्सरं मज्झो नाश्नीयात् तद्व्रतं मज्झो नाश्नीयादिति वा हिङ्कारः वायुः प्रस्तावः आदित्यः उद्गीथः नक्षत्राणि प्रतिहारः चन्द्रमाः निधनमेतद्राजानं देवतासु प्रोतं स च एवमेतद्राजानं देवतासु प्रोतं वेद एतासामेव देवतानां सलोकतां सार्ष्टितां सायुज्यं गच्छति सर्वमाजुरेति जोग्जीवति महान् प्रजया पशुभिर्भवति महान् कीर्त्या ब्राह्मणान्न निन्देत् तद्व्रतं त्रयीविद्या हिङ्कारः त्रयः इमे लोकाः स प्रस्तावः अग्निः वायुः आदित्यः स उद्गीथः नक्षत्राणि वजांसि मरीचयः स प्रतिहारः सर्पाः गन्धर्वाः पितरः तन्निधनमेतत् साम सर्वस्मिन् प्रोतं स च एवमेतत् साम सर्वस्मिन् प्रोतं वेद सर्वं ह भवति तदेष श्लोको यानि पञ्चधा त्रीणि तेभ्यः न ज्यायः परमन्यदस्ति यस्तद्वेद स वेद सर्वं सर्वाः दिशः बलिमस्मै हरन्ति सर्वमस्मीत्युपासीत तद्व्रतम् आदित्यनाम्नि पञ्चात्मन्यभिध्याते जनार्दने चर्त्वाख्ये लोकाख्ये पशुसंज्ञके अंगाख्ये देवताख्ये च सर्वाख्ये च प्रतिष्ठितम् बृहदाद्यञ्च यो वेद मुच्यते नात्र संशयः समुद्रेकात् समुद्रस्तु देशनाद्दिश उच्यते लोपकत्वाल्लोमच स्यात् तवो रूपस्त्वगुच्यते मादनात् साररूपत्वात् मांसोस्थित्वासनात् स्थिरम् मदस्य चलनान्मज्जा सोऽङ्गमन्ति गतत्वतः वायुज्ञानात् तथा युष्ट्वान् नक्षत्रञ्च स्वतन्त्रतः चन्द्रमाः परमानन्दात् त्रैविद्यो ज्ञानरूपतः
वजांसि व्यजनाच्चैव वीत्याकाशस्तथोच्यते तत्रायनाद्वयः प्रोक्तः मतिरुक्त्वतः सर्पः सर्पणहेतुत्वात् गन्धर्वो गोधरत्वतः पिता ससृष्टिहेतुत्वात् सर्वं पूर्णगुणत्वतः एतैः नामभिरुद्दिष्टः भगवान् पुरुषोत्तमः इति च यादृश्येव उन्नतिः योग्या तस्याः सर्वात्मना अयतिः सर्वभावस्तु विज्ञेयः न तु सर्वस्वरूपता इति च न च सर्वस्वरूपता पुरुषार्थः नारकित्वादेरपि प्राप्तेः न च अर्थान्तरकल्पनायुक्ता प्रमाणाभावात् असनान्मिति रूपत्वादस्मीत्युक्तः परो हरिः तं सर्व इत्युपासीत पूर्णता सर्वता स्मृता इति च सर्वमस्मि इत्युत्तमपुरुषत्वे तेभ्यः न ज्यायः परमन्यदस्तीति ज्यायः परशब्दौ व्यर्थौ अन्यस्यैव अभावात् अतः ततः अन्यदस्ति इति सिद्धम् अतः ततः अन्यत् परमज्यायः एव नास्ति ज्यायः लक्ष्मीः विद्यते परमज्यायस्तु भगवानेव जीवैक्याङ्गीकारे यः तद्वेद इति तच्छब्दोऽप्ययुक्तः तदा स्वात्मानं वेद इत्येव स्यात् न च प्रसिद्धभेदानुवादः श्रुतिं विना तत्स्वरूपस्यैव असिद्धेः तद्भेदस्य अतिशयेन असिद्धिः ऐक्य ईश्वरस्य स्वज्ञानमस्तीति न तद्रूपस्य जीवस्य अज्ञानादिकं युज्यते औपाधिकभेदाङ्गीकारेऽपि उपाधिः उभयोः ऐक्याद् उभयोरप्यज्ञत्वं कुर्यात् उपाधिनिमित्तदोषाः उभयोरपि स्युः उपाधिसम्बन्धस्य समत्वात् उपाधिसम्बन्धस्य अस्मिन् अन्यथा तस्मिन् अन्यथा इति विशेषार्थम् अयम् असौ इति भेदस्य उपाधिं विना स्वतः एव उपेक्षितत्वात् अतः स्वतः भिन्नस्यैव उपाधिना विशेषो भवति यस्तु भिन्नस्वतः खादिः तस्य भेदो ह्यबुद्धिनाम् उपाधिभिर्ज्ञाप्य एव न तु भेदं स्वयं सृजेत् उपाधिरप्यभिन्नस्य भेदं साधयितुं क्वचित् न क्षमसिद्धभेदस्य ज्ञापकस्यादबुद्धिनाम् आकाशाः अप्यतस्त्वेते अनन्ता अपकणादिवत् इति ब्रह्मतर्के अतः न जीवेशा भेदः न तु देवस्वयं भूत्वा देवदेवं समर्चयेत् समानव्यवहारे हि न पूज्यः पूजको भवेत् इति च परमसंहितायाम् अनन्यप्रोक्ते गतिः अत्र नास्ति अणीयान् हि अतर्क्यम् अणुप्रमाणात् प्रोक्ता अन्येनैव सुज्ञानाय प्रेष्ठ अन्यदेव तद्विदितात् अथो अविदितादधि अन्यत्र धर्मादन्यत्र अधर्मादन्यत्र अस्मात् कृताकृतात् अन्यत्र भूताच्च भव्याच्च यत्तत् पश्यति तद्वद नित्यो नित्यानां चेतननामकः बहूनां यो विदधाति कामान् यथोदकं शुद्धे शुद्धमासिक्तं तादृगेव भवति इदं ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागताः सोष्णुते सर्वान् कामान् सह ब्रह्मणा विपश्चिता आधिपत्यमृते चैव भोगेन विषयेण च आनन्दादीनृते मुक्ताः सर्वे ते ब्रह्मणाः समाः इत्यादेश्च प्रद्युम्नादीनि रूपाणि त्रीण्येव पञ्च च ऋगादिस्थानभेद नित्या भिन्नानि चेषणात् इति सामसंहितायां दृष्टवस्तुनः मिथ्यात्वाङ्गीकारे च युक्त्यपेक्षा न तु सत्यत्वे दृष्टस्य सत्यायां तु युक्तिर्वा युक्तिरेव वा भूषणं तस्य मिथ्यात्वे युक्त्यभावोति दूषणं युक्तिश्च दोष एव स्यात् बलवान् मानवर्जिता इति ब्रह्मतर्के न च शून्यत्वमिथ्यात्वयोः कश्चिद्विशेषः तत्प्रमाणाभावात् अतः सत्य एव भेदः न च कदाचित् कस्यापि नासीदस्ति भविष्यतीति बुद्ध्यभावे व्यावहारिकसत्यम् इत्यत्र अस्माकं विरोधः तद्भावे च न शून्याद्विशेषः सत्यमेनम् अनुविश्वे मदन्ति इत्यादिश्रुतेश्च सत्यो भेदः प्रपञ्चो यदि विद्येत निवर्तेतरसंशयः मायामात्रमिदं द्वैतम् अद्वैतं परमार्थतः विकल्पो विनिवर्तेत कल्पितो यदि केनचित् उपदेशादजं वादो ज्ञाते द्वैतं न विद्यते इत्यादिश्रुतेश्च प्रपञ्चः भेदः यदि विद्येत भवेत उत्पद्येत तर्हि निवर्तेत अतः न जीवेश्वरादिभेदः उत्पद्यते किन्तु नित्य एव अतः मायया भगवत्प्रज्ञानेन मातं रतञ्च मात्रं भगवान् जानाति रमते च अस्मिन् भेदे इति तच्च भगवद्रूपम् अद्वैतं परमार्थः भगवान् तद्रूपेण अद्वैतं यदद्वैतं नाम उच्यते तत्परमार्थभगवदपेक्षया इत्यर्थः स्वगतभेदः भगवति नास्ति इत्युक्तं न च कल्पनामात्रः भेदः यदि केनचित् कल्पितः विकल्पः तथापि निवर्तेत तस्मादुपदेशादयम् एव वादः केनापि तत्प्रसादं विना अविज्ञातत्वात् अज्ञातः भगवान् तद्गतः भेदः न विद्यते इति जीवेश्वरगतो जीवेश्वथ जीवजडात्मनोः जडेशयोर्जडेष्वेवं पञ्चभेदः प्रपञ्चकः प्रकृष्टमोक्षहेतुत्वात् तज्ज्ञानं प्रेति कथ्यते प्रकृष्टपञ्चकत्वाद्वा प्रपञ्चोऽयं प्रकीर्तितः यद्यजं सादिरेव स्यान्निवर्तेत कदाचन न निवर्तते यतस्तेन नायं सादिर्भवेत् क्वचित् मायेति विष्णुविज्ञानं
तन्मितत्वाच्च न क्वचित् भ्रान्तत्वमस्य यद्विष्णोः नैव भ्रान्तिः कदाचन रमते चात्र यद्विष्णुः न हि भ्रान्तो रमेद्धरिः परमार्थे हरौ नैव भेदोऽस्ति जडजीववत् यद्ययं कल्पितो भेदः कस्मान्नैव निवर्तते तस्माद्भूतभविष्याख्यभवदाख्यपराभिधाः तदन्ये चैक एवास्मिन् ओङ्काराख्ये जनार्दने अज्ञातनामके तस्मिन् न भेदोऽस्ति कथञ्चन इति ब्रह्मतर्के विधिः कादाचित्कस्वरूपलाभः इति च धातुः भिद्येत इतिवत् विद्येत इति शब्दः विद्येत इति शब्दः परमार्थतः इति विश्वतश्चक्षुः इतिवत् सप्तम्यर्थे परमार्थे द्वैताभावे एव इत्यर्थः परमार्थः परमात्मा अद्वैतः इति प्रथमार्थो वा न हि विद्यमानं निवर्तते इति नियमः उत्पद्यमानं हि प्रायो निवर्तते जीवेश्वरप्रकृत्यादिकं बहुलं हि विद्यमानं न निवर्तते न च कल्पितः विकल्पः इति पक्षे कल्पितो यदि शब्दः युज्यते कल्पितत्वञ्चेत् श्रुतेः अभिप्रायः अविद्यमानः अयं प्रपञ्चः निवर्तते कल्पितः विकल्पः विनिवर्तते इत्येव शब्दः स्यात् न तु निवर्तेत इति अतः सत्यताविषयमिदं वाक्यम् असत्यमप्रतिष्ठन्ते जगदाहुरनीश्वरम् एतां दृष्टिमवष्टभ्य नष्टात्मानोऽल्पबुद्धयः इति निन्दनाच्च विद्यात्मनि भिदाबोधः जुष्टं यदा पश्यत्यन्यमीशमस्य इत्यादि भेदज्ञानस्य प्रशंसनाच्च अतः असनात् मितत्वाच्च अस्मि इति भगवन्नामैव एतत् ॐ विनर्दिसाम्नः वृणे पशव्यम् इत्यग्नेः उद्गीतः अनिरुक्तः प्रजापतेः निरुक्तः सोमस्य मृदुश्लक्ष्णं वायोः श्लक्ष्णं बलवदिन्द्रस्य क्रौञ्चं बृहस्पतेः अपध्वान्तं वरुणस्य तान् सर्वानेव उपसेवेत वरुणं तु एव वर्जयेत् अमृतत्वं देवेभ्यः आगायानि इत्यागायेत् स्वधां पितृभ्यः आशां मनुष्येभ्यस्तृणोदकं पशुभ्यः स्वर्गं लोकं यजमानाय यजमानाय अन्नम् आत्मनः आगायानि इत्येतानि मनसा ध्यायन्नप्रमत्तः स्तुवीत सर्वेश्वराः इन्द्रस्य आत्मनः सर्वे ऊष्माणः प्रजापतेः आत्मानः सर्वे स्पर्शाः मृत्योः आत्मानः तं यदि स्वरेषु उपालभेत इन्द्रं शरणं प्रपन्नः अभूवं सत्वा प्रतिवक्ष्यति इत्येनं ब्रूयात् अथ यद्येनम् ऊष्मसु उपालभेत प्रजापतिं शरणं प्रपन्नः अभूवं सत्वा प्रतिपक्ष्यति इत्येनं ब्रूयात् अथ यद्येनं स्पर्शेषु उपालभेत मृत्युं शरणं प्रपन्नः अभूवं सत्वा प्रतिधक्ष्यति इत्येनं ब्रूयात् सर्वेश्वराः घोषवन्तः बलवन्तः वक्तव्याः इन्द्रे बलं ददानि इति सर्वे ऊष्माणः अग्रस्ताः अनिरस्ताः विवृत्ताः वक्तव्याः प्रजापतेः आत्मानं
परिददानीति सर्वे स्पर्शाः लेशेन अनभिहिताः वक्तव्याः मृत्योः आत्मानं परिहराणीति सर्वदा समत्वात् सामः भगवान् तस्य उद्गानप्रकारः विनर्दि वृषभस्वरवत् मेघनर्दनवद्वा तदेव वृणे सर्वोत्तमत्वात् विष्णोस्वरो वृषभवन्मेघनादवदेव वा स्त्रीपशुस्वरवद्वह्नेः गम्भीरोऽनुपमो विभोः ब्रह्मणस्त्वथ सोमस्य साक्षात् घण्टानिनादवत् मृदुमेघस्वरो वायोः इन्द्रस्य स्तनयित्नुवत् बृहस्पतेः क्रौञ्चवच्च वरुणस्य तु विस्वरः एकस्य पादवर्षस्य स्वरो विष्णोरुदाहृतः वायोर्विंशतिवर्षस्य ब्रह्मणस्त्वतन्तरा इति च गायेदेतैः स्वरैस्तस्माद्यथा शक्तिना विस्वरम् अधिकारी सदौद्गात्रे मुख्यतः प्राण एव यत् अतः मोक्षादिदाने स देवादीनां क्षमो भवेत् अन्येषां स ददातीह मद्हृदिस्थ इति स्मृतिः कार्या हि नान्यथा कुर्यादवमन्तान्यथा भवेत् देवानां मोक्षदानादौ न हि मानुष ईश्वरः अतः प्राणो हृदिस्थो मे ददातीति स्मृतिर्भवेत् सङ्कल्पोक्त्यादिकर्ता च प्राण एव यतः सदा आगायानीति युज्येत तस्मात् तस्मिन् हि मुख्यतः आत्मेति भगवान् विष्णुः प्राणस्थः पुरुषोत्तमः तस्मात् अन्नं ह्यर्थतस्तु प्राणस्यान्न भुजिर्भवेत् प्राणस्याप्यमृतत्वं हि मुख्यमेव फलं यतः देवान्तर्भावतो विष्णोः नामृतत्वं क्वचादिमत् इन्द्रे बलं ददानीति स्वरात् घोषबलात्मकान् ब्रूयादग्रस्ता निरस्तानूष्मणस्पर्शानपि समस्तान् बलदान् आर्थ मोक्षयोग्यान् करिष्यामि इत्येवं स प्राण एव तु कुर्यादन्यस्तु मत्स्थस्तु प्राण एवेदृषक्षमः करोतीति स्मरेन्नित्यं नान्यथा तु कथञ्चन देवावमन्ता हि तमः यात्यसंशयतो यतः अत इन्द्रं प्रजापाख्यं विष्णुं मृत्युं च सर्वदा शरणं गतोऽहमिति च ध्यायेत् सर्वत्र सर्वदा ऐश्वर्यादिन्द्रनामा तु वायुस्वरपतिः सदा ऊष्माधिपस्तु भगवान् विष्णुरेव प्रजापतिः मृत्युनामा तु संहारादुरुद्रस्पर्शाधिपस्मृतः मानुषाणां तु शरणमितरेषां तु वाजतः वायोस्तु बलदानाद्यं मोक्षदानादिकं हरेः यस्माद्वाजपते योग्याः बहवस्त्विन्द्रनामकाः अत इन्द्रे ददानीति स्मृतिः प्राणस्य युज्यते इति सामसंहितायां सर्वोपद्रवकर्तॄणाम् असुराणां कुबुद्धिनाम् उपालम्भे कृते युक्तं विष्णुस्त्वां प्रतिपेक्ष्यति रुद्रस्त्वां धक्ष्यतीत्यादि नान्यथा तु कथञ्चन इति च मृत्योः सकाशादात्मानं परिहराणि इति ब्रह्मा प्रजापतिश्चेते विष्णुरन्यं प्रबोधयन् तथेन्द्रनामा वायुश्च परेषां बोधको यदा इति च ब्रह्मगति प्रजाः पाति इदं राति इति व्युत्पत्तिभिः त्रयः धर्मस्कन्धाः यज्ञः अध्ययनं दानमिति प्रथमस्तपः एव द्वितीयः ब्रह्मचर्य आचार्यकुलवासी तृतीयः अत्यन्तम् आत्मानम् आचार्यकुले अवसादयन् सर्वे एते पुण्यलोकाः भवन्ति ब्रह्मसंस्थः अमृतत्वमेति प्रजापतिः लोकान् अभितप्तेभ्यः त्रयीविद्या सम्प्रास्रवत् ताम् अभ्यतपत्तस्याः अभितप्तायाः एतानि अक्षराणि सम्प्रास्रवन्त भूः भुवः स्वः इति तान्यभ्यतपत्तेभ्यः अभितप्तेभ्यः ओङ्कारः सम्प्रास्रवत् तद्यथा शङ्कुना सर्वाणि पर्णानि सन्तृण्णानि एवम् एतेन ओङ्कारेण सर्वाः वाक् सन्तृण्णा ओङ्कारः एव इदं सर्वमोङ्कार एव इदं सर्वं सर्वधर्मैः पुण्यलोको ब्रह्मज्ञानाद् विमुच्यते ओङ्कारो ब्रह्मणो नाम सर्ववागात्मकश्च सः तद्व्याख्यात्वात् सर्ववाचां सर्ववागात्मता भवेत् इदं तु प्रस्तुतत्वात् स सर्वं चाप्यर्थपूर्णतः सर्वशब्दान्वितत्वाच्च न लिङ्गव्यत्ययो भवेत् आधिक्यं चैव सर्वत्वं प्रस्तुतं तद्यथेति तत् इति च अकाराद्याः क्रमेणैव भूरादेः साररूपिणः अस्मादयं सार इति ज्ञानमेवाभितापनं सम्प्रस्रावश्च तद्दृष्टिः ब्रह्मणः परमस्य हि नित्यज्ञानोऽपि भगवान् क्रीडया चीक्लुपद्यत तदाभितापशब्दोऽयं वर्तते परमात्मनि इति च तपःशब्देनैव यतिधर्मश्च उक्तः सर्वेषाम् आश्रमस्थानाम् अज्ञानां पुण्यलोकता अपरोक्षदृशां विष्णोः अमृतत्वं न चान्यथा इति च यज्ञाध्ययनदानैस्तु गृही स्यात् सोमलोककाः यतयस्तपसा सूर्यं चत्वारोऽपि विशेषतः गच्छन्ति तपसै वर्षीन् वनस्थाः ब्रह्मचारिणः नैष्ठिकाः वालखिल्यांश्च गुरुशुश्रूषयैव तु यदि पश्यन्त्येत एव साक्षाद्देवं जनार्दनम् अमृतत्वं सदा यान्ति नान्यथा तु कथञ्चन इति च तत् सन्न्यासमात्रेण अमृतत्वं
तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था अजनाय विद्यते इति श्रुतेः विद्यैव तु निर्धारणात् इति च भगवद्वचनं नरोधयति मां धर्मः न साङ्ख्यं योग उद्धव न स्वाध्यायस्तपस्त्यागः नेष्टापूर्तन्न दक्षिणा इत्यादि च न च सन्न्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति इति च तस्य पुत्राः दायमुपयन्ति इत्यादेः गृहस्थादीनामपि ज्ञानिनां मोक्षः प्रतीयते सर्ववर्णाश्रमाणां च ज्ञानान् मोक्षो विनिश्चितः अन्त्यानां स्थावराणां वा तथापि यतिरुत्तमः ज्ञानद्वारो यतोऽन्यासः विशेषेण भविष्यति इति च वेदान्तविज्ञासुनिश्चितार्थाः सन्न्यासयोगाद्यत च शुद्धसत्त्वाः इति च ब्रह्मवादिनः वदन्ति यद्वसूनां प्रातः सवनं रुद्राणां माध्यन्दिनं सवनम् आदित्यानां विश्वेषां देवानां सवनं कुवतिः इति स यः तं न विद्यात् कथं कुर्यादथ विद्वान् कुर्यात् पुरा प्रातरनुवाकस्य उपकरणाज्जघनेन गार्हपत्यस्य उदङ्मुखः उपविश्य स वासवं साम अभिगायति लोकद्वारम् अपावार्णु पश्येम त्वा वयं राहुम् आज्यायो आ इत्यथ जुहोति नमोऽग्नजे पृथिवीक्षिते लोकक्षिते लोकं मे यजमानाय विन्द एष वै यजमानस्य लोकः एतास्म्यत्र यजमानः परस्तादायुषस्वाः अपजहि परिघमित्युक्त्वा उत्तिष्ठति तस्मै वसवः प्रातः सवनं सम्प्रयच्छन्ति पुरा माध्यन्दिनस्य सवनस्य उपकरणाच् जघनेन आग्निध्रीयस्य उदङ्नखः उपविश्य स रौद्रं साम अभिगायति लोकद्वारमपावार्णो अपश्येम त्वा वयं विराहुम् आज्यायो आ इत्यथ जुहोति नमो समुद्रज्येष्ठा इति च तसॄणां शिष्टापसृटुब त्रायन्तामिति तिसॄणां सप्तर्षयापोऽनुष्टुब इमा आप इति तिसॄणाम् ऐतरेय आपोऽनुष्टुब जगत्यनुष्टुभः देवस्य त्वस्येतरेयः सविताशिनो पूषा च यजुः अभिषेके विनियोगः ओं समुद्रज्येष्ठा श्रीलस्य मध्यात् पुनारायन्ति निविशमानाः इन्द्रो यावज्रीवृषभोररासा आपो दिविर्हमामवन्तो या आपो दिव्या उत वा स्रवन्ति खनित्रिमा उत वा या स्वयञ्जाः समुद्रार्थाया शुचयः पावकास्ता आपो देमेभिरेमामवन्तो या साम्राजा वरुणयाति मध्ये सत्यान्द्रदेवपश्यञ्जनानां मधुच्युतश्चुचयो यास्तापघाता आपो देविर्हमामवन्तो त्रायन्ता यासु राजा वरुणो यासु सोमो विश्वे देवा यासूर्जं वदन्ति वैश्वानरो यास्वग्निप्रविष्टस्ता आपो देविर्हमामवन्तो त्रायन्तामिह देवा त्रायतामृताङ्गणः त्रायन्तां विश्वाभूतानि यथाय मरमासोत आपयित्वा उभे खजिरापो मे वचातनेः आपः सर्वस्य भेचति उत्तिष्ठति तस्मै आदित्याश्च विश्वे च देवाः तृतीयसवनं सम्प्रयच्छन्ति एषः वै यज्ञस्य मात्रां वेद य एवं वेद ज एवं वेद इति श्रीमच्छान्दोग्योपनिषदि द्वितीयोऽध्यायः वसुरुद्रादितेषु स्थितमीश्वरं तन्नामानं हरिं मन्त्रैः लोकद्वारादिभिः प्रभुं प्रार्थयित्वा दिवं त्वज्ञः ज्ञो मोक्षं प्राप्नुयात् तथा यजमानो नान्यथा तु लोकोऽस्य प्राप्यते वरः राजानं पृथिवीलोके राज्यमित्युच्यते बुधैः विराज्यमन्तरिक्षे तु स्वाराज्यं स्वर्गकं भवेत् एतेषु मोक्षो भवेन्मानुषाणां विशेषणां श्वेतद्वीपं तथा गत्वा दृष्ट्वा विष्णुं च ते ततः अनुज्ञाताः प्रमोदन्ते निर्दुःखादिषु इति च यो देवानां नामधा एक एव इति श्रुतेश्च भगवतः एव वस्वादिनामानि त्रैविद्यामां सोमपाः पूतपापाः यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते इति वचनाच्च भगवानेव प्रार्थ्यः भगवत्स्वरूपस्य परिज्ञानात् रागाच्च तेषाम् अन्तःफलत्वं न तु मामभिजानन्ति तत्त्वेनातश्च्यवन्ति ते गतागतं कामकामाः लभन्ते इति वचनात् सर्वोत्तमत्वस्य अज्ञानात् विष्णोः अन्धन्तमः भवेत् तद्वेषात् किमु वक्तव्यं ब्रह्मादिद्वेषतोऽपि वा तारतम्य अपरिज्ञानात् अनुत्थानं तमो भवेत् अपराधकृतस्तेषां निरजन्त्वेव गच्छति पूजायाः अकृतेस्तेषां न वर्णेषु जनिर्भवेत् सम्यक् कर्माननुष्ठानात् स्वर्गं नैवोपगच्छति अपरोक्षदृशेः औन्यात् मोक्षं नैवोपगच्छति इति च पूर्वपूर्वगुणैर्दोषानशक्ताः उत्तरोत्तराः स्थानद्वयोत्तरे शक्ताः मोक्षो नानपरोक्षिणः विरुद्धरागिणां नैव ह्यपरोक्षदृशिर्भवेत् यावद्रागविनाशः स्याद् विरक्तो भक्तिसंयुतः सर्वदेवाप्रमत्तश्च पश्येदेव हरिं परम् अविस्मृतिस्तदा विष्णोः अन्यथा ज्ञानवर्जनं शास्त्राभ्यासः सदोद्योगाच्छ्रवणाच्च विचारतः निषिद्धकर्मणां त्यागः स्वधर्मस्य कृतिः सदा अप्रमाद इति प्रोक्तः शास्त्रं वेदास्तु पञ्च च भारतं पञ्चरात्रं च मूलरामायणं तथा पुराणं भागवतं चैव पञ्चमो वेद उच्यते इति च
त्रिलोकप्राप्तिपरिघास्त्रयः सन्ति सनातनाः तेषाम् अज्ञादिगो विष्णुः अपहन्ता स्मृतो भवेत् मृतः सन् सुखभोगाय यत्र गच्छति तत्र एकैकः परिघोऽग्रे स्यात् गते तस्मिन् विष्णुना यजमानः पृथिव्यादिलोकान् भोगाय यातिः इति च यस्त्राति यज्ञमातारं यज्ञमात्रा हरिस्तु सः तमेवं वेत्तयो भक्तः याति स्वर्मुक्तिमेव वा इति च इति श्रीमदानन्दतीर्थभगवत्पादाचार्य विरचिते श्रीमच्छान्दोग्योपनिषद्भाष्ये द्वितीयोऽध्यायः। असौ वा आदित्यः देवमधुरस्य द्यौरेव तिरश्चीनवंशः अन्तरिक्षमपूपो मरीचयः पुत्राः तस्य चे प्राञ्चः रश्मयः ताः एव अस्य प्राच्यः मधुनाड्यः ऋचः एषः मधुकृतः ऋग्वेद एव पुष्पं ताः अमृताः आपः ताः वा एताः ऋचः एतं ऋग्वेदमभ्यतपंस्तस्य अभ्युतप्तस्य यशः तेजः इन्द्रियं वीर्यमन्नाद्यं रसः अजायत तद्व्यक्षरत्तरादित्यम् अभितः अश्रयत् तद्वा एतद्यदेतरादित्यस्य रोहितं रूपम् अथ येस्य दक्षिणा रश्मयः ताः एव अस्य दक्षिणाः मधुनाड्यः यजूंष्येव मधुकृतः यजुर्वेद एव पुष्पं ताः अमृताः आपः तानि वा एतानि यजूंष्येतं यजुर्वेदमभ्यतपंस्तस्य अभितप्तस्य यशः तेजः इन्द्रियं वीर्यम् अन्नाद्यं रसः अजायत तद्व्यक्षरत्तरादित्यमभितः अश्रयत् तद्वा एतद्येतरादित्यस्य शुक्लं रूपम् अथ येस्य प्रत्यञ्चः रश्मयः ताः एव अस्य प्रतीच्यः मधुनाड्यः सामान्येव मधुकृतः सामवेद एव पुष्पं ताः अमृताः आपः तानि वा एतानि सामानि एतं सामवेदम् अभ्यतपंस्तस्य अभितप्तस्य यशः तेजः इन्द्रियं वीर्यमन्नाद्यं रसः अजायत तद्व्यक्षरत्तदादित्यम् अभितः अश्रयत् तद्वा एतद्यदेतरादित्यस्य परं कृष्णं रूपम् अथ येस्य उदञ्चः रश्मयः ताः एव अस्य उदीच्यः मधुनाड्यः अथर्वाङ्गिरसः एव मधुकृतः इतिहासपुराणं पुष्पं ताः अमृताः आपः ते वा एते अथर्वाङ्गिरसः एतदितिहासपुराणम् अभ्यतपंस्तस्य अभितप्तस्य यशः तेजः इन्द्रियं वीर्यम् अन्नाद्यं रसः अजायत तद्व्यक्षरत् तरादित्यम् अभितः अश्रयत् तद्वा एतद्यदेतरादित्यस्य कृष्णं रूपम् अथ येस्य ऊर्ध्वा रश्मयः ताः एव अस्य ऊर्ध्वा मधुनाड्यः गुह्याः एव ये आदेशाः मधुकृतः ब्रह्मैव पुष्पं ताः अमृताः आपः ते वा एते गुह्याः आदेशाः एतद्ब्रह्म अभ्यतपंस्तस्य अभितप्तस्य यशः तेजः इन्द्रियं वीर्यम् अन्नाद्यं रसः अजायत तद्व्यक्षरत्तरादित्यमभितः अश्रयत् तद्वा एतद्यदेतरादित्यस्य मध्ये क्षोभत इव ते वा एते रसानाम् अरसाः वेदाः हि रसाः तेषाम् एते रसाः तानि वा एतानि अमृतानि वेदा हि अमृताः तेषाम् एतानि हि अमृतानि य आदित्यगतो विष्णुः स एव मधुनामकः मदधिर्मद्भिति प्रोक्तः मदस्सुखमिहोच्यते इत्याधिक्यमुद्दिष्टं मज्ञानततिरुच्यते
तद्वत्ताततिरुद्दिष्टा तेनानुभव ईरितः अधिकोऽनुभवो यस्य सर्वस्मादीप्सितादपि सोऽयं मद इति प्रोक्तः सर्वं हि सुखसाधनं तत्पूर्णो मधुनामा स्यात् तृतीयोऽतिशयार्थकः देवानाम् उपजीव्यत्वात् सदैव मधुनामकः आदित्वाच्च ततत्वाच्च ज्ञानरूपत्वतस्तथा आदित्य इति सम्प्रोक्तः प्रसिद्धमधुवच्चसः तिरोवंशादिसंयुक्तः द्युनाम्नी च द्युसंस्थिता प्रकाशादिगुणैः श्रीस्तु वाजोराश्रयरूपतः तिरोवंश इति प्रोक्ता मध्वभूपस्तु मारुतः तस्मिन् सन्निहितो विष्णुः विशेषेण यतः सदा सौन्दरिक्षमिति प्रोक्तः स्वान्तः सम्यग्घरीक्षणात् अन्तरिक्षस्थितश्चासौ वस्वाद्याः मधुकारिणः तत्पुत्रास्तु मरीच्याद्याः सूर्यरश्मिषु संस्थिताः तिर्यक् स्थित्वा वशे कुर्याद्यस्माद्देवी रमाहरिं भक्त्यैवातस्तिरोवंशस्तिर्यक्त्वं प्रणतिस्मृता तिर्यक् स्थित्वा स्वसंस्थन्तु वशीकुर्याद्यतस्ततः तिरश्चीनोऽन्योऽपि यस्मिन्नाप्यमुपस्थितं सोपूप आप्यो भगवान् मध्वाज्यादिप्रसिद्धिकं प्राच्यरश्मिषु संस्थस्तु रतिशं मानरूपतः प्राच्यरश्मिरिति प्रोक्तः वासुदेवाविधो हरेः एतद्विना नालमिति नाडीत्यंश उदाहृतः स्वरूपांशैर्विना प्राप्तुं नालम् इति नालं हि प्रापितांशिनं ऋग्वेदमानिनश्चैव वह्न्याद्यावसवस्तृचः अर्च्यत्वात् प्रथमं नैव विशेषाद्यज्ञदेवताः इन्द्राद्या यजुरुद्दिष्टा रुद्रा इन्द्रसहायतः इन्द्रशब्दोदितो वायुः स याज्यः सोमभुक्पुरः स हि शङ्करपूर्वाणां रुद्राणां मुख्य एव च सामनामान् आदित्याः मासशः समभोगतः इन्द्रो वरुण उद्दिष्टः यज्ञेषु प्रियते यतः आदित्यानाम् अधिपतिः विनियोजितः विष्णुस्तूपास्य रूपत्वात् नोपासकगणे युतः इतिहासपुराणानां सोमाद्याः अभिमानिनः अथर्वाङ्गिरसां चैवाप्यथर्वाङ्गिरनामकाः अधरं वर्तये युस्ते वृष्टिमङ्गरसास्तथा मनस्त्वात् प्राणरूपत्वात् अथर्वाङ्गिरसस्ततः गुह्यादेशाः ब्रह्मपते ये योग्या ब्रह्मणा सह सर्वगुह्योपदेष्टारः सर्वेषां गुरवोहिते ब्रह्मेति सर्ववेदानां नामानन्तत्वतः स्मृतं ऋग्वेदादीं स्तुते देवाः अज्ञाद्याः संव्यचारयन् मधुब्रह्मव्यक्तिकृत्वात् ते वै मधुकृतस्मृताः ज्ञानपोषकरत्वात् वेदाः पुष्पाविधा स्मृताः अन्यत्र मधुकृतपोषन्नित्यत्वादमृताश्चताः वेदवाचस्वरैः पेयाः भोग्यत्वादापईरिताः वेदपानं विचारश्च श्रवणं पाठ एव च देवैर्विचारितेभ्यश्च वेदेभ्यो व्यक्तताङ्गतः ज्ञानानन्दस्वरूपत्वाद् यशस्तेजस्वरूपकः इन्द्रियं परमैश्वर्याद् वीर्यरूपश्च सर्वदा सर्वानुग्रहशक्तित्वादन्नाद्यो बलरूपतः रसनामा च भगवान् संस्थितः सूर्यमण्डले व्यरक्षद्धर्ममोक्षादीन् देवानां भगवान् हरिः ऋक्प्रोक्तो लोहिताकारो वासुदेवः पुरः पुमान् स एव सूर्यलौहित्ये प्राच्यरश्मिषु संस्थितः सङ्कर्षणशुक्लवर्णो यजुर्वेदोदितः प्रभुः शुक्ले वर्णे च सूर्यस्य दक्षरश्मिषु च स्थितः प्रद्युम्नश्यामवर्णस्तु सामवेदोदितः प्रभुः प्रत्यग्रश्मिषु सूर्यस्य श्यामवर्णेऽपि च स्थितः अनिरुद्धस्तु नीलश्च इतिहासपुराणयोः अथर्ववेदे चोक्तः सन्नुदग्रश्मिषु स्थितः सुकृष्णे सूर्यरूपे च मध्ये नारायणः प्रभुः ऊर्ध्वरश्मिषु संस्थश्च प्रोद्यदादित्यसप्रभः महामरीचिपुञ्जेन चलति वाचलोऽपि सन् सवाच्यः सर्ववेदानाम् एवं पञ्चात्मको हरिः वेदानां सारभूतौ सो वेदानां नित्यताप्रदः अतोऽमृतानाम् अमृतो रसानां रस एव च इति सामसंहितायाम् न च अचेतनमात्रम् उपासितं पुरुषार्थप्रदानशक्तं ज्येष्ठाय पुत्राय पिता ब्रह्म प्रब्रूयात् इति वाक्यशेषाच्च एतदवगम्यते य एताम् एवं ब्रह्म उपनिषदं वेद इति च कथञ्च अचेतनोपासं ब्रह्म आदिपदप्रदं भवति कथञ्च अचेतनोपासनं ब्रह्मादिपदप्रदं भवति न वै तत्र न निम्लोचः नोदीयाय कदाचन सकृद्दिवहैवास्मै भवति इत्यादि च मुक्तस्यैव मुख्यतः युज्यते यशः तेज इन्द्रियवीर्यान्नाद्यरसत्वञ्च भगवन्तं विना कस्य मुख्यतो युज्येत तस्य नाम महद्यशः ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशसः श्रियः ज्ञानवैराग्यश्चैव षण्णाम्भग इतीर्णा रसो वैसः सुखात्मकं षड्गुणविग्रहं परं हृदि स्थितं ब्रह्म निरञ्जनं स्वरुक् ऐश्वर्यवैराग्ययशो विबोधवीर्यश्रिया पूर्णमहं प्रपद्ये
अहं तत्तेजो रश्मीन् नारायणं पुरुषम् इत्यादेश्च ध्येयः सरासवितरमण्डलमध्यवर्ती नारायणः इति च न च अचेतनस्य ऐश्वर्यादिरूपत्वं युज्यते ज्ञानात्मको भगवान् ऐश्वर्यात्मको भगवान् शक्त्यात्मको भगवान् इति च श्रुतिः सर्ववेदान्तप्रत्ययं चोदनाद्यविशेषात् इति सर्ववेदप्रतिपाद्यत्वं भगवतः उक्तं भगवता ससर्वनामा स च विश्वरूपः प्रसीदतां ब्रह्ममहाविभूतिः इति च सर्वे वेदा यत्पदमामनन्ति तावाः एताः सर्वार्चः सर्वे वेदाः सर्वे घोषाः एकैव व्याहृतिः प्राण एव वेदे रामायणे चैव प्राणे भारते तथा आदावन्ते च बुद्धे च विष्णुः सर्वत्र गीयते नामानि सर्वाणि यमाविशन्ति तं वै विष्णुं परम् उदाहरन्ति इत्यादेश्च उपनिषत्वाच्च विशेषतः न यत्किञ्चिदुच्यते इति वक्तुं युक्तं विष्णुरुक्तः सर्ववेदैः मन्त्रेषु च विशेषतः आरण्यके विशेषेण नैवान्यत् किञ्चिदुच्यते कर्मार्थं च ब्राह्मणं स्यात् अमुख्यार्थविवक्षया मुख्यतो विष्णुरेवैकः ब्राह्मणेष्वपि कथ्यते आरण्यकेष्वृते विष्णुं नैवान्यत् किञ्चिदुच्यते सूत्रात्मा तूच्यते विष्णोस्तद्विशिष्टत्ववित्तते कुत्रचित्तदुपास्तिश्च तस्याध्यर्थतनुत्वतः तस्मिन् विष्णोरुपास्त्यर्थं नान्यथा किञ्चिदुच्यते इति ब्रह्माण्डे यस्यान्नमे पावनमङ्गकर्म स्थित्युद्भवत्राणनिरोधमस्य लीलावतारेधितकर्मवा स्यात् वन्ध्यां गिरं तां बिभृजान्नधीरः वित्तन्तु अतीर्थीकृतमङ्गः वाचं हीनां मया रक्षति दुःखदुःखी यन्न व्रजन्ति अघभिदः रचनानुवादाः शृण्वन्ति ये अन्यविषयाः कुकथाः मतिघ्नीः यास्तु श्रुताः हतभगैः नृभिः आत्तवीर्याः तान् क्षिपन्त्यशरणेषु तमस्सु हन्ता इत्यादि भगवद्वचनाच्च सर्वासु शाखासु आरणमावर्तयेत् उपनिषदमावर्तयेत् इत्युपनिषदमभ्यासस्य सतात्पर्यं विहितत्वात् भगवद्विषयस्य अनिन्दितत्वाच्च नोपनिषत्सु अन्यदुच्यते सतात्पर्यं विहितत्वात् अभगवद्विषयस्य निन्दितत्वाच्च नोपनिषत्सु अन्यदुच्यते अभ्यसेरधियज्ञञ्चाप्यधिदैवं विशेषतः अध्यात्मं तु विशेषेण यस्माद्विष्णुस्त्रिषूदितः इति स्कान्दे मां विधत्ते मां विकल्प्योपोह्य इत्यहम् इत्यस्याहृदयं साक्षान्नान्यो मद्वेद कश्चन इत्यादेश्च भगवदुपासना एव सर्वत्र उक्ताः ओम तद्यत्प्रथमम् अमृतं तद्वसवः उपजीवन्ति अग्निना मुखेन न वै देवाः अश्नन्ति न पिबन्ति एतदेव अमृतं दृष्ट्वा तृप्यन्ति त एतदेव रूपम् अभिसंविशति एतस्माद् रूपाद् उद्यन्ति स यः एतदेवम् अमृतं वेद वसूनाम् एवैकः भूत्वा अग्निनैव मुखेन एतदेव अमृतं दृष्ट्वा तृप्यति स यः एतदेव रूपम् अभिसंविशति एतस्माद् रूपादुदेति स यावदादित्यः पुरस्तात् उदेत पश्चादस्तमेत वसूनामेव तावदाधिपत्यं स्वराज्यं प्रियेत अथ यद्वितीयममृतं तद्रुद्राः उपजीवन्ति इन्द्रेण मुखेन न वै देवाः अश्नन्ति न पिबन्ति एतदेव अमृतं दृष्ट्वा तृप्यन्ति त एतदेव रूपम् अभिसंविशन्ति एतस्माद् रूपादुद्यन्ति स यः एतदेवम् अमृतं वेद रुद्राणाम् एव एकः भूत्वा इन्द्रेणैव मुखेन एतदेव अमृतं दृष्ट्वा तृप्यति स एतदेव रूपम् अभिसंविशति एतस्माद् रुद्रादुतेति स यावदादित्यः पुरस्तादुदेत पश्चादस्तमेत द्विस्तावद्दक्षिणतः उदेता उत्तरतः अस्तमेत रुद्राणामेव तावदाधिपत्यं स्वराज्यं पर्येत अथ यत्तृतीयममृतं तदादित्याः उपजीवन्ति वरुणेन मुखेन न वै देवाः अश्नन्ति न पिबन्ति एतदेव अमृतं दृष्ट्वा तृप्यन्ति ते एतदेव रूपम् अभिसंविशन्ति एतस्माद् रूपादुद्यन्ति स यः एतदेवम् अमृतं वेद आदित्यानामेवैको भूत्वा स यः एतदेवम् अमृतं वेद आदित्यानामेवैको भूत्वा वरुणेनैव मुखेन एतदेव अमृतं दृष्ट्वा तृप्यति स एतदेव रूपम् अभिसंविशति एतस्माद् रूपादुदेति स यावदादित्यः दक्षिणतः उदेत उत्तरतः अस्तमेत
द्विस्तावत् पश्चादुदेत पुरस्तादस्तमेत आदित्यानामेव तावदाधिपत्यं स्वाराज्यं पर्येत अथ यच्चतुर्थममृतं तन्मरुतः उपजीवन्ति सोमेन मुखेन न वै देवाः अश्नन्ति न पिबन्ति एतदेव अमृतं दृष्ट्वा तृप्यन्ति त एतदेव रूपम् अभिसंविशन्ति एतस्मात् रूपादुद्यन्ति स यः एतदेवम् अमृतं वेद मरुतामेवैको भूत्वा सोमेनैव मुखेन एतदेव अमृतं दृष्ट्वा तृप्यति स एतदेव रूपम् अभिसंविशति एतस्माद् रूपादुदेति स यावदादित्यः पश्चादुदेत पुरस्तादस्तमेत द्विस्तावदुत्तरतः उदेत दक्षिणतः अस्तमेत मरुतामेव तावदाधिपत्यं स्वाराज्यं पर्येत अथ यत्पञ्चमम् अमृतं तत्साध्याः उपजीवन्ति ब्रह्मणा मुखेन न वै देवाः अश्नन्ति न पिबन्ति एतदेव अमृतं दृष्ट्वा तृप्यन्ति त एतदेव रूपम् अभिसंविशन्ति एतस्माद् रूपादुद्यन्ति स य एतदेवम् अमृतं वेद साध्यानामेवैको भूत्वा ब्रह्मणैव मुखेन एतदेव अमृतं दृष्ट्वा तृप्यन्ति स एतदेव रूपम् अभिसंविशन्ति एतस्माद् रूपादुदेति स यावदादित्यः उत्तरतः उदेत दक्षिणतः अस्तमेत द्विस्तावदूर्ध्वम् उदेत अर्वाङ् अस्तमेत साध्यानामेव तावदाधिपत्यं स्वाराज्यं पर्येत प्रथमामृतस्य द्रष्टारो वसवस्तग्निपूर्वकाः यावत् पश्यन्ति तं विष्णुं तावत् तेनान्यभोगिनः एतदेव विशन्त्यद्ध मोक्षेते तत एव च स्वेच्छतैव समुद्यन्ति मुक्ताः सन्तो बहिस्तथा एवं द्वितीयरूपं तु शिवाद्या वायुसंश्रिताः वायोर्हिरण्यगर्भत्वात् पदद्वजमुदाहृतं रुद्राणामाश्रयत्वं च साध्यानां विपसर्वशः अतो यदुर्विचारश्च सर्ववेदात्मनस्तथा वायोरेव विचारस्यात् ब्रह्मणोऽपि विशेषतः उभयाश्रयस्य मोक्षेऽपि वायुरेव हि सर्वदा द्रष्टारोऽथ तृतीयस्य शक्रमुख्यादिते सुताः चतुर्थस्य तु सोमाद्याः मृतः पञ्चमस्य च ऋजवो ब्रह्ममुख्या हि सुपर्णशेष एव च सरस्वती तदर्थादेशतस्तथा इति च रौद्रः द्विगुणीभूतः वसुकालः यावांस्तावान् भवतीति द्विस्तावदर्थः इत्यर्थः ब्राह्मः मुहूर्तः इत्युषः कालस्य प्रसिद्धेश्च रौद्रः कालः इति पूर्वरात्रस्य प्रसिद्धेः अपररात्रस्य सौम्यकालत्वाच्च तस्मिन् काले शीतमुत्पद्यते मारुतकालत्वाद् वायुश्च वाचि आग्नेयकालत्वादेव अन्हि सैकघटिकं होमकर्माणि विशेषतः प्रवर्तन्ते अहः सर्वं वसूनां तु परेषां रात्रदेव च प्रदत्ता विष्णुना पूर्वं नाममित्यब्रुवन् परे पुनर्विशेषतो दत्तं रुद्राणां मरुतां तथा माध्यन्दिनं तृतीयं चाप्यादित्यानां प्रदत्तवान् विश्वेषां देवानां सामान्याद्वसूनामहः इति च सर्वस्याधिपतिर्ब्रह्मा रुद्राद्यास्तद्वयोर्द्वयोः वसवस्तन्ध एवेषाः सामान्यान् विशेषतः इति च माध्यन्दिने तृतीये च रुद्रादे राज्यमिष्यते तद्भृत्यत्वाद्वसूनां तु प्रातःकाले विशेषतः तत्रापि वायुवधीनत्वमज्ञादीनां प्रकीर्तितम् एवं पृथिव्यां रुद्राणाम् अन्तरिक्षं प्रकीर्तितं मरुताञ्च द्विलोकेशाः आदित्याः प्रकीर्तिताः सर्वेषामधिपो ब्रह्मा युवाधीशस्तुमावृतः त्रिलोकाधिपतिश्चेन्द्रस्तेषामप्यधिपो हरिः इति च स्वाराज्यं भोगः स्वरञ्जनात् न तु इन्द्राद्यमः द्विगुणकालं तिष्ठति तस्माद् वरुणः तस्मात् सोमः इत्यत्र किञ्चिन्मानं न च सोमाद्विगुणमेव ब्रह्मा तिष्ठति द्विपरार्थं हि तस्य कालः इन्द्रादयो हि मन्वन्तरमात्रं तिष्ठन्ति न च वसूनां पूर्वोपदेशः रुद्राणां दक्षिणः आदित्यानां पश्चिमः मरुतामुत्तरः एव नान्यत्र इत्यत्र प्रमाणमस्ति तत्पक्षे रुद्रैः सहेन्द्रस्य दक्षिणत्वाप्राप्तेश्च
न च इन्द्रशब्देन वायुः तैः गृहीतः अतः इन्द्रादौ इन्द्रस्य द्विगुणकारत्वम् इति विरोधः इन्द्रादिपुरीणाम् उद्वासत्वेन एव अङ्गीकारे तत् षोडशगुणत्वात् ऊर्ध्वोदयस्य एकेन्द्रात् परतः अनीन्द्रत्वमेव स्यात् अथ तं त ऊर्ध्व उदेति एति तत्पक्षे पश्चादप्यादित्यभावात् कः कल्पान्तलयः न स्यात् इत्याद्यनन्तदोषदुष्टत्वेऽपि ग्रन्थाल्पत्वायैव उपरम्यते अस्वादीनां तु सर्वेषां सर्वदिक्षु पुनान्यपि सन्त्येवमपि धीवृत्यै प्रत्येकं दिक्षु गच्छते इति च ऐन्द्रिया उद्वासे रुद्राणामेव उदजाभावः इति च दोषः अतः यत्किञ्चिदेतत् उदेति पूर्वतः सूर्यः निम्लोचति च पश्चिमे एवं नियम उद्दिष्टः ब्रह्मणा विष्णुचोदनात् द्विगुणं कालमुदित्वा दक्षिणादिषु मध्ये चावस्थितिः पश्चात् ब्रह्माणं याचिता पुरा हिरण्यकेन सूर्यस्य हिरण्याक्षेण वै पुनः तदा सुराणां देवत्वं ब्रह्मा तत् प्रददौ तजोः तच्छ्रत्वेन्द्रादिभिः प्रोक्तः कथं प्रादावरा विमौ देवता हि विनश्येयुः एवं दत्ते वरे त्वया इत्युक्तो देवतैः प्राह ब्रह्मालोकपितामहः नमजासपरो दत्तः दैतेजानां सुराः क्वचित् येन युष्मद्विनाशः स्यात् ततो व्ययितु च वो भयम् दक्षिणाद्युतयो यस्तु स हि दैनन्दिनो मया अभिप्रेतो नैव चायं कालान्तरगतः क्वचित् अर्धनाद्युत्तरानाडीः सकाष्ठानित्यशोरभिः पञ्चादशोत्तरां गच्छेत् पूर्वं रात्रे तु दक्षिणात् तदर्थं पश्चिमात् पूर्वं तदर्थं चोत्तरादपि दक्षिणाञ्च तदर्थं सः ऊर्ध्वादर्वाच्च गच्छति दक्षिणाद्युतयस्त्वेषः न तु कालान्तरे क्वचित् यदोत्तरस्माद्विगुणः पूर्वो भवति वै सुराः तदा विद्विगुणत्वं स्यात् तन्नमयात्र विवक्षितम् अहः साम्ये विक्रमशः आतपस्याल्पकारतः गिर्यावृतेः क्षिप्रमन्येषोदयास्तमयाविव कालान्तरे भाविनन्तु दक्षिणाद्युतजं पुनः अपेक्ष्यैव प्रोदत्तः द्वितीयो देवतामजा समयश्च कृतो नित्यः मया सूर्यस्य चानघाः पूर्वस्मादुदयो नित्यं पश्चिमेस्तमजस्तथा नियमो चान्यथायं स्यात् कदाचित् केनचित् क्वचित् तस्मान्नवो भयं क्वापि प्रोक्ता इत्थं सुरास्तदा विशोका अभवन् सर्वे यजुस्वं स्वं निकेतनम् इति च एतदेव मोक्षधर्मेषु बलिवासवसंवादः उक्तम् देवान् प्रति ब्रह्मणः वचनं रहस्यत्वादभिज्ञाय बलिना दक्षिणाद्युतयः उक्तः इन्द्रेण तु ब्रह्मवचनं जानता दक्षिणाद्युतयः नास्ति इत्युक्तं दैतेययोर्वरं ज्ञात्वा त्वविज्ञाय सुरान् प्रति ब्रह्मणोक्तं हि बलिना वासवं प्रत्युदीरितं दक्षिणाद्युतयान्ते तु त्वां जेष्यामि पुरन्दर इत्युक्तस्तमुवाचेन्द्रो न कदाचन तद्भवेत् ब्रह्मणा नियमो यस्मात् ततः प्रागुदयो रवेः इत्युक्त्वा तु जगानेन्द्रो दिवम् ऐरावतस्थितः इति च अथ ततः ऊर्ध्वः ऊर्ध्वमुदेत्य नैवोदेता न अस्तमेतैकलः एव मध्ये स्थाताः तदेष श्लोकः न वै तत्र न निम्लोचः नोदियाय कदाचन देवांस्तेनाहं सत्येन मा विराधिषि ब्रह्मणा इति न हवा अस्मै उदेति न निम्लोचति सकृद्दिवाहैव अस्मै भवति य एतामेव ब्रह्म उपनिषदं वेद तद्ब्रह्म प्रजापतये उवाच प्रजापतिः मनवे नमः प्रजाभ्यः तद्धै विरिञ्चर्मनवे प्राह प्रजाभ्यो मनुरेव च पूरयित्वा तु पृथिवीं रत्नैः सप्तसमुद्रिणीं दत्त्वापि गुरवेनैव पूर्यते गुरुदक्षिणा
देवास्तूपासनायोग्याः एकैकस्यामृतस्य हि सर्वस्योपासने ब्रह्मा तदन्ये ज्ञानमात्रके उपासनेनैव योग्याः तद्योग्या हि सुरा यतः इति देवश्रुतौ ब्रह्मणा परेण मा विराधिषि भगवत्प्रसादात् अवृद्धिन्न प्राप्नुयाम् इत्यर्थः। फलकेशो अधर्माधिपते निन्निरते नमः ज्ञानाधिपते दुन्दुर्गायै नमः वैराग्याधिपते काङ्कामाय नमः अनैश्वर्याधिपते रुद्राय नमः पीठादो मध्यभागे पंबरमुमृषाय नमः आधाररूपिण्ये शक्त्यै नमः वां वायुकूर्माय नमः ओं तदुपरि ओं अनन्ताय नमः तदुपरि ओं पृथिव्यै नमः तन्मध्ये ओं क्षीं क्षीरसागराय नमः तन्मध्ये श्वें श्वेतद्वीपाय नमः तन्मध्ये दिव्यरत्नात्मकमहामण्डपाय नमः तन्मध्ये पंपद्माय नमः श्वेतद्वीपादित्रयं रमैव ओं तन्मध्ये षट्कोणपदं जात्वा तन्मध्ये सूर्यमण्डले नारायणाय नमः तदुपरि सोममण्डले विष्णवे नमः हुताशनमण्डले नारसिंहाय नमः देवस्य सवेशं सत्त्वाभिमानिन्यै श्रीं श्रियै नमः दक्षिणे रमरजोभिमानिन्यै भूम्यै नमः पृष्ठे तन्तमोभिमानिन्यै दुन्दुर्गायै नमः पूर्वारिकसोपानेषु ओम आत्मने नमः ओम मन्त्रात्मने नमः परमात्मने नमः ज्ञानात्मने नमः पद्मस्य पूर्वाद्यष्टदलेषु तन्मध्ये च ओम विमलायै नमः ओम उत्कर्षण्यै नमः ओम ध्यानायै नमः ओम क्रियायै नमः यों योगायै नमः ब्रह्मभ्यै नमः संसत्यायै नमः ओम ईमीशानायै नमः ओम अनुग्रहायै नमः तदुपरि योगपीठस्वरूपात्मने अनन्ताय नमः विष्णोरासनभूताय दिव्यरत्नमयाय च प्रधानपुरुषेशाय महापीठाय ते नमः पीठदेवताः आवाह्य आसनादिकं देवेन सह दद्यात् कलशे प्रतिमायाम् ओम भूः दाशरथी रामम् आवाहयामि भुवः दाशरथी रामम् आवाहयामि स्वः दाशरथी रामम् आवाहयामि ओम भूर्भुवः दाशरथी रामम् आवाहयामि अस्य श्री दाशरथी राममूलमन्त्रस्य ब्रह्मार्षि गायत्री छन्दः दाशरथी रामचन्द्रो देवता आवाहने नियोगः ओम रामाय नमः ओम श्री राम जय जय राम ओम भूर्भुवस्वः कलशे प्रतिमायां श्री मुख्य प्राणांतर्गत सीतापति रामचंद्रम सांगम सपरिवारम सायुधम सशक्तिकम अत्र आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः भो रामचंद्र अत्रागच्छ तिष्ठ पूजां ग्रहणवरदो भव तद्वाम पार्श्वे ओम जनकात्मजायै नमः जनकात्मजामावाहयामि ओम तद्दक्षिण पार्श्वे ओम भूर्भुवस्वः लक्ष्मणाय नमः लक्ष्मणम् आवाहयामि तत्पुरतः ओम हम हनुमते नमः हनुमन् पादोस्य सर्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि इति यद्वै तद्ब्रह्म इति इदं भावतद्योजं बहिर्धा पुरुषादाकाशो आकाशो यो वै स बहिर्धा पुरुषादाकाशः अजं वाव स योऽयमन्तः पुरुषः आकाशः यो वै सोऽन्तः पुरुषः आकाशः अजं वाव स योऽयम् अन्तर्हृदयः आकाशः यो वै सः अन्तर्हृदयः आकाशः तदेतत् पूर्णम् अप्रवर्ति पूर्णाम् अप्रवर्तिनीं श्रियं लभेत य एवं वेद यदिदं किञ्च भूतं प्रभूतं परिपूर्णं तत्सर्वं गायत्री भगवानेव भूबहौ इति धातोः बहुः पूर्णतायामिति च यदिदं परितः पूर्णं मत्स्यकूर्मादिरूपकं तदिदं भगवान् विष्णुः सर्वान्तस्थित एव च तन्निसृतत्वाद्वेदानां गायकस्त्रातिचाखिलम् अतो गायत्रीनामासो वासुदेवः परस्मान् भूमा भूतमिति प्रोक्तः पूर्णत्वात् पुरुषोत्तमः अनन्यापेक्षमदृक्तं सर्वस्य च नियामकं यद्यत्तद्विष्णुरेव नान्यरे तादृशं कृत स एव भगवान् विष्णुः वाङ्नामावादिसंस्थितः वचनाध्वजशीर्षाख्यः गायत्र्याञ्च स आस्थितः स एव पृथिवीनामा पृथिव्यामपि संस्थः विष्णु हि पृथिवी संस्थे जगत्सर्वं प्रतिष्ठितं नातिशेते च तं कश्चित् स हि सर्वाधिको हरिः पृथुत्वात् पृथिवीनामा स एवान्तःशरीरकः शरीरत्वात् ईरणाच्चैव शरीरं भगवानजः पुरुषो जीव उद्दिष्टः तस्मिन्नेव स्थिरो विभुः योऽसौ जीवे स्थिरो विष्णुः शरीरमिति नामकः शन्त्वाच्च रतिरूपत्वाद् ईरणाच्च स एव तु जीवचैतन्यरूपस्य हृदये व्यवस्थितः अयनाद् हृदिविष्णुस्य हृदयं कीर्तितो हृदयैः गायत्र्यां संस्थितो विष्णुः स्त्रीरूपसूर्यसप्रभः द्वितीयश्चैव मत्स्यादिः भूतनामावतारकः तृतीयो वादिसंस्थश्च स्त्रीरूपो हयशीर्षकः चतुर्थः पृथिवीसंस्थः स्त्रीरूपः पीतवर्णकः जीवस्यान्तर्गतो वा व्याप्य शरीरमिति नामकः
पञ्चमस्तद्धृतिस्थस्तु षष्ठो हृदयनामकः गायत्रीनामको विष्णुः एवं षड्विध उच्यते त्रिभिः स्वरूपपादैश्च भिन्नेनैकेन चैव हि गायत्रीनामको विष्णोः चतुष्पात् सम्प्रकीर्तितः भिन्नपादस्सर्वजीवाः तस्य सादृश्यमत्वतः स्वरूपपादाः विष्णोस्तु त्रयो हि दिवि संस्थिताः नारायणो वासुदेवो वैकुण्ठ इति ते त्रयः अनन्तशयनं चैव तथानन्तासनं हरेः बहुलक्षो नित्ये विमाने संस्थितेः चित्प्रकृत्यात्मनिकृतः दिवीति कथितं श्रुतौ लोकत्रयविवक्षायां वरतो लक्ष्ययोधः सर्वं दूर्भिज्ञेयन्तस्ते दिवि संस्थिताः दिवः भगवान् सप्तपक्षय परं सर्वस्यः योऽयं हृदये स्वोथ जीवान्तर्व्याप्य संस्थितः व्याप्तो जीवान्तरेजोऽसौ सजीवहृदि संस्थितः एवं चापि चतुष्पात्वं वासुदेवस्य कीर्तितं स एव पूर्णो भगवान् अप्रवर्त्यस्तथाखिलैः अन्यैः प्रवर्त्यते योऽसौ सप्रवर्तीति गण्यते अप्रवर्त्यो हरिर्नित्यस्वतन्त्रत्वात् सदैव च अस्य प्रवृत्तिर्नास्तीति सोऽप्रवर्तीति कीर्तितः पूर्णा स्वतन्त्राशीश्चास्य वेत्तुर्भवति शाश्वते साक्षात् गायत्र्युपासायां योग्य एकश्चतुर्मुखः तस्मादनन्यस्तन्त्रास्य श्रीरुद्धवेन्नन्यथा क्वचित् विष्णुतन्त्रत्वमस्य स्यात् परेषां तस्य तन्त्रता यथाक्रमेण तन्त्रत्वं योग्यताक्रमतो भवेत् इति सत्तत्वे ब्रह्मशब्दाच्च भगवान् इत्यवसीयते पूर्णाप्रवृत्तित्वं च तस्मिन्नेव मुख्यं तावान् अस्य महिमा इति मन्त्राच्च पादोऽस्य विश्वाभूतानि इति जीवानां चतुष्पादान्तर्भावात् भूतं यदिदं किञ्च इति षड्विधान्तरभूतं भूतं मत्स्याद्यवताररूपमेव द्वाविंशेष्वपतारेषु जीवोक्युक्तो यथा पृथुः तथा पादेषु चतुर्षु सान्निध्याज्जीव ईरितः तथा पादेषु चतुर्षु सान्निध्याज्जीव ईरितः यथा कालः पुमान् व्यक्तं प्रकृतिश्च परस्य तु विष्णोरूपाणि गण्यन्ते पररूपेण वै सह एवं भूतानि गण्यन्ते भिन्नान्यपि पदैः सह मूर्तामूर्ते यथारूपे ब्रह्मणस्तथैव च भिन्नान्यपि भूतानि पदानि स्वपदैः सह इति प्राथम्ये सुदर्शनाख्यं स्वास्त्रं तु प्रायुङ्क्तदयितं त्रिपात् इति श्रीभागवते प्रयोगाच्च न जीवः भगवत्स्वरूपं सुवर्चला यथा सूर्यपत्न्यंशः समुदाहृता एवं जीवा भगवतो वस्तुभेदेऽपि सर्वदा इति च तस्य हवा एतस्य हृदयस्य पञ्चदेवसुषयः सः योऽस्य प्राङ्सुषिः स प्राणस्तच्चक्षुः स आदित्यः तदेतत्तेजः अन्नाद्यम् इत्युपासीत तेजस्वी अन्नादो भवति एवं वेद अथ योऽस्य दक्षिणस्वुषिः स व्यानः तच्छ्रोत्रं स चन्द्रमाः तदेतच्छ्रीश्च यशश्च इत्युपासीत श्रीमान् यशस्वी भवति य एवं वेद अथ योऽस्य प्रत्यंसुषिः सः अपानः सा वाक् सः अग्निः तदेतद्ब्रह्मवर्चसम् अन्नाद्यमित्युपासीत ब्रह्मवर्चस्वी अन्नादो भवति य एवं वेद अथ यः अस्य उदङ्सुषिः स समानः तन्मनः स पर्जन्यः तदेतत्कीर्तिश्च युष्टिश्च इत्युपासीत कीर्तिमान् युष्टिमान् भवति य एवं वेद अथ यः अस्य ऊर्ध्वसुषिः स वायुः स आकाशः तदेतदोजश्च महश्च इत्युपासीत ओजस्वी महस्वान् भवति य एवं वेद ते वा एते पञ्चब्रह्मपुरुषाः स्वर्गस्य लोकस्य द्वारपाः स य एतान् एवं पञ्चब्रह्मपुरुषाः स्वर्गस्य लोकस्य द्वारपान् वेद अस्य कुले वीरो जायते प्रतिपद्यते स्वर्गं लोकं य एतान् एवं पञ्चब्रह्मपुरुषाः स्वर्गस्य लोकस्य द्वारपान् वेद अथ यदतः परः दिवः ज्योतिः दीप्यते विश्वतः पृष्ठेषु सर्वतः पृष्ठेषु अनुत्तमेषु उत्तमेषु लोकेषु इदं वाव तद्यदिदम् अस्मिन्नन्तः पुरुषे ज्योतिः तस्य एषा दृष्टिः यत्र एतरस्मिन् शरीरे संस्पर्शेन उष्णिमानं विजानाति तस्य एषा श्रुतिः यत्र एतत् कर्णौ अपि गृह्य निन्दनमिव नदथुः इव अग्नेः इव ज्वलतः उपशृणोति तदेतद्दृष्टं च श्रुतं च इत्युपासीत चक्षुष्यः श्रुतो भवति य एवं वेद प्राणाभिमानी चक्षुश्च सूर्य एव ह्युदाहृतः तेजोन्नाद्यभिमानी च प्राग्द्वाराधिपतिर्हरेः दक्षिणाधिपतिः सोमः व्यानश्रोत्राभिमानवान् यशो लावण्यरूपश्च पश्चिमद्वारपस्तथा वागपानात्मको वह्निः ब्रह्मतेजोन्नदेवता उत्तरद्वारपस्त्विन्द्रः समानो मन आत्मकः कीर्त्यैश्वर्यात्मको नित्यम् ऊर्ध्वद्वार एव च प्रधानवायुराकाशः सर्वज्ञादुन्नतेस्तथा उदान ऊर्जितत्वात् स ओजः पूर्णत्ततो महः परस्य ब्रह्मणस्त्वेते पुरुषाः पञ्चकीर्तिताः द्वारपाहृदये चैव विष्णुलोके सर्वदा आन्तरद्वारबाह्यते ददाद्यावाह्यतस्मृताः
एवमेतानुपास्यैव तद्गुणांशांशभाग् भवेत् विष्णुलोकं तथा गच्छेद् भवेदपि सुसन्ततिः योऽसौ वैकुण्ठको विष्णुः सप्तलोकोपरिस्थितः स एव सर्वलोकेषु विश्वतो ब्रह्मणस्तथा उच्चेषूत्तमलोकेषु तथा प्रत्यपरेषु च पुरुषेषु च सर्वेषु स एकः संव्यवस्थितः प्राणसंस्थस्य वै विष्णुः प्राणोक्तौ संव्यवस्थितः स्पर्शेन दृश्यते चाग्निः तद्दृष्टिरिवसा ततः स प्राणस्तौति तं विष्णुं सा स्तुतिः श्रूयते सदा कर्णौ पिधाय तद्विद्वान् दिव्यचक्षुः सुकीर्तिमान् मुक्तो भूत्वा भवेद्यस्मादुपासीतैव तं ततः इति सत्तत्वे दिक्षुयानाद्यशो व्याप्तं कीर्तिः प्रत्यक्षरस्तुतिः इति शब्दनिर्णये सर्वतः पृष्ठेषु सर्वतः उच्चेषु वैकुण्ठक्षीरसागर अनन्तासनादिषु विश्वतः ब्रह्मणोऽपि उच्चेषु ततः उत्तमः अन्यः नास्ति इत्यनुत्तमाः सर्वतः स्वयमुत्तमाः पृथिवीस्थेषु सर्वोच्चः लोकः अनन्तासनात्मकः अन्तरिक्षात्मकेभ्यश्च श्वेतद्वीपे स्थिरो हरेः द्व्यात्मकेभ्यश्च सर्वेभ्यः वैकुण्ठश्चोच्च उच्यते पृथिव्यां द्यौर्महामेरुः आकाशे सूर्यमण्डलं दिवीन्द्रसदनं चैव तत्परे तु दिवः परे पृथिव्यां ब्रह्मणो मेरौ वैजयन्तेऽन्तरिक्षकं तृतीयं सत्यलोके च सदनं त्रिविधं स्मृतं तेभ्योऽनन्तासनाद्याः यत् परतो विश्वतः परः इति सत्तत्वे निनदः समुद्रघोषः स्यात् नदधुर्मेघसम्भवः इति सत्तत्वे चक्षुषि ब्रह्मण्येष यातीत्युपासकः इति च सर्वं खलु इदं ब्रह्म तज्जलानिति शान्तः उपासीत अथ खलु क्रतुमयः पुरुषः यथा क्रतुः अस्मिन् लोके पुरुषः भवति तथा इतः प्रेत्य भवति स क्रतुं कुर्वीत मनोमयः प्राणशरीरः भारूपः सत्यसङ्कल्पः आकाशः आत्मा सर्वकर्मा सर्वकामः सर्वगन्धः सर्वरसः सर्वमिदमभ्यात्तः अवाक्यनादरः एषः मे आत्मान्तरहृदये अणीयान् व्रीहेः न यवाद्वा सरषपाद्वा श्यामकाद्वा श्यामकतण्डुलाद्वा एष मे आत्मान्तरहृदये ज्यायान् पृथिव्याः ज्यायान् अन्तरिक्षात् ज्यायान् दिवः ज्यायान् एभ्यः लोकेभ्यः सर्वकर्मा सर्वकामः सर्वगन्धः सर्वरसः सर्वमिदमभ्यात्तः अवाक्यनादरः एष मे आत्मान्तरहृदयः एतद्ब्रह्म एतम् इतः प्रेत्य अभिसंभविता अस्मि इति यस्य स्यात् अद्धा न विचिकित्सा अस्ति इति हस्माः शाण्डिल्यः इदं ब्रह्मादिसामीप्यात् सर्वं पूर्णगुणत्वतः तच्च ब्रह्मजलान् साक्षात् योऽसौ विष्णुर्जलेनिति आनीदवातमिति यं वेदवागवदत्स्फुटम् अप्रकेते तु सलिले ब्रह्मनारायणो हि सः इति शान्त उपासीत यस्मात् ज्ञानमजः पुमान् क्रतुस्तु निश्चितं ज्ञानं तद्वशः पुरुषो स्मृतौ क्रतुस्तु निश्चितं ज्ञानं तद्वशः पुरुषो मृतौ तस्माद् विनिश्चितं ज्ञानं कुर्याद् विष्णो महत्गुणे महाज्ञानात्मकत्वात्तु प्रोक्तो विष्णुर्मनोमयः यस्माद् बलशरीरोऽसौ अतः प्राणशरीरकः आसमन्तात् प्रकाशात् सः आकाशात्मा प्रकीर्तितः सर्वगन्धादिरूपश्च भोक्ता चैषां सदैव हि इति निश्चयकृद्याति तमेव पुरुषोत्तमम् इति सद्गुणे एकत्र सर्वगन्धादिना चिदानन्दात्मकसर्वगन्धादिरूपत्वमुच्यते अन्यत्र तद्भोक्तृत्वम् ओम दामोदराय नमः चतुर्थावरणं समर्पयामि पूर्वारि चतुर्दिक्षु दो कोणेषु एकैकम् ओम मत्स्याय नमः ओम कूर्माय नमः ओम वराहाय नमः ओम नारसिंहाय नमः ओम वामनाय नमः ओम भार्गवाय नमः ओम राघवाय नमः ओम कृष्णाय नमः ओम बुद्धाय नमः ओम कंकलकिने नमः ओम अनंताय नमः ओम विश्वरूपाय नमः इति पंचमावरण पूजां समर्पयामि पूर्वारि चतुर्दिक्षु ओम अनंताय नमः ओम ब्रह्मणे नमः ओम वाम वायवे नमः ओम ईशानाय नमः आग्नेयादिकोणेषु ओम वाम वारुण्याय नमः ओम गांगायत्र्यै नमः ओम भाम्भारत वत्सः स य एतमेवं वायुं दिशां वत्सं वेद न पुत्ररोदं रोदिति सोऽहमेतमेवं वायुं दिशां वत्सं वेद मा पुत्ररोदं रुदम् अरिष्टं कोशं प्रपद्ये अमुना मुना अमुना प्राणं प्रपद्ये अमुना मुना अमुना भूः प्रपद्ये
भूः प्रपद्ये अमुना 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 भुवः प्रपद्ये अमुना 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 स्वः प्रपद्ये अमुना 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 स यदवोचं प्राणं प्रपद्ये इति प्राणो वा इदं सर्वं भूतं यदिदं किञ्च तमेव तत्प्रापत्सि अथ यदवोचं भूः प्रपद्ये इति पृथिवीं प्रपद्ये अन्तरिक्षं प्रपद्ये दिवं प्रपद्ये इत्येव तदवोचम् अथ यदवोचं भुवः प्रपद्ये इत्यग्निं प्रपद्ये वायुं प्रपद्ये आदित्यं प्रपद्ये इत्येव तदवोचम् अथ यदवोचं स्वः प्रपद्ये इत्ऋग्वेदं प्रपद्ये यजुर्वेदं प्रपद्ये सामवेदं प्रपद्ये इत्येतदेवोचम् इत्येतदवोचं तदवोचम् क इत्यानन्द उद्दिष्टः उष इच्छा प्रकीर्तितः आनन्देच्छास्वरूपोऽसौ कोशो विष्णुः प्रकीर्तितः तस्योदरेऽन्तरिक्षं च पृथिवी पादबुद्धयोः शिरो विवरगाद्यौश्च दिशो बाहुषु संस्थिताः अजरोऽयं महाविष्णुः वसवो देवतागणाः तेषां निधानं भगवांस्तस्मिन् सर्वविधं श्रितं प्राचीदिक्संस्थितस्तस्य बाहुर्दक्षिण ऊर्ध्वः जुहुस्सहोमकर्तृत्वात् भुङ्क्ते ह्येतेन केशवः दक्षिणस्थो सर्वो बाहुः दक्षिणादिक्स्थितो विभोः सह मानेति सप्रोक्तः मानं वेदात्मकं यतः शङ्खो वेदात्मकः शङ्खसहितो दक्षिणाधरः बाहुर्जुहोति चक्रेण शत्रूनित्यथवा जुहुः प्रतीचीदिक्स्थितस्तस्य वामबाहुस्तथोत्तरः राजीयुक्तगदायुक्तः राज्ञी नामा प्रकीर्तितः अधरो वामबाहुर्यः उत्तरादिक्स्थितो विभोः श्रिय आधारपद्मित्वात् सुभूतानामकस्मृतः दिङ्नामानश्च ते प्रोक्ताः धर्मज्ञानादिदेशनात् तेभ्यो जातो महावायुर्दिशां वत्सस्ततः स्मृतः धर्मज्ञानादिरूपेण विष्णोर्बाहुचतुष्टजात् जातं वाजुं विदित्वैव पुत्रो भूत्वा नरोदिति न जायते न म्रियते मुक्तो भूत्वा सुखी भवेत् वाजुं हरे सुतं ज्ञात्वा नाहं पुत्रतया रुतं हरेः प्रसादसामर्थ्यादजराचापराह्यहम् अनादिकालसम्बन्धादित्युवाच परारमा अविनष्टं परानन्दकां विष्णुं सदाह्यहं प्रपद्ये तत्प्रसादेन केवलं नात्मशक्तितः प्राणं सर्वप्रणेतारं प्रपद्ये केशवं सदा प्रभूतं गिरिदं किञ्चित् प्रादुर्भावात्मकं हरेः मत्स्याद्यं तत्प्राण एव विष्णुर्नास्त्यत्र संशयः तस्मान्मत्स्यादिरूपं तं विष्णुमेव प्रपद्यथ हे जनाः इत्यवोचत्सा लक्ष्मीः सर्वाः प्रजा इति प्राणनामा वासुदेवः मोक्षं स्वान् प्रणयेद्यतः सङ्कर्षणस्तु भूर्नामा भूषयेत् ज्ञानतो यतः स पृथ्वी नामा स्वात्मानं प्रथयेद्यतः अन्तरिक्षेऽन्तरिक्षाख्यः यतः साध्वन्तरीक्षते दिविद्युनामा स विभुः सर्वक्रीडाकरत्वतः प्रद्युम्नश्च भुवो नाम सृष्ट्या यद्भावजे जगत् सोऽग्निनामा परो वह्नावत्य सर्वं यतो हुतं वायुनामा स वायुस्थः वात्यायुश्च यतोऽस्य तत् आदित्याख्यः स आदित्य आददात्यायुरस्य यत् स्वर्नामात्वनिरुद्धोऽसौ परानन्दप्रतत्वतः ऋग्वेदाख्यस्य ऋग्वेदे ज्ञानं वेदयते यतः यजुर्वेदे यज्ञं वेदयते यतः सामवेदे साम्यं वेदयते ह्ययम् एवं चतुर्विधं तत्त्वं तदवोचमहं हरेः इत्युवाचेन्दिरा देवी स्तुवन्ति परमं हरिम् इति च पुल्लिङ्गेनोच्यते स्त्री च पुंवच्छक्तिमती यदि इति च ओम सत्यव्रताय नमः ओम व्रतधराय नमः ओम सदा हनुमदाश्रिताय नमः ओम कौसल्याय नमः ओम खरध्वंसिने नमः ओम विराधवद पंडिताय नमः ओम विभीषण परित्रात्रे नमः ओम हरकोदंड खंडनाय नमः ओम सप्तताल प्रभेते नमः ओम दशग्रीव शिरोहराय नमः ओम जामदग्न्य महादर्पदलनाय नमः ओम वेदांत साराय नमः ओम वेदात्मने नमः ओम भवरोगस्य भेषजे नमः ओम दूषण त्रिशिरोहन्त्रे नमः ओम त्रिमूर्तये नमः ओम त्रिगुणात्मकाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम त्रिलोकात्मने नमः ओम पुण्यचारित्र कीर्तनाय नमः ओम त्रिलोक रक्षणाय नमः ओम धन्विने नमः ओम दंडकारण्यकर्ता पुण्यकृते नमः ओम अहल्या शापशमनाय नमः
ओम महोदराय नमः ओम ओम पितृभक्ताय नमः ओम ओम वरप्रदाय नमः ओम ओम जितेन्द्रियाय नमः ओम ओम जितक्रोधाय नमः ओम ओम जितामित्राय नमः ओम ओम जगद्गुरवे नमः ओम ओम रक्षवानरसंघातिने नमः ओम ओम चित्रकूटसमाश्रयाय नमः ओम ओम जयन्तत्राणवरदाय नमः ओम ओम सुमित्रा पुत्रसेविताय नमः ओम ओम सर्वदेवादिदेवाय नमः ओम ओम ऋतवानरजीवनाय नमः ओम ओम मायामारीचहन्त्रे नमः ओम महादेवाय नमः ओम ओम महाभुजाय नमः ओम ओम सर्वदेवस्तुताय नमः ओम ओम सौम्याय नमः ओम ओम ब्रह्मण्याय नमः ओम ओम मुनिसंस्तुताय नमः ओम ओम महायोगिने नमः ओम ओम महोदराय नमः ओम ओम सुग्रीवेप्सित राज्यदात्रे नमः ओम ओम सर्वपुण्याधिकफलाय नमः ओम ओम स्मृत सर्वाघनाशनाय नमः ओम ओम आदिपुरुषाय नमः ओम ओम परमपुरुषाय नमः ओम ओम पुण्योदयाय नमः ओम ओम दयासागराय नमः ओम ओम पुराणपुरुषोत्तमाय नमः ओम ओम स्मितवक्त्राय नमः ओम ओम मितभाषिणे नमः ओम ओम सूर्वभाषिणे नमः ओम ओम राघवाय नमः ओम ओम अनन्तगुणगम्भीराय नमः ओम ओम धीरोदात्तगुणोत्तमाय नमः ओम ओम मायामानुषचारित्राय नमः ओम ओम महादेवादिपूजिताय नमः ओम ओम सेतुकृते नमः ओम ओम जितवाराशये नमः ओम ओम सर्वतीर्थमयाय नमः ओम ओम हरये नमः ओम ओम श्यामांगाय नमः ओम ओम सुंदराय नमः ओम ओम शूराय नमः ओम ओम पीतवाससे नमः ओम धनुर्धराय नमः ओम ओम सर्वयज्ञाधिपाय नमः ओम ओम यज्ञिने नमः ओम ओम जरामरणवर्जिताय नमः ओम ओम विभीषणपरित्रात्रे नमः ओम ओम सर्वापगुणवर्जिताय नमः ओम ओम परमात्मने नमः ओम ओम परब्रह्मणे नमः ओम ओम सच्चिदानन्दविग्रहाय नमः ओम ओम परस्मै ज्योतिषे नमः ओम ओम परस्मै धाम्ने नमः ओम ओम पराकाशाय नमः ओम ओम परात्पराय नमः ओम ओम पतितपारगाय नमः ओम ओम पारपरायणाय नमः ओम सर्वदेवात्मकाय नमः ओम ओम परस्मै नमः ओम ओम रावणांतकाय नमः ओम म्हणा श्री मुख्य प्राण अंतर्गत भ्रातृसहित श्री सीतापती रामचंद्राय नमः एक तुळस देवरा अनेन अष्टोत्तर शतनामभिः यथाशक्ति तुलसीदल समर्पणेन भगवान् तेन श्री मुख्य प्राणांतर्गत श्री भ्रातृसहित सीतापती रामचंद्र प्रीयताम कृष्णार्पणमना कलशाचेर्दवरा कृष्णार्पणमस्तु विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः धूपाद्युपचार पूजनं च करिष्ये ओम मंत्र जाऊ पहले धूप दाखवून झालं नव्हे मंत्र म्हणत पहिले धूप दाखवून झालं ओम वनस्पत्युद्भवो धूपो गंधाढ्यो गंध उत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् यत्पुरोषं व्यदधुक्कतिधाव्य कल्पयन् मुखं किमस्य कौ बाहू कावूरुपादा उच्येते ओम ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहूराजन्यः कृतः ऊरु तदस्य यद्वैश्यः पद्भ्यां शूद्रो अजायत सीतापति रामचंद्राय नमः धूपदीपौ समर्पयामि ओम चंद्रमा मनसो जातश्चक्षो सूर्यो जायता मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायत ओम ओम नमो नारायणाय ओम निर्विषीकरणार्थं तारक्ष्यमुद्रा अमृतीकरणार्थं धेनुमुद्रा पवित्रीकरणार्थं शंखमुद्रा दिग्बन्धनार्थं गदामुद्रा संरक्षणार्थं चक्रमुद्रां प्रदर्श्य ओम ओम नमो नारायणाय ओम
ओम अमृतोपस्तरणमसि स्वाहा ओम प्राणाय प्राणात्मने नारायणाय स्वाहा ओम अपानात्मने वासुदेवाय स्वाहा ओम व्यानात्मने संकर्षणाय स्वाहा ओम उदानात्मने प्रद्युम्नाय स्वाहा ओम समानात्मने श्री अनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय इदं मम स्वस्य देवस्य च मध्ये वस्त्रं धृत्वा ओम ओम नमो नारायणाय ओम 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 चंद्रमा मनसो जातश्चक्षो सूर्यो जायता मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायता नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं मे ह्यचनां कुरु ईप्सितं मे वरं देहि इहत्र च पराङ्गतें नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानीयम् उत्तरापोषणं हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि मुखवासार्थे ओम नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकावकल्पयन् ताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनन्तपुण्यभरदमतः शान्तिं प्रयच्छ मे हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि यजमान उठान बा आरती जता यजमान उठान बा ओम सप्तास्यासन परिधय त्रिसप्त सनिध कृताः देवाय यज्ञन्तन्नभान अबध्नन् पुरुषं पशुम् ओम मंगलम भगवान विष्णुर्मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रो मंगलम गरुडध्वजः कोटयो ब्रह्महत्यानाम् अगम्यागम्य कोटयः रहत्या लोकमात्रेण विष्णोः सारार्थिकं मुखम् ओम नमो महद्भ्यो नमो अर्वोम ध्रुवाद्योर्ध्रुवा पृथिवी ध्रुवा सपर्वता इमे ध्रुवं विश्वमिदं जगत् ध्रुवो राजा विषामयम् ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवाम् शङ्खभ्रमणम् इमा आपश्यवतमा इमा ध्रुवस्य भेषजीः इमा राष्ट्रस्य वर्धनीरिमा राष्ट्रभूतो मृताः ओम रमा ब्रह्मादयो देवासनकाद्या शुकादयः श्रीनृसिंहप्रसादोऽयं सर्वे गृह्णन्तु वैष्णवाः ओम नमो महद्भ्यो नमो अर्भकेभ्यो नमो युवभ्यो नमः आचनेभ्यः यजाम देवान्यदिशक्रमाममाज्याय शंसन्तमावृक्ष्य देवाः ओम ममत्तु नः परिदिमावतरः ममत्वातोपामृषण्णवान् शिशीतमिन्द्रा पर्वतायुवन्नस्तन्नो विश्वे वरिवस्यन्तु देवाः ओम कथाते अग्नेषु चयन्त आयोर्ददाशुर्वाजेभिराशुचानाः उभे यत्तोकेतन एदधानामृतस्तथामिन्द्रनयन्त देवाः यजमान पवित्र कान आरती घेऊन हात धुवून घ्यायचो ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात् म्हणा नमो देवाधिदेवाय रघुनाथाय शारंगिणे चिन्मयानंद रूपाय सीतायाः पतये नमः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि दोन्ही हातानं कल शारद बरा रब्बील कडेनं प्रदक्षिणकान नमस्कार करा यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसंभवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल यजमान म्हणा अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां पुरुषोत्तम जय रामेति यन्नाम कीर्तयन् नाभिवर्णयेत सर्वपापैः विनिर्मुक्तः याति विष्णोः परं पदं
श्री सीतापति रामचंद्राय नमः प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयेत अनेन मया म्हणा संकल्पित रामनाम तारक महामंत्र हवनांग मुख्यप्राण अंतर्गत भ्रातृसहित श्री सीतापति रामचंद्र प्रीत्यर्थम कृत प्रसन्न पूजनेन भगवान श्री सीतापति रामचंद्रः प्रीयतां प्रीतो भवतु तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु। प्रमादात् कुर्वतां कर्म प्रत्यवेताध्वरेषु यत् स्मरणादेव तद्विष्णोः सम्पूर्णं स्यात् इति श्रुतिः। विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः। एक सूचना काली सांगले हमें आणि परत उडगास करत तुमका खंच कडे स्वाम्यान येईल त्यांना तुम्ही प्रसाद घेवचे वच्चस हंग कित लोक असा की तिथले लोक यजमानू यजमानी जप केंद्राचे दोग लोक तुम्ही जपा बशिले हंग हवना बशिले असाचे तन्नी दोग लोक सोडले रे आणि कोण्णे हंग भितर येत ना बाकी लोकांक पुरा थंय वीर स्वाम्याला देवा इतरा प्रसाद आता तुमगेल कोणा येयल्ले असले थंय खुर्चेर बसून सर्व कार्यक्रम पळोवचो कडे पूर्ण होते वेळार मात्र तुम्ही हंग आशिल्ल्यानची हो पुरा कार्यक्रम पुरयसूचे काम। अनेक पट्टाभिरामचंद्रा पूजेचे तुमगेल नाव सांगना फुडें न हंग यज्ञ मंटपा येऊ का दय करून कित्याक म्हळ्यार हांगा पुरा हे 55 यजमानांक प्रसाद दिल्ले शिवाय पट्टाभिरामचंद्रा पूजेचे प्रसाद स्वाम्याला हातान मेळना ताजे खातीर पट्टाभिरामचंद्र पूजेचे यजमान अंजलत्रीचे आमकां हांगा नांव वापयना फुडें न ते तुमी यज्ञ मंटपा भितर येऊ का कसलीय गडबड करचे ना आनीक व्यवस्थीत रितीन कसले की म्हळ्यार तुमकां प्रसाद दिले नंतर एक दोन शब्द स्वाम्यान तुमकां उलोवंक की नाका तें तुमी अवकाश चुकोवंक घेवचे ना ताजे खातीर गडबड जायना अशी उरतवे तुमगेल्या मना प्रमाण तुमकां हांगा योग्य रितीन प्रसाद मेळटा दय करून तुमी सर्वांक सहकार दिवका म्हणून विनंती करून घेता। भायर बशिले आमगेले यज्ञ मंटपा भायर कोण बसले पळय उल्लोच नाका मन अंतू रामनाम तारक मंत्र करा इतलो होडी हे पुण्यभूमी हे तुम्ही हे पुण्यभूमींत आयल्याचे जावक म्हणून उल्लोंगेन म्हळ्यार कितें हांगा हे हांगा एकलो मनुष्य उरले ना अशें प्रत्येक भटमामू यजमानू कर्तव्य करत आसत तुम्ही बी तें पालन केलें रे भारी खुशी आशिल्ली तुमकां बी एक प्रभू रामचंद्राल अनुग्रह प्राप्त जाता दय करून पालन करा। श्री विष्णु प्रेरणया विष्णु प्रीत्यर्थम संकल्पित राम नाम तारक महामंत्र हवनांगत्वेन स्तंडिलोल्लेखनात् यज्ञ प्रतिष्ठापनं विहित हवनाख्यं कर्म करिष्ये। गोमयादिलिप्ते शुद्ध देशे शुद्ध मृदा ऐशान्यारंभ मुदक संस्थं चतुरस्रं चतुरंगुलोन्नतम् अंगुलोन्नतं वा चतुर्दिक्षु मिलित्वा द्विसप्तत्यंगुलभरितकं भरितमष्टादशांगुल विसृतं होमानुसारेण तदधिकं वा न तु ततो न्यूनं मध्योन्नतं स्तंडिलं कुर्यात् तद्गोमयेन प्रदक्षिणमुपलभ्य दक्षिणेष्टौ उदीच्यान्व्य प्रतीच्याञ्चतः प्राच्यामर्धम् इत्याङ्गुलानि त्यक्त्वा दक्षिणोपक्रमामुदक संस्थां प्रादेशमात्राम् एकां लेखां लिखित्वा तस्याः दक्षिणोत्तरयोः प्रागायते प्रादेशसंहिते यज्ञेयमूलेन द्वे लेखे लिखित्वा तस्याः दक्षिणोत्तरयोः प्रादेशी मात्रे द्वे देकित्वा तयोर्मध्ये परस्परमनुष्ठावुदक संस्था प्रागायिता प्रादेशसंहिता यज्ञ शकलमूलेन दक्षिणहस्तेनो लिख्य रेखासु तच्छकलमुदगग्रनिधाय स्तण्डिलं यद्भिर्भक्ष्य शकलं भङ्क्त्वा आग्नेयान्निरस्य पानं प्रक्षाल्य भाग्यतो भवेत्।
ओम ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताभि सीमतदृचो वेन आवह सबुज्ञा उपमास्य विष्टा सतश्च युनिवसरश्च विवाह ब्रह्मणे नमः ओम यमाय सोमं धुनुतयमाय जुहुता हविः मम यज्ञो गच्छत्यग्निदूतोरङ्कृतः यमाय नमः ओम सोमो धेनुं सोमो अर्वन्तमाशं सोमो वीरं कर्मण्यं ददाति साधन्यं विदध्यं सवेयं पितृश्रवणयो ददाति रश्मे सोमम् आवाहयामि ओम कद्रुद्राय प्रदेदसे मेळुष्टमाय तव्यसे वोचे मघन्तमरुदे रुद्रमावाहयामि ओम इदं विष्णुरिचक्रमे त्रेधानि दधे परं समोल्लहमस्य पांसरे ईशम् आवाहयामि इन्द्रं वो विश्वतस्परि हवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः शतकृतम् आवाहयामि ओम चतुष्कप्रदायवति सुपेचाघृतप्रतिकावैनानि वस्ते तस्यां सुपर्णावृषणानिषेत्र देवादधिरे भागधेयं कुण्डे लक्ष्मीमावाहयामि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नानयो नो नारायणम् आवाहयामि रेखा देवताभ्यो नमः सकल पूजार्थे गन्धाकृत पुष्पं समर्पयामि पुरालोकांक अग्नि पावलवे ओम जुष्टोदमोना आत्रेयो वसुश्रुतो दृढव अग्न्यावाहने नियोगः ओम जुष्टोदमोना अतिथिर्द्रोणयमन्नो यज्ञमुपयाहि विद्वान् विश्वा अग्ने अभियो विहत्या शत्रु यतामाभरा भोजनानि एह अग्न इह होतानि हिदा दब्दतुर एता भवानः अवतान् त्वा रोदसी विश्वमिन्वे जामहे सोमनसाय देवान् इत्यक्षते रावाह्य आच्छादनं दूरीकृत्य समस्तव्यार्तीनां परमेष्ठि प्रजापति प्रजापतिर्बृहति अग्नि प्रतिष्ठापने विनियोगः ओम भूर्भुवस्वः विष्णुवीर्यात्मक बलवर्धन नामानमग्निं प्रतिष्ठापयामि इत्यग्निं प्रतिष्ठाप्य विष्णुवीर्यात्मक बलवर्धन नामानमग्निं प्रतिष्ठापयामि इत्यग्निं प्रतिष्ठाप्य आनीताग्निपात्रे अक्षतोदकं प्रास्य पात्रद्वयम् एकीकृत्य प्रोक्षितेन्धनानि निक्षिप्य वेणुधमन्या प्रबोध्य प्रणूनमिति मन्त्राणां हव्यवाहनो जातवेदाग्निदृष्टुप इंधन प्रक्षेपणे विनियोगः ओम प्रणूनं जातवेदसमश्वं हिनोत वाजिनम् इदन्नो बर्हिरासदे अस्य प्रजातवेरसो विप्रवीरस्य मेषुषाः महिर्मीयर्मसुष्टुतिं यारुचो जातवेरसो देवत्राः व्यवाहनीः ताभिर्नो यज्ञमिन्वतु जपमंटपांतशिले भस्ममान थंथई बोसका जप करका पारायण करका रापून उलोचना दय कोर्ण हंग हवना आईल सोन थई कोणासाकी थंथई बोसका तुम्ही तुमक दिल्ली पारायण चंदकोन करा दय कोर्ण बोसका ओम प्रणूनं जातवेर समश्वं हिनोत वाजिनम् इदन्नो बर्हिरासदे अस्य प्रजातवेरसो विप्रवीरस्य मेषुखाः महिर्मीयर्मिसुष्टुतिं यारुचो जातवेदसो देवत्राः व्यवाहनीः ताभिर्नो यज्ञमिन्वतु अग्निनाग्नितिमन्त्राणां मेधातिथिरग्निर्गायत्री अग्निसमृद्धिकरणे विनियोगः ओम अग्निनाग्निसमिध्यते कविर्गृहपतिर्वा हव्यवाड्जुहास्यः चत्वारि शृंगा गौतमो वामदेवो अग्निदृष्टुम अग्निमूर्ति ध्याने विनियोगः ओम चत्वारि शृंगात्रयोस्य पादाद्वे शीर्षे सप्तहस्तासोऽस्य त्रिधा बद्धो वृषभोरवीति महो देवो मर्त्यामाविवेश सप्तहस्तश्चतुशृंग सप्तजिह्वो द्विशीर्षः त्रिपात् प्रसन्नवदनः सुखासीन चुजिन्दः स्वाहान्तु दक्षिणे पार्श्वे देवीं वामे सुधां दधा बिभ्रद्दक्षिणहस्तेस्तु शक्तिमन्नं सुचन्द्रवं तोमरं वेदनं वामे घृतपात्रं च धारयन् मेषारूढो जताबद्धो गौरवर्णो महोजसः धूम्रध्वजो लोहिका सप्तार्ति सर्वकामदः आत्माभिमुखमासीन एवं रूपो हुताशनः एष हि देव प्रतिशोनु सर्वा पूर्वो हि जात सौर्भ्यन्तः सविजायमानः सजनिष्यमाणः प्रत्यङ्मुखः तिष्ठति विश्वतो मुखः अग्ने वैश्वानर काण्डिल्यगोत्र मेषारूढ कपिलजट प्रामुखो देव मम सन्मुखो भव व्याप्तो भव वरदो भव पूर्वे इंद्राय नमः आग्नेयाम् अग्नये नमः दक्षिणे यमाय नमः नैऋत्यां निरृतये नमः पश्चिमे वरुणाय नमः वायव्यां वायवे नमः उत्तरे सोमाय नमः ओम ईशान्याम् ईशानाय नमः मध्ये श्रीयज्ञपुरुषाय नमः ओम अर्चन्त स्वाहा वामहे अर्चन्त समिधीमहि अग्ने अर्चन्तु भूतये आयान्तु देवं पुरुषं महान्तं सुरासुरैर्ब्रह्म हरिश्च रुद्रं देवादयो यज्ञमुखाश्च सर्वे प्रविष्टकुण्डे सुरलोकनाथ अग्न्यन्तर्गत परशुरामाय नमः द्रिमे किट वाजय मृदंग द्रिमे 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 किट
वाजे मृदंग ब्रह्मा ताळधरी गजानना ब्रह्मा ताळधरी गजानना तांडव नृत्य करी गजानना तांडव नृत्य करी गजानना तांडव नृत्य करी तेहतीस कोटी देव मिळाले 33 कोटी देव मिळाले 33 कोटी देव मिळाले 33 कोटी गजानना शिव गौरी गजानना मध्ये शिव गौरी मध्ये गौरी गजानना मध्ये शिव गौरी गजानना तांडव रे गजानना तांडव नृत्य करी गजानना तांडव नृत्य करी क्षीरमहावल्लभ दास सदो क्षीरमहावल्लभ दास सदोदित क्षीरमहावल्लभ दास सदोदित क्षीरमहावल्लभ दास सदोदित क्षीरमहावल्लभ रमा रमावल्लभ रमा रमावल्लभ दासोदित सर्वांके नमस्कारू इतली ऑड कार्यक्रम गोकर्ण मठान चलतस हे कार्यक्रमाक NKGSB दुकुनु चेअरपर्सन जावन आशिल्ल्या CA हिमांगी मॅडम येऊन पाविला सती तशीची MD प्रणाली मॅडम येऊन पाविला सती मॅम हंग इतली ऑड कार्यक्रम इतली जन येऊन हंगा एक कार्यक्रमाक पावत सती सगळे कर्नाटका गोवा महाराष्ट्र दुकुनु GSB भक्तगण सोण विंगड जन येऊन एक राम प्रतिमा मठाच्या इतली ऑड कार्यक्रम येऊन पावत सती हाजी बदल तुमकां कशी दिसता एक दोन उत्तर उलोवका नमस्कारू हांव हिमांगी नाडकर्णी चेअरपर्सन ऑफ NKGSB बँक वेन वी स्टेप्ड इनसाइड वी वर ॲब्सोल्युटली ओव्हरवेल्म्ड की इतले व्हड प्रिमायसीस आणि इट इज सो क्राउडेड आत्ता तर इतले 8-10 हजार लोक असतात हाजे पुढे आय थिंक सॅटर्डे संडे इट वॉज मोर दॅन 15,000 क्राऊड बट द वे थिंग्स आर ऑर्गनायज्ड इतले व्यवस्थित ऑर्गनायझेशन असा एव्हरीथिंग इज टेकन केअर ऑफ राईट फ्रॉम द टाइम यू गेट डाऊन फ्रॉम द व्हेकल टिल द टाइम यू हॅव युअर लंच एव्हरीथिंग इज ॲब्सोल्युटली वेल ऑर्गनायज्ड पिन पॉइंट अँड देर इज नो मेस there is no confusion nothing everybody knows की खय कशी करचे किती करचे सगळे व्यवस्थितपणे केल्ले आसा we are the co-sponsors of this event
and we had come here because we wanted to see, this is a once in a lifetime event, 550 years, it's a once in a lifetime event. So we wanted to be a part of this. So we have not only co-sponsored, but we came here to see ki what all things are here. And we have moved in the entire premises. आम्ही पळयल्या entire premises इतले सुंदर केल्ले आसा. रामा मूर्ती तर पळयल नंतर आमकां थंयच्यान भायर पडचेच दिसना अशी. इतले सुंदर ते मठ बी इतले सुंदर केल्ले आसा. We are very very happy that we came here. आणि थँक्स टू पर्तगाळी अँड स्वामीजी, मेनली स्वामीजीक आमगेले शत कोटी आमगेले नमस्कार, कारण ताणें इतले बरे आमगेल समाजाचे इतले बरे ताणें एक इव्हेंट, नॉट ओन्ली इव्हेंट पण इतले एक नॅशनल पब्लिसिटी, इट्स नॉट जस्ट नॅशनल बट वर्ल्ड वायड पब्लिसिटी. हय, आणि आमगेले GSB लोकांले मेनली इतली पब्लिसिटी जाल्ली आसा हाजे मुळे. सो वी रियली बाव डावन, आमी तांकां शत कोटी नमस्कार करतात आमगे स्वामीजी. थँक्यू. आज सार्ध पंचशतमानोत्सव आमगेलांतू भितर आमगेले एक प्राऊड मोमेंट म्हळ्यार आमगेले प्रधानमंत्री ते आशिल्ले नरेंद्र मोदीजी येवन गेले. आमगेले ಒಟ್ಟು बांधव हांगा आमगेले डिवोटीस, मठा डिवोटीस ಒಟ್ಟು आयज जमिल्ले आसाचे. खंयच्यान आयले तुमी? आम्ही बैंदूर तालुको उडपी डिस्ट्रिक्ट नायकिनकट्टे गावचे लक्ष्मी वेंकटरमण टेंपल आसा, आम्ही आयिल्ले आसा. आम्ही एक 2-3 बस लोक आयले ती. मोदीजी स्पीच आयकल्ले, कशें दिसलें तुमकां? स्पीच आयकनी आनी आमगेले स्वामीले स्पीच आयकनी. आमगेले स्वामीक आमी हांगा सुकून नमस्कार घालताची. इतलो कार्यक्रम करची, तितलो सुलभ कार्यक्रम न्ही. आमगेले 10, 100, 2000 हात ಒಟ್ಟು धावन केल्लें काम आसना हें व्हड साधन. हें तांतू कसन जालां म्हळ्यार आमगेले स्वामीन इतली वेवस्था केल्ले आनी मोदी बद्दल उरलेलें आसना ते पूरा आमकां गोतना दितले विशय आज कळ्ळो आमकां म्हळ्यार मोदी आमगेले समाजा ಒಟ್ಟು आमगेले ह्या मठा ಒಟ್ಟು कितली तच्ची दवन घेतला आनी स्वामीन जालें की पुरा मठाचे की पुरा लोकांक खंयचे भेद नाशे तांणी कितले आमी आमकां इन्वॉल्व करता तशें केला म्हणचे आज आमगेले स्पीचान दोगा लोकांच्या स्पीचान अर्थ जाता आसा. आनीक कन्न म्हळ्यार आमगेले GSB समाजाचे आमगेले समाजाचे व्हड भाग्य म्हणून हांव सांगता. कळ्ळें म्हळ्यार असल कार्यक्रम चलचे उणे आनी 550 कोटी म्हण येवजिल्ले 6 कोटी लागलागी वचून घेवन आज इतलो व्हड कार्यक्रम करून घेवन सगळे हंत तितले यात्राचे रामालय मूर्ती प्रतिष्ठापने दिवस आज आयचे दिवस त्या पळोवचेक ह्या कार्यक्रम पळोवचेक मोदीन आमकां पळोवचेक ह्या भाग्य दिल्लें आसल्यार ताका संबंध पडले कमिटीच्यान आनी आमगेले स्वामीले अनुग्रह म्हणून सांगता. भाಳ खुशी जाल्या ताजेकोसर आमगेले नायकिनकट्टे आमगे आयले पुरा जन परदावन हांव तुमकां फस्ट थँक्स सांगून हांगाचे ताका संबंध पडले समितीचे की पुरा लोकांक आमगेले इदुभाग्य म्हणकेची आमगे समाजाचे व्हड भाग्य आज आमगेले पुरा पुण्य दिवस म्हणून सांगता हांव. तितली खुशी जाला. खंयच्या गांवच्यान आयले तुमी? आम्ही बेंगलोर दोकान आयले. आयचे ಒಟ್ಟು मोदीजी स्पीच आनी आयचे कार्यक्रम ಒಟ್ಟು पळयले, कसं दिसलें तुमकां? सुपर स्वामीन उलयलेलें, ताका मोदीन उलयलेलें आनी फंक्शन वॉज व्हेरी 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 ग्रँड. खंयचे तोंदर नाशे नाशे आमी लेकला पशी चेंजल. आणि मोदीजीन राम प्रतिमात अनवेलिंग केले, त्याच्यानंतर हांगा देवा पाय पडले, त्यांनी वीर विठ्ठल देवा बदला उलयले. ते ಒಟ್ಟು तुमकां कसं दिसलें तांगेलें ते कसं अटॅचमेंट तांगेलें मठा बदला उलयलें? ಮೋದಿ ಆಮೇಲೆ ಸನಾತನ ಧರ್ಮ ಅಂತ ಜಲ್ಲೆಲ್ಲ ನಿಮಿತ್ತ ತಾನು ಇತ್ತು ಸಗಡೆ ರೆಸ್ಪೆಕ್ಟ್ ದಿಲ್ಲ ಒಲ್ಲೆಲ್ಲ ಕಂಚ್ ಕೊನೆ ಜಲ್ಲಾರಿ तशें हें करनाशिल्लें. ताका देवायल वरी मोगनी आशिल्ले निमित्त परंपरेचे ताका आमेले हिंदू परंपरेत पुरा विशय ताका गोत्त आशिल्ले निमित्त ताणें तेन्ना म्हण केलें स्वाम्यान अक्षत घालतना वरी कच्चे बग्गून घेवन हें केलें. रामाक कितले चंद कोण पांय पडलो त्या सकड आमगेले ताजे निमित्त त्या प्रधानी लेवला गेले तें तो तितलो हंबल आस पळय. इट इज अवर लक. खंयच्यान आयले तुमी? आम्ही ಕಾರ್ಕಳ ಆಯ್ನಿ आम्ही आमगेले टीम करून 19-20 जण ಒಟ್ಟು करून ट्रेनार आयली. आयचे प्रोग्राम पळयले तुमी? आयचे प्रोग्राम पळोवन इतली खुशी जाली म्हणाली न भूतो न भविष्य ती कळवा भारी खुशी जाली आमकां पळोवन. मोदीजीन स्पीच दिले, आमगेले मठा बदला उलयले, कसं कसं आमगेले धर्म सनातन धर्म आणि आमगेले गौड सारस्वत समाजा विषयी उलयले. भारी खुशी जाली तांगेले आनी आमकां सपोर्ट आशिल्लो. खंयच्या गांवच्यान आयले तुमी? आम्ही गोकर्णसान आयले. आयचे स्पेशल मोदीजी फंक्शन आशिल्लें. आजीची गोकर्ण लोकांक गोकर्ण लोकांना यजमानता नाशिल्ल्याची ताका आमकां 28 मोस्टली आमगे नशीब स्वामी मोदीले स्पीच आयकुचे आमकां स्वामी मोदी 13 येवचिशिल्ले आम्ही आयकुचे आमकां नशीब आसा आमकां 28 ताका आमकां मेळ्ळें. इकडे प्री पंजन 28 जाले. आमकां मोदी फर्स्ट टाइम आमी स्पीच आयकुचे आयकून भारी खुशी जाली आमकां.
पणजे गोंय. मोदी हो मनीस असो आसा की सगळं साहित्याक तो टच करता. साहित्याची वांगमय तो भरपूर पिला आणि पिऊन ताणे बरे डायजेस्ट केला. मोदी धार्मिक वृत्ती कशी ताजी कन्स्ट्रक्टिव्ह डिस्ट्रक्टिव्ह न्ही, ताजी उतर सगळ्याक मानतात. आणि मोदीची व्यक्तिमत्व अशें आसा तो लोकांक आप करून घेता सगळे आमचे. आणि ज्याचे पळय कितें कुसलां तो थंय निवळ करून आपले विचाराचे झाड रोयता. आणि त्या झाडांतल्यान फुडें अशी बरी फळां येतली की 2047 विकसीत भारत, आध्यात्मिक भारत आणि सगळे दृश्टीन वैज्ञानिक भारत जातलो. हातूंत दुबाव ना. मोदीन आमकां दिशी दिली, दशांतली आमकां दिशी दिली आणि त्या दिशेंतल्यान आमचो 140 कोटी लोक चलत वता. हाजे फुडें चलतले. जय श्रीराम. नमस्कार. आज फर्स्ट टाइम 3D डिजिटल मॅपिंग राम प्रतिमे वयर आमकां डिस्प्ले जालें, प्रोजेक्शन आशिल्लें. करून श्रोतृ वर्गांक तांकां तांगेले हे श्रवण केले निमित्तान पुण्य प्राप्त जावं तशी तांकां आशिर्वाद दिवका म्हूण घेवन तांगेले निमूंक येता. धन्यवाद. सर्वालेक एक विनंती, तुमगेले मोबायल सायलेंट मोडार ना फ्लायट मोडाक घालून दवरा. आनीची एकत्र जावन भटमामालें प्रवचन आमी आयकुवें, ताजी पुण्य आनी भाग्य आमकां मेळो म्हणून अशें निमूंक येता. हे जाले नंतर कडे 15 निमिष एज युजल आमगेले रामनाम जप जाता. तदनंतर सर्वांनीची मुखावेले कार्यक्रमाक उपस्थित उरित भाग्यवीत. धन्यवाद. भूषारत्नं भुवनवलयस्याखिलाश्चर्यरत्नं चिन्तारत्नं जलधिदुहितुर्देवता मौलिरत्नं लीलारत्नं जगति भजतां सत्सरोजद्युरत्नं कौसल्याया लसतु मम हृन्मण्डले पुत्ररत्नम् योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ताम् सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम् विज्ञानरोचिः परिपूरितान्तर्बाह्याण्डकोशं हरितोपलाभम् तर्काभयेतं विधिशर्वपूर्वगीर्वाणविज्ञानदमानतोऽस्मि वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम् देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् अशेषवाग्जाड्यमलापहन्त्री नवं नवं स्पष्टसुवाक्प्रदायिनी ममेह जिह्वाग्रसुरङ्गनर्तकी भवप्रसन्ना वदने च मे श्रीः बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत् तपस्वाध्याय शुश्रूषा कृष्णपूजारतं मुनिं
विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट्चक्रवर्तिनम् आपादमौलिपर्यन्तं गुरूणामाकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् तपस्वाध्यायनिरतं तपस्वी वाग्विदां वरं नारदं परिपप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुङ्गवम् पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् कालच्या दिवसा आम्ही सीतापहरण झालेला तसल प्रसंग थंय थंय चिंतन केलेलं आहे. दुष्ट मारीचो नीच मारीचानं सीतापहरण करचे खातीर रावणाक सहाय केलें. रावणानं मारीचाक आपोवन घेवन तूं तरी म्हाका सहाय कर न्ही म्हण जाल्यार सीतापहरण करच्याक हांव तुका मारता, तुगेले शिरच्छेद हांव करता म्हण म्हणलो. मारीच नीचम जनयां बभूव. मारीच कसन आलोचन करता म्हळ्यार अंत्यकालार हांव मरचन तूं मरता. रामादपि मर्तव्यं मर्तव्यं रावणादपि उभयोर यदि मर्तव्यं वरो रामो न रावणः. मोर्च असल्या हांव रामाला हातान तूं मरता म्हण घेवन रामाला हातान मोर्च कसले म्हळ्यार म्हाका सद्गती प्राप्त जाता म्हण न्हय. अंत्यकालारी हांव मरत म्हणटन पुणी रावणाक सहाय कोरून रामाक अपकार कोरून मोरका म्हणटा गेलो. तितलो नीच तो. आनी तो अंत्यारी रामाले कंठ तागेले कंठध्वनी अनुकरण करतची हा सीता हा लक्ष्मणा म्हणून घेवन सांगून तागेलें मरण जालें. सीतेक हे कडेन पळया ताणें रामाले कंठध्वनी अनुकरण करचें पुरो जाल्यार राम जावचें साध्यस्वे. आमगेले सुभाषितांत एक श्लोक येता. काकः कृष्णः पिकः कृष्णः को भेदः पिक काकयोः वसन्तकाले सम्प्राप्ते काकः काकः पिकः पिकः. कोगिले आसा कायळ आसा. कोगिले म्हळ्यार कोयल कुकू म्हणटाची आनी कायळो. हे कोयल आनी कायळो दोनी काळेच कृष्णवर्णाचेच. को भेदः पिक काकयोः. हे दोन्ही पक्षी मध्ये कसले व्यत्यास ना. कायळो काळे कोगिले काळेच. जाल्यार वसंत काल येयल्यार कळटा हे दोन पक्षी मध्ये भेद कसले म्हणून घेवन. वसंतकाले संप्राप्ते काकः काकः पिकः पिकः. कोगिले कोयल आसा पळया ताजे कंठ इतलो मधुर की म्हण म्हळ्यार कळटा आमकां. वसंतकाल आयले म्हण जाल्यार कायळ्याचे कंठ कसले त्या कितले कर्कश आसा आनी हे कोयलाचे कंठ कितले मधुर आसा सुस्वर आसा म्हणून तेदन कळटा. तशी हाण अनुकरण करचें पुरो जाल्यार रामाल कंठ हागेल जावचें साध्यस्वे ना. जाल्यार ताण कोरका आशिल्ले अपकार रामाक केले. सीतेक आनी लक्ष्मणाक भ्रम आयले की राम आत्ता अपायांत आसा म्हणून घेवन सीता अत्यंत कटुवचन उरलोन लक्ष्मणाक मनाक आघात जावचे तशें उरलोन लक्ष्मणाल स्वाभिमानाची भंग जावन तो लक्ष्मण हे कडेन वनदेवता तुका रक्षण करो म्हण सांगून घेवन सीतेल वैरी दुःख तिगेल वैरी असमाधान अभिव्यक्त करतची हे कडेन लक्ष्मण येता. हांगा रावण भिक्षुरूप धारण करून घेवन सीतापहरण करून वता. तागेल रथान तूं बसकारून घेवन सीतेक भरता. रामान निमगील काय लक्ष्मणा लक्ष्मणा तूं कसले सोण आयलो कसले सोण आयलो तूं. हांव तुका सांगिल की ना सीतेक रक्षण करी म्हणून घेवन. न्हय रामा मिगेल स्वाभिमाना भंग येवचे तसले उतर उरलेले तिणें ताका हांव आयलो. राम म्हणटा पळय हांव तुका सांगिलें तुका मिगेल वाक्य परिपालन करचें मुख्य की तुगेलो स्वाभिमान मुख्य. आसो आतां जाल्लेलो आसो आमी वचा आतां थंय कसन जाल्ला म्हणून गोतना. हांगा राम लक्ष्मण धांवन येवन पळयताची पंचवटी परिसरांत तूं हांगा सीता ना. रावणान अपहरण करून घेवन सीता बसकारून घेवन रावण उबून गेला. इतले विलाप केले की म्हळ्यार रामाक सीता ना म्हळें दुःख भद म्हळ्यार ना.
तो परमात्मा तो नारायण सीता लक्ष्मी नित्यावियोगिनी रामालू लक्ष्मीनारायण अनादि कालदकून वटू असताची तांकां केन्ना वियोग म्हणना जाल्यार राम सीता मिगेल वटू ना म्हणलेले विलाप करचे नटन करता तितलेचे विलाप केले काही रामान सीते म्हणून विलाप करता म्हणटा समग्र प्रकृतीची पळया ताक्क जाल्यारीची प्रकृतीक जाल्यारी दोळ्या उद्दा आयल्या म्हण म्हणटाची तितले दुःखाचे वातावरण निर्माण जालें राम लक्ष्मण राम म्हणता आम्ही सीतान्वेषण करचे वचा म्हणून घेऊन मुखार सीतान्वेषण करता म्हणतना ते रान्ना आशिल्ले प्रत्येक प्राणी खंयची दिक्कान रावणान सीतापहरण करून खंयची दिक्कान गेला त्या दिक्कान दोळ करून दाखयत आशिल्ले काही कसं की सांगता म्हणून प्रयत्न करता आशिल्ले सकल प्राण्यो जाल्यार तांकां सांगचें जातना तोंड ना सांगचेक राम लक्ष्मणाक अनुसरण करून घेऊन मुखार वताची ते कडेन सीतापहरण करून गेले तक्षण जटायू कोण आसा सूर्याल सारथी अरुण ते अरुणाल चरडू सूर्याल सारथी अरुण ते अरुणाल चरडू जटायू आणि संपाती हे जटायून वचन दिलेले रामा तू नातील तेदना हाव सीतेक रक्षण करता पंचवटी परिसरांतू दंडकारण्यांतू म्हूण वचन दिलेले आत्ता ते वचन परिपालन करका वचन भ्रष्ट जावचें ना सीतापहरण करून वच्चे पळयत म्हणतना रावणाले विरुद्ध तो युद्धा वता प्रतिभटन करता जाल्यार पराक्रमी रावण धैर्यांतू स्थैर्यांतू शौर्यांतू अप्रतिहत पौरुषता गेले हे सान पक्षी जटायू कसन करता रावणाले जाल्यार युद्ध करता प्रतिभटन करता युद्ध करता रावण कसन करता म्हळ्यार रावणाक मस्त त्रास दिता सो म्हण लेखून रावण तागेले खडग काण घेवन जटायूल दोन्ही पाक्को तागेले पांय कात्तोन घालता वयच्यान तो जटायूल पतन जाता भुंयन तो जटायू पडता आनी प्राण मात्र दवरून घेवन आसता मूर्छित सल मरणासन्न जाला हो राम ह्या दिक्कान येता हांव ह्या सीतापहरणाची वार्ता रामाक पावो का म्हणलें एकमात्र उद्देशान तो प्राण घट्टी दवरून घेवन बसला राम येता राम येता राम येतात म्हणून घेवन राम आयलो लक्ष्मण समेत जावन जटायूक पळयता जटायू मरणासन्न स्थितीर पडला राम वचून घेवन जटायूक उकोळून घेवन बसकारोंक घेता आनी म्हणता जटायू तू मिगेल कतीर असल परिस्थितीक आयच्या दिवसा आयले कसन जालें सांग सीतेक कसन जालें जटायू म्हणता रामा रावणान अपहरण करून गेल्लो रावण हे विषय सांगता म्हणून घेवन हांव म्हगेले प्राण घट्टी धरून घेवन बैसिलो रामा सीतेक अपहरण करून गेल्लो रावण आत्ता तूं चिंती करूं नका हांव युद्ध केलें जाल्यार मिज्जान दायनी म्हाका क्षम करी हांव तुका वचन दिलेलें की सीता रक्षण हांव करता तूं नातील तेदना म्हणून म्हाका रक्षण करचें दायनी म्हाका क्षम करी म्हूण पळया तागेले विनय पळया जटायूले आनी सांगता जाल्यार रामा चिंती करूं नका रावणान अपहरण केल्लेले मुहूर्त विंद मुहूर्त म्हण ताका नांव खंयची मुहूर्तार अपहरण केला म्हळ्यार विंद मुहूर्त म्हणटा विंद मुहूर्तारी खंयची वस्तू अपहरण करताच पळया खंयची वस्तूची चौर्य जाता त्या वस्तू तशी आमकां वापस मेळता काय पळया आतां ह्या चोरांक तरी कल्ली म्हणून जाल्यार हे मुहूर्त सोण घेवन विंगड मुहूर्तार चौरी करतात कित्याक म्हळ्यार विंद मुहूर्तार खंयच्यान चौर्य केल्यार वापस मेळता काय त्या वस्तू जटायू म्हणटा चैत्र शुक्ल अष्टमीक हे अपहरण जाल्लेले विंद मुहूर्त ते सो नो डाऊट हांतो संशयाचे लेश ना की सीता कशी आसा तशी वापस तुका मेळटा म्हणून जटायू रामाक समाधान करता आनी राम त्या कालाक जटायू प्राणत्याग करता राम सौमित्रे हरकाष्ठानि निर्मथिष्यामि पावकं गृध्रराजं दिधक्ष्यामि मत्कृते निधनं गतः सौमित्रे लक्ष्मण अपेत्ता रामु हरकाष्ठानि हाडी राक्कूडनि पुरा हाडी कसल्याक निर्मथिष्यामि पावकं राक्कडा वैरी जटायूक नित्कारोंक घेवन तागेले अंत्यसंस्कार हाव करता मत्कृते निधनंगतः कित्याक म्हळ्यार हो मिगेल कतीर हाणें प्राणत्याग केला तागेले अंत्यसंस्कार हाव करून घेवन ताका उत्तम सद्गती हाव दिता म्हूण म्हणटा राम ते काष्ठनी पुरा हाडून घेवन राक्कूड हाडून घेवन जटायूक अंत्यसंस्कार स्वयं रामाला हाताना जटायूल अंत्यसंस्कार करता पळया दशरथाक जाल्यार स्वयं बापूस दशरथाक जाल्यार हे भाग्य मेळ्ळी
ज्येष्ठ पुत्र रामाला हातान अंत्यसंस्कार और्ध्वदेहिक संस्कार करून घेऊचे भाग्य दशरथा मेळणी एक सान पक्षीक मेळले पळया जटायूक कितले त्या जटायूल भितर असेल भक्ती मात्र पळून घेऊन रामानं त्या जटायूक सद्गती दिली. ह्या जटायूल वृत्तांत पळून घेऊन वादिराज स्वामी तांगेल दशावतार स्तुतीन ते एक स्तोत्र करताची. संपाति पक्षी सहजं पाप रावण हतं पावनं यदकृथाः त्वं पापकूपपतितं पाहि मां तदपि पंपासरस्तटचर. हे रामा, पंपा तीरांत तो संचार करत असेल रामा, तू व त्या सान पक्षीक उद्धार केला रे. सान पक्षी जटायू पक्षी वर्ग आईल जटायूक उद्धार केलाय. हाव कसन केला? हाव मनुष्य. त्वं पापकूप पतितं पाहि, हाव पापकूपांत पडला. अनंत अनंत राशी राशी पाप केला हव्या, मनुष्य वर्ग आईला हवा. तू त्या जटायू पक्षीक कशी उद्धार केलाय, मक्कदलरी तशी उद्धार करी. त्वं पापकूप पतितं पाहि मां तदपि पंपासरस्तटचर. अशी जटायूल वैर दाखवलेलं तसल कारुण्य परमात्मानं आमच्या वैर दाखो का म्हणून दिला रे. आम्ही तागेल वैर अपार भक्ती अविच्छिन्न निरंतर प्रेम प्रवाह आम्ही तागेल वैर केदन दवरताची तेदन आमक राम जटायूल म्हणके उद्धार करता. अशी जटायूले उद्धार केले. दशरथा कदलरीची ते भाग्य मेळणी तक्का पळया रामानं अंत्यसंस्कार रामाल मुखांतर करून घेऊचे भाग्य कसले मेळणी म्हणल्यार तक एक शाप आशिले. तक एक शाप आशिले. त्या पूर्ववृत्तांत मी समजून घेऊ का. दशरथा कसन जावन आसता ताक लग्न जावचे पहिले तो शब्दवेधी दशरथ शब्दवेध पटुत्व आशिले. म्हळ्यार खंयच्यान दोळ धांकून दिला रे, खंयची दिक्कान शब्द येयला रे, त्या शब्द ह्या दिक्कानं येतस म्हणून समजून घेऊन थंय बाणप्रयोग करत असेल काय, ते बाण वचून थंय लागत असेल. त्या शब्दवेधित्व शब्दवेध पटुत्व तागेल भितर आशिले. हे पळया ह्याची ताका मारक जाले. एक पंत बेटेक म्हणून गेला अरण्य प्रवेश करून घेऊन त्या दिक्कानं खंचकी एक दिक्कानं ताका हस्ती हस्ती ताजी सोंडील सरोवरांत घालून उद्दा पिल्ल्यार कसन शब्द येता त्या शब्द येईल ताका. ताण कसन लेखलंय हंग हस्ती उद्दा पिवच्या आईला दूर खैकी सरोवरांत तो म्हणून आलोचन करून शब्दवेध पटुत्व असेल तागेले शब्दवेध पटुतो त्या दिक्कान बाणप्रयोग केलाय. त्या सीधा बाण वचून लागले कोणाक म्हणून म्हणला रे हस्तेक लागनी. श्रवणकुमार असेल थंय. तो श्रवणकुमाराक वचून लागले. तो थंय कसला आयिल्लो सरोवराक म्हणला रे तागेला आवस बापसूक तो तीर्थयात्रेक म्हणून आपण व्हरत आशिल्लो. तांणी अंध आमगेले अंत्यकाल सन्निहित जाले. आमक एक पंत म्हणी तीर्थयात्रा करई म्हणून घेऊन पुत्ताले की तांणी प्रार्थना दवरली. पुत्तान जायत म्हणून घेऊन आपण व्हेले. त्या तकडींत घालून घेऊन दोघं लोक आपण व्हरत म्हणताना कसन जाले मध्य हो बाय सरलो श्रवणकुमार मध्य असेल तशी त्या तकडी तो गदवरून घेऊन म्हणाल काही हा म्हणे मग तू मुखार तुमका आपण व्हर ना म्हणाल काही. आणि म्हणलं काही कसले रे चरडा अशी करतोस तू आपण भरत म्हणाल मध्य वाट्यार कसले सोडतस आमका ना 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 म्हाका मिगेल बायलेर उडगास येता चरडू माल उडगास येता आणि धूर वचका म्हाका पुरा ह्या दाय ना म्हणाल काही. तिथलं धूर कोण हाडता म्हाका उकळण भरचे मस्त भार जाता आयास जाता म्हाका दाय ना म्हणाल काही. दय करून आपण भरे आमके एक पंता तीर्थयात्रा ना ना दाय ना म्हणून बसलं हटा बसलो हो जायते एक काम करी म्हणले तानी आवस बापसून हंग सोडो कामका ह्या घनघोर अरण्य कसने ना हंगा तू तरी आमका हंगा सोडल्यार क्रूर हिंस प्राणी पुरा आमका खावन वता. आम्ही जिवंत वांचनाची खंय तरी एक पट्टण नगर आईल तशीच थंय आमकां सोडे आम्ही विंगड्यांक अवलंबून आम्ही कशी तीर्थयात्रा करून घेताची म्हणून म्हणले काय. जायत म्हणालो उकळून घेऊन वपास वतस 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 हो एक नगर आईल तक्षण आवस बापसून म्हणलं काय श्रवणकुमाराक हंगा राबई म्हणून म्हणले काय. तो म्हणाल कसले राबो का तीर्थयात्रेनं आपण वरतस हांव तुमका म्हणलं काय. नाही रे आत्ता म्हणल नव्ह तू आमका पण वरचे दाय ना म्हणून तुका बायलेल उडगास येता चरडू माल उडगास येता आयास जाता श्रम जाता आपण व्हर ना म्हणल नव्ह तू कोण म्हणलंय केदन म्हणलंय म्हणल काय श्रवणकुमार हा सांगाय नाही तशी म्हणल काय. हंका आश्चर्य झालंय ना तू म्हणलं अशी तक्का आश्चर्य झालं बाई हा अशी म्हणली बा तुमका हा आवस बापसूक असल वचन उरलेलं साध्य ना सात्विक तो सज्जीव तो आलोचन करता थंय
त्या नगरान तो आईल एक मनुष्याक विचारत होता पळय हाव येत म्हणताना मिगेल आवस बापसूक आपण हाडत म्हणताना हे दिक्कान आयलो हे वाट्टेन आयलो म्हाका कसं की मिगेल बुद्धी भ्रमण जालेले म्हणके जाल्ले हाव आवस बापसूक निंदी करची तसले कठोर वचन उरलेलो ताका कारण कसं नाही म्हणून निमगीत तो तांणी नगरवासी तांकां गोतस खंयची वाट्यार कसकसान आसता म्हण घेवन ताण म्हणली काही पळय श्रवण कुमारा तू आयिल्ल खंयची वाट म्हण म्हळ्यार रे रॉंग वेर आयिल्ल तू त्या वाट कशी आशिल्ले म्हण म्हळ्यार रे तू अरण्य प्रवेश केले त्या अरण्य मयासुरान निर्माण केलेले मयासुरान वास करचे तसले अरण्य त्या मयासुराल माया इतलं आशिल्ली की म्हळ्यार रे कोण थंय आयले रे ते अरण्य प्रवेश केले रे तागेले मायेन प्रभावित जावन बुद्धिभ्रमण जाता तसले काही पळया तशी त्या अरण्य प्रवेश केलेली तशीची अरण्याक केदना हागेल पारस्पर्श जाल्ले तेदना हागेल बुद्धी भ्रमित जाले हो कसन करचे म्हण कळणी हाका उलटा उलोवचे लागलो त्या अरण्य प्रवेश करून अरण्यातून भायर केदना आयलो बुद्धी समजाली तेदन कळले ताका हो हे मयासुराल प्रभाव है मुखार ते आवस बापसूक आपोंग घेवन व्हरत म्हणटाना आवस बापसूक ताण लागता तांगेल तृषा निवृत्ती खातीर हो तुमी हांगा बैसा हांव हांगा लागीं सरोवर आसा की पळोवंक घेवन थंयच्यान उद्दां हाडता म्हूण वडता उद्दां हाडता म्हणटाना त्या काळात तागेलें एक पात्र आशिल्लें तें पात्र कशी म्हळ्यार उदकांत घालून काडता म्हणटाना हस्तीन सोंडील घाल न्हू उद्दां पिल्ल्यार कसो शब्द जाता त्या शब्द जाता आशिल्ले खंय पळया तागेलें तसलें एक विशिश्ट पात्र आशिल्लें त्या पात्र घाल्ली ताणें उद्दां काडका म्हणटाना हक्क कसन भ्रम आयले दशरथाक हस्ती येवन उद्दां पित्त आसा म्हणून भ्रम आयले त्या भ्रमेर हाण बाणप्रयोग केले ते बाण येवन सीधा श्रवणकुमारा लागले श्रवणकुमारा आर्तनाद ऐकून दशरथा कळले अरे हाव अपराध केले की म्हणून हांगा हस्ती नाही हांव मारलेले खंयची मनुष्याक मारला म्हणून घेवन धांवन येता दशरथ पळयता हांगा श्रवणकुमाराक मारला हाण तो म्हणता तू चिंती करू नका हांव ब्राह्मण नाही तुका कसं नाही ब्रह्महत्या दोष याना जाल्यार हांव मरची की ना फुडें एक कार्य करी म्हगेलो आवस बापूस थंय आसाची तांकां हे उद्दां व्हरून दी तांकां ताण लागला आनी तांकां एक तीर्थयात्रा करय म्हूण घेवन दशरथाक म्हणटा आनी दशरथ ते उद्दां घेवन येता हांगा आवस बापूस श्रवणकुमार आले तांणी बसले दोळे दिसना तांकां अंध येवन चला उद्दां हाडली वे म्हूण विचारताची दशरथ म्हणटा तुमगेलें चल्ल ना तो गेल्लो हांव दशरथ अयोध्याधिपती म्हाका कळनाशी प्रमादवशात हांवें हस्ती म्हूण लेखून भ्रमेर बाणप्रयोग केले त्या तुमगेले पुत्ता लागले तो आनी ना जिवीत ना घेया उद्दाक म्हाका क्षम करा म्हूण क्षमा याचना करता तांणी पळया एक पूत गेल्लेलें दुःख सहज जावन कोपाविष्ट जावन शाप दिलो तांणी आमगेले अंत्यकालारी आमगेले पूत आमगेले ಒಟ್ಟು ना ताका कारण तुव तशी तुक्क जाल्यारीची अंत्यकालारी तुगेले चेडूंक तुगेले येद्रा आसा नाशिना वो शाप दिले ताका एक कडेन संतोष म्हाका चेडूंक दात्ताची म्हळ्यार ताका आनीक संतान दायनी दशरथाक म्हाका संतान दात्ता म्हळ्यार एक संतोष एक दिकान जाल्यार दावचे संतान म्हगेलो ಒಟ್ಟು अंत्यकालार आसना म्हळ्यार अनेक दुःख अनेक दिकान हे शाप लागले पळया दशरथान मरतना कोणेना राम लक्ष्मण तांणी वनवासा म्हणून सोडायले सर्वस्व परित्याग करून आयले हे काडे अश्वपती राजाल देशाक भरत आनी शत्रुघ्न गेलेले हाणे मरत म्हणून खंयचेय चेडूं ना पळया हे कारणान रामाल मुखांतर ताका अंत्यसंस्कार करून घेवचे भाग्य मेळ्ळें जाल्यार त्या सान पक्षीक जटायूक मेळ्ळें पळया रामान इतलें तरी प्राशस्त्य केल्लें रामान दशरथाल श्राद्ध केलें कशी भरतान येवन विषय पावेल नंतर त्या रानांत दंडकारण्यांत कसन फल मेळता त्याची ताणें तांतू पिंड निर्माण करून पिंड प्रदान केलें श्राद्धाक कितलें प्राशस्त्य दिता रामायण राम कितलें प्राशस्त्य दिता पळया सान पक्षीचे अंत्यसंस्कार तो अनाथ जटायू आनी कोणे ना नाथ जावन रघुनाथ जावन ताण संस्कार केले रायाल कर्तव्य ते श्राद्धाक कितलें प्राशस्त्य दिला राम आमकां संदेश दिता आसा कसने केल्यार श्राद्ध सोडोवपाचें श्राद्ध करा श्रद्धेन करा तुम्ही कसन श्रद्धेन करतात त्याची श्राद्ध श्रद्धया दीयते यत तत् श्राद्धम परिकीर्तितम जाल्यार आम्ही श्राद्ध करता म्हणटाना आमकां मना आम्ही व्हरका कसं नाही म्हळ्यार एक 3 नियम परिपालन करता काय श्राद्ध पुण्यप्रद जावका म्हण जाल्यार 3 नियम शौचमक्रोधमत्वरा 3 परिपालन केल्यार जालें
शौचम अक्रोधम अत्वरा. शौच म्हणरी शौचाचारस का शुद्धता म्हणून श्राद्ध कोर का काय पाक करतं म्हणताना शुद्धता राख का आम्ही आमगेला अंतरंग शुद्धी बहिरंग शुद्धी राखून घेऊ का पळया देवपूजा किना एक तूक चढ श्राद्धाक अनवाळे जाऊ का म्हणता असेल म्हालगड इथं म्हणा म्हालगड्याला काम आहे म्हणून घेऊन तंतु लोप येऊच्या ना तका शौचम एक अक्रोधम कोपच्या ना काही पळया श्राद्धांतू विशेष दावनो विंगट टैमार कोप इलारी होडना श्राद्धा संदर्भाचेर कोपच्या ना काही पळया दारल्यांक कसं दात म्हणरी श्राद्धा दिवसू कोप येता श्राद्धा दिवसू कोप येता आणि काय रांधप दालनामे पिंडा नैवेद्य दालनामे आत्त भटमाम येता म्हणून घेऊन शौ अक्रोधम अत्वरा त्वरा मळे गडबीड कोरच्या ना काही पळया आमक केदारनाथातील गडबिडी घरांत श्राद्धशील दिवस येता इतलं गडबीड करताची म्हणून म्हणरी बाईला एक पंता हातपाय घालेल म्हण केदा कसं कोर का म्हणून कळना ह्या तीन कोरच्या ना शौचस का काही कोप करून घेऊच्या ना अत्वरा हांग पळय सुमार तुम्ही बाईल मनशे बसले ह्या उडगास दवन गे अमुकार सांगचे दाता श्राद्ध दाता म्हणताना बामणा सांगचे दाता पळया भटमामान सांगला शौचस का कोपच्या ना आणि गडबीड कोरच्या ना तेदन मात्र श्राद्ध फल दिता म्हणून सांगेत श्राद्धाची नियम आहे अशी रामानं त्या श्राद्धा कितलं प्राशस्त्य दिला जटायुल संस्कार कोर घेऊन मुकारी रामो कबंधासुराल उद्धार कोर का म्हणून घेऊन येता सीतान्वेषण करता सीतान्वेषण एकची तो प्रवृत्त झाला मध्य कबंधासुर हा कबंधासुर आणि कोणे नाही गंधर्व दनू म्हणेल गंधर्वची शापग्रस्त दावनो हा असुर दावनाईला तगेल नाव कबंधा म्हणून कबंधा म्हळे संस्कृतांतर्थ कसं नाही म्हणे रे रुंड नातील मुंड ಮತ್ತೆ ನಾತಕ ಬರೀ ಶರೀರ ಮಾತ್ರ ಹಂಚಾನ್ ಮಾತ್ರ ತಕ ದೋಳ तोंड पुरा तोंड पोट्टा तूच ताका पळे आम्ही हंग तोंडाच्यान खाल्लेलं पोट्टा वता ताका डायरेक्ट पोट्टा वता कित्याक म्हणल्यार तोंड थंय ताका वैरी मात्ते ना ताका रुंड नातील मुंडाक कबंध म्हणचे असल ताक तशी कसले मात्ते शरीरा भितर गेलेले काही पळया ताका इंद्रानं वज्रायुधान प्रहार केलेले पेट्टाक तागेले मात्ते भितर वचून बसले दोळो नांक तोंड पुरा पोट्टान तू हृदयान थाका अशी हे कबंधासुरो ताका शापग्रस्त दावन असुर दावन आशिलो तो पूर्वजन्माचे संस्कार ना हाव गंधर्व म्हणो राम लक्ष्मण आईल तक्षण रामाक आणि लक्ष्मणाक तांगेल वेरी युद्धाक तांगेल वेरी आक्रमण करता राम आणि लक्ष्मणो ताका तागे बाहू छेदन करून घेऊन ताका पूर्वजन्माचे संस्कार येऊच तश करताची आणि तागेल ते असुर जन्म कसा नसता त्या निवृत्ती करून घेऊन पुन्हा गंधर्व जन्म प्राप्त करूचे तशी करताची तो गंधर्व दावून कबंधासुर म्हणता हंगच्यान तुम्ही मुकार वचा पंपातीराधिकान वचा थंय तुमका सुग्रीव मेळचे पुरो तागेल सख्य करा मुकार तुमका सीतान्वेषणेक अनुकूल दत्ता म्हणता पंपातीराधिकान येत म्हणताना हेकडे मतंग महर्षीले आश्रम थंय शबरी म्हणेल एक बेड जनांगा जन्म आईल तसले एक व्याध किरात जन्म आईली ती कसनेना मतंग महर्षीला उपदेश अनुगुण दावनु निरंतर रामनाम जप करून घेऊन आजिना फाल्ले राम मिगेल स्वामी मिगेल उद्धार करचाक मिगेल स्वरूपोद्धारक येता तक हाव स्वागत करून कसने तरी अर्पण कोर का म्हणेल एकमात्र दृष्टीनं ती जिवंतस मतंग महर्षीला उपदेश घेऊन ती त्या आश्रमांत थंय वास करून घेऊन आशिली तिगेल काणी कसं नाही म्हणा रे ही दासी दावून आयली बाई त्या व्याध जन्मांतू नीच योनींत जन्मा येऊ का कसल्या का म्हणा रे ही का कसले तसल परिस्थिती आयली म्हणा ही भद म्हणा कोणा म्हणा रे शबरी अप्सरा हिने एक पंता दर्प दाखल काही पळया कोणाल मुखारी इंद्रू स्वर्गाधिपती स्वर्ग सिंहासनारी शचीदेवी सहित दावून बसला तेदना हीण येऊनो अप्सराही हाव शचीदेवीलकिन अत्यंत सुंदरी म्हणेल दर्प दाखल हीण ते मदाचे सौंदर्य मदाचे रूपमदान उन्मत्त झाली शचीदेवीन शाप दिली काही तू अप्सर दावनाशय योग्य नाही नीच तू व्याध जन्मायो म्हणून व्याध योनींत जन्मायो तू म्हणून शाप दिले अशी अहंकारानं दर्पानं हीण हे व्याध योनींत जन्मायो का पडले दलरी अप्सरादावच्या वचनो तिका अपरोक्ष ज्ञानी परमात्मू विसरणी विस्मृतीना परमात्माला स्मरण नित्य निरंतर करत असिली राम आजना फाल्ले येता त्या राम माक उद्धार करता म्हणून घेऊन रक्त असिली तिने प्रतिनित्य रामाक समर्पण कोरका म्हणून फल काणत वरची काही आम्ही ऐकताची तिने रामाक उच्छिष्ट फल उष्टे
फल दिलंय म्हणून घेऊन उष्टी फल म्हणाल तोंडा घालून घेऊन दिवची उष्टे म्हणा मी लेखताची तशी दिलेली नाही तिने शास्त्रीय तक्का विवरण कसं नाही म्हणा रे तीन कसं करचे असेल म्हणा रे प्रत्येक रुखा वच्चे त्या रुखाच्या फल काढचे त्या एक फल आस्वादन करून पळोचे खाऊन पळोचे ह्या तरी गोड असं मधुर असवई म्हणून जाल्या रे त्या खाल्लेलं असेल उडत असेल ती ह्या रुखाचे फल पुरा गोड असं ह्या रामाक समर्पण करूयात म्हणून त्या फल संग्रह करून बरं घेत असेल काही खंची रुखाचे फल काण खाऊन मधुर ना कटू असं एक आम्ल असं त्या ती रुखा फल काण असेल खंची मधुर फल दिवचित असेल रूख असं ताजे फल पुरा काण संग्रह करून बरं घेत असेल अशी उच्छिष्ट म्हणाले शब्दाक अर्थ कशी म्हणे उत्शिष्ट आम्ही पळया एक तपला आणतो शीत करताची तांती एक पण मी एक दायन शीत काढली म्हणून दिला रे वरलेल भाग कसा नसतं तपलांत असेल त्या शेष भाग जाता उत्शिष्ट आम्ही काढली नंतर वरची कसं नसतं त्या उच्चिष्ट तोंडा घालून घेऊन काढलेलं उच्चिष्ट त्या एक उच्चिष्ट वय असवय नाही त्याला हंग उच्चिष्ट म्हणा अर्थ कसा नाही म्हणा रे तीन त्या वृक्षाचे फल काढून टेस्ट पोळून घेऊन त्या उडत असेल उडवून दाल्यानंतर त्या वृक्षाचे फल रामा देऊ का हे गोड असं म्हणून कांदवर घेत असेल अशी उच्चिष्ट आम्ही कसं करतात म्हणा रे आत्ता उच्चिष्ट आम्ही खाताची एकल्याला पन्ना असेल आणि एकल्याला पन्ना घालून घेऊन खात असताची केलो जना कसं नाही म्हणून म्हणा रे शास्त्र पळ्या कोणे सांगल्या रे उपदेश केला रे मालगड सांगताच पळ्या देवा तशी उच्चिष्ट खावच्या ना एकल्याला उष्टी खावच्या ना म्हणून घेऊन तेदन तो म्हणता शबरीन रे रामाक उच्चिष्ट कोण दिलेलं रामाने खाल्ला हाव कसल्या खावच्या ना रामान खाल्ली मगे रे हाव कसल्या खावच्या ना आमक कसं जात म्हणाले केलो पण केलो लोक बुद्धिवंत असताचे शास्त्राच प्रमाण दिताचे तांनी कोरचे अधर्मा का शास्त्राच प्रमाण दिताचे एक पण थेकलं तशीची ताण्या मस्त अधर्म करत असेल थक कोणकी म्हणलं काय देवा तू कितलं अधर्म करत रे थोडे पुणी धर्म करे स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात थोडे पुणी धर्म केल्या रे नरका दुखून तू वांता रक्षण करत परमात्मा तू का थोडे धर्म करी ताण म्हणलंय हाव अधर्म करतस कसल्या म्हणा रे कृष्णान कसन सांगला संभवामी युगे युगे धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे धर्माचे अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम अभ्युत्थानम अधर्मस्य अधर्माचे अभ्युत्थान केदन दत्ता तेदन हाव जन्मा येता तेदन हाव अवतार घेऊन येता म्हणून म्हणला आता हाव तरी अधर्म कर ना म्हणून दिला रे कृष्णाने येऊच कशी हाव अधर्म केल्यावर मात्र न येऊचताना कोणी अधर्म करणे म्हणून त्याला कृष्णाने येऊच कशी तका अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यम म्हणून कृष्णान म्हणला कृष्णान अवतार घेऊच कधी हाव अधर्म करतं असं म्हणून म्हणाला तशी उच्छिष्ट म्हणून मला रे मंद आमगेल उच्छिष्ट स्वीकार केल्यावर विंगड्याला कसन दत्ता म्हणून शास्त्र सांगता आमगेल बुद्धी मंद दत्त काही पळया शास्त्रवचन आहे उच्छिष्ट तरी स्वीकार केल्या रे बाईले एक मात्र ब्राह्मणाला उच्छिष्ट स्वीकार करचे योग्य असं आणि कोणे कोणाला उच्छिष्ट स्वीकार करचे ना बुद्धी मंद दत्ता अशी शबरी ना त्या फल काणदवरच्या सिल्या फल काणदवरनो राम एक दिवस येता म्हणून घेऊन रक्त असेली राम आयलो रामाल पादस्पर्श मतंग महर्षील त्या वाट राम ह्या वाट्यांत येता म्हणून प्रतिनित्य त्या वाट कुठं कोरंदवर चितीने त्या दिक्कान राम आयलो राम आल्या त्या दर्शन घेऊन ती गेले जीवित धन्य झालंय आनंदोद्रेकारी ती गेल्या कंठ गदगदित जाता ती म्हणता तीन उल्लोचकीना पुढे पडया राम पूर्वभाषी स्मितभाषी तीन उल्लोचकीना पुढे का रामान सांगले काही शबरी तू गेल तपस्या कशी चलतस म्हणून म्हणाल काही राम इतला आनंद झाले ती का रामान मी गेल तपस्या बघे विचारलं ना एक राजा दावका झाले तसं गुण त्या व्यक्तीला वचून पुढे का तांगेल विषयान उरलेल्या रे तांक इतला आनंद जात की म्हणून म्हणा रे ताजी तिथल्या परम आनंदाने खंचना शबरीक आनंद झाले रामा हाव तुगेल कतिरा फल आनंद भरला हे स्वीकार करून घेऊन माका उद्धार करी म्हणून म्हणता राम त्या शबरीनं भक्तीन दिलेलं तसल्या तिगेले कसं नाही ना त्या भक्तीन फल मात्र दिलंय रामान स्वीकार करून तिगेले उद्धार केलाय ती अग्नीन तू प्राणत्याग करता रामाल यद्राक रामाल सन्निधानान तुची हा अग्नींत प्राणत्याग करता म्हणून घेऊन ती अग्नींत प्राणत्याग करता अशीच शरभंग महर्षी म्हणासिल त्यांनी दलरीची तपस्या करून त्यांनी आहिताग्नींत रामाल यद्राक प्राणत्याग करताची अशी शबरील उद्धार केलाय कृष्ण सांगता
भक्तीनं तुम्ही कसं नाही दिल्यावर हा स्वीकार करता म्हणून म्हणता पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रगच्छति तदहं भक्त्युपहृतम् अश्नामि प्रयतात्मनः. पत्र दिया, पुष्प दिया, कसं नाही ना म्हणलं होडोड आम्ही द्यावाक भांगरा कवच भांगराच कसं नाही करून घालका म्हणा सानपत्र तुळसी समर्पण करा त्या दाय नामे फल समर्पण करा कसं नाही नातल्या रे अंत्यारी देवाला यद्रा उद्दादवर देवा तू ह्या घेऊन मग उद्धार करी मी गेलं कसं नाही ना म्हणून म्हणा रे पुरं भक्ती एक असल्यावर पुरं भक्त्यैव तुष्टिमभ्येते विष्णुर्नान्येन केनचित. परमात्मा भक्तीक मात्र वल्वता आणि खंचक वल्वना. पत्रम द्रौपदीन कसन केलंय दुर्वास महर्षी तंगेल 10,000 शिष्यांक घेऊन एक पण ताईलाय आणि वनवास करत म्हणताना पांडवान भोजन आकायलंय धर्मराजा आले भेटी झाले धर्मराजान म्हणले काही दुर्वासांक आईला सात तुम्ही महर्षी ब्राह्मणाला सत्कार करच्या का आमक महत् भाग्य है ये या जावणाक म्हणाला. दुर्वास महर्षीन म्हणले राब येता आम्ही पुरा स्नान करून येताची म्हणून शिष्यांकने पुरा घेऊन स्नाना गेले. धर्मराजाने येऊन म्हणले द्रौपदीक सूर्यान दिलेलं तसं अक्षय पात्र असेल प्रतिनित्य कितलं लोक आधावका तिथलं भरपूर अन्न दित असेल त्या पंचभक्ष परमान्न दित असेल अक्षय पात्र केदोपर्यंत द्रौपदीन अन्न स्वीकार करून तिघेल दावपर्यंत मात्र एक पण द्रौपदीला जेवण झाली बॅ तदनंतर कसं नाही दिन असेल काही पळया अक्षय पात्र त्या दिवस जेवण जाऊन गेला. दुर्वास महर्षी येता म्हणत आल्या कसं करच्यात कष्ट येईल त्यात ना कृष्णा म्हणली तिनं कृष्णाला उडगास केलाय कृष्णा इलो कसं नाही म्हणालो असल एक परिस्थिती आईला दुर्वास महर्षी तांगेल 10,000 शिष्याल वटू येताची तांका तर अन्न आहाराक व्यवस्थना ह्या अक्षय पात्र कसं नाही दिना आत्ता येताची कसं करचे कृष्णान म्हणले काही पुरा व्यवस्था करता मक्क पोट्टा बुक करतस कसं दी म्हणल काही कृष्णा 10,000 शिष्यांक घेऊन येऊच दुर्वास महर्षींकडे करचे कसं ने ना तांक देऊ का म्हणून तू कपेल तुक पोट्टा बुक तुक खंचान दिवच रे हाव कृष्णा तू हाडी थंचान कसं नाही असल्या हाडी हाव दिता हाव मग पोट्टा बुक दात असं म्हणाल काही कसं नाही ना पळया एक पाल्ल असिले त्या पाल्ल कृष्णाने घेऊन तोंडा घालेल तशीची हंगा दुर्वास महर्षी अवगाहन स्नानाक तांगेले शिष्याला उठू बुडकी मारून उठोच भीतर पोट भरला हंका कृष्णाला महिम पळया पोट भरले थांकानी जामाना नाक दिसले. दुर्वास महर्षी कसं नाही म्हणाल धर्मराजाक वचन दिला जावणा येता म्हणून घेऊन शिष्यानं म्हणले काही स्वामी आमक जावण नाक म्हणून दिसतं स पोट भरलेलं म्हणके दिसतं स दुर्वासान कसन केलं म्हणा धर्मराजा सांगनाशी चमकल येतानी किती म्हणाले धर्मराज काही कोत्तलो आमंत्रण देऊन हानी ये नाही म्हणून घेऊन पळया कृष्णान खंचित परिस्थिती रे राखले धर्माक रायतो धर्मताण परिरक्षण कोरका आईल दुर्वास महर्षींकरी पुरा अन्न घालकासिले तज्जन दायनी कृष्णाने येऊन तक त्या क्षणाक रक्षण केले एक अर्थारी तांगेल पुरा पोट भरेले अन्न घालनाशी. पत्रम पुष्पम पुष्प गजेंद्राना पुष्प देऊन तो उद्धार झाला पळया कसं नसेल तर गेलं की 1,000 वर्षपर्यंत युद्ध झाले करी मकरांक युद्ध झाले त्या मकर करी तांडिता हो गजेंद्र वपास बाहेर येता त्या मकर वपास भीतर ताणता 1,000 वर्ष नंतर ज्ञानोदय झाले तका की परमात्मा एकलोच मक रक्षक अनाथांक रक्षक तो एकलोची खंच बंधू बांधव इष्ट मित्राल वैरतान प्रीती दवरलेल्या त्या कोणे बंधू बांधवा तागेल रक्षण एकतरी येणी पळया रक्षण कोरच्या साध्यवर केन दायनी गजेंद्रान अंत्यारी नारायणाखिल गुरो भगवन् नमस्ते थंय आशिल्लें एक पुष्प तागेले सोंडिलान घेवन तो परमात्माक अर्पण करता घे हे तुका म्हाका येवन उद्धार कर रे देवा म्हणून म्हणता परमात्मा धावन येता तागेले बायले सांगा नाशी लक्ष्मीन विचारची की ना पहिले हो धावन आयला खंय वत्त साची म्हणून सांगच्या का ना हंग वत्त स म्हणून सांगची की ना इतलं गडबिडी म्हणा रे मिगेले भक्त आप्येत स धावन आयलो परमात्मा रक्षण केलं. पत्रम पुष्पम फलम तोयम फल शबरीन फल अर्पण करून तिगेले उद्धार झाले. तोयम रंतीदेव म्हण एकला आशिल्लो तो रंतीदेव महान रायो त्या राज्याक क्षाम आयले दुर्भिक्षा कसं नाही ना तो राय जाल्यार पळया सर्वत्र राज्यांत दुर्भिक्षा असतं म्हणताना हा राय जावन कसं नाही स्वीकार कर ना म्हणून तो जाल्यार उपवास बसलो पुन्हा वृष्टी जावन राज्य समृद्ध जावपर्यंत उपवासा बसलो.
कितलकी दिवस उपवासानंतर उपवास मोडका म्हणून घेऊन कसं की अन्न मेळेल स्वीकार कोर का म्हणतं एक ब्राह्मण आयलो माका अन्न दी म्हणून असेल अन्न वरकेन काण दिल त्यानं दान केलंय वरला कसन उद्दा मात्र आणि कसं नेना त्या आणि उद्दा पिऊन मी गेल उपवास समाप्ती करूया म्हणून आलोचन करत म्हणताना त्या कालाक एक सूण येऊन ताका पळतस ताका ताण लागला क्षाम नव्हे दुर्भिक्षा त्या सुण्याक जाल्यार पिवच्या उद्दा ना खायची उद्दापित म्हणतात त्या सुणे आयल्या त्या सुणेक पळोवंक येऊन हा एक तराचे दयाभाव उत्पन्न जाले हो कसं करता म्हळ्यार सर्वात्मा प्रियताम मक्कनातल्यार येडना हाजे भितर आशिल्ले हे शुनका भितर आशिल्ले अंतर्यामी परमात्मा प्रीत दावो म्हणून घेऊन त्या उद्दा त्या सुण्या दिता सर्वात्मा प्रियताम पळया तागेला औदार्य पळया जगत्यांत आशिल्ले सर्व लोकांक आशिल दुःख मक्क दी देवा म्हणत तो आरतीम प्रपद्ये खिलदेह भाजाम मक्क सुख नका प्रपंचांत कितले लोक दुःखीत आसाची आर्त कोण आसाची तांगेल पुरा लोकाल दुःख मक्क दी मक्क तू सुख दिव का म्हण असल्यार मिगेल सुख काण तांक दी म्हणता तसल औदार्य कोण आस तोय तोय म्हळ्यार उद्दाक म्हण अर्थ एक पण तेकल्यांक कोणाकी भ्रम येऊन अशी येऊन विचारले पत्रम पुष्पम फलम तोयम कस्सन्नातल्यारी अंत्यारी परमात्माक तोय उद्दा समर्पण केल्यारीची दत्ता तो स्वीकार करता उद्धार करता कोणकी येऊन विचारले भटमाम देवाक प्रतिनित्य तोय नैवेद्य कोरकावे म्हणून विचारले कोणकी हांव म्हणले तोय नाही तोय ते तोय म्हळ्यार उद्दाक तोय कोरका म्हणना त्या जाल्यार उद्दा घालनू कोरका तुम्ही कसं नाही नातल्यार उद्दा दिया पुरो ताका एक तुळसी दळ घाल्ले पुरो तुळसी दळ मुख्य ಒಲ್ಲ नो ತುಳಸಿ ಇಲ್ಲದ ಪೂಜೆ ತೋ घ्याना तुळसी दावकाची कसन्नातले तुळसी काष्टपुणी घाल का काय सुक्कील तुळसपुणी घाला फ्रेश शुद्ध मेळ नाही म्हणून जाल्यार काष्टपुणी सुकोन घाला तुळसी ना म्हणले घ्याना आणि भक्ती भक्तीन कसने सुदामाक भक्ती मात्र असेल आणि कसने ना भूर्यपि अभक्त्युपहृतम नमे तोषाय कल्पते तू कितले दी भक्तीन दिना म्हणले म्हाका संतुष्टी दायना म्हण परमात्माले स्वयं वचनस अशी शबरील उद्धार करून घेऊन मुखारी रामो शबरींदलरी म्हणले तिगेले प्राण त्याग करची किना फुडे तू पंपा तीरा बस थंय तुका सहाय मेळतले सुग्रीवाले म्हणून अशी राम लक्ष्मण सुग्रीवाक सोदित येतसाची सुग्रीवो हे कಡೆ ऋष्यमुख पर्वतांतू हनुमंतू अंगदू आणि ಕೆಲವು वानरांकनी घेऊन थंय वास करून आशिलो पंपा तीर पंपा म्हळ्यार ते विपरीत करा पापम दत्ता पंपा आशिल्ले विपरीत केले पापम पंपा तीरा कोण वत्ता असल पवित्र तीर की म्हळ्यार ते कोण थंय कोणाल पारस्पर्श त्या पंपा तीरा दत्ता तांगेले पाप सर्व नष्ट जाता काही पळया ह्या पंपा तीराचे महात्म्य आमगेले त्या पंपा आशिल्ल्याची आमगेले कर्नाटकांत आशिल्ले हंपी क्षेत्र कसं नस त्याची पंपा त्या पंपा आशिल्ले पंपे जाले पंपे हंपे जावन हंपी जाला आजी अपभ्रंश जाला हनुमंताला जन्म आयिल्ले तसले स्थळ थंय सुग्रीव वास करून आशिल्लो ऋष्यमुख पर्वतांतू रामो लक्ष्मणान आयल तक्षण ऋष्यमुख पर्वता आशिल्लो सुग्रीवान हे धूर दुखून पळयले रामाक आनी लक्ष्मणा पळोवन भयभीत जाले काही पुरा वानर भयभीत जाले हनुमंता एकल्याक भंय दायनी काही पळया हनुमंता मात्र गोत आशिल्ले की साक्षात सृष्टिकर्ताची हांग येतस ताका मात्र गोत आशिल्ले तो म्हणले काही वानरांकनी सुग्रीवांक भयभीत जावची आवश्यकता ना आनी कोणे ताका कसन भंय म्हळ्यार वाली खंय तरी आयली की कसं नाही म्हणून वालील भयानं हांग बैसील हो भंय जाले हनुमंतान म्हणले काही भिवचे अगत्य ना जाल्यारी भंय हाका म्हणले काही हनुमंता तू वचून पळोवन यो कोणता न्ही म्हणून कपिरूपम परित्यज्य भिक्षुरूपम समाश्रयेत तागेले कपिरूप परित्याग करून भिक्षुरूप धारण करून घेवन हनुमंत आयलो रामाक आनी लक्ष्मणाक पळोवंक घेवन रामाल पादारविंदा साक्षात दंडवत प्रणाम करत काही हनुमंत रामो तागेले चक्र चिन्हित हत्तान हनुमंताक उठकारून रापकार येता हनुमंत रामाक पळोवन म्हणता स्वामी तुमगेले किरीट खंय गेले पितांबर खंय गेले हे कसन नारुमडी हो कोणा कसम सोदीत आसात तुम्ही कसं की साक्षात म्हाका दिसतस तुम्ही नरनारायण हांगा आयले म्हणून दिसता म्हणून सांगता हनुमंतू आणि तागेल परिचय तो करून घेता काही पळया हनुमंत हाव हनुमंतू सुग्रीवनी वाली दोग जन बाबा वाली अत्त हे किष्किंधा राज्याचे अधिपती जावन आसा ते वालील भाऊ सुग्रीवाल ಒಟ್ಟು हाव मंत्री जावन आसा आप्त सलहेगार जावन सहायक जावन हाव आत्ता आसा
टाक्का तागेले वाली लोटू वैर अश्या वचनो द्वेष अश्या वचनो तागेले बाईलेक रुमा कोणाचा तिक अपहरण करून वालीन दवरून घेतला. पूर काणी सांगता हनुमंतेक पंथ इतलं पूर सांगून नंतर रामो पूर ऐकता शांत मनस्कतावन ऐकल नंतर लक्ष्मणाक म्हणता वैरे लक्ष्मणा पळय हो कशी उल्लेतच पळय हनुमंताले वाणीची प्रशंस करता. नान ऋग्वेद विनीतस्य ना यजुर्वेद धारिणः ना सामवेद विदुषः शक्यमेवं प्रभाषितुं बहुव्याहरतानेन न किंचिदपशब्दितं न्यूनं व्याकरणं कृत्स्नं अनेन बहुधा श्रुतं. पळे अशी उल्लेतच की हागेल वाक पटुता इतला असं की म्हणा रे. नान ऋग्वेद विनीतस्य ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अध्ययन करनातल्या रे असल वाग्मिता येऊच्या साध्य ना म्हणून म्हणता. ऋग्वेद विशेषतावन अध्ययन केल्या रे विनय उत्पन्न जात काही. नान ऋग्वेद विनीतस्य विनय उत्पन्न जात काही. लक्ष्मणा म्हणतस रामो प्रशस्ती दितस हनुमंताल विषयान पळय हो कितलं विनीत पळय इतलं उरलेलो जाल्यार कितलं विनीत पळय. नान ऋग्वेद विनीतस्य ना यजुर्वेद धारिणः यजुर्वेद अध्ययन केल्यार अपार धारणा शक्ती वाढत काही मेधाशक्ती वाढत काही. हागेल धारणा शक्ती पळय हागेल मेधाशक्ती पळय कशी आसा प्रशंसा करता रामो. ना सामवेद विदुषः शक्यमेवं प्रभाषितुं सामवेद अध्ययन केलेले लोक वैदुष्य येतं काही पांडित्य येतं काही. हागेल भितर असेल पांडित्य पळय वैदुष्य पळय आणि तर साधारण पांडित्य हागेले. नूनं व्याकरणं कृत्स्नं समग्र व्याकरणशास्त्र आळ जावन अध्ययन केलेले लोक मात्र अशी उल्लोचे साध्य तसल वाग्मी हो म्हणून घेऊन राम हनुमंताले वाक पटुता विषयान प्रशंसा करता प्रशस्ती दिता. अनेन बहुधा श्रुतं कितलं पंत व्याकरण ऐकला की गोतना नकिंचित अपशब्दितम इतलं वेळ उरलेलो हो एक अपशब्द येईल हनुमंताल तोंडान तू एक अपशब्द येणे म्हणून म्हणता. तसल वाक प्रभुत्व हनुमंताले आम्ही जाल्यार पळया आमका वाक पटुता येऊ का म्हणून जाल्यार हनुमंताल स्मरण करका काही. ताका आमकां सान आसतना दुखून हनुमंताल श्लोक शिकोवन दिवचे विशेष जावन वाक्सिद्धी जावं का म्हणून जाल्यार आमगेलांतू पुरुष वर्ग वायुस्तुती म्हणताची जाल्यार चरुडूवांक सान आसतना चलये चरुडू जावो चले चरुडू जावो एक श्लोक तुम्ही आत्ता गोत्ता म्हणटले आईच्यान फाल्ल्याच्यान शिकोवन दिया चरुडूवांक. बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता अजाड्यं वाक् पटुत्वंच हनुमत्स्मरणात् भवेत्. चरुडूवा शिकोवन दिवं काय होड जाल्या नंतर आम्ही सांगची नाही. चरुडूवा केदन असतात तेदन दुखून संस्कार दिवं काय हे श्लोक म्हणका हनुमंताल स्मरण करका. बुद्धी हनुमंताल स्मरण केल्यार तागेल तरी अनुग्रह असल्यार बुद्धी ज्ञान यथार्थ ज्ञान दिता तो. चरुडूवांक शिक्षणांतू कसन ज्ञान दावका त्या विद्यार्जन करची शक्ती सामर्थ्य तो दिता. बुद्धिर्बलम बल दिता पळया तो अपरिमित बलवान तो अप्रतिहत पौरुष आमक जाल्यार शारीरिक बल दिता दैहिक बल मानसिक बल नैतिक बल सकलविध बल दिता आमकां. बुद्धिर्बलम यशः यशस्स दिता पळया आम्ही यशस्वी जाताची. कोण यशस् काम आसाची तांकां यशस्स हनुमंताल स्मरण केल्यार मेळटा. यशोधैर्यं खंयचेय काम आमी प्रयत्न करता म्हणून जाल्यार आमची इच्छा आसता तें काम करुया म्हणून कार्य करुया म्हणून आमी मागशेताची. धैर्य पावना हनुमंताल स्मरण करून वचा इतलं धैर्य दिता की म्हळ्यार तो कार्य सिद्धी जाता. बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वं भीती आसना काही पळया हनुमंताल स्मरण केल्यार खंयचेय काम करचे भीती आसना. अरोगता रोग आसना रोगाच्यान मुक्त जाताचे. रोग आशिल्ले जाल्यार ते रोग सहन करून घेवची शक्ती हनुमंत दिता. तसल बलाढ्य अरोगता आणि अजाड्यम आमकां मुख्य जावन पळया चरुडूवांक जाड्य चड आसता आलस्य चड आसता. सकाळ उठ म्हळ्यार उठनाची जाड्य हनुमंताल स्मरण केल्यार अजाड्यम जाड्यवत काही पळया आलस्य आसना. वाक्पटुत्वंच आमगेले चरुडूवांक उल्लोचे समय येतना ना म्हणून जाल्यार तोदलत साच म्हणून जाल्यार शुद्ध उच्चार ना म्हणून जाल्यार हनुमंताल स्मरण केल्यार पुरो वाक्पटुत्वंच हनुमत स्मरणात भवेत. असले वाग्मी हनुमंतू तागेले हे वाग्झरी ऐकून घेऊन राम अत्यंत संतुष्ट झाला. राम लक्ष्मणाक प्रचोदन करता प्रेरण करता
की हनुमंताक आमगेल विचार सांग म्हणून म्हणता लक्ष्मण दलरी तांगेल पुरा विचार सांगून दाल्यानंतर हनुमंत कसं करता म्हणे रामाक आणि लक्ष्मणाक खांदेर बसकारोंग घेऊन सुग्रीवाल्या आपण भरता. हनुमंतनी कोणे नाही मुख्य प्राणाले प्रथम अवतार प्रथमो हनुमान नाम द्वितीयो भीम एवच पूर्ण प्रज्ञस्तृतीयस्तु भगवत कार्य साधक. प्रथम अवतार हनुमंत आमगेले हे शरीरा भितरी मुख्य प्राणस खंची वायू नातल्यार आमगेले जीवन चलना की तो वायूची मुख्य प्राण तो अंत्यार कसन करता म्हळ्यार आमगेले जीवात्माक आणि परमात्माक खांदेर बसकारोंग घेऊन एक शरीरा दुखून अनेक शरीरावत काही पळया हे मुख्य प्राणाल काम. त्याची आता हनुमंतू खांदेर बसकारोंग घेऊन रामाक आणि लक्ष्मणाक सुग्रीवाले आपण व्हरता आणि सुग्रीवाल ಒಟ್ಟು सख्य करून दिता. सख्य करून दिल नंतर अग्निप्रदक्षिण घालून त्यांनी सख्य करताच काही पळया प्रतिज्ञा करतात त्यांनी सुग्रीव आणि राम. सुग्रीव तागेल काणी सांगता हाव रामा तू मक्का तर प्रथम जाऊन सहाय कोर का. हाव ऋष्यमुख पर्वतांत येऊन बसला. टक्कनी वाली एक सान मिसअंडरस्टँडिंग आयले अन्योन्य प्रीती दोघ जण बाबा वांक वालीना युद्धा खय वच्ची जाल्यार सुग्रीव आपण व्हरतसिला. बलाढ्य वाली पराक्रमी सुग्रीव वालील तिथलं पराक्रम सुग्रीवाल भितर ना जाल्यार वाली लोटवत असेल युद्धाक. एक पंत कसं झालंय मायावी म्हणले एक राक्षस त्या राक्षसा लोटू युद्ध करताची वाली नानी मायावी युद्ध दाताची हन्नी एक होड बृहदाकार गुहेंत प्रवेश करताची. सुग्रीव गुहे भितर वचना ताक भय भायरी राबता. सुग्रीव भितर गेलेल तसल वाली आणि मायावी युद्ध दात असा शब्द येत साक भायरी सुग्रीवाका एक कालाक अशी जाली की म्हणारे त्या मायावी राक्षसाला गर्जन ऐकलं. गर्जन ऐकल तक्षण ते गुहे दुखून भायर रक्तप्रवाह आयले. त्या रक्तप्रवाहांतू वालीले रोम आसिले केस आसिले. हे पळोवन हक्क भ्रम आयले कसं की म्हणारे वालीक खंय की मायावी राक्षसान मारले की म्हणे रगत आयले राक्षसान गर्जन केले ताजे वटू वालील केस असं पळोवन घेऊन अनुमान केले की वाली गेलो. हो भिवून भयभीत जाऊन कसं करता त्या गुहे दुखून हे मायावीन भायर येऊन माका तरी मारल्यार कष्ट म्हणून होड फात्तोर घालून त्या गुहेक आड घालून बरता भायर येवच्या ना ताणे म्हणून आणि वत्व राज्या गेल्यानंतर किष्किंधेक पळया किष्किंधेंतू ताका पुराजन वत्ताय करताची. तो वचून विचार पावेत पुराजनांक अशे वृत्तांत जाल्ले म्हणता. पुराजन ताका वत्ताय करताची पळय तुची राजदात कितें म्हणल्यार आनी वाली ना तू रायदा म्हणून वत्ताय करताची. सुग्रीव रायदाता. सुग्रीव सिंहासनार बसता. हेकड कसन जाल्ला भद म्हळ्यार वाली मरणी. त्या कसन जाल्ले सामान्य जावन रक्तप्रवाह रगत आयले मायावी राक्षसालेची केस वरकेन हागेले आयले जाल्यार केस घर्षण जात म्हणून सहज रोमकूप थंय पडले हक्क भ्रम आयले कसं न्ही की म्हण वाली गेल्लो म्हणून जाल्यार वाली जिवंत आशिल्लो. वालीन मायावीक संहार करून घेऊन हो ते होड फात्तोर ते छिद्र करून घेऊन पुडी करून घेऊन येता. हांगा येऊन पडलेले सिंहासनार हो बसला सुग्रीव. तू मक्क मोस करून घेऊन कुतंत्र करून घेऊन सिंहासनाच्या आशेरी म्हाका थंय तू फात्तोर दवरून आयलो हांव भायर याना तशी हांव थंय मोरो म्हणून घेवन आयलो तू म्हणून घेवन सान मिसअंडरस्टँडिंग जालें. त्या दिवस दुखून वालीन सुग्रीवाक द्वेष करचे आरंभ केले. धांवडोन गेलो सुग्रीवाक वाली. वाली भय इतलो आशिल्लो की म्हळ्यार सुग्रीवाक धांवलो. युद्ध करचे सामर्थ्य खंय आसा सुग्रीवाक दायना. पुरा कडेन भोवन अंतू अंत्यार ऋष्यमुख पर्वता येवन बसलो. कितें म्हळ्यार ऋष्यमुख पर्वताक वालीन येवचें तशें ना ताका एक शाप आसा. मतंग महर्षी तपस्या बैसिल तेदना ऋष्यमुख पर्वताचे थंय प्रदेशांतू कसन जालें हो वाली दुंदुभी म्हणले एक राक्षसा वटू युद्ध करून त्या दुंदुभीला संहार करून घेऊन ताजे शरीर काण घेऊन उडेल कायतान वालीन. उडेल तक्षण त्या शरीरा आशिल रगत कसन आसा रक्त सिंचन जालें मतंग महर्षील वयर तांगेली तपस्या भंग आयले. शाप दिले तू आनी मुखार हांगा ऋष्यमुख पर्वता तुगेले पादस्पर्श जाल्ल्यार तू तरी हांगा आयल्यार तुगेले मात्ते होळ जाता तुका मरण येता म्हणून शाप दिले. शापग्रस्त जाल्लो वाली हांगा याना म्हणून कळून सुग्रीव हांगा ऋष्यमुख पर्वतांत ताक्क दावका जाल्लेले केलो जनांनी पुरा घेऊन थंय वास करनाशिल्लो. हे मिगेल काणी रामा हांव हांगा येवन वास करता असं मिगेल बायल कोण आसा रुमा तिक्क अपहरण करून दवरून घेतला वालीना. महाअधर्म केला वालीना. तू
तू म्हाका वालीक संहार करून घेवन त्या सिंहासन परत घेवन दिवू का म्हण म्हणटा. अशी वाली सुग्रीव तागेल काणी पुरा रामाक सांगता. राम म्हणता चिंती करू नका, तू मिगेल कार्य तू करून दी. प्रप्रथम जावन तुगेल कार्य हांव करता, तदनंतर मिगेल कार्य तू करी. रावणान सीतापहरण केला ते तू सीतान्वेषणेक म्हाका सहाय कर का. आमकां दोगल एक चिंता, तुका रुमा चिंता म्हाका रमा चिंता. रमा म्हळ्यार सीता, रुमा म्हळ्यार सुग्रीवाल बायल. दोग जण तुगेल बायलेल चिंता, म्हाका मिगेल बायलेल चिंता. सो आम्ही दोघं लोक परस्पर सहाय करून घेऊया. हांव तुका सहाय करता, चिंती करू नका म्हण म्हणता. आणि त्या काळाक सुग्रीव थंय सीता अपहरण जाल्लेले तेदना ती रावणाल रथावत्त म्हणतन ती गेल्या आशिल्ले आभरण काणू किष्किंधावत्त म्हणतन ते किष्किंधेंत घाल नासता. त्या आभरण सुग्रीवाला अनुचरांक मेळ नासता, त्या त्यांनी हाण दवर नासताच. ते आभरण हाण घेवन रामाक दाखयता. पळय हे आभरण सीतेल वै वेपळ्ळे, तुका गुर्त मेळत की पळय म्हण म्हणता. राम लक्ष्मणाक म्हणता, लक्ष्मणा पळय हे सीतेले वै वेपळ्ळे आभरण. नाहं जानामि केयूरे नाहं जानामि कुंडले नूपुरे त्वभिजानामि नित्यं पादाभिवंदनात्. लक्ष्मणान म्हणचे पळया तो म्हणता नाहं जानामि केयूरे नाहं जानामि कुंडले. सीतेन शरीरा वैरी धारण करचे खंयचे आभरणाचे परिचय म्हाका ना. म्हाका केयूराचे परिचय ना, कर्णकुंडलाचे परिचय ना, खंयचे परिचय ना जाल्यार हे पाय्या घालून घेवचे घेज्जी कसं नास नूपुरे त्वभिजानामि. हे एक गोत्तस म्हाका हे सीतेलेची म्हणटा. कित्याक नित्यम पादाभिवंदनात नित्य तिगेल पांय पडत म्हणतना ते गेज्जी पळयलेले ताका गुर्तस हे सीतेलेची म्हूण निश्चय करता. आनी रामा सांगता मुखारी हे वाली आनी सुग्रीवाक युद्ध जाता. राम म्हणटा की तू वचून सुग्रीवाक युद्धाक पंथाह्वान दी. सुग्रीवाक म्हणता वालीक पंथाह्वान दितो. वाली आईल तक्षण हाव ताका मारता म्हूण म्हणता. अशी वाली आनी सुग्रीवाल वाली आनी सुग्रीव पळया किष्किंधा राज्याचे अधिपती तो सुग्रीव वाली. हे किष्किंधा म्हूण नांव येवचें कारण कसं नाही म्हळ्यार किष्की म्हूण एक आशिल्लो. त्या किष्कीन आळवीक केल्लें जावचें वचून त्या राज्याक किष्किंधा म्हूण जालें. त्याची परंपरेंत एक ऋक्षरजस म्हूण आशिल्लो. ते ऋक्षरजस एक पंत कसं करता सरोवरा येद्रा वचून राबिल तेदना तागेले प्रतिबिंब ताका थंय दिसता. त्या सरोवरांत ऋक्षरजसाल प्रतिबिंब दिसले तक्षण अरे मिगेले म्हणके कोणकी हांगा सरोवरांत हांगा घुसला आख हांव मारका. मिगेले म्हणके अनेक असल्यार सहन करून घेवचें जायना म्हणून उडलो त्या सरोवरांत. त्या सरोवराची महिमा अशी आशिल्ली की म्हळ्यार कोण तांत उडता पुरुष उडल्यार स्त्री दत्त आशिल्लो, स्त्री उडल्यार पुरुष दत्त आशिल्लो. हा ऋक्षरजस उडले तक्षण स्त्री रूप येईल ताका. स्त्री रूप जाल्लेले तेदनाची इंद्राले दृष्टी बाल्ला वयर पडले. इंद्राल दृष्टी त्या ऋक्षरजसाल बाल्ला वयर पडले. बाल्ला वयर पडलेले तेदना जन्म आयिल्लो वाली. वाली बाली एकच बबयोर अभेद हा म्हणून व आणि ब एकच. उत्तर भारतात गेल्यार उच्चारण ब म्हणताच आम्ही व म्हणताच. तो बाली वाली बाल्ला वयर इंद्राल दृष्टी पडचे वचून तो वाली. सूर्याल दृष्टी ग्रीवा वयर पडल्या कंठ प्रदेशांत पडले काही तेदन जाल्लो सुग्रीव. अशी सुग्रीव आनी वालील जन्म अशी जाले. ह्याची ऋक्षरजस कसं आसा ताणे पुरुष रूप धारण केलेले तेदन जाल्लेलीच अंजना. त्या अंजनेक केसरीक दिवन लग्न केले. अंजना आणि केसरीक जाल्लोची साक्षात वायुदेवाल अवतार हनुमंत. प्रशस्त हनु म्हणताच तागेल मुख सौंदर्य अपार हनुमंताले. आम्ही कसं म्हणताच म्हळ्यार हनुमंतान सान आसता म्हणतना तो उडलो सूर्य पळोवन घेवन ताका भ्रम आयले की हे आंबो म्हण घेवन उडलो. हो आंबो उडले तक्षण कसं जालें राहू आयलो. ताण वचून इंद्राक सांगले की हो सूर्य गिडचे येत असं म्हणून घेऊन कंप्लेंट केले. इंद्रान वज्रायुध घेऊन प्रहार केले हनुमंताक. त्या दिवस तुकून तागेले तोंड सुजला. पळया भद म्हळ्यार कसं जाल्लेलें म्हळ्यार हनुमंत उडलो वय जाल्यार हनुमंतान उड्डील कसले म्हाका त्या आंबो म्हूण भ्रम येवन त्या खावच्या गिळच्या उड्डील न्ही तो अभ्रमम भंगरहितम. हनुमंताल स्मरण केल्यार आमगेले भ्रम वता. ताका खंयच्यान भ्रम ताका भ्रम ना.
हाण उड्डिल कसले म्हणल्यार राहू सूर्या गिळचे आयिल्लो राहून सूर्याक गिळचे राखचे खातीर हनुमंत उडलो हनुमंतान उड्डील तेदना राहूक भ्रम आयले की हनुमंत गिळचे आयला सूर्याक म्हणून ताण वचून इंद्रा सांगले इंद्रान येवन वज्रायुधान प्रहार केले प्रहार केल्ल्यार वरकेन नारायण पंडिताचार्य सांगताची तांगेल्या रामायण संग्रहांतू भंगे प्रसक्ते पिन भंगमाप वज्रायुधान प्रहार जाल्ल्यार वरकेन हनुमंताक कसने भंग दायनी म्हणटात तांणी सुजल्यार पळया वज्रायुधा प्रहारान सुजल्यार केदना सुज्जून आसतवे तोंड सूज देवय नावे आज ना फाल्यां एक वार आसता एक म्हयने आसता सूजी देऊन ता सूजी परमनंट नाही ता इंद्रान प्रहार केल्ल्यार वरकेन कसने दायनी म्हणटाच भंगे प्रसक्ते पिन भंगमाप अस्सल हनुमंत तो ताक भ्रम वरकेन ना वज्रायुधान प्रहार केल्यार पेट्ट वरकेन ना कसने ना अस्सल हनुमंताले अपार महिमा तो हनुमंत सुग्रीवाक हांगा आप्त मंत्री जावन आशिल्लो मुखारी सुग्रीव परीक्षा करता रामाले ताका भंय हांव वालीक मारकात वाली संहार करचे सामर्थ्य रामा आस की ना हे परीक्षा करता तो एक परीक्षा करता कसं नाही म्हणल्यार दुंदुभी राक्षसांक वालीन मारनु ते शरीर एक योजन दूर उडोन आसता ते शरीर थंय पोवन आसता सुग्रीव म्हणता रामाक रामा तू तरी हे शरीर वालीन कितले योजन उडेला ताजे किना 10 पट्ट योजन अधिक दूर उडेल वय म्हणून जाल्यार रे म्हाका विश्वास येता की तू वालीक मारता म्हणून रामान जायता म्हणलें रामान कसन केलें तागेले पादांगुश्ठान हातान उकळणी तागेले पाद महिमा पळया पादांगुश्ठाची महिमा पळया पादांगुश्ठान अशी उकळून घाले 10 योजन दूर ते दुंदुभील शरीर वचून पडले पडची मात्र नाही त्या शरीर भूई भेदन कोरनु रुद्राले वरान अवध्य जालेले तसले अनेक राक्षस पाताळांत आशिल्ले काही तांगेल मात्यार पोण घेवन तांणी पुरा जनाला संहार केले पळया एक कार्यांतू एक कामान 2 कार्य साधन केले रामान सुग्रीवाक आनी काही विश्वास येनी सुग्रीवान मनांत सुग्रीवान म्हणले काही रामा तू 10 योजन दूर उडेल वय जाल्यार वालीन हे शरीर उडेत म्हणटना तांतू रगत आशिल्ले तांतू मांस आशिल्ले पुरा आशिल्ले जड आशिल्ले आतां तू उडेत म्हणटना कसं नाही ना सुकून गेला सो तू 10 योजन नाही 100 योजन जाल्यार उडयतलो म्हाका आतां विश्वास ना अनेक परीक्षा दिता तांत तरी तू उत्तीर्ण जाल्यार हा म्हाका विश्वास येता म्हणलो अनेक परीक्षा दिले कसं नाही सप्त ताल वृक्ष हे सप्त ताल वृक्ष कशे आशिल्ले म्हळ्यार सरळ रेखेर नाशिल्ले काही एक लैनार नाशिल्ले वक्र वक्र एक वृक्ष हांगा जाल्यार एक वृक्ष थंय हांगा पुरा तशें आशिल्ले वाली कष्ट पावन ताजे पाल्लो हल्लेत आशिल्ले काही पाल्लो रूख हल्लोचे जायना कसले म्हळ्यार हे सप्त ताल वृक्ष आनी कोणें न्ही ब्रह्माले वरान अवध्य जालेले तसले दैत्याची थंय बलिश्ठ जावन वृक्ष जावन राबले थंय वालीक कष्ट पावन हल्लेत आशिल्लो तू तरी हे वृक्ष पाडेल वय म्हणून जाल्यार म्हाका विश्वास येता म्हळें कितें म्हळ्यार मध्वाचार्य तात्पर्य निर्णयान सांगताची एकल्याल वैर विजय प्राप्त करून घेऊ का म्हणून जाल्यार आमगेले शत्रू वैरी जेतुम चतुर्गुण बलोपि पुमान प्रभु स्यात् जेतुम चतुर्गुण बलः आमगेले शत्रू किना आमगेले की 4 पट्ट अधिक बल आसता काय तेदन मात्र जय प्राप्त करून घेवचे साध्य हंतुम शताधिक बलः ताका आमी संहार करता वय म्हणून जाल्यार तागेले किना आमकां 100 पट्ट अधिक बल आसता काय पळया त्या परीक्षा करचे खातीर वाली हो सुग्रीव प्रवृत्त जाता हे सप्त ताल वृक्ष तू पाडय म्हूण म्हणटा राम एक बाणान त्या बाणाचे वेग शीघ्रता इतली आशिल्ली की म्हळ्यार क्षणार्ध भितर ते सप्त ताल वृक्ष वक्र जावन आशिल्ले सरळ रेखेर नात्तील तसले हे वक्र जावन आशिल्ले सप्त ताल वृक्ष भेदन करून ते पाडोवन घेवन तन्मुखांतर सर्व दैत्यांक संहार करून तितले मात्र नाही ते बाण भूई भेदन करून अतल वितल सुतल तलातल रसातल पाताल पर्यंत वचून पातालांत आशिल्ले कुमुदी नामक राक्षसांक जाल्यार संहार करून वापस येवन बत्तळिकेंत बसले पळया हे रामा बाणाची महिमा अशी रामान 2 पंत सुग्रीवान परीक्षा केल्लें तू उत्तीर्ण जालो मुखारी राम सांगता आत्ता सुग्रीवाक विश्वास येता हा राम अवश्य वालीक मारतलो म्हळ्यार विश्वास येता आनी तू वचून वालीक पंथाह्वान दी तू युद्ध केल्लें तेदन हांव
मध्यप्रवेश करून घेऊन वालील संहार करता म्हणून आश्वासन दिता अशी मुखारी वालिकनी सुग्रीवा युद्ध दत्ता त्या वाली संहार कशी राम करता म्हणून म्हणलेला मी त्या फाल्ल्या दिवसाक प्रवचनांत पळया म्हणून सांगताची आईच्या दिवसाचे रामायणाचे प्रवचन हंगाक परमात्माल पादारविंदा अर्पण करता श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीराम जय जय राम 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 जय जय राम जय जय राम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम
श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम जय जय राम अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयन्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदैवामृताः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकम् प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डला अखण्डमण्डलम् प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डला अखण्डमण्डलम् देवतामण्डला अखण्डमण्डलम् सीतापति श्रीरामचन्द्र भगवान् की इतले वेळू प्रवचन केले विद्वान रामकृष्ण भटमामाक आमगेले सर्व तर्फीनं हृदयपूर्वक धन्यवाद करीत आमको एक सुयोग इतलोड कार्यक्रमामध्ये रामाल स्मरण रामाले गुणगान तशींची रामा बद्दल आमी कितले आयकल की आनीक आयकपाक तसले एक भाग दिले परमपूज्य गुरुवर्यांक स्मरण करीत तुका म्हणे देहा भरिला
वा विटेवरी विटे
विटे वारी सुखाचे सुख चंद्रभागे दडी सुखाचे सुख चंद्रभागे दडी सुखाचे सुख चंद्रभागे दडी कुंडलिका वाटी उभे ठाके उभे ठाके उभे ठाके सुखाचे सुख सुखाचे सुख सुखाचे सुख सुखाचे सुख सुखाचे सोखा म्हणे शोभे सोखा म्हणे शोभे वैजयंती कंठे चंदनाची ओट सर्वांगी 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 सुखाचे सुख सुखाचे सुख सुखाचे सुख सुखाचे सुख सुखाचे सुख चंद्रभागे दडी सुखाचे सुख चंद्रभागे दडी सुखाचे सुख चंद्रभागे दडी कुंडलिका पाठी पाठी कुंडलिका पाठी पाठी कुंडलिका पाठी उभे ठाके उभे ठाके उभे ठाके सुखाचे सुख सुखाचे सुख सुखाचे सुख
गूस बम्स दिवस तसं एक्सपिरियन्स आशिल्ले. सूपर जाल्लें, मायंड बॉगलिंग. म्हळ्यार तुमी सांगिल्लें का ना, एशिया आसलें एक युनीक जावन आसलें एक ऑडियो विज्युअल एक्सपिरियन्स ते इंडियान मस्त उण म्हाका दिसना अशी हें आसा म्हणूच. हे सिंगापूर की विंगड फॉरेन कंट्रीसांतू तांगेल संस्कारानुसरच एक टेक्नॉलॉजी दाखयता जाल्यार आमगेल संस्कारा बेस जा न्हू अशी एक हायटेक प्रोग्राम फर्स्ट टायम पळयल्या. सुपर. तुमी सांगलें का गूज बम्स मोमेंट. Initially thought only Ram statue is there. So how can many characters of the Ramayana come in this one single statue? But as the show progressed, it was amazing technology put to use, perhaps never seen before in our life. But to convey complex story like Ramayana on a single statue of Ram, which is the highest in the world, was breathtaking. स्वामीजी फ्रॉम वेरी कहीं तो कोण ये तो मुंकळना बदलले आम्ही गंगोळी मल्लेरमठ व्यंकटरमण देवस्थान स्वाम्याल एक इतले एक कल्पना असं म्हणून कळलं आजी कित्याक म्हण आमगेल मठांत वर एकाची आधुनिक युगाचे एक शो पळत आसले लाईव्ह जावन पळत आसले एक परम सौभाग्य कसं म्हणून सांगला आमकां जे मेळ्ळें आणि प्रथम शो ते इतले अद्भुत दृश्य काव्य जावन आशिल्ले म्हणून सांगल्यारी वर्णनातीत म्हणतना सगळे समाज बांधवांनी एकपटी येऊन घेऊन ह्या शो पळोवका एक 20-25 मिनटाचे आसा. स्वाम्यान आमकां एक हे अद्भुत दृश्य काव्याचे म्हळ्यार रामायणाचे रामदेवाक संबंध पळयले सगळे एक चरित्र हे एक 3D मॅपिंग शोन कसं आसा ते दाखयल्लें आसा. आमगेले स्वामी तांकां अत्यंत सानप्राय जलारीची तांगेले विचारधारकी तांगेल आलोचना शक्ती की तांगेल मुखावेले दूरदृष्टी दूरदर्शित्व म्हणटाचे आमी हें एक जाणते लोक म्हणटा आमी अनुभवस्त लोक कसं आसा तितले तांगेले दूरदृष्टी एक कॉमन मनशाकिंत 100-110 कसं म्हळ्यार तांणी दूरदृष्टी दवरून आलोचना करताची हें कोणीची कल्पना करूं साध्य जायनाशिल्लें कसं आसा ते रामदेवान स्वाम्याक निमित्त करून घेवन तागेले एक हांगा संस्थानाचे एक वैभव घडोवन घेतला म्हणून आमी लेखताची रामदेवान स्वाम्याल मनांत बसोवन हें करून घेतला म्हणून लेखताची. पुराजनान 77 फिटाची प्रतिमा करता आसाची म्हणून पुराजना गोत आशिल्लें जाल्यार तदनंतर ताका संबंध पळयले हें इतले पुराचे एक वैभव जातस म्हणून सांगलां. आनी आमगे जिवितांतू आमी स्वता आमगेले दोळ्यान पळोवत आसले भाग्य आमकां ते अनुग्रह केले बद्दल रामदेवाक तशींची स्वाम्याक आमी अत्यंत चिरऋणी जावन आसा. सार्ध पंचशतमानोत्सवांत आज मस्त खुशी येता कित्याक म्हळ्यार दुबयच्यान एक व्हड ग्रुप हांगा येवन पाविल्लो आसा. अराउंड 50 to 60 मेंबर्सा ग्रुप अराउंड 4 days उरले की तुमी हांगा 4 days प्लॅन करून घेना आयिल्लो आसाची. कशी प्लॅन केली तुम्ही? ॲक्च्युली आमगेल दुबईन तू आम लास्ट 18 years तो कोण NSS म्हणून सगून एक ग्रुप आसा नारायण सेवा समिती. एवरी मंथ एक एकला ते वचून भजन करून वर्सा एक पाटी आमगेल अखंड भजन आसा विच स्टार्ट्स इन द मॉर्निंग अराउंड 6 o'clock राती अराउंड 8:30 ताई चलता. तशें आमी डिस्कस करतना मागीर लेखले रामनाम एक कर येता आमी सगळ्यांनी ओट्टू मेळ्ळ म्हणून सांगून. सो लास्ट इयर अराउंड रामनवमी टायमार आमगेल फर्स्ट रामनाम सूर जालेले. वी कुड डू इट फॉर अराउंड 80 weeks and we achieved a target of around 35,20,000. आणि परतगाळी केन्ना ठरले तुमगेले म्हळ्यार इव्हेंट अनाउन्स जाले तशी ठरले की लास्ट मोमेंट बेगीन 3-4 महिने एफर्ट टिकेट्स बुक. इट्स ऑल स्टार्टेड विथ ग्रुप टिकेट बुकिंग. तदनंतर आमगेलो गुरू आसा आनंद शानबाग म्हणून सांगून तागेले भजन प्रॅक्टीस एवरी वीक. मागीर लेडीज आमगेले ड्रेस कोड डिसायड जाले आमी हें करता म्हणून आमगेले ड्रेस कोड डिसायड जाल्या नंतर एकदम इंडिया डिसायड जालें म्हणून 100% आमगेले ड्रेस कोड पळोवन जाता दादल सो आमी कसं नाही सोडका म्हणून सांगून. सो मठ पळोवन आय थिंक वी ऑलवेज मेस्मरायज्ड इतले ब्युटिफूल जाला. आमी थंय यूट्यूब व्हिडिओज फॉलो करता आशिल्लींची. सो एक्चुअली पळोवच्या केन्ना मेळटा म्हणून सांगून वचून प्रसाद घेवचा मेळना. तुमकां रामदेव वायेद्राक ताजो प्रसाद मेळटा आनी 7 ब्रॉन्झाचे रामाल मुर्तीचे कूपन कोण कोण घेतिल्लो आसा 77 फीट रामाल मुर्तीचे कूपन कोण कोण घेतिल्लो आसा तांकां कंपल्सरी तुमी रामा मुर्ती सकल आमी कावंटर केल्लो आसा. थंय भटमा मने आमगेर वॉलंटियर्स अवेलेबल आसाची. तुमी थंय वचून प्रसाद घेवका. हांगा देवस्थानान तुमकां खंयी ताजे प्रसाद मेळना. ताजे रिलेटेड कसो आमगेले कंटेंट्स दिवचे कसो आसाची सेवेक ते तुमकां रामा मुर्ती सकल कावंटरान तूं मेळटले. आमगेले मॉर्निंगा
9 to evening 7:30 वरी तांणी अवेलेबल उरता थंय. तशें हांव तुमी थंय वचून ताचे प्रसाद घेवका म्हणून विनंती करता आसा. धन्यवाद. निर्मितो नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. पर ब्रह्मता आहे राम श्रीराम जय राम जय जय. पर ब्रह्मता आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम श्रीराम जय राम जय जय. सत्संगाचा सुगंध राम आनंदाचा आनंद राम श्रीराम जय राम जय जय राम. त्रिभुवन तारक आहे राम श्रीराम जय राम जय जय. सुखकारक आहे राम श्रीराम जय राम जय जय. श्रद्धा तेथे राम जय राम जय राम जय. शांति जय ते राम श्रीराम जय राम जय जय राम. सबुरी ठाई आहे राम चैतन्याचे सुंदर धाम श्रीराम जय राम जय जय. पुरुषोत्तम परमेश्वरा भक्ति भाव तेथे राम. सगुण सुंदर आहे राम श्रीराम जय राम जय जय. निर्गुणी सुंदर आहे राम. लावण्याचा गाभारा श्रीराम जय राम जय जय. कैवल्याची मूर्ती राम. चराचरातील स्फूर्ती राम श्रीराम जय राम जय जय राम. आत्म्या ठाई आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. परमात्माई आहे राम. सगुणातही आहे राम. निर्गुणी सुंदर आहे राम श्रीराम जय राम जय जय. जय जय मंगल तेथे राम. सुमंगलाची पहाट राम. सृष्टीचे या चलन राम श्रीराम जय राम जय जय राम. कर्तव्याचे पालन राम. दुःख निवारक आहे राम श्रीराम जय राम जय. स्वानंदाच्या ठाई राम. सुंदर सूर तेथे राम. शब्द सुंदर तेथे राम श्रीराम जय राम जय. सकल जीवांच्या ठाई राम श्रीराम जय राम जय जय. वात्सल्याचे स्वरूप राम. सुंदर माधव मेघश्याम. दशरथ नंदन रघुवीर राम श्रीराम जय राम जय जय. अयोध्यापति योधा राम श्रीराम जय राम जय जय. रघुपति राघव राजा राम. राम नाम सुखदायक राम. सकल सुखांचा सागर राम श्रीराम जय राम जय जय.
चराचरातील जागर राम भक्त नित स्मरतो राम कुशल गायनि रमतो राम श्रीराम जय राम हनुमंताचार्य दई राम श्रीराम जय जानकी वल्लभ राजस राम चराचरातील आत्मा राम श्रीराम जय समर्थ वचनी रमला राम कुलभूषण रघुनंदन राम स्वरांकुराचार्य दई राम भक्ती रंगी कुलतो राम श्रीराम जय राम हरि ओम आईचे रामनाम तारक हवना सेवेदार कोण आसा हांगा तुमगे प्रसाद पळ्यार घेवका आणि हांगा लायनार रावता स्वामीला तन प्रसाद मेळता घरची कोणी एकले ना घेतले जाल्यार प्रसादा ताट घेवन हांगा लायनार रावपा आणि जप केंद्राचे कोण सेवेदार आसा 2 यजमानान तू कोणी एकले यजमानान घेवचे 2 लोकांक सेपरेट घेवचे ना जप केंद्राक एक ताट आणि कोण इंडिव्हिज्युअल आसाची तांणी हांगा प्रसादा ताट घेवका आणि लायनार रावका अशी आणि आज गुरु भिक्षा सेवकेन कोण कोण केलं आसा तुमगेल टोकन दाखोवन तुमगेल प्रसादा पळ्यार घेया राजीवलोचन पुण्य निधा श्रीराम जय सीतापति कैवल्य प्रमाण पत्नी परायण सीताराम लक्ष्मण छाया देवी श्राम श्रीराम जय आदर्शाचा आदर्श राम एक वचनी हा देव महान श्रीराम जय राम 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 जय श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय श्रीराम जय राम जय राम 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 रामचंद्र की पवन सुत हनुमान की आयचे रामनाम तारक हवनाचे सेवेदार कोण आसा तांणी पळेर घेवन गेलो हांगा प्रसादा लायनार येवका आणि कोण गुरु भिक्षा सेवा केला आसा तांणी सुद्धा तुमगेले टोकन दाखोवन तुमगेले भिक्षा सेवेचे पळेर घेवका रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः समचरण सरोजम सादर नीलाभुदाभम जगन्नेतपाणि मंडलम मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदेतवलहासं विठ्ठलं चिन्तयामि मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि भिक्षा सेवेदार मात्र हांगूर का प्रसाद घेवच्या का बाकी सर्व लोकांना यज्ञ मंडपा वचका आता यज्ञ मंडपान तू पूर्णावती जावचे आसा स्वाम्यान येवचे आसा सर्व लोकांना त्या यज्ञ मंडपा वचून थंय बसका म्हणून विनंती दयकोर कोणी उलोचना शांत उरका सेवेदार सोड आणि कोण आस म्हण जाल्यार तांणी सर्व लोकांना यज्ञ मंडपा वचून यज्ञ पूर्णावती खातीर बसका सेवेदारान मात हांगा प्रसाद घेवचे रावचे बाकी सर्व लोकांना यज्ञ मंडपा वचका
भिक्षा सेवेदारान प्रसाद घेऊन गेल्यानंतर हांगा हस्तोदका लायनार रपका भिक्षा सेवेदार हवाना सेवेदार कोणाचा प्रसाद घेऊन गेल्यानंतर हांगा हस्तोदका लायनार रपचे इथे कारे उभा श्रीराम श्रीराम इथे कारे उभा श्रीरामा इथे कारे उभा श्रीरामा इथे कारे उभा श्रीरामा मनमोहन मेघश्याम इथे कारे उभा श्रीरामा मनमोहन मेघश्याम मनमोहन मेघश्याम काबा धरिला बोला काबा धरिला अबोला दिसे वेश पारखला काय झाली सेवेदार माता प्रसाद घेऊन काबा के सर्व लोकांनी यज्ञ मंडपावच का यज्ञ पूर्ण होऊन सहा बाकी सर्व लोकांनी यज्ञ मंडपावचे पंढरी भिक्षा सेवेदार माता प्रसाद घेऊन का पंढरी पंढरी इथे कारे उभा श्रीरामा इथे कारे उभा श्रीरामा इथे कारे उभा श्रीरामा इथे कारे उभा शरयो गंगा काय केली शरयो गंगा काय केली कैची भीमा मेळविली किलकिलाट वानरांचे हवे न दिसती तयाचे हवे न दिसती तयाचे तया इथे कारे उभा श्रीरामा इथे कारे उभा श्रीरामा इथे कारे श्रीरामा इथे कारे उभा श्रीरामा मनमोहन मेघश्याम इथे कारे उभा भिक्षा सेवेदार बाकी लोकांना यज्ञ म्हणता हवन का यज्ञ पूर्णावती जाता सर्व लोकांना पूर्णावती वचून बसते भिक्षा सेवेदार प्रसाद घेऊन झाल्यानंतर हस्तो
झाला पंढरी राणा राम झाला पंढरी राणा राम झाला पंढरी राणा राम झाला विठ्ठल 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 श्रीराम विठ्ठल विठ्ठल श्रीराम विठ्ठल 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 विठ्ठला राम झाला पंढरी राणा राम झाला पंढरी राणा इथे कारे उभा श्रीरामा इथे कारे उभा श्रीरामा इथे कारे श्रीरामा इथे कारे उभा श्रीराम मनमोहन मेघश्याम मनमोहन मेघश्याम मनमोहन मेघश्याम इथे कारे उभा श्रीरामा इथे कारे श्रीरामा इथे कारे श्रीराम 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 दीक्षा सेवेदारांना हस्तोदका लाईन रपा 2 लाईन केलं सा मध्ये वाट सोड रपका भटमामा वच्चा एक वाट दवर का दीक्षा सेवेदारान सर्व लोकांना लाईन रपका हस्तोदका का उजवातान तो तुळशी फूल धरण घेऊ का मध्ये वाट सोड रपका भटमामा वच्चा वाढदवर का मध्ये कोणी यावचे ना जलं दद्यात् भिक्षां दद्यात् पुनर्जलं तज्जलं मेरुणातुल्यं तज्जलं सागरोपमं यदि यस्य ग्रहे भुङ्क्ते तत्र भुङ्क्ते हरिसोऽयं हरिर्यत्र गृहीतो भुङ्क्ते तत्र भुङ्क्ते जगत्रयं ब्रह्मार्पणं करिष्ये ब्रह्मार्पणं ब्रह्मैर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना एको विष्णुमर्पितं पृथक् भूतान्यनेकशादिन लोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभोगव्यः वर्तमान विहारिके विश्वावसनाम समते दक्षिणायने मन्तरतो मार्गशीर्षमासे शुक्लपक्षे तीर्थयो दुशां तिथ्योद्योवासरः सौम्यवासरे विष्णु नक्षत्रे विष्णु योगे विष्णुकरणे एवं गुण विशेष निष्ठायां शुभवृंतो श्रीमन्मध्वाचार्याणां रत्कमल मध्ये निवासे आनंद
लक्ष्मण शराब्दिशाय श्रीमद्वल्लभ श्री विष्णु प्रेरणीय श्री विष्णु प्रीत्यर्थम श्री सीतापति रामचंद्र वीर विठल सन्निधि ब्राह्मण समाराधन भगवान श्री सीतापति रामचंद्र वीर विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु सीतापति रामचंद्र वीर विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु श्री सीतापति रामचंद्र वीर विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु यदि ब्राह्मण समाराधनेन भगवान श्री सीतापति रामचंद्र वीर विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु श्री विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु सीतापति रामचंद्र वीर विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु भिक्षा सेवेदार सोडून बाकी सर्व लोकांना यज्ञ मंडपावच का यज्ञ पूर्णावती जाता सर्व लोकांना हांगा उरच्या ना ते येवच का यज्ञ पूर्णावती पळोवच्या वच का शांत राख का यति ब्राह्मण समाराधनेन भगवान भारतीय रमणोक्य प्राणांतर्दा श्री सीतापति रामचंद्र वीर विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु सीतापति रामचंद्र वीर विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु मध्य वाट सोडा भटमामा येवच्या वाट सोडा श्री सीतापति रामचंद्र वीर विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु यति ब्राह्मण समाराधनेन भगवान भारतीय रमण मुख्य प्राणांतर्दा श्री सीतापति रामचंद्र वीर विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु सीतापति रामचंद्र वीर विठल मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु सौरभे सर्वैता पवित्रा पुण्यराशयः प्रतिगृह्णन्तु गोग्रासम गावस्त्रैलोक्यमातरः गवान्तर्यामे श्री गोपालकृष्णमूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु गवान्तर्यामे गोपालकृष्णमूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु उदासोडे लोक कृष्णार्पण म्हणा काणीक पळेरा घाला तुळस माळगेया फूल बायली दिया आणि हवन सेवेदार कोण आसा तुमगेले यज्ञ मंडपाचे यज्ञ कुंडाले वचून बसे आता थोड्या वेळान स्वामीन येवचे आसा यज्ञ पूर्णावती जावचे आसा सर्व लोकांना यज्ञ मंडपाले वचका गवान्तर्यामे गोपालकृष्ण मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु गवान्तर्यामे श्री गोपालकृष्ण मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु गवान्तर्यामे श्री गोपालकृष्ण मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु हवन सेवेदार कोण आसा जपा केंद्र सेवेदार कोण आसाची ताणे सर्व लोकांना तुमगेले यज्ञ मंडपाचे यज्ञ कुंडाले वचून बसका थोड्या वेळान यज्ञ पूर्णावती जावचे आसा सर्व लोकांना थंय वचून बसका आणि हांगा उर्वरीत कोण लोक आसाची ताणे सर्व लोकांना यज्ञ मंडपाले वचका गवान्तर्यामे श्री गोपालकृष्ण मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु बाहेर गेल की गवान्तर्यामे श्री गोपालकृष्ण मूर्ति प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु दयकोण कोणी उलोवचें ना शांतता राखा सेवेदार कोण आसा ताणे उदासोण जाल्या नंतर तुमगेले यज्ञ कुंडाले वचून बसका यज्ञ पूर्णावती जावचे आसा तू गेला हा तू गेला हा तू गेला दय करून कोणी उलोवचें ना हांगा प्रसाद घेवन ज्या लोकांना दर्शन घेवन ज्या लोकांना सर्व लोकांना यज्ञ मंडपा वचका यज्ञ पूर्णावती जाता हवना सेवेदार कोण आसा म्हण जाल्यार तांणी तुमगेले यज्ञ कुंडाले वचून बसका
हस्तोदक कोणी सोडील ना जाल्यार मुखार येवका. भिक्षा सेवेदार हस्तोदक सोडील नाशिल्ले कोणी आसा म्हण जाल्यार मुखार येवका.
रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामि भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम्
रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् बशिल्यांची मस्त जेन्ना आमगेल ग्रुपा दाखोवन फुडें आयिल्ल्यांची 4 वर्स फुडें 8 वर्स फुडें पुरा तेन्ना कंपेर केलें लायक आनी आत्ताचे ऑफकोर्स कंपेरिजन ना आनी इतली चंद कोन्न तांणी तांगेले डिजायन या त्या पुरा कोन्न प्लस एंटीक या त्या पुरा दवरून ऑफकोर्स आय मीन इट्स मच बिगर स्केल ऑफकोर्स आमी फुडें येवच्या फुडें युट्यूबार पुरा आमी पळयला रिल्स ह्या त्या पुरा बट हांगा येवन पर्सनली येवन त्या पळोवच्याक इट्स अ टोटली डिफरंट एक्सपिरियन्स राम प्रतिमा 77 फीट आमी तितले लेखय न्ही की आमी म्हळ्यार परतगाळीन तूं आमगेले तितले जेत्ता म्हणून बट इट्स अमेझींग ऑफकोर्स मोदी पुरा जाण येवन आनी काही आयस ऑन द केक एज अ ग्रुप रामनामान तो आमी 17 एप्रिल स्टार्ट केलेलो लास्ट इयर अप टू पयर 18 ऑक्टोबर 2025 त्याच्या तरी सोमेले आमकां एक मार्गदर्शना प्रकार आमी स्टॉप करनी 18 ऑक्टोबर ऑफिशियली लास्ट जाल्यार ताजे नंतर आमी एवरी संडे पयर संडे लास्ट संडे येता आमी पुरा जाणान रामनाम कोरनाम आयल्यांची इवन इतले पीक टायमार आमकां कोणाकय कसने एक प्रॉब्लेम जाय न्ही इनकन्विनियन्स जाय न्ही अरेंजमेंट इतले सिस्टमॅटिक आणि इतली त्यांनी ऑर्गनायज केला की कोणाकय कसं नाही आमकां प्रॉब्लेम जाऊ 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 हे ऐकून भारी खुशी येता. नमस्ते, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. हाँ, अवधूत जी, आप पर्तगाली आके पहुंचे हैं, तो आप इधर का माहौल के बारे में कुछ बोल दीजिए जी. मैं बहुत ही भाग्यशाली समझता हूँ अपने आप को, और सबसे मैं पहले धन्यवाद देना चाहूँगा हम सबके चहीते, जैसे हम सबके ऊपर अपने बड़े भाई जैसा प्यार करने वाले पंडित सुधीर नायक जी, उनके वजह से मैं यहाँ पे जो GSB सब समाज है और कर्नाटक का ये जो उडुपी मैंगलोर है, ये सब पूरा इसमें जो एक उन्होंने रिवोल्यूशन किया है सुधीर दादा ने कला कोस्ट के माध्यम से, तो मैं सौभाग्यशाली हूँ कि मैं उसका एक हिस्सा हूँ और उसके माध्यम से कला कोस्ट के माध्यम से सुधीर जी हमें यहाँ पे बुलाते हैं हर प्रोग्राम में, और ये 550वां वर्ष है, महोत्सव है पर्तगाली मठ का, और मैं हम सभी कलाकार सभी भाग्यशाली है कि इस अवसर पे, और आज एकादशी का दिन है, बहुत बड़ा दिन है सबके लिए, जो हमारे संतों की सीख है पूरा आसे तो हिमाचल जो हमारा भारतवर्ष है, जो हमारे हज़ारों सालों से ऋषि मुनियों ने साधु संतों ने जो ज्ञान दिया है, जो जीवन का मार्ग दिखाया है, आजकल के ज़माने में हम लोग कहीं पे उसे भूल न जाए, क्योंकि हम लोग सब मॉडर्न हो रहे हैं, तो मॉडर्न होने के चक्कर में अपनी परंपरा को भूलते जा रहे हैं। लेकिन मुझे बहुत ही आनंद और अभिमान है कि मैं जैसे अभी पिछले 10 साल से ज़्यादा मैं यहाँ पे साउथ में आ रहा हूँ,
और मैं हमेशा बोलता हूँ कि मेरा कुछ तो पिछले जन्म का रिश्ता है साउथ से। जितना प्यार मुझे यहाँ पे मिलता है, हम सब लोग कलाकारों को मिलता है, उससे हम लोग बहुत ही मतलब सदगदित होते हैं। तो ये यहाँ के लोगों ने जो परंपरा सहज के रखी है, जो मतलब मैंने देखा है कि यंगस्टर्स है जो बहुत ही अच्छे इस पे काम कर रहे हैं, बहुत ही हाईली क्वालिफाइड सब लोग हैं, लेकिन अपनी परंपरा भी उसी अभिमान से वो सब लोग निभाते हैं। तो ये कहीं ना कहीं पूरे भारतवर्ष में जो युवा है उनके लिए एक सीख है कि हम सबसे पहले हिंदू हैं। हमारा धर्म जो भगवान 5000 6000 7000 साल से जो पुरानी परंपरा चलती आ रही है, तो जो हमारे पुरखों ने, हमारे पूर्वजों ने जो उसे संभाल कर हम तक पहुंचाया है, हमारी जिम्मेदारी है कि हमको आगे पहुंचाना है। और भजन परंपरा ऐसी परंपरा है सैकड़ों सालों से भगवान तक पहुंचने का बहुत ही एक सरल माध्यम है कि सीधा आप कनेक्ट हो सकते हैं। तो और मैं सौभाग्यशाली समझता हूँ अपने आप को कि ऐसे कुल में मेरा जन्म हुआ है। ज्ञानेश्वर महाराज जी के माँ के उनके ननिहाल से, ज्ञानेश्वर महाराज जी के मदरहुड से मेरी परंपरा है। तो भजन परंपरा मेरे घर में पीढ़ियों से है और उसका प्रचार प्रसार पूरे भारतवर्ष में करने को मिलता है। और यही एक साधन है जीवन का जो हम लोग शांति खोजते हैं। आजकल के ज़माने में सब लोग भाग रहे, तो कहीं पे थोड़ा एक रुकने की ज़रूरत है, थोड़ा स्टे की ज़रूरत है, थोड़ी कामनेस की ज़रूरत है, क्योंकि आजकल बहुत ज़्यादा ये शब्द सुनाई देता है, स्ट्रेस, एंग्जाइटी, डिप्रेशन। तो उसके लिए भजन ये सबसे बड़ा एक औषधि है। और मैं यहाँ पे जब से आता हूँ, मैंने झंकारा ट्रूप जैसे है उडुपी का, उनके माध्यम से मैंने सुना है कि सब यंगस्टर इतना तल्लीन होकर भजन गाते हैं कि जो बाकी के कॉन्सर्ट्स बड़े बड़े होते होंगे, लेकिन उसका असर कुछ टाइम के लिए है, लेकिन भजन का असर और उसका एक पॉजिटिव पावर तैयार होता है, पॉजिटिवनेस आ जाता है। और यहाँ पे मैं मंदिर में आया, परतगाड़ी मठ में, इधर यहाँ पे जो वातावरण है सच में इतना भव्य दिव्य है। सब मुख्य मंदिर में आज भगवान राम जी को पांडुरंग परमात्मा के रूप में उन्होंने यहाँ पे सजाया है सब भक्तगणों ने। तो ऐसा लग रहा है कि मैं पंढरपुर में आया हूँ। तो वैसे तो भगवान चराचर में है और भगवान ने खुद बताया कि नाहम वसामि वैकुंठे योगी नाम हृदय न च मदभक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। तो सब जगह पे भगवान है जहाँ पे भक्त भजन करते हैं। और ये भूमि जो है ये परशुराम की भूमि है, भगवान परशुराम की भूमि है। और ये जो परंपरा है यहाँ के युवाओं ने जिस तरह से उसको संभाल के रखा है, मैं उनको धन्यवाद देता हूँ, उनके माता पिताओं को धन्यवाद देता हूँ। और ये परंपरा ऐसी ही आगे बढ़ती रहे, हम सबके हाथों से ऐसी सेवा होती रहे। मैं परतगाड़ी मठ आदरणीय स्वामी जी के चरणों में कोटि कोटि दंडवत प्रणाम करता हूँ और प्रार्थना करता हूँ कि उनके आशीर्वाद हम सबके साथ बने रहे। भगवान पांडुरंग परमात्मा की कृपा हम सब पर बनी रहे। रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जी, धन्यवाद. सार्थ पंचशतमानोत्सव भारी खुशी आता. एक चिरडवाल ग्रुप पहिले आज खंच स्कूल आहे तुम्ही? आम्ही डॅफोडिल्स एंड केजी प्रायमरी स्कूल. खंच गावचे? चेवडा. आणि खंच स्टँडर्ड तुम्ही उठतो? 4th क्लास एंड 3 क्लास. मठ खंचे? मठा नाव कसं नाही गेलाय? श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठ. आणि स्वाम्याला नाव होतस की श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेयर स्वामी. 100 पर्यंत बरोबर काढा ऑटो लोक बसून घ्या. नाव कसं देवा तू गेले? कौस्तुभ. खंची गावच्या? हुबळी. फुल नाव कसं नाही? कौस्तुभ नायक. स्वाम्याला फुल नाव कसं की? ना श्री गोकर्ण परतगाळी श्री गोकर्ण परतगाळी मठाधीश श्री श्री श्रीमद श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेयर स्वामी. सांग ते पळून सांग. विसरला?
आमगेलो तसंच टोटली शिरसी टीम वॉलंटियर्सा ग्रुप 1000 गट लोक आयल्यार बी एफिशियंटली काम जाता आसा कशें चालू आसा जी एकदम टोटल कॅपॅसिटी भरल्या सुपर हे कोणाक रस्त्या आमकां त्रास जाता रस्त्याला त्रास जाता ना आणि अकॉर्डिंग टू अवर प्लॅन करेक्ट एक्सिक्यूट जाता प्लॅन जेवण बी बरें येता ताचे रांदप बी फुल आसा वाडतल बी फुल आसाची लिडरशिप अल्टिमेट आसा कितले घंटे स्टार्ट जाल्ले आज जेवण दिवचे 12:30 12:45 स्टार्ट जाला आणि मागीर 2:30 ते जातले 2:30 3 o'clock ते जातले लाईन एकदम फास्ट मुव्हिंग आसा तुम्ही एकदम आता उपसितल लोक दुसरं आसाचे तुम्ही वाडतल लोक दुसरं आसाचे कशें चालू आसा प्रोसेस प्रोसेस मस्त मॅनेजमेंट मस्त बरें आसा आणि अगदी सिस्टमॅटिक वता आसा लोक संतोष जेवण वते आसा जेवण प्रसाद म्हणून घेवन मस्त खुशीर वते आसा बरे रितीन चलते आसा आणि आज संडे जाल्ल्याक लोक बी गर्दी मस्त आसा लोक मस्त येयलो वी आर एक्सपेक्टिंग मोर दॅन 10,000 पीपल आणि बरे रितीन चलते आसा खुशीर वता आसा जाऊ तुमगे वोट लोकल हार्डवर्क आहे जिच्यान एक मठाचे एक इव्हेंट भारी सक्सेसफुल जाता आसा वोट लोकल रिव्ह्यूज आणि बरे आसा अशी काम जाऊ आम्ही 10 डे इव्हेंट एकदम ग्रँड सक्सेस करून दाखवूया जय श्रीराम वाडतल आमगेल टीम कसं आसा हांगा बफे काउंटरांत मंगळूरच्यान आमगेल टोटल टीम हांगा रेडी आसा चालू आसा आम्ही मंगळराम दाखवून आयला ती मंगळूर केंद्र आणि आम्ही पुरा रिटायर्ड बँक एम्प्लॉईज पुरा रिटायर्ड म्हणजे अबव 65 एज आमगेले आम्ही म्हणजे देवाल एक सेव करे स्वाम्याल सेव करे आमगेले रामचंद्राल सेव करता म्हणून हांगा आयला ती कितलो आज जनाचे रश मस्त आसा कशें चालू आसा आमकां खुशी जाली म्हळ्यार रश जाय नासला मत आमकां खुशी येता म्हळ्यार आमकां काडूंक उमेद येता रश उरका लोकांनी येवका देवाल प्रसाद घेवका म्हणून आमगेले तशें आसा पुराणान येवन देवाल प्रसाद घेवका आनी चंदायर येवन आनी तो भागवायसुका म्हणून आमगेले जाव 26 तारीख आयिल्यांची आमी 9 तारीख तयार पुरा काम करून रिटर्न वता डे एंड नाईट काम चालू आसा तुमगे कदन जाव का ना 24/7 11 days आमी काम करतात जाऊ तुम्ही ह्या वयार बी स्फूर्ती दाखयले एनर्जी दाखयले वोट लोकांक इन्स्पिरेशनल आमगेल युथ लोकांक आज कुशावती भोजनालयात 1000 गट लोक अन्नप्रसाद स्वीकार करतात असाचे ते जेवण जाल तशी हांग भायर येयले तर तांकां एक स्पेशल ट्रीट आसा आयज दिवसा मात्र आमगेले नॅचरल्स आईस्क्रीम मुंबई तांगेले डायरेक्टर जेवण आशिल्ले तसले तुमगे नाव गिरीश रामनाथ पै खंयची फ्लेवर दिता आसा तुम्ही आज टेंडर कोकोनट आईस्क्रीम दिता आसाची टेंडर कोण हे वोट लोक कितले लोकांक आयले वोट लोकांक आमकां सांगिल्ले 5,500 7,000 जनांक सो आम्ही अरेंजमेंट केला अराउंड 10,000 एक्स्ट्रा हाडयला मागीर बट वील मॅनेज लेट्स सी देवाल कृपेन इडी इंडियात एक स्पेशल टेंडर कोकोनट आईस्क्रीम नॅचरल आईस्क्रीम स्टार्ट केल्ले हांनी ते आईस्क्रीम आज 10,000 लोकांक तांणी दिवन एक सेवे करता आसाची आमगेल रामदेव विरोटला भक्तांक कसनय कमी ना आमगेल सेवादाराल मन ओढ आमकां मस्त खुशी जाता म्हळ्यार जान पळय सपोर्ट करता असो आमकां भारी खुशी जाता जाऊ तुमगेले सेवेक आमी धन्यवाद म्हणताचे आमगेलो तसोच कुमटाच्यान येयली टीम वाडतल टीम टोटली पळोवया वॉलंटियर्स एकदम डेडिकेटेड हार्ड वर्किंग फुल 1000 गट लोक असल्यार बी चालू आसा कशें चालू आसा मामा एकदम रश आसा आज एकदम रश आसा आज 30 तारीखीक संडे उरच्या देखून मस्त लोक येयले आसा आमगेल प्रकार एक 12 ते 13,000 लोक येतले जाल्यार आमी खुशीन वाडते आसाचे हे 75 शतमानोत्सव आमकां एक भाग्य मेळ्ळें आसा कित्याक आनी 50 वर्सांनी आमी कशी उरता म्हणून कळना हे एक टायमार आमकां स्वाम्यान केल्ले एक आशिर्वाद हो आनी रामदेव विरोटेला आशिर्वादान कार्यक्रम भारी चंद्रितीन चलते आसा अशी डेली कार्यक्रम आमी आंगार पळोवन आमी वॉलंटियर काम करताचे कितले लोक आयले आमकां वाडच्या भारी खुशी येते आसा जय जय गुरु महाराज तुम पळयत आसाचे मगेल फाटी मॅसिव क्राउड 1-1.5 घंटे जाले साधारण आमगेल वीर विठ्ठल देवाल वैभव पळया कितले लोकांक महाप्रसाद अन्नप्रसाद पावतेर आसा फुल वॉलंटियर्स ऑल गन्स ब्लेझिंग फुल ऑन काम चालू आसा जाल्यार बी एनर्जीन कसनय प्रॉब्लेम ना एनर्जी एकदम हाय आसा एक पटी 1450 सिटींग आणि 1000 बफे काउंटर स्टार्ट आसा पेंडला रायट फ्रंटाक सीनियर सिटीजनाकोस्कर सपरेट लाईन आसा 500 सिनियर सिटीजन एट ए टायम बसून आयकत आसा आता ऑलरेडी 2 पंक्ती जाल्ले आसा आनीक 4 पंक्ती जावचे एक्सपेक्टेशन आसा पहिले वॉलंटियर्स असल सपोर्ट स्कीम म्हळ्यार आम राघव बाळे माम अध्यक्ष आले असल डायरेक्शन आणि आकाश राय आणि हांव मेळून एक प्लॅन केलो आसा त्या प्रकार सुपर चलता आसा एकदम फास्ट मुव्हिंग लाईन आसा लाईन लांब उरतले जाल्यार वेटिंग टाइम मस्त कमी 3 स्टेज केलो आसा तो 400 400 स्टेज केलो आसा ती 4 स्टेजान तो एट ए टायम हे चलता कोणी क्राऊड रावची ना कोणी टेन्शन करत नाका कितले वेळार आयल्यार बरें जेवणाक इमिडिएटली मेळटा सार्ध 25 शतमानोत्सवाचे किचनांत आसाचे आमी डे एंड नाईट काम चालू आसा
आता एक 6 दिवस जाले आमगे फुल किचना टीम तुमकां दिसता हांगा भायर पडलेच की ना की हे किचनाच्यान ते सेल्फलेस काम करंगेन आसाची. माझं नाव प्रताप कामत म्हणून हांव धारवाडच्यान आणि हो अजय पै बेळगांवच्यान कडेर आनी संतोष बाळगी मुंबईच्यान. आमी म्हळ्यार मेन 3 लोक किचन इंचार्ज म्हळ्यार कशी डिवायड करून ठेवले आमी. म्हळ्यार एक टिफिनाक किचन सेपरेट केल्लें आसा, मेन किचन सेपरेट आसा. म्हळ्यार एक एकले आमी डिवायड इंचार्ज डिवायड करून हे केला. आता टिफिनाचे आनी पुरो आनी संतोष माम पळोवंक येताची, मेन किचन हांव आनी अजय पळोवंक येताची. जाल्यार कसन आमी 3 लोक एक मेळ घेवन कसन करता, कित लोकांक हे करता, कशी मुखार म्हळ्यार इम्प्रुवमेंट्स येता. एक फावटी काल येता एकादशी जाले आमकां एक्सपेक्टेशन ना तितले लोक जाल्यार बी म्हळ्यार लोकल आमी आमगे लोकल तितले धरले उरतात जाल्यार लोकल लोक बी येतात जाल्यार तांकां बी ना म्हणचें हें ना. कसन तरी करून तरी वेवस्था करून दिवता तशें म्हणून पुरो हें करलें. आनी आमगेलें मेन म्हळ्यार आमकां आदारस्थान म्हळ्यार हे गुंडा म्हळ्यार देवेंद्र प्रभू जाल्यार आमी मोगान ताका गुंडा म्हणचें. तो ना म्हळ्यार कितले सांगार बी हँडली आसता ते नमुने वर्क म्हळ्यार तांकां मरे 48 hours कंटिन्यू काम आसलें म्हळ्यार तास तास एक खाणा कडेर तुमकां एकादशी मोकळे एक एक तास काल भजन आशिल्लें एक एक तास एक एक शिफ्ट ते प्रकार तांकां तांणी हे पुरो हे करले. आनी लोकांले आमी रिव्ह्यूज घेतले. आता इतले दिवस आमी लोकांले उलयले तांणी म्हळ्यार केन्ना जेवणाक खाणाक हांगा मठांत कसनय तोंदरे जालें ना. तितले दिवस जाल्यार बी भारी बरे रिव्ह्यूज आसा तुमगेले केल्ले कश्टाक आनी हाकोट लोकांक बरे हे आसा. नमस्कार. हांव म्हळ्यार आमी म्हळ्यार वी वर्क एज अ टीम. आमी आमगेले सिनियर्स जे आसाची जांकां हे फंक्शनाचे एक्सपिरियन्स आसा आमी तांगेले गायडन्स घेवन न्हू वी आस्क देम कितले आज लोक येतले. सो तांगेले एक दे अज्यूम दॅट एक्स नंबर ऑफ पीपल आर गोइंग टू कम. सो आमी ते प्रकार आमी बेस मटेरियल स्टॉक करून घेताची तितले मटेरियल आमी बॅकअप दवरताचे सो दॅट इन केस वी मिस ऑन द काउंट आमकां बॅकअप करचें रेडी उरका 15-20 मिनट भितर आयटम रेडी जावका अशी आमगी प्लॅन करून एक मेनू तयार केल्लो आसा. स्वाम्यान जशी आदेश दिल्लो आसा त्या प्रकार मेनू आसा ते मेनूक आमी फॉलो करून करते आसाची. ते मेनूक लागची तशी मटेरियल स्टॉक दवरून घेवची आमगेले स्टोर आमकां हेल्प करते आसा. सो ऑल दीस इज अ कोऑर्डिनेटेड वर्क. वेन एवर वी हॅव अ नीड आमकां सर जे दिसते आसा सर्वीस टीम आमकां 15 मिनट पयले ह्या पंक्तीक पावता नेक्स्ट पंक्ती खातीर रेडी कराची कोण सांगिल्लें ना इमिजिएटली आमी आमगेले 3 टीम लोक मेळना एक एक आयटमाक फाट लागून अंडर देवेंद्र आमगेले गुंडाणा वील हेल्प अस टू गेट द मटेरियल डन इन 15 मिनिट्स. एखादी वेळे आमगेले कडच्यान एक 15 मिनिट लेट जावचो पो आसा पण आयिल्ले पुरा आमगेले मठाचे समाज बांधवाक एकड्याक जेवण नाशी वचनाशी पळोवची जबाबदारी स्वाम्यान आमकां दिल्लो आसा. आमी ते जाले तितलो आमगेले कडच्यान प्रयत्न करून प्रत्येकाक बरें करून जेवण वाडचे करून दिवचे आमी प्रयास करता. कसले आमगेले कडच्यान एखादी शॉर्ट फिल्म जाल्यार आमगेले माफी एक्सपेक्ट करून आमकां आशिर्वाद दिवन हे फंक्शन बरें जालें ओटू लोकांना आशीर्वाद दिवपाक ना. कसने जास्ती कमी जाल्यार बी ಒಟ್ಟು समाज बांधव राम सेवकची कोणाक कसने बेजार ना. बेगीन टायमान जास्ती कमी जाल्लो उरतले जाल्यार कोणाक कमी ना हे मठा भितर. आनी तुमी केले कामाक दे आर द रियल हिरोज आमगेले मठाचे. आनी केन्ना फोरग्रावंडान येनाची जाल्यार कसन मठाचे फंक्शन चालू उरता तात सक्सेसाक मेजर कॉन्ट्रिब्युटर तांनीच. आमी सांजचे फुडें घेवन पळयतालो आमगेले शिणाणा आमी कसन सांगताच पळय अशी शिणाणा अशी म्हणजे भितर मातेर धांवन घेतलो आयलोच. आमी हाजे पयले आमगेले किचनाचे आमी कशी मॅनेज करता म्हणून तुमी विचारले तेन्ना आमगेले सिनियर्स आमकां गायडन्स दिता म्हळ्यार पळय तशी हे मालगडे आमगेले लास्ट 4 मंथ्सच्यान रेग्युलरली आमकां उट्टू लोकांक कोऑर्डिनेट करना प्रत्येक मिटिंगाक हे जाव का रे कर का रे इतले लोकल कर रे कसले कमी पडचे ना इन्सिस्टिंगली आस्किंग अस हे फंक्शन चंद रितीन जावका आमगेले समाज बांधवाक आयिल्ले लोकांक खुश जावन वचका हे कायम इच्छे दवरत आमकां गायडन्स केल्ले दिनेश माम. आत्ता पर्यंत आतले सुद्धा रात उरो दिवस उरो 15-15 मिनटां तासा येवन किचनान तूं कसं जाव का रे तुमकां खंयच्यान कसं हाडोव का इतले लोक आसा रे तयारी करा रे कमी पडचे ना रे फॉलोअप तांगेले कायम आसा. सो वी थँक हिम हार्टिली. आमकां एक प्लॅन लास्ट 4 म्हणलं म्हणून 4 महिने तुलें एक्सपेक्टेशन केल्लें हो फंक्शन कशें जावका आनी हांगा सादारण कितले लोक येताचे म्हणून बट हांगाच्यात नमून पळयले रे जो आमी एक्सपेक्ट केल्ले 5000 आसले रे ताजे करेक्ट डबल लोक येतास आनी आमकां भारी खुशी कित्याक म्हळ्यार आमगे व्हॉलंटियर टीम इतलो स्ट्रॉंग आसा म्हळ्यार रे जो डिपार्टमेंट 21 डिपार्टमेंट केले हांगा आनी प्रत्येकल्याक असायनमेंट दिले ताका इनचार्ज केला प्रत्येक एकलो तांगेली ड्युटी आमी सांगिल्ली की चंद्र तीर करते आसाची
कोणाकच कसले टेन्शन ना. इवन लोकांक वरकी हांवें मस्तलोकांक विचारले, तांणी म्हणटा इतलो व्हड फंक्शन इतलो स्मुथली तुमी हँडल करताची. तसं नाही, हांव म्हळें ताका एकच कारण म्हळें इट इज अ टीम वर्क. एवरीबडी इज वर्किंग टुवर्ड्स द गोल. आमगेलो गोल कसो न्ही, मेक दीस फंक्शन मेमोरेबल वन अँड एवरीबडी मेक हॅपी. कोणा इल्लें दुखचा ना. दॅट इज अवर मेन इंटेन्शन. आणि त्या एंगलार आमी करते आसाची. आणि जो एवरीडे प्लॅनिंग जाता रात्री का फाल्यां कितलो लोकांक कसं करता म्हणून ताजे प्रकार आमगेलो जो कुक आसाची देवेंद्र आनी तागेली टीम तांणी सदांकाळ आमगेलो लोटाचे. आमी सांगिल्लें तांणी ना म्हणटा ना, कोणाक कसं नाही कमी दिनाची. कमी पडलें अर्द घंटे भितर आमगेले इनचार्ज तांकां प्लॅन दिताची आनी एक्झिक्यूट जाता. त्या खातीर लास्ट हे 5 दिवसां भितर केन्नाच आमकां शॉर्टेज म्हणून गेलो ना. सकाळी आमी ह्यो 6 घंट्यातल्यान बॅट्रींतल्यान सुरू करून रात्री 1:30 बसून आमगेलें किचन चाल आसा. आयदर इट इज अ मॉर्निंग ब्रेकफास्ट उरो, लंच उरो, दनपार ज्यूस मिल्क शेक उरो, सांजेर हाय टी आनी रात्री डिनर. हे आमगेले शिगांतुंगेतील प्लॅन आसा. आमी जो केलो मेनू आसा ते पुरा आनी स्वीट डेली आमगेले मिनिमम 2 ते 3 नमून स्वीट आमी दिता आसाची. स्वीट सेक्शन म्हणून सेपरेट केले. मॉर्निंग आनी हाय टी ब्रेकफास्टाक सेपरेट सेक्शन केले. जो कसन प्लॅन केले जाते आसाची. नेक्स्ट 5 दिवस सारखे आमी एक्सपेक्टेशन प्लॅन केले. थंय इतले लोक येतले म्हणून ताजे प्रकार आमी एक्झिक्यूट करचे प्रयत्न करताची. रामदेव विठ्ठल स्वाम्याल आशिर्वाद सदांकाळ आमगेलो आसा आनी स्वामी वरकी आमी गायड करता आसाची. अशी चंद्रितीन जाताल म्हणून हांव तुमच्या लोकांक आमगेले एक हांव सांगता म्हळ्यार आतां ती आतां आमी इतली इंटरव्यूज घेता आसाची परत खंयच्या ऑर्गनायझेशनान हांव पळयलें ना. इतले चंदाई म्हळ्यार आमगेले मठाचे एक व्हॉलंटियर म्हणटा आमगेले मॅनेजमेंट बरें आसा म्हणून, ते मॅनेजमेंट म्हणटा आमगेले मालगड बरें आसा म्हणून. खंयच्या ऑर्गनायझेशनात क्रिटिसायज करता सोडल्यार मॅनेजमेंटाक इतले अप्रिशिएट करनाचे. हेची चंदाई आमगेले मठाचे. अशी टीम जेवन घेवन उरका. आता अजय पैन म्हळें बॅकबोन म्हणून, बट 100% बॅकबोन जाल्यार ह्या टायमार हांव पुतळा बरें काम केलें. पुतळाला हांव घेवूं का हे कडेन कित्याक पुतळा ज्या समर्थ जावन वता आनी वयसून घेतला दिनेश शेणान. पुतळा नाशिल्लो आमकां वेळार दिनेश शेणान तो जाग घेतला आनी दिनेश शेणान कसले कमी ना. पुतळ कसो करता आशिल्लो तेच नमून केला. पुतळा म्हाका 3 कार्यक्रमाचे एक्सपिरियन्स आसा. सेम दिनेश शेणान केले. देखून दिनेश शेणाक आमगे उठुलाका तर्फेन हांवें वैयक्तीक आनी उठुलाका तर्फेन एक धन्यवाद अर्पण करता. हांगेलें नांव श्रीमती मंगला बांदेकर म्हणून घेना. 10 वर्ष न्ही, 20 वर्ष न्ही, 40 वर्ष न्ही, 50 वर्षाच्यान पर्तगाळी मठांत उरून घेवन देवाल सेवे करता आसाची, स्वाम्याल सेवे करता आसाची आनी हांगा उरून घेवन हांगा सेवे दिता आसाची. लग्न जाल्ले गरीब परिस्थितीत लग्न जाल्ले मागीर येवन हांगा म्हाका फाटले फुडें आशिल्ले त्या मनशान आतां फुडें काडले. म्हाजे बराबर आशिल्ल्यान घरांच्यान ह्या कामाक म्हाका हाडले आनी हांव कामाक बरें दिसता. आनी आमकां स्वामीजीन बरो आशिर्वाद दिला आनी म्हाजें बरें जाला अशें म्हूण हांव सेवा करता. ना जाओ आम्ही समाज बांधव कडच्यान आम्ही तुमकां धन्यवाद करता. तुम्ही इतलो वर्षाच्यान 50 वर्षाच्यान तुम्ही हांग उरून घेवन सेवे केल्ल्या का धन्यवाद. विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की जय. देशाय मन्दहासदासपोषणाय वासवादि विनुत सत्वराय मङ्गलम्. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्. कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादि विनुत सत्वराय मङ्गलम्. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्. कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादि विनुत सद्वराय
सत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम्
रत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय
रामाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मङ्गलम् सर्व ही जसा काही जसा स्त्री पुरुषांकडचे बालावस्थेचे अंत्यप्रमाण जसं युवक प्रौढ वृद्धावस्थाचे सर्वही जणांना निमित्तानं करितान देवसान्निध्यांतो प्रार्थना करून विचमलपक्षात हे काही एक जसा गौड सारस्वत समाजाचे सर्वतोमुख अभिवृद्धी संबंधित ज्या विद्यमान स्वाम्यांनी एक महासंकल्प दवरलो हे प्रत्यगाळी केंद्र मठांतो काही एक तरी जसा अभिवृद्धी कर्तव्य जाऊची ती अभिवृद्धी कर्तव्य ही जाव का आणि काही एक सारस्वत समाज केंद्र मठांतो एक संदर्भाचेर सर्वांनी एक येवचत झाले एक सुयोग मेळ का आणि तशी सर्व जसा सारस्वत समाजांकडचे ना देवदेवताचे अर्चन पूजन घडका असे एक सदुद्देश दवरून तशी जसा केंद्र मठांतो स्वाम्याले जसा आराध्य देव श्री सीतापती रामचंद्रालय जसा 50 वर्षाचे एक शुभ महोत्सव पर्वकाल एक गांतून घेऊन तत्संदर्भाचे रामतारक मंत्राचे 50 कोटी जपविधी विधान घडोचे असे एक सदुद्देश दोर तत्संबंधित काही एक देवता सान्निध्याचे हांगा स्वामी महाराजाले कितेक तरी जसं अनुयायी सर्व भजकांकडचे जपविधान जावचे हे हेतून काही तरी जसं सर्व ही असं स्वाम्यां पूर्व स्वाम्याने संचार केलेले तसले अनेक जे असं देव मंदिर असायचे तत्त देव मंदिराच्या परिसरांतू तत्त देवता सान्निध्याचे उपास्य जे असा अनेक भजकही असायचे तांगेले जे असा स्थानाचेर तत्त देवता मंदिरांतू त्यांनी एका रामालय तारक मंत्राचे जपविधी विधान तत्त ग्रामाचे संबंधित लोकांना निमित्तान जावचे एक संकल्प दवरून घेतलो आणि त्या संकल्पाप्रमाणे जसा 120 किंताचे केंद्र काही एक निर्माण केले आणि त्याची बरोबरच उपकेंद्र ही जसं निर्माण करून केंद्रांत उपकेंद्रांत हे जपविधी विधान करून घेतले हे जपविधी विधान जाल्ली नंतवरील दिवसांतू सर्वांनी हे केंद्र मठांत येवचे आणि ते केंद्र मठांत येऊन घेऊन एक यज्ञानुष्ठान घडोवचे असे एक संकल्प करून घेतले निमित्ताने करताना तत्पूर्व विधी संबंधित जाऊन अनेक हांगा काही एक जीर्णोद्धाराची कर्तव्य जावची आशिल्ली तिन्ही कर्तव्य घडोवन घेतली एक महान संकल्प पूर्ण जालो तसलो हे कुशावती नदी तीराचेर
दक्षिण अयोध्या म्हणून सांगितलं असेल हे क्षेत्राचारी हो यज्ञानुष्ठान संपन्न झाला आत 7 दिवस पर्यंत आणि मुकावले बरोबर ही 3 दिवस ही जसा संपन्न निश्चितही परमात्माला अनुग्रहान घडता हे सर्व जसा कार्यासंबंधित अनेक गावांतुलन परगावांतुलन परदेशांतुलन ह्या स्थानाचेर जन आयले आणि येता आसाचे ह्या सर्व जसा देवता सानिध्यांतू ही सेवा चलता आसा ह्या सेवेचे संपूर्ण तरेन जसा श्रेयस सर्व ही जे आसा मठानुयायींक प्राप्त जावचो आणि ह्या अनुयायी निमित्तान आयचे सप्तम दिवसांतू ज्या भजक हांगा उपस्थिती जाल्ले आसाचे ते उपस्थित भजकांक कडच्यान हांगा देव सानिध्यांतू विशेष रूपान संतर्पणा सेवकी आणि उदयास्तमान सेवकी पट्टाभिषेक रामचंद्राल जे आसा थंय पूजा विनियोगादी सेवकी हरिगुरु सेवकी अथवा अन्यतम काही एक जे आसा जपानुष्ठानाचे अंशतः हवन सेवकी तशी जे आसा केंद्र उपकेंद्रा निमित्तान तन गांवांतून जनान मेळून काही एक नियुक्ती यजमानाद्वारा फक्त अंशतः हवन सेवकी ही सर्व ही जे आसा देव सानिध्यात आईच्या दिवसांत अर्पण केले सेवा परमात्माला सन्निधीन स्वीकारण करची संपूर्ण श्रेयस्सू सर्व समाजाक देवान अनुग्रह केले जावचे आणि ही सेवेच्या निमित्तान सर्व जनांक बरेपण जावचे आणि ताचे बरोबर कितें तरी आसा रामचंद्राल जे आसा 50 वर्ष पर्यंत ही आसा आमगेले सारस्वत समाजाचे सर्व तपोनिधी यतिवर्यांनी देवदेवता अर्चन पूजन रामाल सेवा निरंतरी घडयला आसा तत्र आम्हाला ज्याचा पूर्ण अनुग्रह सर्व भजकांक मेळचे दशावतारांतू 7वें अवतार परमात्मालो आणि आमगेल समाजाक सर्व लोकांनी दिलेली संख्या 7 एकंदरीत 7 दोन्ही मेळून 57 म्हणजे एका जे आसा 77 फुटाच्यो रामचंद्राल मूर्ती काही एक तरी आसा राम हे मूल केंद्र मठाचे काही एक आवरणान प्रवेशद्वारांतू ती स्थापन केले तसले एक दिव्य मूर्ती पळत तसले आणि ते आम्ही काही एक आसा ताजी पळत तसले एक भाग्य देवान आमकां अनुग्रह केले हे आमगेले महान भाग्य हे महान भाग्यांतू ह्या संदर्भाचेर हे योजित कार्याक आमकां सर्व समाजांक देवान हांगा आपोवंक घेतले हे आपोवंक घेतल्या वेळाचेर ही सेवा देव सानिध्यांत घडता हे कार्या संबंधित अनेक काही एक वैदिकही उपस्थित आसाचे आणि काही एक स्वयंसेवा कर्तृही आसाचे आणि ताजे भायर कितें आसा मठाचे संबंधित खंयचे कर्तव्य कोणाक जबाबदार वहिसिले की जबाबदार वहिसिल्ल्यान तांगेले कर्तव्याचे संबंधित हांगा उपस्थित जावन ही सेवा केली निमित्तान देवाला पूर्ण अनुग्रह तांकां सर्व जाणांक जे आसा सदा काल फाटबलाक रपचें आणि सर्वांक जे आसा सौख्य दिवचें आणि ताचे बरोबर देवस्थान मुख्य जावन प्रार्थना करूंच म्हणपाक म्हळ्यार कितें तरी आसा आमगेलो समाज अनेक समाजापेक्षा स्वल्प काही एक तरी आसा वृद्धी रूपक चलता आसा हो चलता आशिल्लो वृद्धी ही वृद्धी निरंतर मुखार चलची आणि सारस्वत समाज सारवंत समाज म्हणटात हो सारवंत समाज हे काही एक गौरव मुखावेल्या दिवसांत सुद्दां परमात्मा अनुग्रह कोणचो वचून दिवचो आणि ताचे बरोबर हे समाज जन फाटल्या दिवसांत खंयचे एक वेवस्थे आशिल्ले ते वेवस्थ्याचे मुखावेल पाऊल दवर अभिवृद्धीचेर आसा ही अभिवृद्धी आमकां जालेली प्रभू रामचंद्राल अनुग्रहान तशी तांगेल्या गांवांत खंयची देवता उपासन करता की तो देवतार अनुग्रहान वृंदावनस्तु यतिवर्याले आणि विद्यमान स्वामेले अनुग्रह आशीर्वादान हे सर्व अभिवृद्धी पथार चलिल्लो आसा हेच अभिवृद्धी प्रथ मुखावेल्या दिवसांत चलची आणि ताचे बरोबर सर्व समाजांक स्वामेले एक अंधकार आशिल्लो हे काही एक तरी आसा विद्याधिराज स्वामेल तीर्थाले काही एक तरी आसा तांगेले अनुग्रहान आमी एक उजवाड आयले आतां काही एक उजवाड पळयत आसात हो उजवाड मुखारसून निरंतर बेळवणीक जावका आणि सर्व तरेन आसा केंद्र मठाक स्वामी लेगी आमगेल्या समाजान खंयी जन आसल्यार सुद्दां ते जन परस्पर स्वामेल संपर्क येवका स्वामेले काही एक दिवस हरिगुरु सेवा चलोवका आणि ते स्वामेल आशीर्वाद घेवका स्वामेल अनुग्रहान आशीर्वादान देवाल अनुग्रहान सर्व जनान पुनीत जावका आणि काही एक तांगेले जे संचित पाप असल्यार ते परिहार जावचे रामाल मंत्र जपविधी विधान केले निमित्तान प्रभू रामचंद्राल सेवा केले निमित्तान सर्व पाप परिहार जात म्हणटात ते पाप परिहार जावका आणि सर्व तरेन असं बरेपण जावचे आणि सर्व जे आसा तांगेले तांकां करता आसलो उद्योग व्यवहार कृषी क्षेत्राचेर नोकरीन सर्व तरेन असं अभिवृद्धी जावची आणि अभिवृद्धी जाल्या नंतर तांकां संबंधित जावन तांगेली बुद्धी बरे रितीन आसा बुद्धी तांकां सद्बुद्धी दिवची आणि ताचे बरी आसा सद्बुद्धी निमित्तान
योग्य विद्याभ्यास ही प्राप्त जावचो विद्या संपन्न जावचे ते विद्या आणि विनयत्व जावचे ते विनयत्वान तांकां काही एक तरेन मुखारसून पात्रत्व मेळचें त्या पात्रत्वान तांकां आसा काही एक धनसंपत्ती मेळची त्या धनसंपत्ती मुखारसून काही एक तरेन आसा तांगेल धर्म कार्य तांगेल निमित्तान घडचें ते धर्म कार्य जाल्ले निमित्तान तांकां मुखारसून कितें एक तरेन आसा सुख तांगेल सौख्य इच्छा प्राप्ती कोणचे वचून तुजी तांतांनी केले ते सगळें संपादन हेतू खंयचे एक जसं धार्मिक कार्याक तांगेले ती संपादन विनियोग जावका की ती विनियोग जाव तशें परमात्मान अनुग्रह कोणचे वचून सर्व भजकांक जे आसा अनुकूल कोणचे वचून दिवचें आज पर्यंत खंयचे एक दिसा कार्य अतिवैभवान आनंदान परमात्मान संपन्न करून घेतलें की मुखावेल दिसान सुद्दां अनेक जन परतगाळी मठाक येवचे तांगेलें आगमन तांणी हांगा नंतर तांगेली उपस्थिती तांगेल निमित्तान जे तसले सेवा विनियोग तांचे पुनः तांगेले स्वाम्याला आशीर्वाद घेवन पुनः तांगेले वास्तव्याक प्रयाण कर ही पर्यंत मठाचे केंद्राक मठाक आईल वेळाचेर खंयचेय कळता न कळता खंयचेय तंत्र जायनासतना अनुकूल करूंचे वचून दिवन येवजील कार्य अति वैभवान आनंदान परमात्मा अनुग्रहान स्वाम्याला आशीर्वादान संपन्न करून घेवचें सर्वही जे आसा भजकांक देवता अनुग्रहान सुख शांती समाधान आयुष्य आरोग्य सुवासिन्यांक सौमंगलत्व चेडवांगे विद्याभ्यासांत यश उद्योग व्यवहारादी सर्व क्षेत्राचेर जे आसा अभिवृद्धी इच्छित मनोकामना परिपूर्ण करूंचे वचून दिवन देव सान्निध्यांत मुखावेल दिवसान विशेष रूपाने सेवा करून घेवची अनेक भजक महाजनाल इच्छा आसा तांगेले काही एक तरी कष्ट आपत्ती आसा ती आपत्ती परिहार जावन गांवांत खंयचे एक देव मंदिर आसा की तत्त देव मंदिरांत स्वामी आज पर्यंत देवदर्शन इत्यादी घडत आसात अशी मुखावेल दिसा गांवांत सुद्दां स्वामीले निरंतर जे आसा सेवा चलोवची सर्वार्थ कल्याण कोणचे वचून दी देव सान्निध्यांत विशेष रूपान आनंदान सेवा घेवन बरें कोणचे लाय वचून दी आता ನಮ್ಮ ಪೈಲ್ ಪ್ರಕಾರ ಭಟ್ಮ ಮನೆ ಯಜಮಾನ ಕಾಪುಂಗಿ नेवचे अनेक ಅಂತ मत संपूर्ण उदयास्तमान सेवा संपूर्ण महोत्सव उदयास्तमान सेवा महा अन्न संतर्पण अनेक उदयास्तमान सेवा अन्न संतर्पण सेवा इतले यजमानाने हांगा स्वाम्याला एक प्रसाद घेवन जाल तशीच अन्नपूर्णा पूजे वचका
मानोत्सव आमगेला तुम्ही तर आमगेले एक प्राऊड मोमेंट म्हळ्यार आमगेले प्रधानमंत्री ते आशिल्ले नरेंद्र मोदीजी येवन गेले आमगेले ಒಟ್ಟು बांधव हांगा आमगेले डिवोटीस मठा डिवोटीस ಒಟ್ಟು आई जमील आसाचे खंयच्यान येयले तुम्ही आम्ही बैंदूर तालुಕು उडुपी डिस्ट्रिक्ट नायकिनकट्टे गावचे लक्ष्मी वेंकटरमण टेंपल असतो आम्ही आयिल्ल्यासाठी आम्ही एक 2-3 बस लोक आयली ती मोदीजी स्पीच ऐकलं कशी दिसली तुमका स्पीच ऐकणी आणि आमगेले स्वामीला स्पीच ऐकणी आमगेले स्वामीक आम्ही हांगा सुकून नमस्कार घालताची इतलोड कार्यक्रम करची तितलं सुलभ कार्यक्रम नाही आमगेले 10-100-2000 हात ಒಟ್ಟು धावून केलेलं काम असणं हे व्हड साधन हे तंतू कसं जालं म्हणले रे आमगेले स्वामीन इतली व्यवस्था केले आणि मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासभूषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासभूषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् टोटली सिरसी टीम व्हॉलेंटियर्सचा ग्रुप 1000 गट लोक आयल्यार बी एफिशियंटली काम जाता आसा कशें चालू आसा जी एकदम टोटल कॅपॅसिटी भरल्या सुपर अल्टिमेट हे कोणाक रस्त्या आमकां त्रास जाता कसले त्रास जाता ना आणि अकॉर्डिंग टू अवर प्लॅन करेक्ट एक्सिक्यूट जाता प्लॅन जन बी बरें येता रांदा बी फुल आसा वाडतल बी फुल आसाची लिडरशिप अल्टिमेट आसा कितले घंटे स्टार्ट केले आज जेवण दिवचे 12:45 स्टार्ट जाला आणि मेगेले 2:30 थंय जातले 2:30 3 o'clock थंय जातले लाईन एकदम फास्ट मुव्हिंग आसा तुम्ही एकदम आता उपसितल लोक दुसरो आसाचे तुम्ही वाडतल लोक दुसरो आसाचे कशें चालू आसा प्रोसेस प्रोसेस मस्त मॅनेजमेंट मस्त बरें आसा आणि अगदी सिस्टमॅटिक वता आसा लोक संतोष जेवण वते आसा जेवण प्रसाद म्हणून घेवन मस्त खुशीर वता आसा बरे रितीन चलते आसा आणि आज संडे जाल्ल्या लोक बी गर्दी मस्त आसा लोक मस्त आयलो वी आर एक्सपेक्टिंग मोर दॅन 10,000 पीपल आणि बरे रितीन चलते आसा खुशीर होत असत जेव्हा तुमगे वोट लोकल हार्डवर्क आहे जिच्याने एक मठाचे एक इव्हेंट भारी सक्सेसफुल जाता आसा वोट लोकल रिव्ह्यूज आणि बरे आसा अशी काम जेव आम्ही 10 डे इव्हेंट एकदम ग्रँड सक्सेस करून दाखवूया जय श्रीराम वाडतल आमगेल टीम कसं आसा हांगा बफे काउंटरांत मंगळूरच्यान आमगेल टोटल टीम हांगा रेडी आसा चालू आसा आम्ही मंगळरामा दाखवून आयलांती मंगळूर केंद्र आणि आम्ही पुरा रिटायर्ड बँक एम्प्लॉईज पुरा रिटायर्ड म्हळ्यार अबोव 65 एज आमगेले आम्ही म्हळ्यार देवाल एक सेव करे स्वाम्याल सेव करे आमगेले रामचंद्राल सेव करता म्हणून हांगा आयलांती कितलो आज जनाच रश मस्त आसा कशें चालू आसा आमकां खुशी जाली म्हळ्यार रश जाय नासला मत आमकां खुशी येता म्हळ्यार आमकां काडूक उमेद येता रश उरका लोकांनी येवका देवाल प्रसाद घेवका म्हणून आमगेले तशें आसा पुराणान येवन देवाल प्रसाद घेवका आणि चंदायर येकोन अंतू भागवायसोका म्हणून आमगेले जाव 26 तारीख आयिल्यांची आम्ही 9 तारीख तयारापून पुरा काम करून रिटर्न वतात डे एंड नाईट काम चालू असतं नाईट कदन जावका ना 24/7 11 days आम्ही काम करतात जाव तुम्ही ह्या वयार बी स्फूर्ती दाखयले एनर्जी दाखयले वोट लोकांक इन्स्पिरेशनल आमगेल युथ लोकांक कुशावती भोजनालयांत 1000 गट लोक अन्नप्रसाद स्वीकार करतात सची ते जेवण जाल तशी हांगा भायर येयले नंतर तांकां एक स्पेशल ट्रीट आसा आयज दिवसा मात्र
आमगेले नॅचरल्स आईस्क्रीम मुंबई तांगेल डायरेक्टर जेवण आशिल्ले तसले तुमगेलें नांव गिरीश रामनाथ पै मग खंयची फ्लेवर दिता आसात आमी तुम्ही आज टेंडर कोकोनट आईस्क्रीम दिता आसाची टेंडर कोण वय. वट्ट लोक कितले लोकांक आयले वट्ट लोकांक न्हय आमकां सांगिल्लें 5.5 जाकून 7,500 जणांक सो आमी अरेंजमेंट केला अराउंड 10,000 एक्स्ट्रा हाडयला मागीर बट वील मॅनेज लेट्स सी देवाल कृपेन इडी इंडियात एक स्पेशल टेंडर कोकोनट आईस्क्रीम नॅचरल आईस्क्रीम स्टार्ट केल्ले हांनी ते आईस्क्रीम आज 10,000 लोकांक तांणी दिवन एक सेवे करता आसाची आमगेल रामदेव विरोटला भक्तांक कसनय कमी ना आमगेल सेवादाराल मन ओढ आमकां मस्त खुशी जाता म्हळ्यार ज्यान पळय सपोर्ट करता आसाचे आमकां भारी खुशी जाता जाऊ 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 तुमगेले सेवेक आमी धन्यवाद म्हणताचे आमगेलो तसोच कुमटाच्यान येईल टीम वार्तल टीम टोटली पळोवया वॉलंटियर्स एकदम डेडिकेटेड हार्ड वर्किंग फुल 1000 लोक असल्यार बी चालू आसा कशें चालू आसा मामा एकदम रश आसा आज एकदम रश आसा आज 30 तारीखीक संडे उरच्या देखून मस्त लोक येयले आसा आमगेल प्रकार एक 12 ते 13,000 लोक येतले जाल्यार आमी खुशीन वाडते आसाचे हे 75 शतमानोत्सव आमकां एक भाग्य मेळ्ळें आसा कित्याक म्हण आनी 50 वर्सान आमी कशी उरता म्हण कळना हे एक टायमार आमकां स्वाम्यान केल्ले एक आशिर्वाद हो आनी रामदेव विरोटेला आशिर्वादान कार्यक्रम भारी चंद रितीन चलते आसा अशी डेली कार्यक्रम आमी आंगार पळोवन आमी वॉलंटियर काम करताची कितले लोक आयले आमकां वाडच्या भारी खुशी येते आसा जय जय गुरु महाराज तुम पळयत आसाचे मगेल फाटी मॅसिव्ह क्राउड 1-1.5 घंटे गेले साधारण आमगेल वीर विठ्ठल देवाल वैभव पळया कितले लोकांक महाप्रसाद अन्नप्रसाद पावतेर आसा फुल वॉलंटियर्स ऑल गन्स ब्लेजिंग फुल ऑन काम चालू आसा जाल्यार बी एनर्जींत कसनय प्रॉब्लेम ना एनर्जी एकदम हाय आसा एक पटी 1450 सिटींग आणि 1000 बुफे काउंटर स्टार्ट आसा पेंडला राईट फ्रंटाक सीनियर सिटीजनाकोस्कर सपरेट लाईन आसा 500 सिटीजन सिनियर सिटीजन एट ए टाइम बसून आयकत आसा आता ऑलरेडी 2 पंक्ती जाल्ले आसा आनीक 4 पंक्ती जावचे एक्सपेक्टेशन आसा पहिले वॉलंटियर्स असल सपोर्ट स्कीम म्हळ्यार आम राघव बाळे माम अध्यक्ष आले असल डायरेक्शन आणि आकाश राय आणि हांव मेळ्ळो एक प्लॅन केलो आसा त्या प्रकार सुपर चलता आसा एकदम फास्ट मुव्हिंग लाईन आसा लाईन लांब उरतले जाल्यार वेटिंग टाइम मस्त कमी 3 स्टेज केलो आसा तो 400 4 स्टेज केलो आसा ते 4 स्टेजान तो एट ए टाइम हे चलता कोणी क्राऊड रावची ना कोणी टेन्शन घेवच नाका कितले वेळार आयल्यार बरें जेवणाक इमिडिएटली मेळटा सार्ध 5 शतमानोत्सवाचे किचनांत आसाचे आमी डे अँड नाईट काम चालू आसा आता 6 दिवस जाले आमगे फुल किचना टीम तुमकां दिसता हांगा भायर पडलेस की ना की किचनाचे ना सेल्फलेस काम करून आसाची माझं नाव प्रताप कामत म्हणून हांव धारवाडच्यान आणि हो अजय पै बेळगांवच्यान कडेर आनी संतोष बाळगे मुंबईच्यान आमी मग मेन 3 लोक किचन इंचार्ज मग कशी डिवायड करून ठेवले आमी म्हळ्यार एक टिफिन किचन सेपरेट केल्लें आसा मेन किचन सेपरेट आसा मग एक आमी डिवायड इंचार्ज डिवायड करून हे केला तर टिफिनाचे आनी पुरो आनी संतोष माम पळोवंक येता मेन किचन हांव आनी अजय पळोवंक येता जाल्यार तसोन आमी 3 लोक एक मेळ घेवन कसन करता कितले लोकांक हे करता कशी मुखार मग इम्प्रुवमेंट्स आता एक फावटी काल एकादशी जाले आमकां एक्सपेक्टेशन ना तितले लोक जाल्यार मग लोकल आमी आमगे लोकल तितले धरले उरतात जाल्यार लोकल लोक बी येतात जाल्यार तांकां बी ना म्हणचे ह्या ना कसन तरी कोण तरी व्यवस्था करून दिवता तशी पुरो हे करले आणि आमगेले मेन म्हळ्यार आमकां आदर्श म्हळ्यार गुंडा म्हळ्यार देवेंद्र प्रभू जाल्यार आमी मोगांत गुंडा म्हणचे तो नाजाल्यार मग कितले सांगार बी हँडले आसता ते नमुने वर्क म्हळ्यार तांकां मरे 48 hours कंटिन्यू काम मग तास तास एक खाणा तर तुमकां एकादशी मोकळे चित्ता आसा काल भजन आशिल्लें चित्ता आसा एक शिफ्ट ते प्रकार तांकां तांणी हे पुरो हे करले आणि लोकांले आम्ही रिव्ह्यूज घेतले आता इतले दिवस आम्ही लोकांले बोलले त्यांनी म्हळ्यार केन्ना जेवणा खाणाक हांगा मठांत कसनय तोंदरे जालें ना तितले दिवस जाल्यार बी भारी बरे रिव्ह्यूज आसा तुमगेल केल्ले कश्टाक आनी हाकोट लोकांक बरे हे आसा नमस्कार हांव म्हळ्यार आमी म्हळ्यार वी वर्क एज अ टीम आमी आमगेले सिनियर्स जे आसाचे जांकां हे फंक्शनाचे एक्सपिरियन्स आसा आमी तांगेले गायडन्स घेवन वी आस्क देम कितले आज लोक येतले सो तांगेले एक अजम एक दे अज्यूम दॅट एक्स नंबर ऑफ पीपल आर गोइंग टू कम सो आमी ते प्रकार आमी बेस मटेरियल स्टॉक करता त्याची तितले मटेरियल आमी बॅकअप दवरताचे सो दॅट इन केस वी मिस ऑन द काउंट आमकां बॅकअप करच्या रेडी उरता 15-20 मिनिट भितर
आयटम रेडी जावका अशी आमची प्लॅन करणे एक मेनू तयार केलेला आसा. स्वाम्यान जसे आदेश दिला आसा त्या प्रकार मेनू आसा. ते मेनूक आम्ही फॉलो कोण करते आसाची. ते मेनूक लागची तशी मटेरियल स्टॉक दवरण्याची आमगे स्टोर आमक हेल्प करते आसा. सो ऑल दिस इज अ कोऑर्डिनेटेड वर्क. वेन वी हॅव अ नीड आमकां सर्ज दिसते आसा. सर्व्हिस टीम आमकां 15 मिनिट पहिले ह्या पंक्तीक पावता. नेक्स्ट पंक्ती खातीर रेडी करायची कोण सांगितल्या ना इमिजिएटली आम्ही आमगे तिन्ही टीम लोक मेळना एक आयटमाक फाट लागून अंडर देवेंद्र आमगे गुंडाणा विल हेल्प अस टू गेट द मटेरियल डन इन 15 मिनिट्स. एखादी वेळे आमगेल कडच्यान 5 मिनिट लेट जावच्या पो आसा. आईल पुरा आमगेल गोंयाचे समाज बांधवाक एकड्याक जेवण नाशी वचनाशी पळोवची जबाबदारी स्वाम्यान आमकां दिला आसा. आमी ते जलतीतलो आमगेल कडच्यान प्रयत्न करून प्रत्येकाक बरें करून जेवण वाडूचे दिवचे आमी प्रयास करता आसात. कसले आमगेल कडच्यान एखादी शॉर्ट फिल्म जाल्यार आमगेल माफी एक्सपेक्ट करून आमकां आशीर्वाद दिवन हे फंक्शन बरें जालें ओटू लोकांना आशीर्वाद दिवपाक ना कसने जास्ती कमी जाल्यार बी ಒಟ್ಟು समाज बांधव राम सेवकाची कोणाक कसने बेजार ना. बेगीन टायमान जास्ती कमी जाल्लो उरतले जाल्यार कोणाक कमी ना हे मठा भितर. आनी तुमी केल्ले कामाक दे आर द रियल हिरोज आमगेल मठाचे. आनी केन्ना फोरग्राउंडान येनाची जाल्यार कसन मठाचे फंक्शन चालू उरता तात सक्सेसाक मेजर कॉन्ट्रिब्युटर तांनीच. आम्ही सांजको पुढे केवळ पावतलो आमच्या शिणाना आमचे कसं सांगताच पळय अशी शिणाना अशी म्हणजे भितर माथ्यार जावन घेतलं आयलोच. आम्ही हाजी पहिले आमगेल किचनाचे आम्ही कशी मॅनेज करता म्हणून तुम्ही विचारले तेन्ना आमगेले सिनियर्स आमकां गायडन्स दिता म्हळ्यार पळय तशी हे आमगेले आमगेले लास्ट 4 मंथ्सच्यान रेग्युलरली आमकां उट्टू लोकांक कोऑर्डिनेट करणं प्रत्येक मिटिंगाक हे जाव करे कर करे इतलो लोकल कर करे कसले कमी पडचे ना. इन्सिस्टिंगली आस्किंग अस हे फंक्शन चंद रितीन जावका आमगेल समाज बांधवाक आईल लोकांक खुशी जावन वचका हे कायम इच्छा दवरत आमकां गायडन्स केल्ले दिनेश माम. आत्ता पर्यंत आतले सुद्धा रात उरो दिवस उरो 15-15 मिनटां तासा येवन किचनान तूं कसं जाव का रे तुमकां खंयच्यान कसं हाडोव का इतले लोक आसा रे तयारी करा रे कमी पडचे ना रे फॉलो अप तांगेले कायम आसा. सो वी थँक हिम हार्टिली. आमकां एक प्लॅन लास्ट 4 महिने म्हणून 4 महिने तुवें एक्सपेक्टेशन कशें जावका आनी हांगा सादारण कितले लोक येताचे म्हणून. बट हांगाच्या नमून पळयले रे जो आमी एक्सपेक्ट केले 5000 असले रे ताचे करेक्ट डबल लोक येतास आनी आमकां भारी खुशी कित्याक म्हळ्यार आमी व्हॉलंटियर टीम इतलो स्ट्रॉंग आसा म्हळ्यार रे जो डिपार्टमेंट 21 डिपार्टमेंट केले मेंगा आनी प्रत्येकाक असाइनमेंट दिले ताका इनचार्ज केला. प्रत्येक तांगेल ड्युटी आमी सांगितली की चंद्रीतीर करते आसाची कोणाकच कसले टेन्शन ना. इवन लोकांक की हांवें बसपाक विचारले तांणी म्हणटा इतलो व्हड फंक्शन इतलो स्मुथली तुम्ही हँडल करताची तसं नाही. हांव म्हळें ताका एकच कारण म्हण इट इज अ टीम वर्क. एवरीबडी इज वर्किंग टुवर्ड्स द गोल. आमगेलो गोल कसं नाही मेक दिस फंक्शन मेमोरेबल वन अँड एवरीबडी मेक हॅपी. कोणा इल्ले दुखचा ना दॅट इज अवर मेन इंटेन्शन आणि त्या एंगलार आमी करते आसाची. आणि जो एवरीडे प्लॅनिंग जाता रात्री का फाल्यां कितलो लोकांक कसं करता म्हणून ताचे प्रकार आमगेलो जो कुक आसाची देवेंद्र आनी तागेली टीम तांणी सदांकाळ आमगे लोट आसाय. आमी सांगिल्ले तांणी ना म्हण ना कोणाक कसं नाही कमी दिनाची कमी पडले अर्द घंटे भितर आमगेले इनचार्ज तांकां प्लॅन दिताचे आनी एक्झिक्यूट जाता. त्या खातीर लास्ट हे 5 दिवसां भितर केन्नाय आमकां शॉर्टेज म्हणून गेलो ना. सकाळी आमी जो 6 घंटे बॅक्टीतल्यान सुरू करून रात्री 11:30 पासून आमगेल किचन चाल आसा. आयदर इट इज अ मॉर्निंग ब्रेकफास्ट उरो लंच उरो दनपार ज्यूस मिल्क शेक उरो सांजेर हाय टी आणि रात्री डिनर हे आमगेले श्रीकांतुंगेतील प्लॅन आसा. आमी केलो मेनू आसा ते पुरा आनी स्वीट डेली आमगेले मिनिमम 2 ते 3 म्हणून स्वीट आमी दिता आसाची. स्वीट सेक्शन म्हणून सेपरेट केले मॉर्निंग आणि हाय टी ब्रेकफास्टाक सेपरेट सेक्शन केले. जो कसं प्लॅन केले जाते आसाची. नेक्स्ट 5 दिवस आमी एक्सपेक्टेशन प्लॅन केले त्याच्यानी लोक येतात म्हणून ताचे प्रकार आम्ही एक्झिक्यूट करचा प्रयत्न करताची. रामदेव विठ्ठल स्वाम्याल आशीर्वाद सदाकाळ आमगेलो आसा आनी स्वामी आमी गायड करता आसा अशी चंद्रीतीन जाता म्हणून हांव तुमच्या लोकांक आमगेले एक हांव सांगता म्हळ्यार आतां ती आतां आमी इतली इंटरव्यूज घेता आसाची परत खंयच्या ऑर्गनायझेशनान हांव पळयलें ना इतले चंदाई म्हळ्यार आमगेले मठाचे एक व्हॉलंटियर म्हणटा आमगेले मॅनेजमेंट बरें आसा म्हणून ते मॅनेजमेंट म्हणटा आमगेले मालगड बरें आसा म्हणून खंयच्या ऑर्गनायझेशनात क्रिटिसाइज करता सोडल्यार मॅनेजमेंटाक इतले अप्रिशिएट करनाचे हेची चंदाई आमगेले मठाचे अशी टीम जावन घेवन उरका. आता अजय पैन म्हळें बॅकबोन म्हणून बट 100% बॅकबोन जाल्यार ह्या टायमार हांव पुतळांबर काम केलें. पुतळांना हांव घेवूं का ह्या कडेन कित्याक पुतळांच्या समर्थ जावन वता वयसून घेतलो अधिवेशनान
पुतळा नाशिल आमकां वेळार दिनेश अण्णान तो जाग घेतला आणि दिनेश अण्णान कसले कमी नाशे पुतळ कसं करता आशिल्लो तेच नमून केला पुतळ म्हाज्या 3 कार्यक्रमाचे एक्सपिरियन्स आसा सेम दिनेश अण्णान केले देखून दिनेश अण्णाक आमी उठोलाका तर्फेन वैयक्तिक आणि उठोलाका तर्फेन एक धन्यवाद अर्पण करता. हांगेल नांव श्रीमती मंगला बांदेकर म्हणून घेना 10 वर्षने 20 वर्षने 40 वर्षने 50 वर्षाच्यान पर्तगाळी मठांत उरून देवाल सेवे करता रसाची स्वाम्याल सेवे करता रसाची आणि हांगा उरून हांगा सेवे दिता रसाची. लग्न जाल्ले गरीब परिस्थितीत लग्न जाल्ले मागीर येवन हांगा म्हाका फाटले फुडें आशिल्ले त्या मनशान आतां फुडें काडलो म्हाजे बराबर आशिल्ल्यान घरांच्यान ह्या कामाक म्हाका हाडले आणि हांव कामाक बरें दिसता आणि आमकां स्वामीजीन बरो आशिर्वाद दिला आणि म्हजें घर जाला अशें म्हूण हांव सेवा करता. ना जाओ आम्ही समाज बांधव कडच्यान आम्ही तुमका धन्यवाद करता. तुम्ही इतल्या वर्षाच्यान 50 वर्षाच्यान तुम्ही हांग उरून सेवे केल्ला का धन्यवाद. विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की जय. मोरया मोरया गणपती गजवदना तू सुख करता गजवदना तू दुख हरता गजवदना मोरया नारायण हरि नारायण नारायण हरि नारायण नारायण हरि नारायण नारायण हरि नारायण गौरीपति चंद चूड़ की पवन सुत हनुमान की जियापति रामचंद्र की प्रजापति कृष्णचंद्र की गौरीपति चंद्र चूड़ की पवन सुत हनुमान की प्रभो मन जनानंद की प्रभो मन जनानंद की मंगल कारक जय श्री राम करुणा वत्सल जय जय राम मंगल कारक जय श्री राम करुणा वत्सल जय श्री राम गोविंद बोलो हरि गोपाल बोलो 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 राम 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 हे उजडो दे मन मंदिरा बदनिदा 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 बद बम गम गरे दनि जग मग जग मम बद बदनिदा बदनिदा बद बम गम गरे दनि जग मग जग मग बदनिदा गम गम दनि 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 करे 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 बम बदनिदा बम गम बदनिदा बम गम गम गरे दनि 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 साजरा साजरा बम दनि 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 बम गम बदनिदा दनि गम गम गरे दनि जग मग दनि दनि बम गम गरे बम बदनि दनि बम गम गरे दनि जग मग दनि जग मन मंदिरा ते जाने ओ मन
सार्धपंचशतमानोत्सवाचे मी स्वीट्सच किचन पळयता आसात आता तुमकां मस्त आश्चर्य येतलें. सकाळी तानी पिवच्या बियांक बंगाली स्वीट मेळता आसा. इतले ग्रँड आमगेले मठाचे आमगेले देवाल वैभव ते ಒಟ್ಟು करतल हांनी विप्लव म्हणगेन हांनी मँगलोरचे श्रेयस स्वीट्स तांगेल कडच्यान येता आसाची ಒಟ್ಟು बंगालचे कर्नाटकाचे ಒಟ್ಟು टीम आसा. मालपुआ चालू आसा. केसर चमचम बालूसा रसमलाई के कल रसमलाई हो गया और सोन पापड़ी है, बालाजी लड्डू है. और अगले दिनों में क्या क्या आने वाला है, क्या क्या आइटम बनने वाला है? अगले दिनों में पिन्नोरी आएगा और मैसूर पाक आएगा, बालाजी लड्डू आएगा, होलिका आएगा. लिस्ट है क्या आपका? लेके आइए. कंप्लीट लिस्ट मेळ्ळा म्हाका स्वीट्साचे. तूं सांगता पळया. खीर कदम, ड्राय जामून, जिलेबी, केसर पेडा, बादाम पुरी, काला जामून, मलाई सँडविच, मालपुरी, रसमलाई, मलाई चमचम, पेनोरी, मैसूर पाक, बादशाह, स्पेशल सोन पापडी, होळिगे आणि बालाजी लाडू. तोंडा उदा येल्यार बेगबेगी या सार्धपंचशतमानोत्सव येऊन घेऊन तुम्ही स्वीट्स खाओ का? ನಂಬಿದ ಹೃದಯ ಮಂಟಪದೋಳ್ ಪರಿಶೋಭಿಸುತ್ತಿರು ಪಾಂಡುರಂಗ ನೆರೆ ನಂಬಿದ ಹೃದಯ ಮಂಟಪದೋಳ್ ಪರಿಶೋಭಿಸುತ್ತಿರು ಪಾಂಡುರಂಗ ಶರಣ ಜನರ ಸಂಸಾರ ಮಹಾಭಯ ಹರಣ ಕರುಣ ಸಿರಿ ಪಾಂಡುರಂಗ ಶರಣ ಜನರ ಸಂಸಾರ ಮಹಾಭಯ ಹರಣ ಕರುಣ ಸಿರಿ ಪಾಂಡುರಂಗ ಪಾಂಡುರಂಗ ಹರಿ ಪಾಂಡುರಂಗ ಪಾಂಡುರಂಗ ಹರಿ ಪಾಂಡುರಂಗ ಪಾಂಡುರಂಗ ಹರಿ ಪಾಂಡುರಂಗ ಪಾಂಡುರಂಗ ಹರಿ ಪಾಂಡುರಂಗ. ನೆರೆದಿಹ ಬಹುಜನರೊಡಿದ್ದರು Well, the mutts are the center of a community and the center of a belonging, along with our temples and Kuladevatas. All of us have Kulas. Goa is a Dharma Bhumi. All our Kuladevatas are here. We come here, we pray to our Kuladevata, we remember our forefathers, remember the difficulties they had and how they struggled, they came up, and that's why we are here. And we connect back with them and go back to find our roots. And then we create create a relationship with all other Konkanis who belong to the same Kula, and the multiple Kulas come together and they come into the Mutt. And the Mutt is the heart of the community. The Mutt preserves our culture, our Samskriti. The Mutt preserves and connects us with our deities and our Devatas. I could never imagine that such a thing could happen for our traditional Mutts. Shri Bhagwan Sri Ram seek his blessings, and all the Konkanis should come here to the Mutt, should stay here for some time, get their children, and hopefully make them good Konkanis. Coming here to our roots is 550 years old is something that everybody should do because we need to reconnect. And the Konkani community is becoming very prosperous, becoming very global. Everybody is getting very good education. They're going out all around the world. We must always preserve our roots because without our roots, we will never be secure and will never be whole. Because we must always remember where we came from so that we know where we have to go. Because all of us need a spiritual balance in our lives. When you are young, you don't understand all this. You think, take it for granted. As you grow older, you find there's a need to connect with your roots. Because you must remember, we come from a long line of people. So we need to build these places where children can be imbibed what they are. Because we are all different. A Konkani is very different from somebody else. And the difference is what makes India unique, because various communities come together to live in this great country Bharat, and the Mutt and our Samskriti and temples give us happiness, give us balance, give us security, make us feel wanted, and we feel life has a purpose. Life does have a purpose, and this is part of the purpose. So much of history, so much of culture, so much of value system आसा. अंदांगा 550 years आमी हांगा celebration करताना कितले जनांगा तितले 550 years तो हे एक culture आमगेले value system तांणी carry forward केला. But एक positive energy कितलाच की हांगा कितले सांगले रे उणेची पर्तगाळी मठाचे एक लोकेशन जावो ना हांगाचे एक वातावरण जावो एक पॉझिटिव्ह एनर्जी आमी कसं म्हणतात ते इट्स एन अमेझिंग एक्सपिरियन्स. द पर्पस ऑफ लिव्हिंग, पर्पस ऑफ वर्किंग, पर्पस ऑफ अर्निंग, पर्पस ऑफ गिविंग बॅक टू द सोसायटी त्या प्रमाणे घेतना मातसो रियलायज जाता. आमकां कॉर्पोरेट वर्ल्डान तो
आमकां एक सक्सेस म्हळ्यार मोस्ट ऑफ इट इन मनी टर्म्स. बट हांगा आमकां सक्सेस म्हळ्यार आमी कसो कोर न्हू नेक्स्ट जनरेशनाक नेक्स्ट पिळगेक आमी कसो आमी दिवेत कशी त्यांनी होरकाता न्ही हे 550 years आतां आनी मॅनेज करून आयल्या न्हू ते कितले कश्ट आसा पुरो. बिग लर्निंग इज एनीथिंग इज पॉसिबल. यू नीड टू बी रियली लॉंग टर्म. आमगे लॉंग टर्म म्हळ्यार 25 years हांगा लॉंग टर्म म्हळ्यार 550 years. सो यू नीड टू थिंक रियली लॉंग अँड मनी डजंट मॅटर. हांगा येता म्हाका कळ्ळें money doesn't matter. The value system matters a lot. Become an entrepreneur. It's a hard job, but you can create something. People will remember you after you leave this world also. So look for that and work very hard. Become an entrepreneur. That is my suggestion to the youngsters. नमस्कार. सार्ध 75 मानोत्सव चालू असा. आमकां जॉईन जाता आसाची बँगलोर साऊथाचे MLA जावन आशिल्ले तसले श्री वेदव्यास कामत. वेदव्यास माम तुम्ही आज पर्तगाळी मठ आयिल्ले फुल एनवायरमेंट पळयले आज जनाल भयंकर रश हांगा कशें दिसता तुमको? हांव हांगा पर्तकाळीक मठ येवन सोम्याल भेट घेवन सोम्याला विशेष जाल्ले आशीर्वाद प्रसाद घेवन हे सगळे मठाचे जीर्णोद्धार कसन प्रक्रिया जाला भारी अत्युत्तम भारी एक चंद जालेले हे जीर्णोद्धार कार्य हांगा जाला. हाजे फुडें मस्तपटी हांव हांगा आयला जाल्यार हे पटी एक जीर्णोद्धाराचे एक नमून पळयतना जाल्लेले एक चंदाय पळयतना ना भूतो म्हणाल म्हण की अत्युत्तम जाल्लेले एक कार्य हांगा जाला. विशेष जावन राम देवालय अनुग्रह सोम्याला एक विशेष जाल्लेले आशीर्वाद निमित्त हे एक काम शिरणे के कामाच्या पुरो रुक्का कामाच्या पुरो शिले कामाच्या पुरो नेलाचे फ्लोरिंगाच्या पुरो एका पशी एक कार्य भारी चंद जाला भारी एक प्रशंसा करता जाला तशें जाला. हे एक भाग्य संदर्भाचेर हांव हे एक समाजाचे बंधू जावन आमगेले एक समाजाचे एक सोम्याला एक विशेष जाल्ले एक मुतुवरजी तांगेले काळजी तांगेले एक मनांत आशिल्ली इच्छा तांणी एक पूर्ण रितीन जाल्ला म्हणून सांगूं येता. म्हाका एक बारी एक संतोष आमगेले एक समाजाचे एक येद्दोड एक मठांत एक इतले एक यशस्वी जाल्ले कार्यक्रम ताजे वटूची पयली हे एक रामनामाचे विशेष जाल्ले रथ यात्रा बद्री पुतकून अखेरीक पर्तकाळी मठ येवता चलताय प्रति एक गांवांत एक मस्त विजृंभणेर त्या गांवांत स्वागत कर विशेष जाल्ले भक्तीरी सर्व समाज बांधव तांणी मनस्पूर्वक जावन सोम्याल वयर भक्तीर की देवाला एक विशेष जाल्ले आशीर्वाद मेळल खातीर सेवा केलेलो आसा. ते एक कार्य अत्युत्तम जाल्लें कार्य मंगळूरांतूय त्या संदर्भाचेर हांव भाग घेतिल्लो आसा. हे प्रति एक कार्यक्रम सोम्याल एक आज्ञानुसार तांगेले विशेष जाल्लें एक मार्गदर्शन विशेष जाल्लें तांगेले एक आशीर्वादा भितर बारी चंद जितीरी चंद जाता आसा. आनीक हे एक आज रामाल एक येद्दोड विग्रह एक गोवा राज्याक एक लँडमार्क शे आज म्हाकाय बारी एक विशेष जावन सोम्यान हांव एक मंगळूर शासक म्हणून सांगताना मंगळूरचे मोदी आयिल्ले रे म्हणून सांगून एक आपूण तांणी एक मोगारी तांणी एक म्हाका कलमंताचो प्रसाद दिलो आसा. तेज्या वरून हांव केन्नाय तांकां विशेष जालो म्हगेले चिरऋणी ह्या कार्यक्रमांत भाग घेवच्याक आनी इतले एक एक अवकाश गौरवाचे अवकाश कोण दिलो जाल्यार सर्व आडळित मंडळीच्यांकय आनी सोम्याकय हांव हृदयपूर्वक जावन धन्यवाद सांगताची हांव म्हगेले आशीर्वाद मागताची. हे कार्यक्रम एक विजृंभण यशस्वी कार्यक्रम आमगेले जिवितावधी कालांत आमकां पूर्वजन्म सुकृता फल म्हणून हांव एक सांगताची म्हगेले दोन उत्तर रबयता. धन्यवाद. प्लॅन करा 2, 3, 4 तारीख. जग मारता क्रॉस रबा माम क्रॉस रबा हे आनंदराय पै कधी हे आनंदराय पै कधी हे आनंदराय पै कधी बोलो पाई पड़े माल समला कर दिया आए ने गुरुवार
राधाकृष्ण श्रीधराचार्य कुटुंब गोलेम राधाकृष्ण श्रीधराचार्य राधाकृष्ण श्रीधराचार्य गोलेम सुरेश रामदास सांगच्या की सकाळ तुमकां पिकअप करचें ताजी वेवस्था म्हणजे आमगेले एक ट्रान्सपोर्टर बी इतलो बरें आसा की म्हळ्यार ते बी आमगेले एक वॉलंटियर जावन काम करता आसय तो वताची पिकअप करताची हाडताची हाडल्या नंतर हांगच्यान प्लस लोकांक पयलीं गडबड ना प्लॅन करा 2, 3, 4 तारीख पण आमकां वर्किंग डे आसा थंय आसा कसं नाही जाणा मागीर चेडवांक आतां बी एक रिक्वेस्ट कसं की म्हळ्यार तुमगेले अम्माक मानतार लोकांक कोण आसा की तांकां आपोवंक येया आतां एक हॉटेलाच्यान येवचें आसा बा कोण एक लीडर जावन सोडा तुम्ही आमगे टच दवरा आमगेले बसाचे टायमिंग की कसं एक धरल्यार रे तुम्ही त्या लोकांक सांभाळून हाडल्यार रे आमगे हेल्प जाता नाल्यार उठ्ठू प्रेशर आमगेचेर येता आसा डॉर्मेटरी ट्रांसपोर्टेशन लॉजिस्टिक्स लास्ट 3-4 मंथ्साच्यान मोस्ट एफिशियंट जावन चालू आसा आमगेले वेंकटेश माम लीड करता आसता वेंकटेश माम तुमकां आत्तां इतलो हाय 3 दिवस जाले आतां शारदा शतमानोत्सवाक लोकल रिस्पॉन्स कशें आसा आनी तुमकां कितलो फोन्स येता आसाचे आय नो काउंटलेस फोन्स येता आसा जाल्यार कशें हॅक्टीक आसा म्हणून एक्चुअली आमी एक्सपेक्ट केल्ल्याकिंता बरे क्रावड येता आसाचे आनी एक्चुअली आमकां लास्ट एक म्हयनो दवर न्हू कंटिन्युअस फोन येता आशिल्ले 50-60 कशें लागीं फंक्शन आयलें की 20 to 150-200 अशें जाता आसा तो आमगेले टिमांत आमी 4-5 लोक आसा हांव आसा अभय आसा नागेश भट आसा आमगेले नरसिंह पै आसा कंटिन्युअस फोन येता देखून लोकांक कसं दिता आपणाक फोन अटेंड करता ना म्हणून तो मागीर एक रिक्वेस्ट कसं की म्हळ्यार पण आमी एक अराउंड 500-600 रूम्स बुक केल्याचे आनी एवरी डे आमी एक 7,000-8,000 लोकांक ट्रान्सपोर्टेशन हांगच्यान हॉटेलाच्यान हांगचे उठ जाता आसतना आमी बी दुसऱ्या थर्ड पार्टीचेर डिपेंड आसात फॉर एग्जाम्पल आतां बस आमगेले एक 15 बस आसाची एक 15 इनोवा अर्टिगा आणि 15 टेम्पो ट्रॅव्हलर आसाचे आता आम्ही कोणाकच हांगच्यान शिफ्ट करता म्हळ्यार एट अ टायम क्रावड सोडता तांणी वचका ते वतना लोकांनी एक अर्द घंटे मुक्काल घंटे एक बेगीन रापून पेशन्स घेतल्यार आमकां इजी जाता सेकंड कसं की म्हळ्यार आमी हॉटेलाच्यान पिकअप करताना बी कसं जाता आतां आमी एक हॉटेलाच्यान धाडल्या तांणी रेडी जालें ना पिकअप करून नेक्स्टाक वचूं उरता नेक्स्ट हांगा 10 मिनट लेट जाता तशान कसं येता आसा म्हळ्यार 1-2 दिसान कसं असुविधा लोकांक जाता आसा म्हणून म्हळ्यार एक एक्सप्लेन करया म्हणून हे असुविधा जाता आशिल्ली बिकॉज ऑफ हे लॉजिस्टीक म्हळ्यार इजी ना न्ही आतां 7 घंटे बसाच्या वचमा ताणें 15 मिनट लेट केलें फर्स्ट हॉटेलान पिक करतना तांणी कोणी रेडी जालें ना ताणें एक 10 मिनट काडलें तो लास्ट हॉटेलाच्या सपोज हांव 8 घंटे सांगल्यार रे समटायम्स गाडी 8:30 पावता हे उठून आमकां कंप्लेंट येता आसाची पेशन्स घेवका पेशन्स घेवन आमकां सपोर्ट करका म्हणून आतां कोणी हांगा उलोवचें आयलें रे म्हाका हांगा ऑलरेडी 10 फोन उरता हांव फोन अटेंड बी करता म्हळ्यार ताका नाल्यार तो पॅनीक जाता येद्र आशिल्ल्याक कसं पेशन्स चुकता अरे मरे हो मागील अटेंड करसून तागेले करता म्हणून सी फॉर अस सगळें इम्पॉर्टंट सगळ्यांक मेसेज वचचे आसा आमगेले एक रिक्वेस्ट आमी उठ्ठू प्रयत्न करता आसाचे तुमी उठलोकल सहकार जावका आनी आमी एवरीडे कसं आसात आतां पळय एवरीडे सकाळीं आमी 5 घंटे येता हांगा 5-5:30 येता हांगच्यान आयले की सकाळीं तुमकां पिकअप करचें ताजी वेवस्था म्हळ्यार आमगेले एक ट्रान्सपोर्टर बी इतलो बरें आसा की म्हळ्यार ते बी आमगेले एक वॉलंटियर जावन काम करता आसय तो वताची पिकअप करताची हाडताची हाडल्या नंतर हांगच्यान प्लस लोकांक पयलीं गडबड ना पयलीं मठा येवका म्हणटाची मठा आयले रामा पळोवका म्हणटाची रामा पळोवका म्हळ्यार की तांकां हांगा बग्गी की वापस करची पडटा
तो हंते थोडे मेसअप जाताचे म्हणजे आणि ओटो लोक घाई करतात जाल्यार वी आर हॅपी म्हणजे इतलं कोर बी वी आर हॅपी टू सर्व ओनली वी आर अनहॅपी म्हळ्यार यू आर नॉट हॅपी अशें जावचें ना म्हणून लोकांना हॅपी ना जाल्यार आमकां मन खाता अरे बाबा ताणें आयले इतले दूर चॅनल ताका एक सर्वीस दिवचा त्रास जाता असा म्हणून आमी एकच हे एक तुमगेले थ्रू रिक्वेस्ट करता की म्हळ्यार हॅव पेशन्स येयाची इतलं सुंदर मठ स्कीम म्हळ्यार मठांत आयले की आनी वच्चे गडबड करनाका मठ पळोवच्याक 2 तास जाय कळ्ळें आमी एक 15-20 दवर घेवन हांगा आसा देखून एक तुमी ते कला आकृती म्हणटा पळय वूड वर्क हे वर्क प्रत्येक सुंदर जाल्लो आसा तो तांचो टायम स्पेंड करायचे घाय असे लोक वच्चा दियाचे तुम्ही बेगीन पैसे तुम्ही लास्ट वचार वी एन्श्युअर लास्ट पर्सन इज ड्रॉप टू हिज हॉटेल कळ्ळें मस्त टायम कसा उठू जाने मामा हांव एकलो उरलो म्हणून ते उठू लोकांक वतना पडेन आमी जेवण वताचे जेवण करून रात्री आमकां जेवण करतना 1:30-2 जाता वापस सकाळी 6 की 5:30 की 7 की आमगेली ड्युटी चालू जाता तो एक आमगेली रिक्वेस्ट आणि लोक इतलो घेवन घेवन तांणी एक इन्वॉल्वमेंट प्रत्येक की भजन की हें की एक्टिविटीज पळयले भारी खुशी जाता आसा आतां बी आमगेली रिक्वेस्ट आसा आतां आनी कोण येवचे आसा पळय आमगेली हायेस्ट पीक टायम आशिल्लो पळय आमगेलो इट वॉज 27, 28, 29, 30 5 दिवसां लास्ट फाल्ल्याच्यान बेगीन ओके 2nd, 3rd, 4th बेगीन वापस रिलॅक्स जाता वापस 6, 7 आनी रश आसा सो आतां बी कोणाक येवचे असले रे प्लॅन करा 2, 3, 4 तारीख पळय आमकां वर्किंग डे आसा थंय आसा कसं नाही जाणा हे एक दीस तुम्ही रज घाल म्हणून फाल्यां एमर्जन्सीला रज घालताचे आतां बी म्हणटा रज घाला 2, 3, 4 तारीख येया 2, 3, 4, 5 या आणि तुमगेले पेरेंट्सांक स्पेशली कितें म्हळ्यार हांव इतलो आयिल्ल्यान तो मॅक्झिमम सिनियर सिटीजन आसा सिनियर फ्रॉम 65, 75, 80, 85 चमकोचे जाणा तसो लोक बी आयलाचे इतलो खुशी येता की म्हळ्यार पळय तांगेली एक श्रद्धा सेम तुमगेले सगळे घरांत असल पेरेंट्स उरताले तांकां इच्छा उरता म्हाका म्हळ्यार सुमार लोकांनी फोन केले तेन्ना म्हळ्यार ना मामा म्हाका येवचें मन आसा जाल्यार रे आमचे चेडूं म्हणटा तूं वचून कसं करतें त्या क्रावडान तो म्हणून मागीर चेडवांक आतां बी एक रिक्वेस्ट कसा की म्हळ्यार तुमगेले आन अम्माक मानतार लोकांक कोण आसा की तांकां आपोवन येया तुमी केन्ना पळोवयता तांकां हे एक लायफ टायम चान्स असल टायमार एक पळोवन असल एक वैभवाचे फंक्शन पळोवन आमगेले एक GSP समाजाक एक व्हड प्राऊड आमगेले प्रायम मिनिस्टर येवन गेला हांगा एवरी डे हांगा CM की गव्हर्मेंट की गव्हर्नर की येता आसत तांणी आमगेले मठाक इतलो व्हड इम्पॉर्टन्स आसा म्हळ्यार आमगेले मठाची हिस्ट्री कशी उरताली ती आमकां रियलायज जाना आमगेले की गेले पादपूज केले जेवले घरा गेले हे न्ही ताची बरें हे हिस्ट्री हे रिनोवेशन 550 इयर्साचे कसं जाल्लें आसा म्हण हांगे पळोवन गेल्यार मात्र कळटा आत्ता आयले ताजे वैभव आई लोकांना जाल तितले सहन दवरा आणि तुम्ही ग्रुपार राहिल्यार तुम्ही एक 2-3 लोक लिडरशिप घेऊन व्हॉलंटियर द्या आता एक हॉटेलाच्यान येवचे आसा बा कोण एक लिडर जावन सोडा तुम्ही आमगे टच दवरा आमगेले बसाचे टायमिंग की कसं एक धरल्यार रे तुम्ही त्या लोकांक सांभाळून घेवन हाडल्यार रे आमकां एक हेल्प जाता नाल्यार उठ्ठू प्रेशर आमगेचेर येता सो एक रिक्वेस्ट करता आनी सगळ्यांनी येवका हांगा येवन भरपूर व्यवस्था आसा जेवणाची आजी की जेवणा टीम बी इतले दिवस रात्र काम करता दिवसाक 8,000 10,000 लोकांक जेवण करून वाडचें सकाळी 6:30 7 कडून 4 जाल्यार रात्री 12 गंटसून कंटिन्युअस तांणी काम करता असल एक सर्वीस मनान दिता आसत तेन्ना थोडे लोक येवन कसं म्हणतात तुम्ही लेट जाले हे समजल ना ते समजल ना कसं नाही म्हण नाकाचे कसं नाही विंत नाकाचे चंद रीतीने तुम्ही बी तांत भाग घ्या लोक रस्ते जावन जेवणाक त्रास येता तेन्ना तुम्ही बी एक प्लेट विचारा बा असल मनोभाव आम कुठ लोकांक आयले रे देर इज नथिंग टू कसं नाही स्टॉप सो इतली एक मागेली विनंती करू वेंकटेश मामाल मन इतलं व्हड म्हळ्यार ताणें सांगता आसता दिवसा रात्री वच्च्या 1.5 घंटेच्या न्हिदच्याक आनी सकाळी 5 की 6 घंटे येवन बसतात तांणी हांगा तितलं सांगून घेना आनी तांणी म्हणटा म्हळ्यार तुमी येवका आनीक येवका म्हणून फोर्स करताशी कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंटशी दिसता जाल्यार तांगेले ते कसं एक बेस्ट इंटेन्शन्स म्हणटाची लोकांनी येवका विजीट करता म्हणून एक व्हड मनान तांणी सांगता आसाची आमी एक ट्राय करया की म्हळ्यार एक पेशन्स दवरून घेवया आमी डिपार्टमेंट विंगड उरतले लॉजिस्टीक डिपार्टमेंट उरतले कमिटी म्हणून उरतले तांचे जेवणाच कडेन म्हणून उरतले जाल्यार आमी बोट्टू एकच बोट्टू मठाचे भक्तचे आमी डिपार्टमेंट म्हणून घेवन तांगेली रिस्पॉन्सिबिलिटी तांगेले हाजेर घालचे नाका आमी बोट्टू मेळ घेवन हे बरे करून सक्सेसफुल इव्हेंट करया पेशन्स दवरून घेवया आणि शारदा पंचशता मानोत्सव लाईफ टाइम एक याद दवरून घेवची म्हण की बोट्टू रामसेवा मेळगेन प्रयत्न करया सर्वांक नमस्कारो आज पर्तगाळी मठाक टाटा कॅन्सर केअर फाउंडेशन हाजेचे ITचे हेड जावन आशिल्ले तसने विनोद कामत मामा हांगा येयल्ले आसाचे तुमकां हांगचे अरेंजमेंट्स जावो तुमी एक मठा एंटर जाले कुडले तुमकां कशें फील जालें आनी तुमगेला जे हवन सेवा आशिल्ले ते कशें जालें सर्वांक नमस्कारो आज आम्ही सकाळी हांगा येवका जाल्यार एंटर जाल तशीची आमकां खंय आयले म्हण कळना त्या नमुने चेंजीस आमकां पळोवचे मेळ्ळे हांव पयला एक 3-4 वर्सां मागशी ताजे पयला येता आशिल्लो आज येवन पळयल्यार दुसरे एक लोक त्या नमुने सृश्टी जाली तशी
आमकां दिसून आयलें. तदनंतर आमी हांगा एक सेवाचे प्रोग्राम केलो. ते तांचो जाल तरेची लोकांक एक इन्वॉल्वमेंट अशा स्कीम म्हळ्यार प्रत्येक हेज्याक मदत करचे लोक आसाच आनीक गायड करतात तांणी बरोबर गायड करून घेवन खंय खंयच्या टायमार कसो करता ताजी प्रकार काम जाता आसाच. आनीक हांगा लोकांक एक इन्वॉल्वमेंट अशा स्कीम म्हळ्यार तांणी कसले केले तरेची खंयचे स्टेजाक तोंदर येना तशी पळोवन घेवन पुरा कार्यक्रम योग्य रितीन जावं तशी पळोवन घेता आसाच. 28 नोव्हेंबराक सन्मान्य नरेंद्र मोदी आमगेले देशाचे प्रधानमंत्री हांगा येवन 77 फीट रामालेख विग्रह लोकार्पण केले. त्या कार्यक्रमाक ಕೆಲವು ಜನಕ್ಕೆ येवचे जाले ಕೆಲವು जन येवचे जालना. सुमार लोकांना लाईव्ह पळयले लाईव्ह टेलिकास्ट आमगेले पर्तगाळी मठ चॅनलार पळयला आसा. तुमके ते लाईव्ह पळयल्या नंतर तुमके कशें दिसलें त्या कार्यक्रमा बद्दल? आमगेले प्रधानमंत्री मोदी हांगा येयले तेन्ना हांव बी हे प्रोग्राम लाईव्ह पळयला. प्रति मिनिट टू मिनिट लाईव्ह पळयला आनी प्रोग्राम इतले बर चंद कोण घेवन ऑर्गनायज केले की म्हळ्यार ती एक कमिटी मेंबर्स जावो बाकी व्हॉलंटियर्स जावो एकदम टॉप क्लास ऑर्गनायझेशन मॅनेजमेंट हे दिसून येत आशिल्लें. एक दुसरें हांतू एक आउट ऑफ क्लास म्हणून सांगता जाल्यार मोदी प्रोग्राम आमी केन्ना पळयता उरताचे हांगा बी आमी पळयला. हांगा डिफरन्स कसा की म्हळ्यार आमगेले स्वाम्यान जे भाशण केले हिंदीन आमी ओटू विचार करता आशिल्ले स्वामी कशी उलयताले म्हणून घेवन कित्याक की म्हळ्यार मोदीक कोंकणी कळना आनी आमकां मना आशिल्लें की म्हळ्यार आमगेले स्वाम्याक हिंदी कशी म्हणून घेवन स्वाम्यान एक पंत हिंदी उलोवच्या सुरू केल्या नंतर आमी पुरा धंडी जावंक गेले. म्हळ्यार इतले चंद कोण तांणी पॉइंट टू पॉइंट खंयी चुकना अशी एकदम वर्ड्स बी अशी टॉप क्लास वर्ड यूज करून ताका प्रॉपर व्ह्यू करून घेवन प्रति एक विषय मोदी बद्दल जे सांगिल्लो आसा ते एकदम मोर देन 100% टॉप क्लास म्हणटात. त्या नमुने आमगेले स्वाम्यान मोदी बद्दल सांगले आनी हांव मोदीक बी तागेले मोदीले एक्सप्रेशन ऑब्जर्व करता आशिल्लो. मोदी बी ह्या नमुने मग्न जावंक गेले स्वाम्याले उतर आयकूंक घेवन. स्वाम्यान तांकां बी एक काम समर्पण केला. एका दिवशी बी मोदीन उपवास कर काम म्हणून घेवन आनी मोदीन ते पॉझिटिव्हली घेतले म्हणून अशें आमकां दिसता. अशें न्हू ते एक म्हाका पळयता आउटस्टँडिंग इव्हेंट ऑफ द होल मोदी विजीट म्हणून घेवन म्हाका अशें दिसता. आमगेले अरेंजमेंट्स आमगेले 28 जाल्ले इव्हेंटा बद्दल कंप्लीट जावन आमगेले उट्टू लोकांक इतले चंद कोन्न तांगेले एक्सपिरियन्स सांगले. विनोद मामाक आमगेले धन्यवाद. थँक्यू. मंगल भवन अमंगल हारी द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. ओ मंगल भवन मंगल हारी द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. सुनहि बहु विधि सब संता सीताराम चरित अति पावन मधुर सरस और अति मन भावन. पुनि पुनि कीर्तन हो सुने सुनाए हिया की प्यास बुझत न बुझाए. तुम हो अयोध्यापति रघुराई तुम रे ही गुण सब जन गाई. तुम जगदाता विश्व विधाता तुम ही पिता तुम ही हो माता. बोलो Saka
ಪಯತಿಗಳ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता, हरि मेळयतले गुरु हे आमगेले, हरि मेळयतले गुरु हे आमगेले, विनयान चरण ही धरता, विनयान चरण ही धरता, गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता. आवसु बप्पुसु गुरु अनि देवु, आवसु बप्पुसु गुरु अनि देवु, हंचेरी भक्ति दवरता, हंचेरी भक्ति दवरता, विसरू कनाज है कर्तव्य आमचे, विसरू कनाज है कर्तव्य आमचे, गुरु कृपे क्षेमान भरता, गुरु कृपे क्षेमान भरता, गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता, हरि मेळयतले गुरु हे आमगेले, विनयान चरण ही धरता, विनयान चरण ही धरता, गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता. सद्गुरु नारद मुनिले कृपेन वाल्मीकि जपूत करता, सद्गुरु नारद मुनिले कृपेन वाल्मीकि जपूत करता, आदरान ते मरा म्हणले, आदरान ते मरा म्हणले, रामू प्रेमान धरता, रामू प्रेमान धरता, गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता, हरि मेळयतले गुरु हे आमगेले, विनयान चरण ही धरता, विनयान चरण ही धरता, गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता. गुरुची ब्रह्मा, गुरुची विष्णू, गुरु शंकर म्हणतात, गुरुची ब्रह्मा, गुरुची विष्णू, गुरु शंकर म्हणतात, आ आ
गुरुशंकर म्हणताती चरणधर का म्हणतानंतु चरणधर का म्हणतानंतु गुरुकृपा जन जाणताती गुरुकृपा जन जाणताती गुरुचरणाक वंदन करता गुरुचरणाक वंदन करता हरि मेळयतल गुरु हे आमगेल विनयान चरण ही धरता विनयान चरण ही धरता गुरुचरणाक वंदन करता गुरुचरणाक वंदन करता गुरुचरणाक वंदन चरणाक वंदन चरणाक वंदन करता. पर्तगाणी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश. पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश. इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश.
पर्तगाळी कुशामती नैचे तेची रांतू रघुरामचंद्रू श्री विठ्ठलु मठांतू पर्तगाळी कुशामती नैचे तेची रांतू रघुरामचंद्रू श्री विठ्ठलु मठांतू विद्याधिराजाले नित्य पूजने तू संतासी निवासू सारस्वत उन्नतींतु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का नमन करता रघुवर श्रीराम का पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता कौसलेश भरत प्रिय श्रीशाक नमन करता केशव मथुरापति निर्दोषाक नमन करता विश्ववन्द्य गुरु विश्वरूपाक विश्वव्यापक शुभचरिताक नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन
हरी सर्वेश्वराक सर्वोत्तम मोद विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता यदुपति वीर विठ्ठलाक यदुपति वीर विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाक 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 मठांतूर चलता आशिल्ल्या सार्ध पंचशतमानोत्सवाचे कमिटीचे PRO जावन स्वाम्यांतून नियोजित जाले तसने श्री मुकुंद कामत मुंबई आजी हांणी आमगेलो टसाचे
हांगा एक मुख्य जावन जबाबदारी कसं दिली की म्हळ्यार स्वाम्यान हाऊसकीपिंग सेक्शन तशीच VIP डायनिंग सेक्शन. सो तुम्ही हे कशी एक आयोजन केलें उठू जनाक हाऊसकीपिंगात जावं म्हळ्यार इतलो व्हड एक कॅम्प असो आमगेल मठाचे कितली की डॉर्मेटरी आसाची 500 डॉर्मेटरी आसाची तदनंतर इन हाऊस रूम्स आसाची तदनंतर टॉयलेट्स तदनंतर हांगा VIP डायनिंग तांगेल व्यवस्था ते उठू तुम्ही कशें एक केलें. जय श्रीराम. श्री रामदेव वीर विठ्ठल अनुग्रह स्वाम्याला आशीर्वाद परमपूज्य स्वाम्याला आशीर्वाद ताच्यान आमकां एक हांगा काम करचे एक भाग्य मेळ्ळें आणि एक पर्टिक्युलर कामा खातीर स्वाम्यान एक नियुक्ती करून एक आदेश दिलो. त्या प्रमाणे हाऊसकीपिंगाचे आमी एक नियोजन केलें. आमकां कल्पना आशिल्ली हाऊसकीपिंगाची एरिया कितली उरतली आनी खंय खंय ते स्प्रेड आउट जाल्ली उरतली ताजी एक आमकां कल्पना आशिल्ली. ताजे प्रमाणे मॅनपॉवर आणि इन्स्ट्रुमेंट्स आणि हे ताजे सगळ्याचे आम्ही नियोजन करून दवरिल्ले. त्या प्रमाणे 50 ते 60 लोकांले एक टीम हांगा निरंतर जावन 24/7 काम करते आसा. राम मंदिर एरिया, वीर विठ्ठल मंदिर एरिया तशीच बाकी सगळे एरियात स्पॉटलेस क्लिनिंग दवरचे हे आमगेले एम आसा, हे आमगेले उद्देश आसा, ध्येय आसा. लोकांले येवची संख्या भरपूर आसा. स्वामीला आशीर्वाद देवाला दया लोक भरपूर येते आसात. 28 तारखेक आणि कालच्या आयतार सुद्धा बरेच लोक आयले. ताजे निमित्त थोडे कामाचे प्रेशर आयले तरी आम्ही मॅक्सिमम क्लिनलीनेस मेंटेन करच्याक प्रयत्न केले आणि लोकां कडच्यान रिस्पॉन्स बी बरो मेळ्ळो. कशी क्लिनिंग जाल्या म्हणजे ना नियोजनबद्ध प्लॅनिंग केल्लें आशिल्ल्यान ताजे आमकां उपयोग पडलो. सो तदनंतर कालचे कार्यक्रम आमगेले प्रधानमंत्री एक हांगा लोकार्पण राम प्रतिमेचे तदनंतर शंकर महादेवन हांगेले कालचे कार्यक्रम पयरचे कार्यक्रम तुमकां एक कशें दिसलें मुकुंद माम? अतिउत्तम. पळया 140 कोटी जनसंख्या आशिल्ल्या भारतात फक्त 20-21 कोटी 21 लाख आशिल्ले सारस्वत समाजाक त्या सारस्वत समाजाला प्रोग्रामाक कार्यक्रमाक स्वयं प्रधानमंत्री येतात. एक भारी हाजो गर्वाचो आणि हाजो विषय अगदी विषय सॉरी नो प्रॉब्लेम. हाक सगळे कारण म्हळ्यार आमकां स्वाम्याली एक कीर्ती. स्वाम्यानं हांगा कसलं कसलं काम केल्या आणि कसलं कसलं काम लोकां कडल्यान करून घेतल्या तांगेल्या आशिर्वादान कितकीच हांगा जाला. एक 77 फीट राममूर्ती जगात सगळ्यात व्हडली राममूर्ती हांगा ताणी उभारल्या आणि ताजे उद्घाटनाक प्रधानमंत्री आपले. हे सगळे स्वाम्याला आशीर्वाद आणि तांगेल कीर्ती निमित्त घडले आसा अशें दिसता म्हाका. आणि तो प्रोग्राम इतलो यशस्वी जालो की आयिल्ले लोक सगळे खुश जावन गेले. प्रधानमंत्री पण इतले खुश जावन गेले हांगच्यान. तशीच सांस्कृतिक कार्यक्रम सगळे अति सुंदर रितीन जातेर आसात. तातूंत सगळ्यात एक किरीटप्राय म्हळ्यार कालचे शंकर महादेवानाले प्रोग्राम लोकांनी फुल्ली एन्जॉय केले. ताणें मनापासून एक सेवा म्हणून बरो प्रोग्राम काल सादर केलो. सगळ्यांक एक आनंद दिवचो, मनोरंजन दिवचें, तशीच एक भक्ती एक संप्रदायाक एक अनुकूल आशिल्लें अशें एक वातावरण तयार करचें हे सगळे प्रोग्राम भरपूर मदतची जाली. सो इतलो वेळ तुम्ही आमगेल्या वीक्षकांक एक तुमगेल कसा अनुभव तुमगेल हे हाऊसकीपिंग आणि सॅनिटेशन की तदनंतर डायनिंग की हे इतले सेक्शनाक तुमगेले एक कार्यभार तुम्ही उट्टू लोकांक सांगले. तुमकां मस्त धन्यवाद मुकुंद. मंगलम. सर्वांक नमस्कार. आज आमगेलो श्री अजित अन्नुकामत सर मुंबईतल्यान हांगा आयिल्ले आसाची. काल शंकर महादेवानाल प्रोग्राम आशिल्ले सर. पयर आमगेले प्रधानमंत्रीले कार्यक्रम आशिल्ले. हे सर्व कार्यक्रम हांगचे अरेंजमेंट्स तुमकां कशें दिसले सर? सर्व वृंदावनस्थ आमगेले स्वाम्यांक नमस्कार. आमगेले प्रिय स्वामी विद्याधीश तीर्थ स्वाम्यांक नमस्कार करून तांगेले चरणावंदन घेवन हांगा जाल्लो प्रोग्राम सकाळांनी सांगले ना भूतो ना भविष्यती म्हणून निगेले एक दुसरे मत आसा ना भूतो आमगेले स्वाम्याले विचार आनी कल्पना पळयल्यार भविष्यांत ताजे काही व्हड प्रोग्राम जावचे आसत ताजी म्हाका फुल्ल खात्री आसा.
हंग ह्या स्केलार जावचे कार्यक्रम आमगेल समाजाक म्हळ्यार इतलो व्हड गौरव देशाचे प्रधानमंत्री नेवचे हाज्याक व्हड गौरव म्हाका दिसना खंय आमगेल्या समाजांत आज तें जावन आसता. हांव सांगेल म्हणजे भविष्यान तो हाज्याक व्हड जावचा पुरो तर आत्ता आमगेल समाजान तूं असल व्हड प्रोग्राम आम्ही पळयलेलो ना. वॉलंटियर्सांक काम केलें हांव तें सांगचें रामायणांत एक सान एक चन्नी आशिल्ली म्हणटा ती नांव वानार आयलेलें राम सेतू तांणी बांदिल्लो म्हणून. जर चन्नीन त्या 2 पत्रा मध्येन तूं रेंव घालचें सान पत्तर घालचें तें काम आमगेल वॉलंटियरान करचें. तांगेलें नांव खंय येना. राम आनी तें चन्नी निमगिलेलें तूं इतले कश्ट काडता कसले काडता ना म्हाका वतना श्रीरामाल नांवार म्हाका प्रेरणा मेळटा. तशीच आमगेले सक्कड वॉलंटियरांक नांव ना कांय ना कसलें तांगे कसलें क्रेडीट मेळना खंय नांव येना. जर तांणी अशें काम केलां तें चन्नील म्हणके काम केलां मागीर रामान चन्नेक खुश जावन 3 बोट अशें हें केलें आज तें शाश्वत आसता 3 बोट. तशीच आमगेले वॉलंटियरांक येवचे जनरेशनाक ताजे आशिर्वाद मेळूं असं तें हांव इच्छी पावता. सर हांगचे आतां प्रोग्राम पळोवन नेक्स्ट एक यंगर जनरेशनाक तुमी एक यंगस्टर्स आसात नेक्स्ट चेडूं जावं यंगस्टर्स जावं हांगा मस्त जन येवचे आसात मुखार तांकां एक कसो मेसेज दिवच्याक तुमी इच्छी पावता. हांव आमगेले समाजात सक्कड यंगस्टरांक एक सांगचें आमगेलें आतां लायफ मॉडर्न जाता असं मुखार वता असं आर्टिफिशियल इंटेलिजन्स हें तें पुराय चलता असं जाल्यार आमगेलें स्वाम्याल एक कल्पना आशिल्ली म्हळ्यार हांगा आमगेले मठांत एक रामाल प्रतिमा मागीर अयोध्या म्हणजे वातावरण दक्षिण अयोध्या हांगा तांणी एक तयार केला. हे सक्कड म्हळ्यार आमगेले येवचे जनरेशनान हांगा येवका देवान कार्य म्हळ्यार आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक जाग्यार जर इमोशनल आनी स्पिरिच्युअल इंटेलिजन्सा खातीर स्वाम्यान इतले कश्ट घेतला आमगेले ताका तुमी फुल्ल प्रोत्साहन दिवन सपोर्ट करून तुमी येता रावका हांगा तेंच हांव सांगचें. म्हळ्यार आमकां देव रामदेवान राखला इतले वर्सां देखून 5.5 वर्स म्हळ्यार सांगू आतां म्हळ्यार कल्पना करूं जायना आनी मुखार 5.5 वर्सां नंतर त्या टायमार जेन्ना आमकां ह्या प्रयत्न आमी केल्ल्यान पुराय मेमरीज आमगेली. सो तुमी नव जनरेशनान आमगेले मठा उठू कनेक्शन दवरका हांगा येवका आमगेले पुराय समाजाच्या कार्यक्रमांत तुमी फुल्ल म्हळ्यार सपोर्ट आनी एनकरेजमेंट दिवन एक आमगेली कम्युनिटी सानी कम्युनिटी आमगेली ताका आमी कशी हें ग्रोथ करता म्हळ्यार इमोशनल आनी स्पिरिच्युअल ग्रोथ तुमगेले हाता आसा नव जनरेशनान. सो आतां आमगेले हांगचे आयिल्ले क्राउड सोडून घेवन भायर आमगेले सोशल मिडियान आमगेले युट्यूबार जावं फेसबुकार जावं मस्त जनान पळयले ताजे बद्दल कसो तुमगेले रेस्पॉन्स की कोणा तुमकां सांगिलास की सर. म्हाका म्हळ्यार म्हाका आश्चर्य दिसता म्हाका दिसता हाजे श्रेय म्हळ्यार एक आमगेले स्वाम्याक एक आमगेले देशाचे प्रधानमंत्रीक इतले खुशी जाल्ले आमगेले ह्या फंक्शना निमित्त की तांणी इतले ब्रॉडकास्ट केला की म्हाका दूर दूरच्यान जे निमगिता ती दुसरे गांवचे दुसरे प्रांताचे आमकां कितें तुमी आपयनी म्हणून तितले आमगेले म्हळ्यार सोशल मिडियार इतले प्रोपोगेट जालां म्हाका म्हळ्यार स्कुलाचे फ्रेंड कॉलेजा फ्रेंड खंय घेवन येता असं तुमगेलो हो इतलो व्हड समाज इतलो व्हड तुमी प्रधानमंत्री येयले म्हणून. सो आमगेले ह्या सोशल मिडियार व्हायरल जालां आनी म्हाका दिसता मुखार वचून आमी हें परमनंटली म्हळ्यार श्रीरामाल प्रतिमेक म्हाका दिसता एक आयकॉन म्हणून हांगाचे म्हळ्यार दक्षिण अयोध्याचे आयकॉन म्हणून आनीक फेमस जावचे आसा आनी आमगेले युथाक अनेक एक मेसेज म्हळ्यार तुमी कितले जाता तितली हें स्प्रेड करे ती प्रोपोगेट करे ती म्हळ्यार आमचे दक्षिणेचे एक अयोध्या तशी आमकां करूं आसा. इतलो वेळ आमगेले सर्व वीक्षकांक एक बेस्ट मेसेज दिल्ले श्री अजित मामाक आमगेले धन्यवाद. धन्यवाद. मंगलम नॅशनल लेवल हार्मोनियम आर्टिस्ट सुधीर मामा GSB सभा मुंबई तांच्या भजना मंडळी घेऊन आज पर्तगाळी मठाक एका भजन सेव करच्याक आयिल्ले आसाची श्रीराम बसे मेरे मनु में भारी एक चंद भजन आम कुठलो काय आयकुचे मेळ्ळे. तुमकां आमगेले मठा येवन हे कार्यक्रम पळोवन तुमकां कशें फील जालें. नमस्कारू म्हगेलें नांव सुधीर नायक. आज हांगा येवन एक हे मठाचे प्रासादीक वातावरण पळोवन आमी सकंड दवरून आज हे वातावरण एक संमिश्र जावचे एक प्रयत्न करता आसात. इतलो हांव पळयता सकंड लागून इतलो चंद रितीर तन मन धनान पुराय जाणांन मेळून हें आयोजन केल्लें आसा आनी ते श्रीरामाल भव्य प्रतिमा पळोवनूच आमकां एक विंगड वायब्रेशन्स आमकां आयलें आनी हांव खरें म्हळ्यार हांगा येवची अशी कांय विशेष म्हगेले प्रोग्राम नाही आशिल्लें जाल्यार म्हगेले अम्मल आनी तांगेले स्टुडंट्स मेळून
आणि मालाड कांदिवली ग्रुप हे मस्त कडेन बसून प्रोग्राम करता आसता तातूंत आमी एक आमकां निमंत्रण दिलें सेव करचें आनी अवसर दिल्लो ताचे खातीर आमी मस्त मस्त कृतज्ञ आसा ती असल हे 5.5 वर्स गोकर्ण पर्तगाळी मठाच जावचे त्या निमित्तान आमकां हांगा आपयलें तें एक आमगेले खातीर एक व्हड विशय आनी जीवनभर आमकां हें ओड आसतालें आनी तुमगेलें पुरा कार्य इतलें व्हड आसा आनी अशी एक आमची गेलें तूं अशी एक कार्य करचें क्षेत्र एक निर्माण जालां आनी प्रत्येक विशयान मेटिक्युलस म्हणटात तशी काम चलता आसता विंगड लोकांकय आमकां भजन तांगेलें आयकुचें मेळ्ळें सो हांगा हें एक देवण घेवण म्हणटात तशी एक हांगा जावचें एक पवित्र वातावरणांत अनुभव आमकां मेळटा आसता भारी खुशी जाता आसता आजी अपास म्हाका एक आनीक म्हाकाय सेव करचे अवसर मेळ्ळो म्हाका हे भजन मंडळी वटू तें एक भारी खुशीचो विशय आमगेल हांगा लोकल म्युजिशियन्स रुद्राक्ष वजे तबल्यारी आनी केदार धामस्कर तांणी आजी आयले आनी फर्स्ट टायम तांणी वाजोवचें जाल्यार भारी एक आनंद आमकां पुरो जाणां आयलो आनी विशेश म्हळ्यार म्हाका एक हातूंत एक अवसर मेळ्ळा हे पूर्ण उत्सवांतू थोडो सहभाग मिगलोय जाल्यार म्हाका थोडें कॉर्डिनेशन करचें म्हाका अनुभव जालो म्हणलें एक शंकर महादेवन एक आजी अवधूत घान दिलें तुमी खंडीत येयाती आनी पळयाती तें एक म्हाका अवकाश मेळ्ळो आसा तुमी पुराय जाण तातूंय भाग घेवका आनी ताजे आनंद घेवका म्हूण विनंती करता इतलं दूरचे मुंबईतल्यान आज आमगेले एका भजन येवन आयचे कार्यक्रम मस्त सुंदर कोण दिला आसा तुमकां आमगेले शारदा 500 कमिटी वतीन मस्त धन्यवाद थँक्यू शारदा 500 कार्यक्रम चालू आसा फाटी रामतारक मंत्र हवन चालू जालें आमगेले वर्साची श्री दत्तराज साळगांवकर मिसेस दीप्ती साळगांवकर you performed Havan. How was your feeling, sir? It was a very moving experience. What our Swamiji has put together is absolutely a beautiful complex, great vibrations. And we are very grateful to him for his direction and his vision for providing us with such a beautiful complex with the energy of Sri Ram to bless all of us in Goa and all of Indians. Thank you. What was your experience, madam? It's a beautiful experience, very well organized and with so much devotion and spirituality. I really feel blessed to be here. For how long has been your association with the Mutt? Our family has been associated for many years, since my father's time. And for me also, since I've been here in Goa, we've always been associated with his. Spirituality is part of our culture and it has played a very key role in all what we do and in all what we think and we foresee. So we are blessed to have the Swami's directions for this. If you could give one piece of advice to the youth of Samaj, what would it be? I think it is better to pursue spirituality and not just materialism in this life. That's great. Thank you very much. मंगलम सर्व ವೀಕ್ಷಕಾಂಕ ನಮಸ್ಕಾರ आज हंगा तुमपुरा गोत्ता सिल्वरी एक 550 वर्षाच्या होड कार्यक्रमांक चलतास या एक कार्यक्रमाक आईच्या हवना सेवेदार जावन बेंगळूरच्या रामचंद्र जप सेंटर दुखून येऊन पाविला आसा ती हंगेले कमी कशी रामनाम जल्ले तशीची हंगाचे अनुभव निमगुआ हे आची नमस्कार हांव शोभा हेगडे द्वारकनाथ भवन बेंगळूर दुखून आयलांती आमगेले जप सेंटर नाम रामचंद्र हा 550 कोटी रामनाम जप अभियानांचे एक स्वाम्यान अनाउन्स करतना आमकां 550 दीस 550 कोटी म्हणून आलोचन करतना जतकी ना म्हणलेले एक प्रश्न मना येत आशिल्ले म्हळ्यार स्वाम्यान सांगली नंतर आमी ते करता त्या स्वाम्याला उत्तर दोन करता म्हणलेले आमगेले मना आशिल्ले जाल्यार स्वाम्यान सांगतना म्हणले रामदेव वीर विठ्ठलान आमके ते मना येऊन सांगिल्ले निमित्त खंडित जाता आणि स्वाम्यान सांगले आमकां कसले तुमगेले सेवे नाही हे रामनाम जप तुम्ही करता आम्ही कसले करू जायना म्हणका तेन्ना आम्ही एक लेखले
केदान आमगेले गुरुवर्यान देवान इतली पुरा प्रेरण दिले रे आमगेले एक भारत देशांत आमगेले हिंदू संस्कृती इतली लायक आशिल्ली निमित्त ते खंडित जाता म्हणलेले एक मनान आमी सूर केले आमगेले चातुर्मासू बेंगळुरा गेलेले तेन्ना हे सूर गेलेले ते आमगेले एक व्हड भाग्य आमी तशें लेखून आमगेले सगळे बेंगळूर शहरा दाखून आमगेले रामचंद्र जपा सेंटर आणि सब सेंटर केले मागीर इथं म्हळ्यार बेंगळुरांत पुराय दूर दूर दाखून येवका जेन्ना येवचाक वचचाक मस्त तोंदरे म्हळ्यार खातीर आमी सब सेंटर पुरा 3 कडेन स्टार्ट केले तंतांनी ते एरियाची ते सब सेंटर वटून तंगेल जल्लेल तितले वारा 1 दीस की 2 दीस की करता आशिल्ली ती जाल्यार आमी द्वारकनाथ भवनांत 550 दीस एक दीस चुकना तशी कंटिन्युअस केला प्रति संडे एकादशीक फुल डे वरनाल दिसो इवनिंग 3 सेशन आणि आम्ही आईल्यांक पुराय मातशें शुगर असता बीपी असता प्रॉब्लेम असता म्हणून तांकां खाण जेवण व्यवस्था आमगेले गौडसर समाज कमिटी दाखून आमगेले अध्यक्ष प्रभ मामो व्यंकटेश प्रभू हांगेल सहकार आमकां मस्त आशिल्लो ते एक सहकार निमित्त देवाल एक आमकां आशिर्वादा निमित्त गुरु आमगेले एक आशिर्वादा निमित्त आमकां हें पुरा करू जाल्ले आमगेल सेंटराक दिल्लेले ಸ್ವಲ್ಪ टार्गेट जायनी नसले रे सगळे ऑल ओव्हर इंडियान तू आमगेले स्वाम्यान लेखील पैसे 1.5 मिनिट फुडेच जाल्ले आमगेले टार्गेट तशें आमकां एक भारी खुशी विशय हे एक रामनाम जप स्वाम्यान बरीच आमगेल VSP म्हणून विश्व कल्याणार्थ म्हणून सांगला तशें आमगेल सगळ्याची लोक समजता सुखिनो भवंतो म्हणटा ती आमगेले एक हिंदू संस्कृतीन कशें म्हळ्यार आमकां आमी लायक जेवका आमगेल समाज लावका जेवका म्हणणे सगळेच जगत्य लायक जेवका म्हणलेली एक आस म्हण गेलेले आमगेल हिंदू संस्कृतीन मात्र तशें आमके एक स्वाम्यान एक देवान एक आमके एक सांगचे एक अवकाश दिलेलो नाही जाल्यार आमी सांगना आतां आमकां जाल्यार निदान पक्कने ते सांगून अभ्यास केलेले पेटाक नीटपणांतले रे श्रीराम जय राम ऑटोमॅटिक येतात आसा आमगेल सेंटरांत आतां आमगेल मंगळमाय आसा पांय युतीक एक समना ते घेवन ऑलमोस्ट डेली साधारण ती एक 1.5 घंटे की ट्रॅव्हल करता येवचाका वचचाका ओला उबर करून येत आशिल्ली ते एक विशेषते आणि कितलीकी जनांक आमकां येवन सांगला हे सांगता आमगेले बीपी कंट्रोल जाला आनी एक हेल्थ वायज मनशांती वायज मस्त परिणाम जाला हे असल एक कार्यक्रम आमगेले विद्यार्थी स्वाम्यान घालून आमके कितले जनांक एक लायक अवकाश कोण दिले आमके एक पुण्य कोण दिता भारतान जन्म येवका जाल्यार पुण्य करका काय देव पुराय अवतार घेतील आमगेले इंडियान तुझे तशें न्हू ते एक व्हड अवकाश स्वाम्यान असल अवकाश मुखारी आमकां मस्त करून दिवका आज मी ज्ञाना बरें जेवका म्हूण सांगून मुगेले 2 उत्तरा बद्दल धन्यवाद रामचंद्र महाराज की जय हनुमान की जय स्वामी गुरु महाराज की जय भर्तकाली मठाधीश की जय भर्तकाली संस्थान की जय भारत माता की जय रामचंद्र जपा केंद्र की जय मंगलम सर्वांक नमस्कारू तुमपुरा गोत्त सिल्वरी पर्तगाळी मठांतू इकड दिवसाचे एक हडची 550 वर्षाचे कार्यक्रम चलतस हाज्या पुढे पुरा सेंटर्सांतूची रामनाम जल्लेल आस तशीच आज हे कार्यक्रमाक डिचोलिमाच्या गांवा दुखून व्यासाश्रम मठाच्या राजाराम सेंटर दुखून जापक आस वॉलंटियर्स पूरा हे कार्यक्रम पळोवच्याक आयला आसा ती आमी तांगेल्या जपाचे अनुभव कशी जाल्ला तशीच तांकां जाल्यार ताची पॉझिटिव्हिटी हाजी पूरा जे एक अनुभव घेता ती तशीच आज हांगा कार्यक्रमा बद्दल तांगेले एक अनुभव आमी निमगोया याची श्रीरामवीर विठ्ठलाक नमस्कार करून तशेंच श्री अणुज्योतम स्वामी महाराज हांकां वंदन करून तशेंच आमचे गुरुस्वामी श्रीमद विद्याधीराज तीर्थ स्वामी महाराजांक वंदन करून तशेंच विद्याधीश स्वामी महाराजांक वंदन करून आमी सगळे डिचोली गांवचे राजाराम केंद्राचे जपक आयज हांगा ह्या मठान आयिल्ले आसा आमच्या राजाराम केंद्र मठाचे 550 दीस जो जप चलतालो तो डॉक्टर सुरेश मांद्रेकर आणि आरेगाराम मांद्रेकर हांच्यांनी दोगांनी वैदिकाचे काम केल्ले
तांच्यांनी सारखे व्रत दवरून 550 दिवस सारखे व्हेजिटेरियन राहून तांच्यांनी हो आमचो जप केलो. ह्या जपामुळे आयज आमच्यो जवळ काय ना म्हणल्यार 30-40 फॅमिली फ्रॉम बिचोली त्यो आमच्या मठान येताल्यो. एवरी डे आमी जप करताले आनी एका चित्तान रामाचें स्मरण करताले. आयज आमी जेन्ना हांगा पर्तगाळी आयले तेन्ना सगळ्यान पयलीं आमचें मन भरून गेलें. आमी रामाची मूर्ती पळयली. अयोध्येक गेल्ले जेन्ना स्वामी महाराज पर्तगाळी आमचे हांगा आशिल्ले, वाराणसी आशिल्ले, तेन्ना आमी अयोध्येक गेल्ले. पूण ही आमची दक्षिण अयोध्या पळोवन मन भरून आयलें. स्वामी महाराजान जो अरेंजमेंट हांगाचो केला आनी जे मॅनेजमेंट बाकीच्या सगळ्या टिमींनी केला उत्कृश्ट आसा. जेवणाची सोय सुंदर जाली. तशेंच आमकां भितर आयल्या बरोबर येतना ताणें तांच्यांनी सरबत दिल्लें आनी आमचो सामको जीवूय थंड केल्लो. ताज्या उपरांत देवाचें सगळें दर्शन, रामादेवाचें दर्शन, वीर विठ्ठलाचो मंडप हे सगळें पळोवन मागीर आमी महाप्रसाद घेतलो. महाप्रसादाची सेवा जी तांच्यांनी दवरलेली, जे व्हॉलंटियर्स आनी काम करताले उत्कृश्ट अशें काम केल्लें आहा. सगळ्यांचे आमी आभारी आसा. तशेंच आयचे जे मिडियान आमकां जो एक मौको दिलो की रामा बद्दल आनी ह्या पर्तगाळी मठाच्या बद्दल 550 दिवसाच्या कार्यक्रमा बद्दल तुम्ही 2 शब्द सांगा म्हणून, तेन्ना आमी तुमचे बी सगळ्यांचे आभार मानता आणि 2 शब्द आमचे डॉक्टर सुरेश बांदेकराक उलोवंक सांगता. आमकां सगळ्यांक खूप आनंद जाता की आमी 550 डेज जो गुरुस्वाम्यांचो संकल्प आशिल्लो की 550 दिसांनी 550 कोटी जप पूर्ण करचो, तो वेल इन एडवान्स 1 म्हयनो पयलीं कंप्लीट जालो आणि ऑलमोस्ट 600 करोड्सा कडेन पावले आमचो जप. आमच्या जपान सगळे डिचोलेंच्यो फॅमिली एकठांय हाडल्यो आणि आता आमकां सगळ्यांक पळोवपाक दिसता की सगळे कशे युनिटी, सगळ्यां भितर कशी युनिटी आसा. सगळे लोक एका बरोबर आमी बस करून दिवचलच्यान हांगा आयिल्ले आसा. आज हांगा उत्कृश्ट आमकां आयोजन पळोवपाक मेळ्ळें. न भुतो न भविष्यती अशें आमकां आयज पळोवपाक मेळ्ळें. हांगा खूब आनंद जाता. गुरुस्वाम्यांचे खूब आभार मानता. तुमचे सगळ्यांचे आभार मानता. देव बरें करूं. जय श्रीराम. सीतापति रामचंद्र महाराज की जय. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी ज्योतम मठाधीश परम पूज्य श्रीमद नारायण तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेव तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद जीवोत्तम तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद पुरुषोत्तम तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद अनुजोत्तम तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद रामचंद्र तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद दिग्विजय रामचंद्र तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद रघुचंद्र तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद लक्ष्मी नारायण तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद लक्ष्मीकांत तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद रमाकांत तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद कमलाकांत तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद श्रीकांत तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद भूविजय रामचंद्र तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद रमानाथ तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद लक्ष्मीनाथ तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद आनंद तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद पूर्ण प्रज्ञ तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद पद्मनाभ तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद पूर्ण प्रज्ञ तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद पद्मनाभ तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद इंदिराकांत तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद कमलानाथ तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद द्वारकानाथ तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्रीमद विद्याधिराज तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश परम पूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर गुरुस्वामी महाराज की जय. गुरु महाराज गुरु महाराज जय जय गुरु महाराज. गुरु महाराज गुरु महाराज जय जय गुरु महाराज. गुरु महाराज गुरु महाराज जय जय गुरु महाराज. ನಮಸ್ಕಾರ 550 ವರ್ಷಾಚ ಏಕ ಹೊಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ ಹಿರೇಗುತ್ತಿದ್ದಕ್ಕೂ 89 प्रायारी असेल तसला शंकर कामत मामी येऊन पावलींती आम्ही तांगेला हंगा चल तसला एक कार्यक्रमाच्या तांग कशी दिसला आणि हंगाचे अनुभव तांगेला दुखून आम्ही घेवा. कामत कम नमस्कार. हंगा तुम्ही पुढे पर्तगाळीक आईल असाची आणि आत पर्तगाळी पळेला तशी तुम्ही आज एक अनुभव वीक्षकांक सांगा. सांगची मला आमकां सांगचे सूचना पयलींच नमून पळयलें आगता नमून पळयलें रे हें कशें जालें कशें घडलें कशें केलें म्हणून सांगून आमकां तें कल्पना सुद्दां येना आतां
आम्ही पहिले त्यांना हांगा एक नंबर से म्हळ्यार पहिले आम्ही आयल तेन्ना आम्ही द्वारकानाथ स्वामी आयल तेन्ना विद्यार्थी राज स्वामी आयल तेन्ना आयल आत्ता विद्यार्थी स्वामी आयल द्वारकानाथ स्वामी आयल तेन्ना हांगा पळय सांसान दुकान सांसान घर आपल्याला ताजे ते काळे वस्त्र हें जावन कोण घर सांसान घर तेन्ना त्या नमुने केलें ताजे नंतर विद्यार्थी राज स्वामी आयल तेन्ना त्या प्रकारान नवीन हें केलें आत्ता पळय जाल्यार हे आमकां वर्णन कशें आसा तेन्ना हे नमून पळोवच्या कांयच नमून आमकां भयंकर खुशी जाता हय खुशी जाता भारी खुशी जाता खंय आयले की ते कसं आमकां कल्पना सुद्दां ना आणि आमगेले देशाचे प्रधानमंत्री येऊन पावले ते सो आणि तुमकां हांगाच्या कशी अरेंजमेंट जाला म्हळ्यार सिनियर सिटीजन मस्त लोक हांगा आयलीन ते आणि केलो जण येवचे जायनी तांक तुम कसान एक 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 अनुभव म्हणटा ती अनुभव ताका सांगचे पूण सांगचे तुमकां ते आमगे चल हांगा आसा वॉलंटरी जावन आमगे गांव आमी हांगे जे प्रयत्न केल्ले स्वामी आमगे गांवान भितर आयिल्ले आमी तांकां पयलीं आमी हें भितून गेले येतो स्वामी आमगे गांवान भितर आयिल्लो आमी थंय दर्शन घेतलें भारी खुशी वर्णन कशें आसा तें आन म्हणे हांगा इतलें सान वयाचेर आनी इतलें व्हड घडून घेतलें तें कशें घडलें कशें कोण ते रामदेवाले करप शिवाय आनी मनुश्याले हें हातून स्वाम्याले देवाले अनुग्रह अशें देऊन हें इतलें व्हड घडलें आमकां दिसता मनान आमी ताजे बद्दल आमी सगळ्या कसऱ्यांनी आमकां धन्यवाद मॅम मंगलम हमारा सप्रेम नमस्कार। आज श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली जीवोत्तम मठ का सार्ध पंचशतमानोत्सव कार्यक्रम को भाग लेने के लिए वेस्ट बंगाल से हमारा एमपी श्री विवेक गुप्ता जी आए हुए, उनको हम आदरपूर्वक स्वागत करते हैं। तो आपको हमारे मठ में आके कैसा लगा और इधर जो फंक्शंस हो रहा है, उधर जो कार्यक्रम सब हो रहा है, आपको कैसा लगा? बहुत अद्भुत हो रहा है। मैं सिर्फ राम स्टैचू देखने आया था, मुझे नहीं पता था कि राम स्टैचू तो एक बहुत छोटा सा, दुनिया का जो सबसे बड़ा राम स्टैचू बहुत छोटा सा चीज, इतना बड़ा ये मठ आश्रम, यहाँ पे जितनी गतिविधियां हो रही हैं, इतना भव्य सुंदर राम मंदिर और लाखों की तादाद में भक्तगण जो आज प्रसाद ग्रहण करने आए हैं, और उससे भी बढ़िया इतना अलौकिक यहाँ पे यज्ञ मंडप में जो यज्ञ चल रहा है, जिससे ये पूरी धरती वातावरण जो है शुद्ध हो जाएगी और लोगों को उसका फायदा मिलेगा। सच में मठ के जितने भी मठाधीश हैं, जितने भी वो गुरुजी हैं, उनको मेरा शत कोटि प्रणाम, और पल्लवी जी और पूरे डेम्पो परिवार को भी मेरा शत प्रणाम, जिनके कारण मैं आज यहाँ पे आ पाया हूँ और ये दर्शन कर पाया हूँ। और योगेश जी का जो आज सुबह से बेचारे हमारी सेवा में लगे हुए और हमको सब जगह लेके जा रहे हैं, तो योगेश जी को भी मेरा शत प्रणाम और धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। विध्यानामन्तस्तिमिरामिहिरद्वीपनगिरे जदनं चैतन्यस्तवकं करन्दश्रुतिजरे दरिद्राराचिन्तामणि गुणनिका जन्मजलधो निमज्ञानं धंष्टामुरैपुवराहस्य भवति दरिद्राराचिन्तामणि गुणनिका जन्मजलधो निमज्ञानं धंष्टामुरैपुवराहस्य भवति मंगलम। सर्वांके नमस्कारू। गोकर्ण मठांतू चर्चित असला इतली ओड कार्यक्रमाक पुना कमिटीच्या पुना गोकर्ण मठाच्या अध्यक्ष जावन आशिल्ल्या श्रीकांत रामचंद्र प्रभू माम येवन पाविला आसा ती प्रभू माम हांगा इतल्या वैभवारी इतले चंद रितीरी देवालय गुरुले एक कार्यक्रम चलतस हाज्या एक अनुभव हाजी बद्दल दोन उत्तर उलोवका तुम्ही। खरें म्हळ्यार आमकां अयोध्या आयल म्हण गेलें, लोक म्हणटा की दक्षिण काशी म्हण, मागीर एक मनात सांगचें आमी राम नाम जप केले 550 कोटी, कारण म्हळ्यार 550 वर्सांतू की कसले दोश आशिल्ले जाल्यार
आमगेल्या समाजाक राम नाम जपान मुक्त जेवका आणि एक राम नाम जप म्हळ्यार एक विष्णू सहस्रनाम तातूंत आमगेले गौड सारस्वत जे लोक आसाची तांकां अभिवृद्धी जेवका अशी म्हणून जे सोम्यान हांगा अशें केलें की इतलं डेव्हलप केलं असं की आमगेले 24 सोम्याले 23 सोम्याली इच्छी कसन आसा ती गुरु भक्ती कशी आशिल्ली तांगेली इच्छी कसन आशिल्ले आम गौड सरस्वत समाज कशी वाडका ते प्रकार ते रितीन कसनय तांतूं चूक काड तशी ना कसले की म्हळ्यार हांव अयोध्या म्हळें अयोध्यान तूं सरायू नदी ईशान्य प्रवाह जाता हंगवरी कुशाकू नदी ईशान्य प्रवाह जाता आणि पुराची आतां रथ वरी आयिल्लो खंयच्यान आयला बद्रीच्यान आयला राम स्वता जावन आमकां भंय दिसताशिल्ले रथ येतना उत्तर प्रदेशाक कसन जाताले आसले ते कारण निर्विघ्न रितीन येवन चंद्र रितीन येवन आनी इतलो बरें लोक इतलो भरलेच खुशीन आसाची तांकां जेवणा म्हळ्यार तो देवस्थान पळयता उरता हांगा हे जेवण ना म्हणटा असल परिस्थिती आणि सोम्यान प्रत्येक विषय पयर नरेंद्र मोदीने संभाशणे आणि आमगेले सोम्यान संभाशणे अर्जुन आणि कृष्णाल संभाशणे म्हणून दिसता की नरेंद्र मोदी म्हळ्यार अर्जुनाची इंद्रपूत न्हय तो नरेंद्र नर म्हळ्यार मनुष्य इंद्र म्हळ्यार इंद्र तागेलो नरेंद्र तागेलें नांव ताणें उलयले तागेले प्रकार उरले हांणी सांगलें एकादशी व्रत तांकां गोतच तो म्हळ्यार योगी रूप पटणे कडेन ताणें तशीच 9 आंकडे दिले रामाल आंकडे 9 आयटम दिले आमकां अशेंच कराची म्हण खुशी जाली भारी सोम्या वरी ते दीस दोन भारी खूश जाल्लो आसा आनी लोकां वरी भारी खुशी जाल्लो आसा इतलो व्हड हें खंय पळयलें धवे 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 अशें आर्किटेक्ट काळेकर या तांबडेकर अशें ना पुरा कडेन धवे सप्तरंग आशिल्ले कळना अशें केल्लो आसा आनी जेवण उरो कसणें उरो बरेच आनी ब्राह्मण आले विद्वत्ती कोण कोण आसा तांगेले पुरो प्रदर्शन जावचे खातीर तित्त होम केले ताज्यान आतां काली एकादशी दिवस की आमगेले गीता पारायण म्हळ्यार 18 अध्याय जो प्रवचन म्हळ्यार वाचून ताचे वाचिल्ले म्हाका आनी खंय दिसना हे प्रप्रथम दिसता कळना आमगेले अशी गुरुभक्ती दाखयल्ले आमगेले आमगोत तशील प्रकार हांव भटकळचो नारायण तीर्थ सोमेले शिष्य म्हळ्यार थंय पळयले विद्यार्थी आमगेले जीवतम तीर्थालय हे आसा तांणी गंडकी नदी यात्रा केली ते पळोवन विद्याधिराज स्वाम्यान तांणी वरी गंडकी यात्रा केली ते दोन्ही पळोवन स्वाम्यान तांगेले इच्छेक कसनय कमी जायनाशिची तांणी म्हळ्यार जीवतम तीर्थाची अशी म्हळ्यार प्रतिरूप से गुरुक बरी खुशी करता आनी आमगेले गौड सारस्वत ब्राह्मण लोकांक पुरो अभिवृद्धी येवका ओट्ट जेवका राम नाम जप केले आमी तो कितले माम प्रमाण सांगले हांव हाजे पयलें कितले लाग गेयले आसाची आतां लोक म्हणटा आमी आतां म्हळ्यार गुरू एक खंयचे आशिर्वाद घेवका म्हळ्यार कार्तिक मास उत्तम तेन्ना लोक येताची म्हळ्यार तेन्ना नवरात्री जाल्ली उरता ताजे नंतर येवचे आसले तांणी येता म्हळ्यार तांगेले बायल चेडूं येताची तांकां तशी रापच्या खंय वचता एम्युजमेंट पार्क हे ते म्हळ्यार अशें दिसलें की दुसरे कडेन वचनाका पप्पा हांगा वचका आमी म्हूण तांकां बरी एक गोडी लागता गुरू परंपरेची हे परत केल्लें आसा स्वाम्याक मोठो उदक आसूं श्री गुरुभ्यो नमः धन्यवाद प्रभम सर्वांके नमस्कारू परतगाळी मठांतू चलतसल अत्युत्तम अति व्हड कार्यक्रमांतू आमगेलेची मठाच्या आप्त जावन आशिल्ल्या आरवी देशपांडे मामी येवन पाविला आसा ती नमस्कारू तुम्ही हांगा इन्फ्रास्ट्रक्चर इतली एक व्हड रिती जाल्लें पळयला रामाल प्रतिमा एक 77 फिटाच्या प्रधानमंत्री मोदी हांगेले आतां इनॉग्रेशन जालें इतली व्हड मठाच्या इन्फ्रास्ट्रक्चर पळयलें तुमी तशीच हांगा जावत आसल्या कार्यक्रमाच्या एक तुमी पळयला आसा हाजे बद्दल एक 2 उत्तर उलोवका हांव हांगा म्हाका दिसता 50-60 वर्षां फाटीं जेन्ना म्हगेले आवय बाबा आयिल्लो तेन्ना हांगा मंगलम मंगलम सर्वांके नमस्कारू परतगाळी मठांतू चलत आसल्या
अत्युत्तम अति व्हड कार्यक्रमांतू आमगेलेची मठाच्या आप्त जावन आशिल्ल्या आरवी देशपांडे मामी येवन पाविला आसा ती. नमस्कारू. तुम्ही हांगा इन्फ्रास्ट्रक्चर इतली एक व्हड रीती जाल्लेले पळयला. रामाल प्रतिमा एक 77 फिटाच्या प्रधानमंत्री मोदी हांगेला इनॉग्रेशन जालें. इतली व्हड मठाच्या इन्फ्रास्ट्रक्चर पळयलें तुम्ही. तशीच हांगा जावत तसल्या कार्यक्रमाच्या एक तुम्ही पळयला आसा. हाजे बद्दल एक 2 उत्तर उलोवका. हांव हांगा म्हाका दिसता 50-60 वर्षां फाटीं म्हगेल्या आवयवर आयिल्लो. तेन्ना हांगा न्हिदच्याक हे कॉट, टेबल, रूम, एअर कंडिशन कांय नाशिल्लें. फ्लोरिंग जमीन आसा न्ही तेजेर आमी न्हीद आशिल्ले. ती बी टायल्स जमीन नाशिल्ली. म्हळ्यार शेणाने सारवतात कितें म्हणटा तेका ती जमीन. तेन्ना आतां एक अद्भुत चमत्कार जाला. विद्याधीराज स्वामी आसतना बी सुदारणा जाला. तेन्ना बी हांव आयला. पण आज जे स्वामी आसा ताणी ज्या प्रमाणाने ताका दूरदृश्टी कशी आसा तो किती बी आमी प्रशंसा केल्यार कमी अशें म्हाका दिसता. म्हजे ते प्रशंसा करच्याक म्हगेल्या शब्दकोशात डिक्शनरीत शब्द ना. हे एक सुवर्ण युग म्हणजे हरकत ना. ह्या मठाच्या इतिहासात एक सुवर्ण युग. मूलभूत सौकर्य बी डेव्हलप केला. पण डायनिंग हॉल आसा, पार्किंग आसा, मिटिंग करच्या हॉल आसा, प्रार्थना हॉल आसा. मठाक कितें जावंक त्यापेक्षा बी जास्ती हांगा मूलभूत सौकर्य निर्माण जाला. हांव भक्तांनी बी तांकां बी कॉम्प्लिमेंट करता. ज्या भक्तांनी हे करच्याक हातभार लायला ताका बी आमी कॉम्प्लिमेंट करचें जाय. तेव्हा आमगेल्या स्वाम्याक दूरदृश्टीकोन आसा. तेन्ना म्हाका ह्या खेपे येवन म्हाका भयंकर संतोष जालो. हांव म्हगेल्या बायल राधा बरोबर आयला आनी ज्या पद्दतीने हांगा अरेंजमेंट केला व्यवस्था कुणा बी काय बी अडचण ना, डिफिकल्टी ना. देवाल दर्शन, स्वाम्याल दर्शन, तुगेले ब्रेकफास्ट व्यवस्था, जेवची व्यवस्था, रवची व्यवस्था. रूम कितले सुंदर रूम बांधला पळया. हे आमगेले 5 स्टार असता की तशी रूम आसा सगळ्या रूमात. अटॅच टॉयलेट, बाथरूम, हे सिंगल बेडरूम, डबल बेडरूम, 3 बेडरूम रूम्स. तेन्ना हांव कितली बी प्रशंसा केल्यार ती कमी अशी म्हाका दिसता. म्हाका तर हांगा येवन भयंकर संतोष जाला. मस्त मस्त धन्यवाद. मंगलम. मठांतू चलता आशिल्ले सार्ध पंचशतमानोत्सवाचे कमिटीचे PRO जावन स्वाम्यांतून नियोजित जाले तसने श्री मुकुंद कामत मुंबई आजी हांणी आमगेलो टसाची हांकां एक मुख्य जावन जबाबदारी कसं दिली की म्हळ्यार स्वाम्यान हाऊसकीपिंग सेक्शन तशीच VIP डायनिंग सेक्शन. सो तुम्ही हे कशी एक आयोजन केलें उठू जनाक हाऊसकीपिंगाक जावं म्हळ्यार इतलो व्हड एक कॅम्प असो आमगेल्या मठाचे कितली की डॉर्मेटरी आसाची 500 डॉर्मेटरी आसाची. तदनंतर इन हाऊस रूम्स आसाची. तदनंतर टॉयलेट्स, तदनंतर हांगा VIP डायनिंग तांगेली व्यवस्था ते वटू तुम्ही कशें केलें. जय श्रीराम. श्री रामदेव वीर विठ्ठल अनुग्रह स्वाम्याला आशीर्वाद, परमपूज्य स्वाम्याला आशीर्वाद. ताच्यान आमकां एक हांगा काम करचे एक भाग्य मेळ्ळें आणि एक पर्टिक्युलर कामा खातीर स्वाम्यान एक नियुक्ती करून एक आदेश दिलो. त्या प्रमाणे हाऊसकीपिंगाचे आमी एक नियोजन केलें. आमकां कल्पना आशिल्ली हाऊसकीपिंगाची एरिया कितली उरतली आनी खंय खंय ते स्प्रेड आउट जाल्ली उरतली ताजी एक आमकां कल्पना आशिल्ली. ताजे प्रमाणे मॅनपॉवर आणि इन्स्ट्रुमेंट्स आणि हे ताजे सगळ्याचे आमी नियोजन करून दवरिल्ले. ताजे प्रमाणे
50 ते 60 लोकांले एक टीम हांगा निरंतर जावन 24/7 काम करते आसा. राम मंदिर एरिया, वीर विठ्ठल मंदिर एरिया, तशीच बाकी सगळे एरियात स्पॉटलेस क्लिनिंग दवरचे हे आमगेले एम आसा, हे आमगेले उद्देश आसा, ध्येय आसा. लोकांले येवची संख्या भरपूर आसा. स्वामीला आशीर्वाद देवाला दया, लोक भरपूर येते असत. 28 तारखेक आणि कालच्या आयतार सुद्धा बरेच लोक आयले. ताजे निमित्त थोडे कामाचे प्रेशर आयले तरी आम्ही मॅक्सिमम क्लिनलीनेस मेंटेन करच्याक प्रयत्न केले आणि लोकांकडे रिस्पॉन्स बी बरो मेळ्ळो. कशी क्लिनिंग जाल्या म्हणजे ना नियोजनबद्ध प्लॅनिंग केल्ले आशिल्ल्यान ताजे आमकां उपयोग पडलो. सो तदनंतर कालचे कार्यक्रम आमगेले प्रधानमंत्री लेक हांगा लोकार्पण राम प्रतिमेचे, तदनंतर शंकर महादेवन हांगेले कालचे कार्यक्रम, पयरचे कार्यक्रम तुमकां कशें दिसले मुकुंद माम? अतिउत्तम. पळया 140 कोटी जनसंख्या आशिल्ल्या भारतात फक्त 20-21 कोटी 21 लाख आशिल्ले सारस्वत समाजाक, त्या सारस्वत समाजाला प्रोग्रामाक कार्यक्रमाक स्वयं प्रधानमंत्री येतात. एक भारी हाजो गर्वाचो आणि हाजो विषय अगदी विषय हो सॉरी नो प्रॉब्लेम. हाक सगळे कारण म्हणून आमकां स्वाम्याली एक कीर्ती. स्वाम्यानं हांगा कसलं कसलं काम केल्या आणि कसलं काम लोकां कडल्यान करून घेतल्या तांगेल्या आशिर्वादान कितकीच हांगा जाला. एक 77 फीट राममूर्ती, जगात सगळ्यात व्हडली राममूर्ती हांगा ताणी उभारल्या आणि ताजे उद्घाटनाक प्रधानमंत्री आपले. हे सगळे स्वाम्याला आशिर्वादान तांगेल्या कीर्ती निमित्त घडले आसा अशें दिसता म्हाका. आणि तो प्रोग्राम इतलो यशस्वी जालो की आयिल्ले लोक सगळे खुश जावन गेले. प्रधानमंत्री पण इतले खुश जावन गेले हांगच्यान. तशीच सांस्कृतिक कार्यक्रम सगळे अति सुंदर रितीन जातीर आसात. तातूंत सगळ्यात एक किरीटप्राय म्हळ्यार कालचे शंकर महादेवानाले प्रोग्राम लोकांनी फुल्ली एन्जॉय केले. ताणें मनापासून एक सेवा म्हणून बरो प्रोग्राम काल सादर केलो. सगळ्यांक एक आनंद दिवचो, मनोरंजन दिवचें, तशीच एक भक्ती एक संप्रदायाक एक अनुकूल आशिल्लें अशें एक वातावरण तयार करचें हे सगळे प्रोग्राम भरपूर मदतची झाली. सो इतलो वेळ तुम्ही आमगेले वीक्षकांक एक तुमगेल कसा अनुभव, तुमगेल हे हाऊसकीपिंग आणि सॅनिटेशन की तदनंतर डायनिंग की हे इतले सेक्शनात तुमगेले एक कार्यभार तुम्ही उट्टू लोकांक सांगले. तुमकां मस्त धन्यवाद मुकुंद. मंगलम. सर्वांक नमस्कार. आज आमगेलो श्री अजित अन्नू कामत सर मुंबईतल्यान हांगा आयिल्ले आसाची. काल शंकर महादेवानाल प्रोग्राम आशिल्ले सर, पयर आमगेले प्रधानमंत्रीले कार्यक्रम आशिल्ले. हे सर्व कार्यक्रम हांगचे अरेंजमेंट्स तुमकां कशें दिसले सर? सर्व वृंदावनस्थ आमगेले स्वाम्यांक नमस्कार. आमगेले प्रिय स्वामी विद्याधीश तीर्थ स्वामींक नमस्कार करून तांगेले चरणावंदन घेवन हांगा जाल्लो प्रोग्राम सकाळाने सांगले ना भूतो ना भविष्यती म्हणून. निगेले एक दुसरे मत आसा ना भूतो आमगेले स्वाम्याले विचार आनी कल्पना पळयल्यार भविष्यांत ताजे काही व्हड प्रोग्राम जावचे आसत ताजी म्हाका फुल्ल खात्री आसा. हांगा ह्या स्केलार जावचे कार्यक्रम आमगेले समाजाक म्हळ्यार इतलो व्हड गौरव देशाचे प्रधानमंत्री नेवचे हाज्याक व्हड गौरव म्हाका दिसना खंय आमगेल्या समाजांत आज तें जावन आसता. हांव सांगेन म्हणजे भविष्यांत तो हाज्याक व्हड जावचा पुरो तर आत्ता आमगेल्या समाजांत असल व्हड प्रोग्राम आम्ही पळयलेलो ना. वॉलंटियर्सान हांगा काम केलें ना. हांव तें सांगचें रामायणांत एक सान एक चन्नी आशिल्ली म्हणटा ती नांव वानार लायलें राम सेतू तांणी बांदिल्लो म्हणून. जर चन्नीन ते 2 पत्रां मध्येन तूं रेंव घालचे सान पातोर घालचे तें काम आमगेले वॉलंटियरान करचें. तांगेलें नांव खंय येना. राम आनी तें चन्नी निमगिलेलें तूं इतले कश्ट काडता कसले काडता ना म्हाका वतना श्रीरामाल नांवार म्हाका प्रेरणा मेळटा. तशीच आमगेले सक्कड वॉलंटियरान हांगा नांव ना कांय ना, कसले तांगे कसले क्रेडीट मेळना, खंय नांव येना. जर तांणी अशें काम केलां ते चन्नील म्हणके काम केलां. मागीर रामान चन्नेक खुश जावन 3 बोट अशें हें केलें. आज तें शाश्वत आसता 3 बोट. तशीच आमगेले वॉलंटियरांक
येवचे जनरेशनाक ताजे आशीर्वाद मेळूं असं तें हांव इच्छी पावता. सर हांगचे आतां प्रोग्राम पळोवन नेक्स्ट एक यंगर जनरेशनाक तुमी एक यंगस्टर्स आसात, नेक्स्ट चेडूं जावं यंगस्टर्स जावं हांगा मस्त जन येवचे आसात मुखार, तांकां एक कसो मेसेज दिवच्याक तुमी इच्छी पावता? हांव आमगेल समाजात सक्कड यंगस्टरांक एक सांगचें, आमगेल आतां लायफ मॉडर्न जाता असं मुखार वता असं आर्टिफिशियल इंटेलिजन्स हें तें पुराय चलता असं जाल्यार आमगेले स्वाम्याल एक कल्पना आशिल्ली, म्हळ्यार हांगा आमगेल मठ आंतू एक रामाल प्रतिमा, मागीर अयोध्या म्हणजे वातावरण दक्षिण अयोध्या हांगा तांणी एक तयार केला. हे सक्कड म्हळ्यार आमगेले येवचे जनरेशनान हांगा येवका देवाल कार्य म्हळ्यार आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक जाग्यार जर इमोशनल आनी स्पिरिच्युअल इंटेलिजन्स खातीर स्वाम्यान इतले कश्ट घेतला आमगेले, ताका तुम्ही फुल्ल प्रोत्साहन दिवन सपोर्ट करून तुम्ही येता रावका हांगा तेंच हांव सांगचें. म्हळ्यार आमकां देव रामदेवान राखला इतले वर्सां देखून 5.5 वर्स म्हळ्यार सांगू आतां म्हळ्यार कल्पना करूं जायना. आनी मुखार 5.5 वर्सां नंतर त्या टायमार जेन्ना आमकां ह्या प्रयत्न आमी केल्ल्यान पुराय मेमरीज आमगेली. सो तुम्ही नव जनरेशनान आमगेले मठा उठू कनेक्शन दवरका, हांगा येवका, आमगेले पुराय समाजाच्या कार्यक्रमांत तुम्ही फुल्ल म्हळ्यार सपोर्ट आनी एनकरेजमेंट दिवन एक आमगेली कम्युनिटी सानी कम्युनिटी आमगेली ताका आमी कशी हें ग्रोथ करता म्हळ्यार इमोशनल आनी स्पिरिच्युअल ग्रोथ तुमगेले हाता आसा नव जनरेशनाक. सो आतां आमगेले हांगचे आयिल्ले क्राउड सोडून घेवन भायर आमगेले सोशल मिडियान आमगेले युट्यूबार जावं फेसबुकार जावं मस्त जनान पळयले, ताजे बद्दल कसो तुमगेले रेस्पॉन्स की कोणा तुमकां सांगिलास की? सर म्हाका म्हळ्यार म्हाका आश्चर्य दिसता, म्हाका दिसता हाजे श्रेय म्हळ्यार एक आमगेले स्वाम्याक, एक आमगेले देशाचे प्रधानमंत्रीक इतली खुशी जाल्ली आमगेले ह्या फंक्शना निमित्त की तांणी इतले ब्रॉडकास्ट केला की म्हाका दूर दूरच्यान जे निमगीता ती दुसरे गांवचे दुसरे प्रांताचे आमकां कितें तुमी आपयनी म्हणून तितले आमगेले म्हळ्यार सोशल मिडियार इतले प्रोपोगेट जालां. म्हाका म्हळ्यार स्कुलाचे फ्रेंड कॉलेजा फ्रेंड खंय घेवन येता असं तुमगेलो हो इतलो व्हड समाज इतलो व्हड तुमी प्रधानमंत्री येयले म्हणून. सो आमगेले ह्या सोशल मिडियार व्हायरल जालां आनी म्हाका दिसता मुखार वचून आमी हें परमनंटली म्हळ्यार श्रीरामाल प्रतिमेक म्हाका दिसता एक आयकॉन म्हणून हांगाचे म्हळ्यार दक्षिण अयोध्याचे आयकॉन म्हणून आनीक फेमस जावचे आसा. आनी आमगेले युथाक अनेक एक मेसेज म्हळ्यार तुमी कितले जाता तितली हें स्प्रेड करात प्रोपोगेट करात म्हळ्यार आमचे दक्षिणेचे अयोध्या तशी आमकां करूं आसा. इतलो वेळ आमगेले सर्व वीक्षकांक एक बेस्ट मेसेज दिल्ले श्री अजित मामाक आमगेले धन्यवाद. धन्यवाद. मंगलम नॅशनल लेवल हार्मोनियम आर्टिस्ट सुधीर मामा GSB सभा मुंबई तांच्या भजना मंडळी घेऊन आजी पर्तगाळी मठाक एका भजन सेव करच्याक आयिल्ले श्री राम बसे मेरे मनु में भारी एक चंद भजन आम कुठलो काय आयकुचे मेळ्ळे. तुमकां आमगेले मठा येवन हे कार्यक्रम पळोवन तुमकां कशें फील जालें? नमस्कारू, म्हगेलें नांव सुधीर नायक. आज हांगा येवन एक हे मठाचे प्रासादीक वातावरण पळोवन आमी सकंड दवरून आज हे वातावरण एक संमिश्र जावचे एक प्रयत्न करता आसा ती इतलो हांव पळयता आसता सकंड लागून इतलो चंद रितीर तन मन धनान पुराय जाणांन मेळून हें आयोजन केल्लें आसा. आनी ते श्रीरामाल भव्य प्रतिमा पळोवनूच आमकां एक विंगड वायब्रेशन्स आमकां आयलें. आनी हांव खरें म्हळ्यार हांगा येवची अशी कांय विशेष म्हगेले प्रोग्राम नाही आशिल्लें जाल्यार म्हगेले अम्मल आनी तांगेले स्टुडंट्स मेळून आनी मालाड कांदिवली ग्रुप हे मस्त कडेन वचून प्रोग्राम करता आसता तातूंत आमी एक आमकां हांगा निमंत्रण दिल्लें हांगा एक सेव करचें आनी अवसर दिल्लो ताचे खातीर आमी मस्त मस्त कृतज्ञ आसा ती. असल हे 5.5 वर्स गोकर्ण पर्तगाळी मठात जावचें त्या निमित्तान आमकां हांगा आपयलें तें एक आमगेले खातीर एक व्हड विशय आनी जीवनभर आमकां हें ओडगासाक आसतालें. आनी तुमगेलें पुरा कार्य इतलें व्हड आसा आनी अशें एक आमची गेले तूं अशी एक कार्य करचें क्षेत्र एक निर्माण जालां आनी प्रत्येक विशयान मेटिक्युलस म्हणटात तशी काम चलता आसता. विंगड लोकांकय आमकां भजन तांगेलें आयकुचें मेळ्ळें. सो हांगा हें एक देवण घेवण म्हणटात तशी एक हांगा जावचें एक पवित्र वातावरणांत अनुभव आमकां मेळटा आसता. भारी भारी खुशी जाता आसता. आज वापस म्हाका एक आनीक म्हाकाय सेव करचे अवसर मेळ्ळो म्हाका हे भजन मंडळी वटू तें एक भारी खुशीचो विशय. आमगेले हांगाचे लोकल म्युजिशियन्स रुद्राक्ष वजे तबल्यारी आनी केदार धामस्कर
त्यांनी आजी आयले आणि फर्स्ट टाइम त्यांनी वाजूचें जाल्यार भारी एक आनंद आमकां पुरो जाण आयलो. आणि विशेष म्हळ्यार म्हाका एक हातूंत एक अवसर मेळ्ळा हे पूर्ण उत्सवांतू थोडो सहभाग मिगलोय जाल्यार म्हाका थोडे कोऑर्डिनेशन करचेक म्हाका अनूप जलोटा म्हणलें, एके शंकर महादेवन, एके आजी अवधूत गांधीले. तुम्ही खंडीत येयाती आणि पळयाती, तें एक म्हाका अवकाश मेळ्ळो आसा. तुम्ही पुराय जाण तांतूय भाग घेवका आणि ताजे आनंद घेवका म्हणून विनंती करता. इतलं दूरचे मुंबईतल्यान आज आमगेले एका भजन येवन आयचे कार्यक्रम मस्त सुंदर कोण दिला असा. तुमकां आमगेले शारदा पंचशतमानोत्सव कमिटी वतीन मस्त धन्यवाद. थँक्यू थँक्यू थँक्यू. शारदा पंचशतमानोत्सव कार्यक्रम चालू असा. फाटी रामतारक मंत्र हवन चालू झाले. आमगेल वर्षासाची श्री दत्तराज साळगांवकर, मिसेस दीप्ती साळगांवकर, you performed the Havan. How was your feeling, sir? It was a very moving experience. What our Swamiji has put together is absolutely a beautiful complex, great vibrations. And we are very grateful to him for his direction and his vision for providing us with such a beautiful complex with the energy of Sri Ram to bless all of us in Goa and all of Indians. Thank you. What was your experience, ma'am? It's a beautiful experience, very well organized and with so much devotion and spirituality. I really feel blessed to be here. For how long has been your association with the Mutt? Our family has been associated for many, many years, since my father's time. And for me also, since I've been here in Goa, they've always been associated with his. Spirituality is part of our culture, and it has played a very key role in all what we do and in all what we think and we foresee. So we are blessed to have the Swami's directions for this. If you could give one piece of advice to the youth of Samaj, what would it be? I think it is better to pursue spirituality and not just materialism in this life. That's great. Thank you very much. मंगलम. सर्व ವೀಕ್ಷಕಾಂಕ ನಮಸ್ಕಾರು. ಆಜಿ ಹಂಗ तुमपुर ಗೊತ್ತ सिल्वरी एक 550 वर्षाच्या होड कार्यक्रमांक चलतास. या एक कार्यक्रमाक आईच्या हवना सेवेदार जावन बेंगळूरच्या रामचंद्र जप सेंटर दुखून येऊन पाविला ती हंगेले कमी कशी रामनाम जल्ला तशीची हंगाचे अनुभव निमगुआ हे आची. सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्. कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम्. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्. कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम्. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्. कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम्.
जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् चित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदय कमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम्
रत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् चित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहा दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे
जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथ नंदन दशमुख भंजन दशावतारी जय हे राम पदाभिध कामित जननुत धाम अयोध्या सुत हे जय तु जानकी रमणा जय तु स्वानंद पूर्णा जय तु कानन विहारा जय तु सुजन मंदारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् राम राम जय राजा राम राम जय सीताराम राम राम जय राजा राम राम जय सीताराम धाता त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता काला दीता दाता श्रीराम मंदहासं मृदु सुंदराननं चंद्रकांतियुत शांति सौख्यदं संदधान धनुषं ससायकं वंदनीय पदमिंदिरापतिम् चंद्रामित कांत्यायुत इंद्रादमित वृंद्यानुत संधान पर संदेहर सिंहो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजित मारा शतशूरा श्रीराम शील शौर्य निज भाव भव्य मालोल नव्य श्रीराम बाल सूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सन कामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मंदहास मृदु सुंदराननं चंद्रकांतियुत शांति सौख्यदं संदधान धनुषं ससा रसने पिबरे राम रसम पिबरे राम रसम रसने पिबरे राम रसम पिबरे राम रसम रसने
रसने पिबरे रामरसं पिबरे रामरसं रसने पिबरे रामरसं पिबरे राम प्रभु सीताराम राम राम प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम प्रभु सीताराम राम राम श्री राम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जयतु जानकी रमणा जयतु स्वानन्दपूर्णा जयतु काननविहारा जयतु सुजनमन्दारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् राम राम जय राजा राम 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 जय सीताराम राम राम जय राजा राम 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 जय सीताराम धाता त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता कालातीता दाता श्रीराम मन्दहासं मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित वृन्द्यानुत सन्धान पर सन्देहर सिंहो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शील शौर्य निज भाव भव्य मालोल नव्य श्रीराम बालसूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सन कामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम राम राम
चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित व्रञ्जानुत सन्धान परसन्धे हर सिन्धो श्रीराम जामात जन कामोद जननी सोमजित महाराशक शूरा श्रीराम इंदुवदन श्रीराम अरिंदमन श्रीराम परमबंधु श्रीराम भावभाज श्रीराम दशरथ नंदन दशमुख भंजन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम दशरथ नंदन दशमुख भंजन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथ नंदन दशमुख भंजन दशावतारी जय हे राम पदाभिद कामित जननुत धाम अयोध्या सुत हे तु जानकी रमणा जय तु स्वानंद पूर्णा जय तु कानन विहारा जय तु सुजन मंदारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता कालातीता दाता श्रीराम मंदहासं मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम्
चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपरसन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम तांकां फुडें हाडपाचें काम वेगवेगळ्यो संस्था करतात. तातूंतलीच एक म्हणजे लोकविश्वास प्रतिश्ठान गोवा. 1981 वर्सा गोंयांत एक लोकविश्वास प्रतिश्ठान सुरू जालें आनी तो वटवृक्ष वाडत गेलो. आज 6 शाखा गोंयाक वेगवेगळे कडेन चलतात आनी तातूंतलीच एक शाखा आमच्या काणकोणाकूय चलता. आतां ह्या संस्थेक जावं ह्या भुरग्यांक सगळ्यांचो पालो मेळटा, आदार मेळटा, तांची तोखणाय जाता. पूण आमचें एकूच ध्येय आसता ह्या भुरग्यांचें आनी संस्थेचें. ह्या भुरग्यांक कोणाचीच काकूट नाका, कोणाचीच ह्या भुरग्यांक काकूट नाका, तांकां तोखणाय जाय. कारण तांणी तांच्या क्षेत्रांत तांची कॅपेबिलिटी सिद्ध केल्या, तांची तांक तांणी दाखयल्या. फक्त गायनाकूच न्हय पण प्रत्येक फिल्डाक तांणी दाखयल्या. हालींच पयर एक गेल्ल्या आठवड्याक एक 10 दिसां फाटीं जे स्पेशल ऑलिंपीक जाले, त्या स्पेशल ऑलिंपिका भितरय ह्या संस्थेच्या म्हणजे काणकोण शाखेच्या एका भुरग्याक सिल्वर मेडल हात आसलें इंडिविज्युअल. म्हणजे ही तांक तांचे मदीं आसा. फाटी फाटीक जेन्ना ऑल गोवा ड्रॉईंग कॉम्पिटिशन जालें, स्पेशल भुरग्यां खातीर न्हय, जनरल ड्रॉईंग कॉम्पिटिशन जालें, त्या जनरल भुरग्यांक कॉम्पीट करून ताणें पयलीं प्रायज हात आसलें. ही तांची कॅपेबिलिटी. म्हण आमी परत सांगतात, आमकां कोणाचीच काकूट नाका, आमकां जाय तांची तोखणाय. तांची तोखणाय करतनाच परमपूज्य स्वामी महाराजांचे खास आशिर्वाद ह्या भुरग्यांक लाभल्यात. हें तशें पळयल्यार लोकविश्वासाचें आनी ह्या भुरग्यांचें भाग्य. कारण एक गोश्ट मुजरत सांगता, सहज स्वामी महाराजांची नजर कितली तीक्ष्ण हाजो अनुभव आमी घेतलो. भुरग्यांक दाखोवपाक हाडटात जेन्ना रामनाम चलता कितें चलता, सहज दाखोवपाक हाडिल्ले कडेन स्वामी महाराजांनी विचारली, चवकशी केली ही भुरगीं कोण, आनी आपोवन हाडून तांकां मुद्दम प्रसाद दिलो. फक्त प्रसादूच दिवन न्हय तर परत तांकां भेटेक आपयलो, तांची सगळी वेवस्था केली. ताजे मागीर स्वामी महाराजांनी तांची इतले आपुलकेन आनी आस्तेन चवकशी करतनाच तांकां ह्या संस्थेक मदत करप हें साहजीक, ती कोणीय करता मदत. पूण एक इतिहासाक जी गोश्ट घडली ना ती गोश्ट आमी अणभवली. सादारण प्रमाण मठ जावं देवूळ अशी जेन्ना फावंडेशन जाता त्या देवळार एक कल्पना आसता की आज फावंडेशन कोण घालतलो. फातर कोण घालतात, स्वामी महाराजांच्या हातान पूज जाताच, पूण फातर कोण घालता. सादारण लोकांची कल्पना आसता कोण डोनर आसतले, आमचे विश्वास आसतले, जावं फायनान्शियली कोण हेल्प करतात ते आसतले, आशिल्लेच. पूण आमकां नकळत अनपेक्षीत स्वाम्याची आज्ञा आयली. ह्या सायडीक जी एक बिल्डींग जाता त्या बिल्डिंगेचो जेन्ना फावंडेशन स्टोन दवरपाचो आशिल्लो 2 वर्सां फाटीं, त्या दीस एक फातर 4 फातर दवरपाचे, एक फातर आमच्या स्पेशल स्कुलांतल्या एका भुरग्याक दवरपाक स्वामी महाराजांनी सांगलें. हाजे इतलो गौरव आनी दुसरो ना. तो सगळ्यांत भाग्याचो दीस पुराय दिव्यांगाचो, आनी हें फक्त स्वामी महाराजच करूंक शकतात. त्या ही दिव्य नजर तांचे कडेन आसा आनी तांचो आशिर्वाद ह्या भुरग्यांक लाभला, हें खरोखर भाग्य म्हणपाक जाय. तो आशिर्वाद ह्या भुरग्यांक तसोच मेळत रावचो अशी आमी प्रार्थना करतात. आनीक कार्यक्रमाक सुरवात करतात आनी फुडलीं सुत्रां कार्यक्रम सुरवात करपाक दिता रघुकुमार नावते हांचे कडेन. नमस्कार. या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः. गोकर्ण परतगाळ जीवोत्तम मठाच्या 550व्या वृद्धिदिन सोहळ्यात
श्री रामदेव वीर विठ्ठलांच्या चरणी विनम्र वंदन. गोकर्ण पर्तगाळ मठाच्या परंपरेतील सगळ्या समाधीस्थ परमपूज्य विभूतींना कोटी कोटी प्रणाम. श्रद्धेय मठपती विद्याधीश स्वामीजींच्या चरणी मी नतमस्तक होतो. उपस्थित भाविक, रसिक, चाहते, हितचिंतक तसेच सारस्वत बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या सांगीतिक कार्यक्रमाला आरंभ करतो. या ठिकाणी विशेष मुलं असा या आजच्या गायक कलाकारांचा या ठिकाणी उल्लेख झाला, परंतु विशेष मुलं म्हणण्यापेक्षा मी त्यांना देवाघरची फुलं असं म्हणेन. आमच्या विशेष मुलांचा हा गीत गायनाचा विशेष कार्यक्रम लोकविश्वास प्रतिष्ठानची ही निर्मिती आहे. कार्यक्रमाची संकल्पना श्रीयुत अनुप प्रियोडकर यांची, तर संगीत संयोजक आहेत सौभाग्यवती कमल पारगे. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम हा भगवान विष्णूंचा 7वा अवतार. रामायणातले ते युगनायक. धर्म, सत्य, मर्यादा, न्याय, नीती, करुणा, थोडक्यात श्रीराम म्हणजे आदर्श जीवनाचा परिपाठ. रामायणातील प्रभू श्रीरामांच्या वाट्याला आलेला वनवास, त्यानंतर सीताहरण, पुढे रावणवध आणि शेवटी अयोध्येचा राजा म्हणून प्रभूंचा झालेला राज्याभिषेक, या सगळ्या घटनाक्रमावर आधारित ग. दि. माडगुळकर, बाबूजी तथा सुधीर फडके आणि मुंबई आकाशवाणीचे तत्कालीन कार्यक्रम अधिकारी आणि गोमंतकीय रसिकाग्रणी सीताकांत लाड या त्रयींचे संयुक्त योगदान म्हणजेच गीत रामायण. याच गीत रामायणातले पहिले गीत आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती. सादर करत आहेत तनिष किनालकर. चरित्र
पुत्र पित्याचे ज्योतीने तेजाची आरती ज्योतीने तेजाची आरती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती सोडून आसन उठले राघव उठले राघव सोडून आसन उठले राघव उठले राघव उठून कवळीती अपुले शैशव अपुले शैशव पुत्र भेटीचा घडे महोत्सव पुत्र भेटीचा घडे महोत्सव परी तो उभयानच माहिती परी तो उभयानच माहिती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती स्वये श्री राम प्रभु ऐकते स्वये श्री राम प्रभु ऐकते कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती प्रभू रामजन्माचा जन्म ही अयोध्यावासियासाठी आनंद वार्ता होती. अयोध्येत सगळीकडे उत्साह आनंद पसरला होता. या मांगल्याच्या वातावरणात शंखध्वनी घंटानाद स्त्री पुरुषांचा जल्लोष यामुळे नगर आणि राजवाड्याला उत्सवी स्वरूप प्राप्त झालेले असते. कौसल्येचा राम ही राजा दशरथानं दीर्घ प्रतीक्षेनंतर झालेली पुत्रप्राप्ती त्यामुळे अयोध्येचा प्रत्येक कण उजळून निघाला होता. राजवाड्याच्या प्रत्येक कक्षात दिव्य प्रकाश मंगलगंध पुष्पांची उधळण नगरात ढोल ताशांचा नाद अयोध्यावासियांचे नृत्य उदंड खुशी सगळीकडे आनंदी आनंद या समृद्ध क्षणांचे आपल्या गीतातून वर्णन करत आहेत सुकंठा कुमारी सारा दलाल. राम जन्मला ग सखे राम जन्मला. गंधयुक्त
सखी राम जन्मला ग सखी राम जन्मला बुडून राय नगर सर्व नृत्य गायनी सूर रंग तालयात मग्न मेदिनी डोलत से तिन्ही जरा शेष डोलला डोलत से तिन्ही जरा शेष डोलला राम जन्मला ग सखी राम जन्मला दिग्गजही हनुन जरा चित्र पाहले गगनातून आज नवे रंग पोहती मोत्याचा चूर नभी भरून राहिला मोत्याचा चूर नभी भरून राहिला राम जन्मला ग सखी राम जन्मला ग सखी राम जन्मला ग सखी राम जन्मला ओंकाराच्या सखोल अनंत आणि अथांग अशा सर्वव्यापी सर्वसमावेशक आणि अमर्याद स्वरूपाचे वर्णन साधू संतांच्या अभंग रचनामध्ये सापडते. ओंकार हा सृष्टीचा आदिस्वर आहे. वेदांत योग आणि उपनिषदांचे ते मूळ आहे. ओंकार हे ईश्वराचेच शुद्ध निराकार रूप आहे. अंतर्मनाला स्थिरता शांती आणि प्रकाश देणारा हा मूळ ध्वनी आहे. सर्वत्र व्यापलेल्या चैतन्याची ती निशब्द प्रचिती आहे. संपूर्ण विश्वाचे ते सार आहे. मानवाच्या अस्तित्वाची ती मूळ ऊर्जा आहे. पुन्हा एकदा आपणासमोर तनिष किनालकर ओंकार अनादि अनंत अथांग अपरंपार हे भक्तिगीत घेऊन. अथांग परंपार ओंकार नादे अनंत अथांग परंपार नाद ब्रह्म परमेश्वर नाद ब्रह्म परमेश्वर सगुण रूप साकार ओंकार नादे अनंत अथांग परंपार ओंकार नादे अनंत अथांग परंपार सूरस्पर्श सूरश्रवण सूरस्पर्श सूरश्रवण स्वरगंधित आश्वासन सूरस्पर्श सूरश्रवण स्वरगंधित आश्वासन सूरस्पर्श सूरश्रवण स्वर्गंधित आश्वासन तिमिरांच्या गर्भेश्वर तिमिरांच्या गर्भेश्वर तेजोमय ओंकार ओंकार अनादि अनंत अथांग परंपार ओंकार अनादि अनंत अथांग परंपार
स्वर साधन सुरसाध्य स्वर साधन सूररूप स्वर दर्पण सुरसाध्य स्वर साधन सूररूप स्वर दर्पण स्वर भाषा पम गरे गम प स्वर भाषा स्वर चिंतन स्वर भाषा स्वर चिंतन स्वर विश्वाकार ओंकार अनादि अनंत अथांग परंपार ओंकार अनादि अनंत अथांग परंपार सप्तसूर स्वर्ग सात सप्तसूर स्वर्ग सात स्वर सांत्वन वेदनाथ सप्तसूर स्वर्ग सात स्वर सांत्वन वेदनाथ सुखनिदान संजीवक सुखनिदान संजीवक शाश्वत मृतधार ओंकार अनादि अनंत अथांग परंपार ओंकार अनादि अनंत अथांग परंपार नाद ब्रह्म परमेश्वर नाद ब्रह्म परमेश्वर सगुण रूप साकार ओंकार अनादि अनंत अथांग परंपार ओंकार अनादि अनंत अथांग परंपार ओंकार अनादि अनंत अथांग परंपार कोवळ्या रामचंद्राचे रूपवर्णन तसेच समीपतेचा अनुभव देणारे हे काव्य रामाचे बालपण कैकेयी कौसल्या आणि सुमित्रा या तिन्ही मातांचा अत्यंत लाडका बाळ रामचंद्र त्याची प्रत्येक कृती ही राजवाड्यातील प्रत्येकाला सुखावणारी आनंद देणारी सावळ्या रंगाचा रामचंद्र प्रेम आत्मीयता माया ममता स्नेह आपुलकी जवळीक आणि निरागसतेचे प्रतीक आहे या गीतामध्ये श्रीरामाला स्नान घालताना ज्या भावना जागृत होतात त्याचे यथोचित प्रकटीकरण गदी माडगुळकरांनी केलेले आहे मेघना नाईक यांच्या मधुर आवाजात आपण हे गीत ऐकूया सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर नातो अष्टगंधांचा सुवास निळ्या कमळाना येतो मांडीवर नातो माझ्या मांडीवर नातो सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर नातो माझ्या मांडीवर नातो
पालखी हे पारंपरिक तसेच सामूहिक भक्तीचे प्रतीक. टाळ मृदंगाच्या घोषात, नामस्मरणाच्या गजरात पादुका किंवा मूर्तीची पालखी खांद्यावर घेऊन मार्गस्थ होणारे भोई, त्यांचा त्याग, त्यांचे समर्पण, देवाप्रती असलेला भाव आणि भक्तीचे सामर्थ्य हे त्यांच्या अनवाणी चालणाऱ्या पावलामध्ये सामावलेले असते. स्वतः देवही आपल्या नसानसात संचालल्याची भावना पालखीच्या उत्सवात सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला जाणवते. श्री दत्तात्रय हे हिंदू त्रिदेवांचा म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचा अवतार मानला जातो. सृष्टीची उत्पत्ती, सांभाळ आणि लय नियंत्रित करणारे हे दैवत सर्वव्यापी असेच आहे. पैकी हिंदुस्थानात जी मंदिरे आहेत त्यामध्ये क्षेत्र गाणगापूर, क्षेत्र नृसिंहवाडी, क्षेत्र औदुंबर, करवीर, गिरनार पर्वत, कुरवपूर, पिठापूर, व्यासतीर्थ, गोव्यातही साखळी, माशेल, दवर्ली, केपे, मारदोळ, थिवी, अस्नोडा, कुडतरी तसेच खोतीगाव, काणकोण या ठिकाणी दत्ताची प्रमुख मंदिरे आहेत. ऐकूया सारा दलाल यांच्या स्वरात निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी आम्ही भाग्यवान राम हा रामभक्त असतो. गंगा नदीला पूर आलेला असतो. नौका उलटण्याची स्थिती असते. नावाडी प्रार्थना करतो, हे गंगामाई पूर आवर. मला श्रीरामानं सुरक्षितपणे पैलतीरी न्यायचे आहे. धैर्य, साहस, पराक्रम हे गुण ज्या पुरुषामध्ये ओतप्रेत भरलेले आहेत, अशा श्रीरामानं पैलतीर गाठून देण्याचे माझे कर्तव्य मला निर्विघ्नपणे पार पाडू दे. चेक टेस्ट. तू शुद्धी, पावित्र्य आणि मोक्ष याचे प्रतीक आहे. गंगामाते, मला सहाय्य कर. नकोस नौके परत फिरू, नकोस गंगे ऊर भरू. श्रीरामांचे नाम गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. आपल्या समोर सादर करत आहेत साईश गावठणकर. हॅलो, चेक टेस्ट. नकोस नौके परत फिरू ग, नकोस गंगे ऊर भरू. नकोस नौके परत फिरू ग, नकोस गंगे ऊर भरू. श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय जय राम, जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जी दैवाची उलटी रे माथ्यावरचा ठळवूबे. जी दैवाची उलटी रे माथ्यावरचा ठळवूबे. भाग्य अपुले अपुल्या हाते, अपुल्यापासून दूर करू. अपुल्यापासून दूर करू. श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय जय राम. गंगे तुझा मंगलयोग, भगीरथ आणि तुझा जनऊ. गंगे तुझा मंगलयोग, भगीरथ आणि तुझा जनऊ. त्याचा वंशज नेसी तूही, दक्षिण देशा अमर करू. दक्षिण देशा अमर करू. श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय जय राम. पावन गंगा पावन राम, श्रीरामाचे पावन नाम. पावन गंगा पावन राम, श्रीरामाचे पावन नाम. त्रिदोष नाशी प्रवास हा प्रभु नामिक आम्ही नित्य स्मरू. नाव
दाशरथी जय गंगे जय जय राम जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. थँक्यू. ब्रह्मा विष्णू आणि महेश हे दिव्य सर्वशक्तिमान असे दैवत. दत्तदर्शनाची अनुभूती देणाऱ्या अनेक कथा भक्तिरचना यामधून गुरुतत्वाची महती व्यक्त केली जाते. भागवत, स्कंदपुराण, गुरुचरित्र या आध्यात्मिक ग्रंथात गुरुतत्वाची श्रेष्ठता, गुरुकृपेचे सामर्थ्य, गुरुसेवेचे फलित आणि गुरुभक्तीचा महिमा याचा विशेष उल्लेख आहे. दत्त संप्रदायामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीच्या भक्तीचा प्रभाव खूप मोठा आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही जगदीश खेबुडकरांची गीतरचना. 1968 साली गायिका आशा भोसले यांनी आम्ही जातो अमुच्या गावा या चित्रपटासाठी हे गाणे गायले होते. संगीत संयोजन सुधीर फडके यांचे होते आणि हेच गाणे रसिक देवतेला आपल्या कंठ माध्यमातून समर्पित करत आहेत मेघना नाईक. मला हे दत्त गुरु
पंढरीचा राजा विठुराय हा भक्तांचा अधिपती. वारकरी संप्रदायामध्ये विठ्ठल भक्तीचे महत्त्व अनन्य साधारण असे आहे. संत महंत वारकरी विठ्ठल भक्तीत रमले. विठ्ठलाची निस्सीम सेवा त्यांनी केली, परंतु विठ्ठलाचा अंतपार कुणालाही कळला नाही. मानवी बुद्धी, ज्ञान आणि वेदांचे आकलनही जिथे थांबते, तिथे या अनंत, अपरिमित, अगम्य, अव्यक्त, अवर्णनीय शक्तीचा विस्तार सुरू होतो. भक्ती परंपरेतील साधकांनी देवाचे स्वरूप, सामर्थ्य आणि व्याप्ती समजून घेण्याचा प्रयत्न संपूर्ण आयुष्यात केला. देवाचे स्वरूप असीम असते. पंढरीचा विठोबा ज्ञानाने नव्हे तर निष्काम भक्तीने प्राप्त होत असतो, असे गीतात गदिमा म्हणतात. पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा. ऐकूया तनिष किनालकर यांच्या आवाजात. पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंतपार याचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला तसा विटेवर, जसा प्रगटला तसा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर. पुतळा चैतन्याचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी, उभे ठाकले भीमे काठी. उभा राहिला भाव सावय, उभा राहिला भाव सावय. जडके पुंडलिकाचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. चाकतो सोकोवाची पुरे राखतो, हा नाम्याची कीर
ताकतो सोकोबाची गुरे राखतो ताकतो सोकोबाची गुरे राखतो पुरंदराचा हा परमात्मा पुरंदराचा हा परमात्मा वाली दामातीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा राजा पंढरीचा राजा पंढरीचा विठ्ठल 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 विठ्ठला श्रद्धेय स्वामीजीच्या चरणी नतमस्तक होतो. आज या कार्यक्रमामध्ये जे कलाकार सहभागी झालेले आहेत त्यांचा थोडक्यात मी परिचय करून देतो. सुरुवातीला ज्या गायिका बसलेल्या आहेत माझ्या उजव्या हाताला त्या आहेत मेघना नाईक. त्यानंतर तनिष किनालकर. मध्यभागी आहेत या कार्यक्रमाच्या म्हणजे संगीताच्या संयोजक सौभाग्यवती कमल पारगे. त्यानंतर सारा दलाल. या ठिकाणी आहेत साईश गावठणकर. संवादिनीवर गोव्यातील एक ज्येष्ठ अग्रणी असे संवादिनी वादक महेश धामस्कर. तबल्यावर आहेत भरपूर नाव संगीत क्षेत्रामध्ये कमवलेले माझे मित्र विद्याधर नाईक. त्यानंतर गोव्यातील अत्यंत जाणकार आणि परिपक्व असे कीबोर्ड वादक सुरेश घाडी. ऑक्टोपेडवर आहेत महादेव गावडे. या कार्यक्रमाचे निर्माते त्या ठिकाणी आहेत अनुप प्रियोळकर जे लोकविश्वास प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा आहेत. आणि मी आहे दुर्गाकुमार नावती. तर पुढच्या गाण्याकडे शेवटच्या गाण्याकडे आम्ही वळणार आहोत कारण कार्यक्रम थोडासा लवकर संपवायला हवा अशी ताकीद या ठिकाणी मला देण्यात आलेली आहे. रामायणातील सीताहरणानंतरचा कठीण काळ. समुद्रावर सेतू बांधून लंकेकडे प्रयाण करण्याची ही प्रेरणादायी आणि रोमहर्षक घटना. प्रभू रामचंद्रांच्या कार्यासाठी वानर सेनेचे श्रमप्रधान सामूहिक काम. वानर सेनेची प्रभूवरील निष्ठा, विश्वास आणि निग्रह. ध्येयपूर्तीसाठी संघशक्तीची महत्ता. रामदूतांनी श्रद्धा संघर्षमय परिस्थितीत
सेतूची केलेली उभारणी, रामनामाच्या सामर्थ्यावर पाण्यावर तरंगणारे दगड, भक्ती, कर्तव्य, श्रद्धा, जिद्द, महत्वाकांक्षा या सगळ्याच सकारात्मक बाबींना स्पर्श करणारे गदी माडगुळकरांचे हे काव्य, ज्याचे जोशपूर्ण आणि आवेशपूर्ण असे बाबूजींनी गायन केलेले आहे. हेच गीत आपल्या समोर पेश करत आहेत तनिष किनालकर. सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय. सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय. राजाचे देह निकळुनी, गजांग सात्या शिळा उचलुनी. गिरिराजांचे देह निकळुनी, गजांग सात्या शिळा उचलुनी. जळात द्यारे जवेद करुनी, जळात द्यारे जवेद करुनी. सेतुरूप हा ज्योतच शिरला, सेतुरूप हा ज्योतच शिरला. सवे पलंका बुरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय. फेका झाडे फेका डोंगर, दृष्टी झेलील त्यांना सागर. फेका झाडे फेका डोंगर, दृष्टी झेलील त्यांना सागर. ओढा पृथ्वी बैल तटावर, ओढा पृथ्वी बैल तटावर. वडवा मी तो दरील मारी, वडवा मी तो दरील मारी. तुझे सापरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय. गरजा गरजा हे बानर गण, रघुपती राघव पतित पावन. गरजा गरजा हे वानर गण, रघुपती राघव पतित पावन. जयलंकारी जानकी जीवन, जयलंकारी जानकी जीवन. युद्धा आधी जडू लागुया, युद्धा आधी जडू लागुया. स्फूर्तीच्या वेरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय. भुकारू पिटवा डंका, विजयी राघव हरली लंका. भुकारुनी पिटवा डंका, विजयी राघव हरली लंका. मुक्त मैथिली कशास शंका, मुक्त मैथिली कशास शंका. सेतुरूप हा ज्योतच शिरला, सेतुरूप हा ज्योतच शिरला. डोळ्या अंधारी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय. सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय. सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय. सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सियावर रामचंद्र की जय.
नमस्कार. सुरवातीक सांगिल्ले भशेन दिव्यांगांनी आपली तांक आनी तांची क्षमता तुमच्या मुखार दवरल्या, तुमी ती मानून घेवची. आनीक तांच्या तोखणाये खातीर सुरवातीकच आमी म्हणिल्लें आमकां दिव्यांगाची काकूट नाका, तांकां जाय तोखणाय. तांकां सगळ्या ताळयांनी तांची तोखणाय करया. आयज पंचशतमानोत्सवाक इतल्या व्हडल्या प्रोग्रामा भितर दिव्यांगाक संदी दिवन स्वामी महाराजांनी जी कृपा दाखयल्या दिव्यांगाचेर, त्या खातीर सगळ्यांच्या वतीन आमी ऋणी आसातच. आनीक खरें म्हळ्यार लोकविश्वास खातीर ती एक मोठी भाग्याचो खीण, एक आनंदाचो खीण आनी अभिमानाची गजाल. लोकविश्वास संस्थेच्या वतीन ह्या वेळार आमी परमपूज्य स्वामी महाराजांच्या चरणाक वंदन करतात आनी स्वामी महाराजांचो कृपाशिर्वाद ह्या भुरग्यांचेर असोच आसचो अशी प्रार्थना करतात आनी हांगाच रजा घेतात. सगळ्यांक देव बरें करूं. सर्व लोकांना हांगा बसका. आता नेक्स्ट हांगाची युवा गायती श्री रामगीता म्हणले गोवाचे आर्टिस्टाले कार्यक्रम हांगा कंटिन्यू जातले. तांणी आतां स्वाम्या लागीं अनुग्रह प्रसाद घेवन तशी वेदिकेर हो कार्यक्रम प्रारंभ करतले. देखून सर्वान हांगा वचून तांकां सहकार करता म्हणून विनंती करता. प्रसाद फक्त कलाकारां प्रोग्रामा बद्दल सांगा आणि नाव ओके. हे जावपा हे जातकीर सांगा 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 तुम्ही. आम्ही आता वैष्णवी वाटला. विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् हांगा दुसरो कार्यक्रम सुरू जावपाचो आसा आनी त्या कार्यक्रमाचें नांव आसा युवा गायत्री रामगीता. आणि हो कार्यक्रम गोंयचे भुरग्यां पासून कडच्यान घातलो 12 वर्सां ते 20 वर्सां पर्यंतची भुरगीं हांगा गायतलीं. ह्या कार्यक्रमाक वांटेकार जावपी आमची भुरगीं आसात. बाय पृथा कुंकळेकर मागता पृथा कडेन तांणी हांगा येवचे फुडें
आणि स्वामी महाराजाकडच्यान फलवंतता स्वीकार करतो. प्रथा कुंकळेकर राव पुढे युगा सांबारी ऋषिकेश ढवळीकर सोहम कामत दित्या शिरवईकर अयान भट युगा सांबारी रामा शेणोय अतिक्षी शेणोय ओम डांगी ऋषिकेश ढवळीकर चारु कुंकुमोपेत चंदनादि चर्चिताय हारकटक शोभिताय भूरि मंगलम् ललितरत्न कुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलज सदृश देहाय चारु मंगलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् मागता हेर लोकां लागीं प्लीज हो कार्यक्रम खाशेलो फक्त आर्टिस्टांक अशें आसा. स्वामी महाराजा कडल्यान फलमंत्राक्षरां घेवपा खातीर बाकीच्या भाविकांनी मातसो थोडो वेळ कुशीन रावचें, तांकांय संदी मेळटली. हो कार्यक्रम फक्त फलमंत्राक्षरीचो कार्यक्रम फक्त आमच्या आर्टिस्टां खातीर आसा. मागता हेरां कडेन टू वेट फॉर अ वायल. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् नेक्स्ट प्रथा कुंकळेकर. चल प्रथा. विमलरूपाय विविध वेदान्त वेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभमङ्गलम् रामदासाय मृदुल हृदय कमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् युवा गायती श्रीरामगीता हे टिमाचे वतीनं भास्कर नायक हांनी प्रसाद स्वीकार करता म्हणून विनंती करता. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम्
चारु कुङ्कुमोपेत चन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनक लोकांकडे नम्र विनंती असा की हाजे नंतर जो कार्यक्रम आम्ही पळयतले तो असा गीत रामायणाचो कार्यक्रम. तो कंप्लीट कार्यक्रम गीत रामायणाचो आसा. आतां जाल्ली कार्यक्रमाक 2-3 पदांच फक्त गीत रामायणातली आशिल्ली. आमचे कडले आतां जे पळय आर्टिस्ट आसात ते रामायणातली सगळीं पदां गीत रामायणांतलीच घेतली. तेन्ना लोकां कडेन विनंती आसा की तुमी तुमच्या जाग्यावेल्यान हालले एक अतिशय सुंदर कार्यक्रम तुमचो सगळ्यांची वाट पळयता तेन्ना भायर आसपास आशिल्ल्या लोकांनी हांगा माटवांत येवन बसचें, कारण खुर्च्यो रिकामी आसात. खुर्च्यो जितली भरिल्ली दिसतात तितली नाटक हे करतल्याक गायतल्याक स्फूर्ती मेळटा, उर्बा मेळटा. मागता सगळ्या लागीं हांगा दोनूय सायडीच्यान म्हाका खूब लोक उबे आशिल्ले दिश्टी पडटात. उपकार करून तांणी येवचें आनी माटवान बसचें. फक्त 10 मिनटां भितर आमचो प्रोग्राम सुरू जाता. फक्त 10 मिनटां. दिस इज ओनली स्टेज अरेंजमेंट. हे कार्यक्रमानंतर हांगा सर्वांना उपस्थित जावका आता हांगा युवा गायत्री रामगीता म्हणले छंद गीत रामायणा बद्दल तांगेले एक गीत रामायणांतले येवचे भजन तांणी हांगा प्रस्तुत करतले. नंतर 6:30 घंटेक रामदेव आयद्राक अष्टावधान सेवा आनी मकरोत्सव जातलो. तो मकरोत्सव म्हळ्यार आमी नवरात्री टायमार तुमकां कुलते वेळान तो पळोवचा मेळटा. तो हांगा आज रात्री सांजेरी 6:30 ते 7:30 तुमकां मकरोत्सव पळोवचो मेळटलो. ताका बी सर्वांनी येवका. तशी रात्री जीवोत्तम सभा मंडपांत 77 गोवन आर्टिस्ट मेळ्ळो एका स्टेजार तांणी केले. ताका सर्वांनी येवका म्हणून विनंती करता आसा. आतां हांगा गीत रामायणाचे कार्यक्रम आनीक 5 मिनिट भितर स्टार्ट जाता. सर्वांना येवन उपस्थित जावका म्हणून विनंती करता. रामचन्द्राय जनकराजमनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासभूषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजमनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासभूषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम्. रामचन्द्राय जनकराजमनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम्. ನಮಸ್ಕಾರ. ಅವ ಶೋಭಾ ಹೆಗಡೆ ದ್ವಾರಕನಾಥ್ ಭವನ್ ಬ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ ಅದಕ್ಕನೈಲಂತಿ ಹಮ್ಗೆಲ್ಲಿ ಜಪ ಸೆಂಟ್ರ ನಾಮ ರಾಮಚಂದ್ರ सार्ध पंचशतकोटी रामनाम जप अभियानांचे एक स्वाम्यान अनाउन्स करताना आमका 550 दिवस 550 कोटी म्हणून आलोचन करताना जतकी ना म्हणलेले एक प्रश्न मना येत आशिल्ले म्हळ्यार स्वाम्यान सांगली नंतर आमी ते करता त्या स्वाम्याला उत्तर दोन करता म्हणलेले आमगेल मना आशिल्ले जाल्यार स्वाम्यान सांगताना म्हणले रामदेव वीर विठ्ठलान आमके ते मना येऊन सांगिल निमित्त खंडित जाता आणि स्वाम्यान सांगले कसले तुमगेल सेवे नाही हे रामनाम जप तुम्ही करता आम्ही कसले करू जायना म्हणका त्यांना आम्ही एक लेखले
केदान आमगेले गुरुवर्यान देवान इतली पुरा प्रेरण दिले रे आमगेले एक भारत देशांत आमगेले हिंदू संस्कृती इतली लायक आशिल्ली निमित्त ते खंडित जाता म्हणलेले एक मनान आमी सूर केले आमगेले चातुर्मासू बेंगळुरा गेलेले तेन्ना हे सूर गेलेले ते आमगेले एक व्हड भाग्य आमी तशें लेखून आमगेले सगळे बेंगळूर शहरात दाखून आमगेले रामचंद्र जप सेंटर आणि सब सेंटर केले मागीर इथं म्हळ्यार बेंगळुरांत पुराय दूर दूर दाखून येवका जेन्ना येवच्याक वचच्याक मस्त तोंदरे म्हळ्यार खातीर आमी सब सेंटर पुरा 3 कडेन की स्टार्ट केले तनी ते एरियाची ते सब सेंटर वटून तंगेल जल्लेल तितले वारा 1 दीस की 2 दीस की करता आशिल्ली ती जाल्यार आमी द्वारकनाथ भवनांत 550 दीस 1 दीस चुकना तशी कंटिन्युअस केला प्रति संडे एकादशीक फुल डे वरनाल दिसू इवनिंग 3 सेशन आणि आम्ही आईल्यांक पुराय मशीन शुगर असता बीपी असता प्रॉब्लेम असता म्हणून तांक खाण जेवण व्यवस्था आमगेले गौडसर समाज कमिटी दाखून आमगेले अध्यक्ष प्रभ मामो व्यंकटेश प्रभू आमगेले सहकार आमकां मस्त आशिल्लो ते एक सहकार निमित्त देवाल एक आमकां आशीर्वाद निमित्त गुरुल आमगेले एक आशीर्वाद निमित्त आमगे हे पुरा कोरू जाल्ले आमगेले सेंटराक दिल्लेले ಸ್ವಲ್ಪ टार्गेट जायनी नसले रे सगळे ऑल ओव्हर इंडियान तू आमगेले स्वाम्यान लेखील पैसे 1.5 मिन फुडेच जाल्ले आमगेले टार्गेट तशें आमकां एक भारी खुशी विषय हे एक रामनाम जप स्वाम्यान बरीच आमगेले बीएसपी म्हणून विश्व कल्याणार्थ म्हणून सांगला तशें आमगेले सगळ्याची लोक समजता सुखिनो भवंतो म्हणटा ती आमगेले एक हिंदू संस्कृतीन कशें म्हळ्यार आमकां आमी लायक जेवका आमगेले समाज लावका जेवका म्हणणे सगळेच जगत्या लायक जेवका म्हणलेली एक हे एक आस म्हणजे आमगेले हिंदू संस्कृतीन मात्र तशें आमके एक स्वाम्यान एक देवान एक आमके एक सांगचे एक अवकाश दिलेलो नाही जाल्यार आमी सांगना आतां आमकां जाल्यार निदान पक्कने ते सांगून अभ्यास केलेले पेटाक नीटपणांतले रे श्रीराम जय राम ऑटोमॅटिक येतात आसा आमगेले सेंटरांत आतां आमगेले मंगळमाय आसा पायुतीक एक समना ते घेवन ऑलमोस्ट डेली साधारण ती एक 1.5 घंटे की ट्रॅव्हल करता येवच्याक वचच्याक ओला उबर करून येत आशिल्ली ते एक विशेषते आणि कितलीकी जनांक आमकां येवन सांगला हे सांगता आमगेले बीपी कंट्रोल जाला आनी हेल्थ वायज मनशांती वायज मस्त परिणाम जाला हे असल एक कार्यक्रम आमगेले विद्यार्थी स्वाम्यान घालून आमके कितली जनांक एक लायक अवकाश कोण दिले आमके एक पुण्य कोण दिता भारतान जन्म येवका जाल्यार पुण्य करता काय देव पुराय अवतार घेतील आमगेले इंडियान तुझे तशें न्हू ते एक व्हड अवकाश स्वाम्यान असल अवकाश मुखारी आमकां मस्त करून दिवका आज मी ज्ञाना बरें जेवका म्हूण सांगून मुगेले 2 उत्तरा बद्दल धन्यवाद रामचंद्र महाराज की हनुमान की स्वामी गुरु महाराज की भर्तकाली मठाधीश की भर्तकाली संस्थान की भरत माता की रामचंद्र जपा केंद्र पर्यंत या आमच्या गावच्यांची वय आसा हॅलो
मंगलम। हमारा सप्रेम नमस्कार। आज श्री संस्थान गोकर्ण पर्तगाड़ी जीवोत्तम मठ का सार्ध पंचशतमानोत्सव कार्यक्रम को भाग लेने के लिए वेस्ट बंगाल से हमारा एमपी श्री विवेक गुप्ता जी आए हुए, उनको हम आदरपूर्वक स्वागत करते हैं। तो आपको हमारे मठ में आके कैसा लगा, और इधर जो फंक्शंस हो रहा है, उधर जो कार्यक्रम सब हो रहा है, आपको कैसा लगा? बहुत अद्भुत हो रहा है। मैं सिर्फ राम स्टैचू देखने आया था, मुझे नहीं पता था कि राम स्टैचू तो एक बहुत छोटा सा, दुनिया का जो सबसे बड़ा राम स्टैचू बहुत छोटा सा चीज, इतना बड़ा ये मठ आश्रम, यहाँ पे जितनी गतिविधियां हो रही हैं, इतना भव्य सुंदर राम मंदिर और लाखों की तादाद में भक्तगण जो आज प्रसाद ग्रहण करने आए हैं, और उससे भी बढ़िया इतना अलौकिक यहाँ पे यज्ञ मंडप में जो यज्ञ चल रहा है, जिससे ये पूरी धरती वातावरण जो है शुद्ध हो जाएगी और लोगों को उसका फायदा मिलेगा। सच में मठ के जितने भी मठाधीश हैं, जितने भी वो गुरुजी हैं, उनको मेरा शत शत कोटि कोटि प्रणाम, और पल्लवी जी और पूरे डेम्पो परिवार को भी मेरा शत शत प्रणाम, जिनके कारण मैं आज यहाँ पे आ पाया हूँ और ये दर्शन कर पाया हूँ। और योगेश जी का जो आज सुबह से बेचारे हमारी सेवा में लगे हुए और हमको सब जगह लेके जा रहे हैं, तो योगेश जी को भी मेरा शत शत प्रणाम और धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। नमस्कार। 550 ವರ್ಷಾಚೆ एक ಹೊಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ ಹಿರೇಗುತ್ತಿದುಕುನು 89 प्राय असेल तसला शंकर कामत मामी येऊन पावलींती आम्ही तांगेला हंगा चल तसला एक कार्यक्रमाच्या तांग कशी दिसला आणि हंगाचे अनुभव तांगेला दुकून आम्ही घेवा। कामत कम नमस्कार। हंगा तुम्ही पुढे पर्तगाळीक आईल असाची आणि आत पर्तगाळी पळेला, तशी तुम्ही आज एक अनुभव वीक्षकांक सांगची मला आमकां सांगचे सूचना पयलींच नमून पळयलें आतां नमून पळयलें रे, हें कशें जालें, कशें घडलें, कशें केलें म्हणून सांगून आमकां तें कल्पना सुद्दां येना। आतां आमी पयलीं पळयलें तेन्ना हांगा एक नंबर शें म्हळ्यार रे, पयलें आमी आयले तेन्ना आमी द्वारकानाथ स्वामी आयले तेन्ना विद्यार्थी राज स्वामी आयले तेन्ना थंय, आतां विद्यार्थी स्वामी आयले द्वारकानाथ स्वामी आयले तेन्ना हांगा पळय सांसान दुकान, सांसान घर आपल्याला ताजे ते काळे वस्त्र हें जावन कोण घर सांसान घर तेन्ना त्या नमुने आशिल्लें। ताजे नंतर विद्यार्थी राज स्वामी आयले तेन्ना त्या प्रकारान नवीन हें केलें। आतां पळय जाल्यार हें आमकां वर्णन करचें आसा तेन्ना हें नमून पळोवच्या कांयचे नमून आमकां भयंकर खुशी जाता। हय खुशी जाता, भारी खुशी जाता, भारी खुशी जाता, भारी खुशी जाता। खंय आयलें की तें कशें आमकां कल्पना सुद्दां ना। आणि आमगेले देशाचे प्रधानमंत्री येऊन पावले ती, सो आणि तुमकां हांगाच्या कशी अरेंजमेंट जाला म्हळ्यार सिनियर सिटीजन मस्त लोक हांगा आयली ती आणि केलो जण येवचे जायनी, तांक तुम कसान एक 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 अनुभव म्हणटा ती अनुभव ताका सांगचे पूण सांगचे तुमकां ते आमगे चल बी हांगा आसा वॉलंटरी जावन न्हू आमगे गांव आमी तर हांगे जे प्रयत्न केल्ले स्वामी आमगे गांवान भितर आयिल्ले आमी तांकां पयलीं आमी हें भितून गेलें रेतो स्वामी आमगे गांवान भितर आयिल्लो आमी थंय दर्शन घेतलें
भारी खुशी वर्णन कधी साधते ना त्या म्हणे आणि इथं जाणव यायचे आणि इथं घडून घेतलंय त्या कशी घडलंय कशी कोण ते रामदेवाले करत शिवाय आणि मनुष्याले आहे अजून सोन्याले देवाले अनुग्रह असे देऊन या इथं घडलंय आमका दिसतं मला आमचं त्याच्याबद्दल आम्ही सगळ्या कसऱ्याने आमका धन्यवाद मॅम. संस्थान गोकर्ण पर्तगाई जीवोत्तम मठाच्या सार्ध पंचशताब्दी महोत्सवानिमित्त आयोजित युवा गायती श्री रामगीता या सांगीतिक कार्यक्रमात उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांचे मी सहर्ष स्वागत करत आहे. गेले अनेक दिवस आपण मोठ्या श्रद्धेने येथे जमत आहोत. श्री रामचंद्रांची उपासना करत आहोत. मोठ्या भक्तिभावाने सर्वजण श्री रामचंद्रांच्या दर्शनास येत आहेत. सर्व वातावरण भक्तिमय झालेच आहे. सारे त्या क्रममाण झाले आहेत आणि याच बरोबर 64 कलांपैकी नृत्य, गायन, वादन आणि तत्सम सर्व कलांच्या समावेशाने केवळ पर्तगाई नाही तर सबंध गोमंत भूमी ही पावन झाली आहे. आणि ह्याच महोत्सवाचे सर्वेसर्वा श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामीजी यांच्या संकल्पनेतून साकार झालेला आजचा हा कार्यक्रम सादर आहे. युवा गायती श्री रामगीता गोमंतकीय गौड सारस्वत ब्राह्मण समाजातील 13 ते 26 वयोगटातील बाल व युवा कलाकारांचे श्रीरामगीत गायन. गीत रामायण ही ग दी माडगुळकर यांनी रचलेली आणि सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेली एक अजरामर कलाकृती आहे जी आजवर अनेकांनी कैक वेळा ऐकलेली असेल. रामायणाची कथा सांगणारा हा 54 गीतांचा संग्रह आहे ज्याला मराठी साहित्य आणि संगीत सृष्टीत एक वेगळा दर्जा प्राप्त करून दिला. 1955 मध्ये प्रसारित झालेले हे गीत रामायण आजही अनेक जण तेवढ्याच भक्तिभावाने ऐकतात, गातात आणि आज या महोत्सवाच्या निमित्ताने श्री रामचंद्रांच्या चरणापाशी विलीन होऊन त्यांच्या जीवन कथेवरील ह्या ज्या विविध रचना आहेत त्या श्री वीर विठ्ठल यांच्या चरणापाशी सादर करायची संधी आम्हा गोमंतकीय कलाकारांना लाभली आहे. तर जास्त वेळ न घेता मठ परंपरेतील सर्व स्वामीजींना नमन करून श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामीजींची आज्ञा घेऊन सुरुवात करत आहोत. युवा गायती श्री रामगीता गीत रामायणातील काही निवडक रचनांचे सादरीकरण. श्रीराम श्रीराम राजसमुद्रा वेशमुनींचे गंधर्वच ते तपोवनींचे
वाल्मिकींच्या भावमनींचे मानवी रूपे आकारते. श्रीरामचंद्रांच्या अश्वमेध यज्ञासाठी माणसांचा महासागर जमला होता. तापस वेश धारण केलेले 2 बटू मंडपात आले. ते म्हणाले, आम्ही महर्षी वाल्मिकींचे शिष्य आहोत, आम्ही रामचरित्र गायन करतो. रामचंद्रांना माहीत नव्हते की आपल्या समोर आपल्याच चरित्राचे गायन करणारे हे 2 बटू आपलेच मित्र आहेत. ते कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतीने तेजाची आरती. सादर आहे स्वये श्रीराम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती.
घराघरांवर रत्न तोरणे आणि अवतीभवती रम्य उपवने असलेली अशी ही राजा दशरथाची अयोध्या नगरी. राजा दशरथाच्या 3 भार्या कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी. ज्या नगरीत अतृप्तीचा कुठेही वावर नव्हता अशा नगरीत एक शल्य मात्र ह्या 3 राण्यांना सलत होतं. प्रजाजनांना सर्व सुखाने न्हाऊ घालणाऱ्या दशरथ राजाच्या घरी पाळणा हलू नये हा दैव दुर्विलास होता. यावर उपाय म्हणून पुत्रप्राप्तीच्या इच्छेने राजाने यज्ञाचा अश्व सोडला. तो यज्ञीय अश्व परत आला. ऋषी वृंदाला राजा दशरथाने यज्ञ मांडण्याची विनंती केली. यज्ञ आरंभला आणि एका शुभ वेळी त्या यज्ञीय ज्वालेतून एक रक्तवर्णी महापुरुष प्रकटला. हा रक्तवर्ण महापुरुष म्हणजे साक्षात अग्निदेव होता. आपल्या दुंदुबीसारख्या कणखर पण मधुर नादाने हा महापुरुष राजा दशरथाला म्हणाला, दशरथा घे हे पायसदान. दशरथा दशरथा घे हे पायसदान पायसदान. दशरथा घे हे पायसदान पायसदान. तुझ्या यदिनी प्रगट झालो तुझ्या यदिनी प्रगट झालो हा माझा सन्मान. दशरथा घे हे पायसदान पायसदान. तव यज्ञाची होय सांगता तृप्त झाल्या सर्व देवता. तव यज्ञाची होय सांगता तृप्त झाल्या सर्व देवता. प्रसन्न झाले तुपा तुझ्यावर प्रसन्न झाले तुपा तुझ्यावर. श्री विष्णू भगवान. दशरथा घे हे पायसदान पायसदान. श्री विष्णूची आज्ञा म्हणूनी आलो मी हा प्रसाद घेऊनी. श्री विष्णूची आज्ञा म्हणूनी आलो मी हा प्रसाद घेऊनी. यादानासी यादाना होन यादानासी यादाना होन. अंजनसे उपमा दशरथा घे हे पायसदान पायसदान. करात घे हे सुवर्ण स्थाली देराणाना क्षीरातली. करात घे हे सुवर्ण स्थाली देराणाना क्षीरातली. कामधेनुच्या दुधाहुनहि कामधेनुच्या दुधाहुनहि ओजहिचे बलवान. दशरथा घे हे पायसदान पायसदान. राण्या करतील पायस भक्षण उदरी होईल वंशारोपण. राण्या करतील पायस भक्षण उदरी होईल वंशारोपण. त्यांच्या पोटी जन्मायेतील त्यांच्या पोटी जन्मायेतील
योद्धे चार महान दशरथा हे पायसदान पायसदान प्रसवती त्यागी देवी श्री विष्णूचे यौष मानवी प्रसवती त्यागी देवी प्रसवती त्यागी देवी श्री विष्णूचे यौष मानवी धन्य दशरथा लाला भला धन्य दशरथा लाला भला देव पित्याचा मान दशरथा हे पायसदान पायसदान कृतार्थ दिसती तुझी लोचने कृतार्थ मी तुझा दर्शने कृतार्थ दिसती तुझी लोचने दशरथा दशरथा हे पायसदान पायसदान दशरथा प्रसवतील त्या तिन्ही देवी श्री विष्णूंचे अंश मानवी. प्रसवतील त्या तिन्ही देवी श्री विष्णूंचे अंश मानवी. धन्य दशरथा तुला लाभला देव पित्याचा मान. त्यांच्या पोटी जन्मा येतील योद्धे चार महान. हे यज्ञ पुरुषाचे वचन खरे ठरले. त्या पायसाच्या सेवनाने तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. यथाकाली त्या प्रसूत झाल्या. कौसलेला श्रीराम, सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न आणि कैकेयीला भरत असे 4 तेजस्वी पुत्र झाले. राजाची इच्छा पूर्ण झाली. प्रासादातील सुखाला सीमा राहिली नाही. नगरजनांच्या आनंदाला सीमा राहिली नाही. कल्पतरूला आता फुले उमलली होती. श्रीरामाधिक भावंडे आता रांगायला लागली होती. पण राम जन्माचा तो सोहळा अजूनही डोळ्यासमोरून जात नव्हता. अयोध्येतील स्त्रिया श्रीराम जन्माचे आनंदगीत गातच होत्या. पुन्हा पुन्हा गात होत्या. शुद्ध नवमी तिथी गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. 2 प्रहरी
मागशिरी सूर्य थांबला राम जन्मला ग सखी राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला कौसल्या राणी हळू उघडी लोचने दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने ओघळले आसु सुखे कंठ दाटला ओघळले आसु सुखे कंठ दाटला राम जन्मला ग सखी राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला राजगृही येईनवी सौख्य पर्वणी सौख्य पर्वणी पान्हाऊन हंबरल्या धेनु अंगणी धेनु अंगणी दुंदुभीचा नाद तोच धुंद कोदला दुंदुभीचा नाद तोच धुंद कोदला राम जन्मला ग सखी राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला पेंगुळल्यात पात जागत्या कळ्या काय काय करीत पुन्हा उमळल्या खोळ्या उत्सरवे वायू त्यास हसून बोलला उत्सरवे वायू त्यास हसून बोलला राम जन्मला ग सखी राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला बुडुनी जाय नगर सर्व नृत्य गायनी नृत्य गायनी सूर रंग कालयात मग्न मेदिनी मग्न मेदिनी डोलत से तीही जरा शेष डोलला डोलत से तीही जरा शेष डोलला राम जन्मला ग सखी राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला जन्मला ग सखी राम जन्मला दोन प्रहरी शिरी सूर्य थांबावा तसा तो प्रसंग राम जन्माचा प्रसंग अयोध्यावासियांच्या जीवनात थांबला होता. राम जन्मला ग सखे राम जन्मला या आनंद गीतात अयोध्या मग्न होती. प्रासादात श्रीराम दिसाबासांनी वाढत होते. आता ते चालू लागले होते, बोबडे बोबडे बोलू लागले होते आणि महाराणी कौसल्या आपल्या भगिनी समान सौतीना कौतुकाने सांगत होती, सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर राहतो, अष्टगंधांचा सुवास निळ्या कमळांना येतो.
सावळाग रामचंद्र माझ्या मांडीवर नातो, माझ्या मांडीवर नातो. सावळाग रामचंद्र माझ्या मांडीवर नातो, माझ्या मांडीवर नातो. अष्टगंधांचा सुवास निळ्या कमळांना येतो, निळ्या कमळांना येतो. सावळाग रामचंद्र रत्नमंच की झोपतो. सावळाग रामचंद्र रत्नमंच की झोपतो. त्याला पाहता लाजून चंद्र आभाळी लोभतो, चंद्र आभाळी लोभतो. सावळाग रामचंद्र चार भावत खेळतो. सावळाग रामचंद्र चार भावत खेळतो. हीरकांच्या मेळाव्यात नीलमणी उजळतो, नीलमणी उजळतो. सावळाग रामचंद्र करिबो बडे भाषण. सावळाग रामचंद्र करिबो बडे भाषण. त्याशी करिता संवाद झालो बोबडे आपण, झालो बोबडे आपण. सावळाग रामचंद्र चंद्र नभीचा मागतो. सावळाग रामचंद्र चंद्र नभीचा मागतो. रात जागवितो बाई सारा प्रासाद जागतो, सारा प्रासाद जागतो. सावळाग रामचंद्र उद्या होईल तरुण. सावळाग रामचंद्र उद्या होईल तरुण. मग पुरता वर्षेल देव कृपेचा वरुण, देव कृपेचा वरुण, देव कृपेचा वरुण, देव कृपेचा वरुण. कौसल्या राणीचा सावळा श्रीराम दिसामासांनी वाढला. लहानपणातच त्यांनी धनुर्विद्या आत्मसात केली, धार्मिक ग्रंथ अभ्यासिले. आता श्रीराम आणि त्यांची भावंडे राजप्रासादात येऊन बसू लागली. अशाच एका दिवशी विश्वामित्र आले होते. त्यांनी दशरथांकडे त्यांचा सर्वात ज्येष्ठ पुत्र जो यज्ञ रक्षणा योग्य आहे तो मागितला. दशरथाला नकार देता आला नाही. त्यामुळे राम आणि लक्ष्मण धनुष्यबाण घेऊन सज्ज झाले. प्रथम पराक्रमासाठी राम आणि लक्ष्मण विश्वामित्रांबरोबर अयोध्येबाहेर पडले. वाटेत एकाएकी वीज कोसळली. अचानक एक राक्षसी त्यांच्या समोर आली. विश्वामित्रांनी श्रीरामांना त्या राक्षसीचा म्हणजेच त्राटिकेचा वध करायची आज्ञा केली.
विश्वामित्रांच्या आज्ञेप्रमाणे श्रीरामांनी त्राटिका राक्षसीचा वध केला. पुढे यज्ञात विघ्न आणणारा मारीच आणि सुबाहू या राक्षसांचाही वध केला आणि विश्वामित्रांचा यज्ञ यथाजोग पार पडला. याच वेळी मिथिलाधिपती जनक राजाकडे मोठा यज्ञ होणार होता. आश्रमातले सर्वच मुनिजन त्या यज्ञासाठी जाणार होते. राम लक्ष्मणांनीही बरोबर यावे म्हणून सगळ्यांनी आग्रह धरला. त्यांनी सांगितले, या यज्ञात राजा जनकाने विशाल शिवधनुष्याची पूजा आरंभिली आहे. हे तेच शिवधनुष्य आहे ज्याने त्रिपुरासूर वधिला. असे शिवधनुष्य जे उचलण्याचा प्रत्येकालाच मोह होतो. सारे आले, देव दैत्य सूर नर किन्नर, पण कोणीही त्या धनुष्यास तसूभर सुद्धा उचलू शकले नाही किंवा त्या चापाचा सरळपणा थोडा सुद्धा वाकवू शकले नाही. रामचंद्रा, तुम्ही धनुर्धर आहात, उगजतच योद्धे आहात. तेव्हा राघवा चला आणि निज नयनी ते धनु पाहून घ्या. सादर आहे चला राघवा चला. चला राघवा चला, चला राघवा चला पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला. मिथिलेहुनिहि दर्शनीय नृप राजश्री तो जनक नराधिप, नराधिपेत्या नगरी माझी यज्ञ नवा मांडिला. चला राघवा चला पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला. शिवधनुते त्या सदनी ठेवून, शिवधनुते त्या सदनी ठेवून जनक तयाचे करितो पूजन. पूजनीय त्या विशाल धनुला जगात नाही तुला. चला राघवा चला पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला. देश देशीचे नृपती येऊन निमित्त जाहले धनुष्य पाहून. पाहताच ते उचलायाचा मोहतया जाहला. चला राघवा चला पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला.
श्रीरामांचे पुढील कर्तृत्व पाहून दशरथाने आपले राज्य त्यांच्या स्वाधीन करायचे ठरविले. सर्वत्र आनंद पसरला. परंतु त्याच वेळेला मंथरेने कैकेयीची कानभरणी करायचे सुरू केले. भरताला राज्य दिले पाहिजे आणि रामाला वनवास झाला पाहिजे हा मोह कैकेयीच्या मनात तिने निर्माण केला. त्या मोहाच्या आहारी जाऊन कैकेयी राजा दशरथाकडे गेली आणि म्हणाली, मोडू नका वचनासनाथा, भरता लागी द्या सिंहासन, रामासी वनवास. राजा दशरथ वचनाला मोडू शकले नाही. राम 14 वर्षीय वनवासाला निघाले. सोबत सीता आणि लक्ष्मणही होते. इकडे अयोध्येत रामवियोगाने राजप्रासाद भकास झाले. दशरथ राजांची स्थिती कालांतराने करुणास्पद झाली. या करुणास्पद अवस्थेतच राजा दशरथांचे प्राणोत्क्रमण झाले. सर्व नगरीत हाहाकार माजला. भरत नंदीग्रामात आजोळी होता. त्याला परत आणण्यासाठी दूत पाठविण्यात आले. भरत अयोध्येत परत आला. पण जेव्हा तो आला तेव्हा त्याला अयोध्या नगरीचे दृश्य काहीतरी वेगळेच दिसले. अगदी उदास आणि करुण गंभीर दिसले. त्याने कैकेयीची भेट घेतली. तिने त्याला रामाच्या वनवासाबद्दल सांगितले आणि अयोध्येचे राज्य स्वीकार करण्याची आज्ञा केली. कैकेयीचे स्वार्थीपणाचे वागणे पाहून भरताच्या तळपायाची आग मस्तकात पोहोचली. त्याचा संताप अनावर झाला. तो कैकेयीस क्रोधाने म्हणाला, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी. अश्वपतीची नवेस कन्या, नवेस माझी माय, धर्मात्याच्या वंची कृत्या विपजे नांदे काय. बदनाताचा करील पुढे पतिव्रता का गुणी. मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी. जागेचा तो वृक्ष तोड, वृक्ष सीवाड, आत्मघातकी ज्ञान
अर्पिणे त्यात हाच एकला ध्यास येथून हीच एक लियास असेल ते श्रीरामाचा मुकुट अर्पिणे त्यात हाच एकला ध्यास येथून हीच एक लियास काल रात सिंहाईते काल रात सिंहाईते आक्रंदता विजनी मातान तू वैदिनी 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 मातान तू वैरिणी इतक्या कठोर शब्दांनी कैकेयीची निर्भर्त्सना करून भरत श्रीरामाच्या शोधासाठी अयोध्येबाहेर पडला. त्याच्या समवेत चतुरंग सेना निघाली, नगरवासी जनता निघाली. भरताने श्रीरामासारखाच तापसवेश धारण केला होता. राम लक्ष्मण गेले त्याच मार्गाने हा जनसागर निघाला. भरद्वाजाच्या आश्रमी भरताला समजले की श्रीरामांचा आश्रम चित्रकूट पर्वतावर आहे. भरत रामाश्रमात आला. वेड्यासारखीच त्याने श्रीरामांच्या चरणाला मिठी घातली. रामाने त्याला जवळ घेतला, कुशल प्रश्न विचारले. भांबावून गेलेल्या भरताने मोठ्या कष्टाने पितृनिधनाची वार्ता सांगितली. सर्व आश्रमावरच दुःखाची छाया पसरली. यथाकाळी श्रीरामांनी वडिलांचे श्राद्ध केले. भरत पुन्हा पुन्हा म्हणू लागला, रामा, माझ्या आईच्या मूढपणामुळे आणि पित्याच्या पत्नी प्रेमामुळे तुम्हाला वनवासी व्हावे लागले. तेव्हा सर्वज्ञ श्रीराम भरताला म्हणाले, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दैव जात दुःखे भरता दैव जात दुःखे भरता दोषना कुणाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोषना कुणाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोषना कुणाचा. माय कैकेयीना दोषी नभे दोषितात राज्य त्याग कानन यात्रा सर्व कर्म जात खेळ चालला से माझा पूर्व संचिताचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोषना कुणाचा. जीवासवे जन्मे मृत्यू जोड जन्मजात जिसे असते ते सारे विश्वनाशिवंत काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळांचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोषना कुणाचा. दोन डक्याची होते सागरात भेट
लोचनास झाणी माझा हे वेगळा प्रवास अयोध्येत हो तू राजा रंग मिळवणेचा पराधीन आहे जगती प्रमाणवाचा दोष ना कुणाचा पुन्हा न काय उपाणी पुन्हा न काय उपाणी दूर यावना प्रेम भाव तुमचा माझ्या जागता मनात मान वाढवी तू लोके अयोध्यापुरीचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा. प्रभू रामचंद्रांनी भरताला समजाविले व भरताच्या विनंतीवरून आपल्या पादुका राज्याभिषेकासाठी दिल्या. 10 वर्षांनंतर श्रीराम गोदावरी तटावर पंचवटीत आले. तिथे एक दिवस लंकाधिपती रावणाची भगिनी शूर्पणखा पोहोचली. ती रामावर भाली व त्याच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करू लागली. सीतेमुळे राम आपला स्वीकार करत नाही म्हणून सीतेच्या अंगावर धावून गेली. ते पाहताच लक्ष्मणाने खड्ग उपसले आणि शूर्पणखेचे नाक व कान छाटून टाकले व तिला विद्रूप केले. शूर्पणखा रावणाकडे गेली व त्या दशानन रावणाला त्या अपमानाचा सूड घेण्यास शेतवू लागली. रावणाने कपटाने यतिवेश धारण करून सीतेचे हरण केले व तिला लंकेत घेऊन गेला. सीता वियोगाने श्रीराम व्याकुळ झाले. लता वृक्ष नद्या वन्य मृग सर्वांना सीतेबद्दल विचारित फिरू लागले. शेवटी पक्षीराज जटायूने सांगितले की लंकाधिपती रावणाने सीतेला पळवली आहे. पुढे रामाची गाठ कबंध नावाच्या एका राक्षसाशी पडली. त्या राक्षसाला रामाने शापमुक्त केले व सीता कुठे आहे ते सांगण्यास सांगितले. कबंधाने माहिती सांगितली व श्रीराम लक्ष्मणासह पुढील मार्गाला निघाले. पंपा सरोवराच्या पश्चिम तीरावर पोहोचल्यावर श्रीरामांना शबरीचा आश्रम लागला. ती तपस्विनी अवर्णनीय उत्साहाने श्रीरामांना सामोरी झाली आणि म्हणाली, धन्य मी शबरी श्रीराम लागली श्रीचरणे आश्रमा. लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा. चित्रकूटा हे चरण लागता हे पावले मुनी मुक्तता. वृक्षांतळ्या
दीप चेतवून करीते अर्चन आत्मनिवेदन अनंत माझ्या समोर आले अनंत माझ्या समोर आले लेवुनिया नीलिमा लागली श्री चरणे आश्रमा लागली श्री चरणे आश्रमा नैवेद्यापण काय देऊ मी प्रसाद म्हणूनी काय घेऊ मी आज चकोरा घरी पातली आज चकोरा घरी पातली भुके जरी पौर्णिमा आज चकोरा घरी पातली भुके जरी पौर्णिमा लागली श्री चरणे आश्रमा लागली श्री चरणे आश्रमा शतखगांची नवेत देवा मीच चाखिला स्वये गोडवा गोडते मणी पुढे ठेविली गोडते मणी पुढे ठेविली फसवान चरक्रिमा लागली श्री चरणे आश्रमा लागली श्री चरणे आश्रमा धन्य मी शबरी श्रीरामा लागली श्री चरणे आश्रमा लागली श्री चरणे आश्रमा लागली श्री चरणे आश्रमा लागली श्री चरणे आश्रमा धनुपुत्र कबंधाच्या सूचनेनुसार श्रीराम ऋषमुख पर्वतावर आले. याच पर्वतावर राज्यपद भ्रष्ट झालेल्या सुग्रीवाशी रामाची भेट झाली. श्रीरामाने सुग्रीव बंधू वालीचा वध केला आणि परत किष्किंधेचे राज्य सुग्रीवाला परत केले व सीता शोधात आपणाला मदत करण्याची विनंती केली. अष्टदिशांनी खूप शोध घेऊनही सीतेचा ठाव ठिकाणा सापडला नाही. सुग्रीवासहित नील, अंगद, तार मंडळी हताश आणि हतबल झाली. ही मंडळी एका पर्वतावर बसली असता तिथे संपाती नावाचा गरुडराज येऊन पोहोचला. तो म्हणाला, मला चक्षुष्मती विद्या अवगत आहे. मला येथूनच जनककन्या सीता व रावण दिसत आहे. सीता लंका नामक सुवर्ण द्वीपावर रावणाच्या अंतःपुरात बंदिवान आहे. क्षार समुद्राच्या अथांग पाण्याचे उल्लंघन करण्याचा काही उपाय शोधा. अंगद आणि इतर वानरश्रेष्ठांनी खूप विचार केला. हा अथांग समुद्र कुणी उल्लंघावा. सगळे विचारमग्न असताना जांबुवंत निश्चयाने म्हणाला, तरुण जो जाईल सिंधू महान असा हा एकच श्री हनुमान. तरुण जो जाईल सिंधू महान तरुण जो जाईल सिंधू महान असा एकच श्री हनुमान असा एकच श्री हनुमान. तरुण जो जाईल सिंधू महान एकच श्री हनुमान असा एकच श्री हनुमान. भुजंग धरुनी दोन्ही चरवे सरशी समुद्र लंघुनी. भुजंग धरुनी दोन्ही चरणी झेपे
सरशी समुद्रलंबुनि गरुड उभारी पंखा गगनी गरुड उभारी पंखा गगनी गरुडाहुन बलवान साहा एकच श्री हनुमान अंजनीचा हा बलाढ्य आत्मज हा अनिलाचा सुपुत्र क्षेत्रज अंजनीचा हा बलाढ्य आत्मज हा अनिलाचा भीमान असा हा एकच श्री हनुमान असा हा एकच श्री हनुमान बालवीर हा रविते धरिता परे का परे तिने जग बालवीर हा रविते धरिता परे का परे तिने जगता या इवल्याशा बाळा करिता या इवल्याशा बाळा करिता धरी मधवान असाहा एकच श्री हनुमान असाहा एकच श्री हनुमान शस्त्रन छेदिल या समरांगणी विष्णुवराने इच्छा मरणी शस्त्रन छेदिल या समरांगणी विष्णुवराने इच्छा मरणी जाता तेजे दिवे दिनमणि जाता तेजे जांबुवंताने हनुमंताच्या असीम सामर्थ्याचे वर्णन करताच हनुमंताने आकाश मार्गाने उड्डाण केले व लंकेत पोचला. अशोकवनात राक्षसांच्या गडाडात असलेली सीता त्याच्या दृष्टीस पडली. श्रीरामाने दिलेली मुद्रिका त्याने सीतेला दाखवली. सीतेला आनंद झाला. तिनेही आपला एक मणी हनुमंताकडे दिला. वास्तविक सीतेला घेऊन जाण्यास स्वतः हनुमंत समर्थ होता, पण परपुरुषाच्या खांद्यावर बसून जाणे योग्य नाही. माझी सुटका श्रीरामानेच केली पाहिजे असे सीतेने निक्षून सांगितले. हनुमंताला तिचे मध्ये पडले.
ಒಳ್ಳೇದು ಬ್ಯಾಗ್ ಜಲ ಫುಲ್ಲು ಬ್ಯಾಗ್ ಜಲ ಉಬರ ಗೊತ್ತೊಂದಿಲ್ಲ ಇರೋದಲ್ಲ ಸೈಡ್ ಅಡೆ ಒಂದು ಏನೋ ಲೆವಸ್ ಮಾಡ್ಬೋದು ಬೋಡಿಗೆ ಅಂತ ಅವಳು ಒಂದು ಬೋಡಿಗೆ ಬಟ್ಟೆ ಬನ್ನಿ ಬಟ್ಟೆ ಬನ್ನಿ ಮೇನ್ ಬಟ್ಟೆ ಹಾಂ ಬೇಗ ಬೇಗ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಡ ಎಂತ ಬರ ಮಾಡ್ರಿ ಈ ಮೇನ್ ಈ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಮೇನ್ ಕರೆಂಟ್ ಗೊತ್ತು ಸರಿ ಸರ್ वाढणार आणि ऑप्शन ना
सागर सियावर रामचंद्र की जय बोलो सियावर रामचंद्र की सेतू बांधा रे सागरी हे गीत उच्च स्वरात गात वानरांनी 23 योजने लांबीचा सेतू बांधून टाकला व राम सुग्रीवांची अब्जावधी सेना गर्जना करीत समुद्रापार झाली. भरती येत असलेल्या सागराप्रमाणे गर्जना करीत वानर सेना लंकेकडे झेपावली. प्रचंड धुमश्चक्री झाली. रावणाचा भाऊ कुंभकर्ण तसेच पराक्रमी रावण पुत्राचाही वध झाला. शेवटी रावण एकटा रामाशी भिडला. असंख्य प्रकारचे बाण आणि असंख्य शस्त्रे यांचा उभयतांनी एकमेकांवर पाऊस पाडला. शेवटी अगस्ती ऋषींनी दिलेला दैदिप्यमान बाण पितामहास्त्र रामाने रावणाच्या दिशेने सोडून रावणाचा वध केला. रामाचा जय झाला. लंकेचे राज्य बिभीषणाच्या हवाली सोडून राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येला परत आले. 14 वर्षांचा वनवास आता पूर्ण झाला होता. नगराबाहेर तापसी वृत्तीने राहून भरत अयोध्येचे साम्राज्य चालवित होता. हनुमंताकरवी श्रीरामांनी आपण येत असल्याचे वृत्त त्याला कळविले. भरताचा आनंद गमक्यात मावेना. शत्रुघ्नाने सारी अयोध्या शृंगारली. उंची वस्त्रे आणि अनेक अलंकार धारण करून सारी अयोध्या श्रीरामांच्या दर्शनार्थ गोळा झाली. पुष्पक विमान खाली उतरले. श्रीराम सीतेसह दृष्टीस पडताच सर्वांनी सीता रामचंद्र की जय, सीता रामचंद्र की जय असा गजर केला. भरताने पुढे होऊन रामांचे चरण धरले. त्यांच्या पूजित पादुका परत त्यांच्या पायात घातल्या. आनंदाश्रूंनी ओल्या झालेल्या नेत्रांनी तो म्हणाला, तुझे राज्य आता तू परत घे. रामाने भरताला आलिंगन दिले. सर्व मातांना उभयता राम सीतेने प्रणाम केले. सहस्रावधी डोळे श्रीरामांना ओवाळू लागले. सहस्रावधी कंठ त्यांचा जय जयकार करू लागले. त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार. त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार, जय जयकार, जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार. पुष्पकयाना तुनी उतरले स्वर्ग सौख्य साकार, स्वर्ग सौख्य साकार. त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार. चिंतिते सुदीर्घ आयु पुण्य सलीला सरिता सरयू. पुलकित पृथ्वी पुलकित वायू, पुलकित पृथ्वी पुलकित वायू. आज अहल्ये परी जाहला नगरीचा उद्धार, नगरीचा उद्धार. त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार. शिवचापा सम विरह मंगला, स्वयंवरा सम समय रंगला. अधीर अयोध्या पुरी रंगला, अधीर अयोध्या पुरी रंगला. सानंदाशु तुला अर्पिते दृढ प्रीतीचे हार, दृढ प्रीतीचे हार. त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार. राम राजया पुरी येऊ दे. ते कौसल्या माय पाहू दे, ते कौसल्या माय पाहू दे. रात्री सह तू परंपरेने भोग तुझा अधिकार, भोग तुझा अधिकार. त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार
केवल चंद्रकलेवर कज्जल रेखित श्रीनयनावर कज्जल रेखित श्रीनयनावर विचारातले सत्य आणतील अयोध्येत आचार अयोध्येत आचार विमान जय जयकार रामा विमान जय जयकार जय जयकार जय जयकार रामा विमान जय जयकार रामा विमान जय जयकार समयी वर्षतील मेघधरेवर सत्यशालिनी धरा निरंतर सेवारत जन स्वधर्म तत्पर शांती शांती मुनी वांछिती ती घेवा आकार ती घेवो आकार शांती शांती मुनी वांछिती ती घेवो आकार ती घेवो आकार विमान जय जयकार रामा विमान जय जयकार जय जयकार जय जयकार रामा विमान जय जयकार रामा विमान जय जयकार रामा विमान जय श्रीराम राज्य करू लागल्यापासून पृथ्वीवर स्वर्ग नांदू लागला. रामराज्यात सीतेच्या आनंदाली भरते आले होते. सीतेला डोहाळे लागले होते. रामचंद्रांनी सीतेला विचारले, जानकी तुझी काय इच्छा असेल ते सांग, मी लवकरात लवकर ती पुरी करेन. सीतेने सांगितले, मला वनात विहार करावासा वाटतो, वल्कले नेसावीशी वाटतात, कंदमुळांचा आहार करावासा वाटतो. हा मनोहर संवाद झाला आणि दुसऱ्याच दिवशी एक अभद्र गोष्ट घडली. भद्र नावाच्या एका गुप्तचराने श्रीरामांना सांगितले, राजन, सेतुबंधन आणि रावणवध या दोन्ही दैवी कृत्यांबद्दल सारी प्रजा आपल्याला धन्यवाद देत आहे. पण काय, सत्य ते निर्भयपणे कथन कर, अशी श्रीरामांची अनुज्ञा मिळताच भद्र पुढे सांगू लागला, लोकांना कळत नाही की रावणाच्या घरी राहिलेली सीता श्रीरामांना परत पत्नी कशी मानली, तिच्याशी प्रणय करण्यात त्यांना कोणता आनंद होत असेल. लोकपाल श्रीरामचंद्रांचे मन पुन्हा विषण्ण झाले. आपल्या प्राणाची शपथ घालून लक्ष्मणाला आज्ञा केली, लक्ष्मणा, जानकीला वाल्मिकी आश्रमाच्या सन्नीत नेऊन सोडून ये. लक्ष्मणाने रथातून जानकीला वनप्रदेशात नेली. सीतेला वाटले आपले डोहाळेच पुरविले जात आहेत. असह्य होऊन लक्ष्मणाने सीतेला सत्य सांगितले आणि गर्भवती जानकीला गंगा पार पोचवून मोठ्या कष्टाने सौमित्र परत फिरला. प्राप्त कर्तव्य म्हणून श्रीराम राज्यकारभार पाहू लागले. इथे सीता महात्मा वाल्मिकींच्या हाती लागली. त्यांनी तिथे कन्येप्रमाणे पालन केले. यथाकाली तिला जोई अपत्ये झाली. त्या रामनंदनांना भूतपिशाच्या दिकांची बाता होऊ नये म्हणून वाल्मिकींनी अभिमंत्रित या बालकांच्या शरीराभोवती फिरवले. कुश आणि लव असे त्यांचे नामकरण केले. वाल्मिकींच्या देखरेखीखाली ती बालके मोठी झाली. शैशवावस्था संपून ती जाणती दिसू लागली. त्यांच्या वयांना 12 वर्षे होऊन गेली. अयोध्यापती श्रीराम कर्तव्यबुद्धीने अयोध्येचं राज्य चालवित होते. त्यांना सर्वश्रेष्ठ असा राजसूया यज्ञ आरंभला. त्या समारंभासाठी सहस्रावधी राजे, मुनी आणि प्रजाजन अयोध्येत जमले. मुनिवर्य वाल्मिकी ही आपल्या शिष्यांसह आले होते. हे शिष्य म्हणजे बालवीर, कुश आणि लव. त्रिकालदृष्ट्या वाल्मिकींनी कुश आणि लव यांना आज्ञा केली, रघुराजाच्या नगरी जाऊन गा बाळानो श्रीरामायण, गा बाळानो श्रीरामायण.
प्रभुराजाच्या नगरी
sit, all of you. पीछे आ जाइए। Amen.